महिलांच्या सक्षमीकरणाचं काम या ठिकाणी केलं जातं आणि त्या अनुषंगानं सरकारनं जे शक्य आहे ते सगळं करायचा प्रयत्न केला आहे। विषय कंत्राटी कर्मचाऱ्यांचा आहे। उमेदचा जोपर्यंत उमेद चालू आहे तोपर्यंत ते कर्मचारी सेवेमध्ये राहतील। त्यांचे प्रश्न आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सेवेत कायमचं करा, 26 नंतर आमचं काय होणार आहे, कायम करणं तर तुम्हाला माहिती आहे साहेब शक्य आहे का नाही। त्यामुळं बिहार राज्यामध्ये कशा पद्धतीनं त्यांना सवलती दिल्या जातात या संदर्भातली माहिती मी तातडीनं मागवली। 1 महिन्याच्या आत माहिती मागवून आपण त्या निमित्तानं त्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ। आणि माझ्याकडे आलेले झेरॉक्स होते, मी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही जे तातडीनं मागवून घ्या आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचं कुठल्या केंद्राच्या कुठल्या मॅन्युअलचं त्यांनी अनुकरण केलं आहे, त्यातल्या कुठल्या मॅन्युअलमध्ये ची अंमलबजावणी केलेली आहे याची माहिती आपण घेऊ। आणि त्यामुळे जे जे शक्य आहे या प्रक्रियेमध्ये ते आपण करू। आदरणीय शिवराजसिंह चव्हाण साहेबांच्या सोबत मी सातत्यानं बोलत असतो। आमच्या अनेक बैठका झालेल्या आहेत। मी आपल्याला आश्वासित करतो की या उमेदच्या सगळ्या याच्या संदर्भात मी मंत्री झाल्यापासून 11 महिन्यामध्ये किमान 11 बैठका मी घेतलेल्या आहेत। त्यांच्याशी चर्चा करत असताना या सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे। जे जे शासनाकडून करणं शक्य होतं ते निर्णय मी तातडीनं घेतलेले आहेत। आणि आता या निमित्तानं मी आपल्याला सांगतो की आपल्या जो आपण बैठकीची मागणी केलेली आहे, अधिवेशन संपल्या 15 दिवसाच्या आत आपल्याला बैठकीचं निमंत्रण देऊन संबंधित कर्मचाऱ्यांना आपण संघटना आहे त्यांनाही आपण बोलू, त्यांच्यासोबत आपण बैठक करू। आणि त्याचसोबत आपण जी विनंती केलेली आहे केंद्रीय मंत्री सन्माननीय शिवराजसिंह चव्हाण साहेब खूप मोठं काम ते या निमित्तानं करतायत। आणि या बचत गटाच्या चळवळीला बळ देत असताना मोदीजींच्या ज्या संकल्पना आहेत त्याची अंमलबजावणी करत असताना खूप मोठे निर्णय नव्यानं घेण्याचं काम ते करतायत। तर मी त्यांच्याकडे विनंती करेन की आम्हाला बैठकीचा वेळ द्यावा आणि मी आपल्याला त्या निमित्तानं बैठक घेऊ ची वेळ घेऊन आपण निश्चितपणे त्यांच्यासोबत बैठक करू। सन्मान्य सदस्य नमिता बुंदडा महिला आहेत, महिला अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम अध्यक्ष महोदय मी शासनाचं अभिनंदन करते। थोडक्यात जर म्हणाल तर वेळ संपत आहे, थोडक्यात मांडा, फक्त पॉइंटेड प्रश्न मांडा। बचत गटांसाठी माध्यमातून आपण उमेद वॉल ही संकल्पना आपल्या शासनाने आणली आहे। तर सर्वप्रथम मी शासनाचं अभिनंदन करते। बचत गटाच्या महिलांना मार्गदर्शनाची खूप मदत हवी असते आणि उमेद मॉलमधून नक्कीच चांगल्या पद्धतीने त्यांना मदत होईल। आपल्या शासनाकडे एकच विनंती होती की सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर 10 मॉल व नंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1 मॉल हे उभं राहणं हे शासनाचा निर्णय आहे। तर मला इकडे विनंती करायची होती की अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई हा जिल्हा निर्मितीवरती आहे। पॉइंटेड प्रश्न एकच प्रश्न आहे की अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचं चालू आहे, एकदम मोठं गाव आहे तिकडे। म्हणजे आता सुद्धा मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फिरताना एवढ्या बचत गट आहेत, एवढ्या महिला आहेत ज्यांना बरोबर मार्गदर्शनची गरज आहे। काय काय उमेद रजिस्ट्रेशन कसं करायचं हे त्यांना माहीत नाही। म्हणून मी तुम्हाला विनंती करते की जिल्ह्या ठिकाणी तुम्ही कराच, म्हणजे टेम्पररी 10 सुद्धा करा, पण अंबाजोगाई ह्या शहरामध्ये सुद्धा बचत गट मॉल, उमेद मॉल हे तुम्ही कराल का, हा एक विषय आपल्याला समोर उभं करायचं। धन्यवाद। सन्माननीय अध्यक्ष महोदय, उमेद मॉल महिलांच्या उत्पादित वस्तूंना कायमची बाजारपेठ मिळावी, बारमाही बाजारपेठ मिळावी म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या संकल्पनेतून आपण उमेद मॉलची संकल्पना आणली। आणि उमेद मॉल पहिल्या टप्प्यामध्ये आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे। त्यातल्या चालू वर्षी आपण 10 जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे। त्यामुळं त्याच्या पुढे जाऊन जेव्हा जिल्ह्याचे मॉल तयार होतील तेव्हा आपण तालुका स्तरावरचे मॉल आपण करायचा निर्णय आपण घेऊ। त्यामुळे ज्यावेळी तो निर्णय घेऊ त्यावेळी नक्की तो मॉल करू। देशमुख बोला। देशमुख सन्माननीय मंत्री महोदयांनी खूप चांगलं उत्तर दिलेलं आहे। संवेदनशील मंत्री महोदय आहे। बघा 10:40 झालेले आहेत, 10:41। 13 वर्षापासून जवळजवळ 2600 कर्मचारी काम करतायत। बिहार आणि गुजरातच्या धर्तीवरती आपण कायमस्वरूपी करणार आहात का याचं उत्तर आपण दिलेलं आहे, पण त्यांना सकारात्मक उत्तर या सभागृहातून हवं आहे। आणि त्याच पद्धतीनं आत्ताच घोषणा केली मंत्री महोदयांनी की कर्मचाऱ्यांना ग्रामसखी आपण नामकरण करताय, त्याबद्दल आपलं अभिनंदन। त्यांना गणवेश आणि ओळखपत्र देत आहे त्याबद्दल आपलं अभिनंदन। आम्हाला फक्त सकारात्मक उत्तर हवं आहे की त्यांना कायमस्वरूपी लवकरात लवकर करून देण्यात यावं। सन्माननीय सदस्य पाटील साहेबांनी, देशमुख साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे
देशमुख साहेब कंत्राटी कर्मचारी आहेत आणि त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भात त्यांची मागणी आहे. बिहारमध्ये असं कुठलंही कायम केलेलं नाही आणि देशातल्या कुठल्याच राज्यात कायम केलेलं नाही. इथंही कायम करणं शक्य नाही, परंतु जास्तीत जास्त सवलती देऊन जास्तीत जास्त त्या लोकांना कशा पद्धतीनं मदत करता येईल असं शासन सातत्याने प्रयत्न करतं. नाना पटोले साहेब, आज सुधीर भाऊ, काँग्रेसच्या काळामध्ये मग रोजगार हमी असेल, या सगळ्या योजना असतील त्या देशाने स्वीकारल्या, अनेक राज्यांनी स्वीकारल्या. आता आपण बिहारच्या पॉलिसीला नाही, ऐका ना, मला असं वाटतं आपल्यासारखे दिशा देणारी लोक, बुद्धिजीवी नाही म्हणणार पण दिशा देणारी लोक आपण सरकारमध्ये आहात. मला असं वाटतं, ते तर आमचाच पोरगा आहे, तो तिकडे गेला, पण मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की बिहारला आम्ही दिशा दिली पाहिजे अशा पद्धतीचं धोरण. आता तुम्ही त्यांना रेग्युलर करत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मानधनात वाढ करणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पटोले साहेबांनी या ठिकाणी भूमिका घेत असताना त्यांनी म्हटलं की आपण आजपर्यंत महाराष्ट्रानं देशाला दिशा दिलेली आहे. त्यामुळे बिहार राज्य असेल किंवा झारखंड असेल, शेवटी एक आहे की चांगल्या गोष्टी कुठल्या राज्यामध्ये झाल्या हा विषय महत्त्वाचा नाही. जे चांगलं आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे हा विषय येतो. त्या अनुषंगानं कर्मचाऱ्यांची मागणी आहे, सरकारची मागणी नाही आहे. कर्मचारी म्हणतात की बिहारमध्ये अशा पद्धतीनं आम्हाला काही वेगळं बिहारमध्ये वेगळं मॅन्युअल झालंय, त्या संदर्भात आपण माहिती घेतोय. पण विषय या ठिकाणी आपण जो मांडलेला आहे तो कर्मचाऱ्यांचा पगार वाढवून देणार का या संदर्भात शासन विचार करत आहे. चला किशोरप्पा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपण अतिशय सकारात्मक अशा या संपूर्ण राज्यातल्या महिला बचत गटाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण निर्णय घेतोय. ही वस्तुस्थिती आहे की आपण त्या कर्मचाऱ्यांना परमनंट करू शकणार नाही हे आपण सांगताय, परंतु माझी विनंती आपल्याला या निमित्तानं असेल की त्यांना जो रोजगार आपण दिला जातोय, जो मंथली पगार आपण जे दिलं जातंय सभागृहाची वेळ 5 मिनिटांसाठी वाढवण्यात येत आहे. जो सीआयएफ जो त्यांचा निधी आहे की जो 60,000वरून तो किमान 1.5 लाखापर्यंत आपण करावा की जेणेकरून त्या सर्व सखी म्हणजे महिला भगिनी याच्यामध्ये सक्षम कशा करता येतील हा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे. मला असं वाटतं की आज संपूर्ण राज्यामध्ये महिला बचत गट हे अशा असतील की आजपर्यंत कुठल्याही बँकेमध्ये त्या NPA झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे त्यांना जास्तीत जास्त कर्जाची वाढ करून मोठे उद्योजकाकडे त्यांना नेता येईल का, हे 3-4 विषय जर का आपण प्राधान्याने घेतले तर मला वाटतं संपूर्ण राज्यातल्या महिला ज्या पद्धतीने जो विचार करून माननीय मोदीजींनी किंवा आपल्या केंद्र सरकारने हे केलेलं आहे, तर निश्चितपणे या राज्यातल्या 100% महिला या स्वतःच्या पायावर उभं राहून त्या सक्षम होतील. म्हणून माझी विनंती आहे की त्यांना बँकेकडून जास्तीत जास्त कर्ज देण्याचा प्रस्ताव आपण द्याल का. दुसरा विषय की हे जे सगळे कंत्राटी कर्मचारी आहेत, माझी विनंती आहे की त्यांना मोजकं मानधन आहे, त्या मानधनावर ह्या जिल्ह्यातला कर्मचारी त्या जिल्ह्यात देण्यापेक्षा त्यांच्या पसंतीचा जिल्हा निदान आपण त्या कर्मचाऱ्यांना जर का दिला तर मला वाटतं एक चांगलं काम होईल. कारण कमी मानधनामध्ये ह्या रिजनमधून त्या रिजनमध्ये काम करणं त्याला शक्य होत नाही. त्याच्यामुळे त्याला पसंतीचं रिझन आपण द्याल का, असे स्पेसिफिक 2-3 विषय. मंत्री महोदय. सन्माननीय सदस्यांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, मी सदस्यांना सांगू इच्छितो की देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये जेवढ्या बचत गटांना जेवढी मदत झाली नाही तेवढी महाराष्ट्रामध्ये होते. साधारण 3,70,350 स्वयंसहाय्यता गटांना जवळजवळ 2,222 कोटी रुपयेचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आपण बघितलं असेल की 872 कोटी रुपयाचा फिरता निधी पण दिलेला आहे. त्यात आता काही बचत गटांची आपल्या सगळ्यांचीच मागणी आहे की तो जास्त वाढवून कसा देता येईल, 1.5 लाखापर्यंत कसा देता येईल, हा विषय आहे. या संदर्भात चालू वर्ष नाही, पुढच्या आपण येणाऱ्या वर्षामध्ये आपण केंद्र शासनाकडे तशा पद्धतीची मागणी आपण करतोय आणि त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं त्यांना तो निधी वाढवून देता येईल याचा विचार सरकार नक्की करेल. दुसरा विषय राहतो बदल्यांचा विषय, या संदर्भाचा विषय येतो.
कालच आम्ही निर्णय घेतलेला आहे की संघटनेनं सांगितलं की आमचे 150 कर्मचारी आहेत, त्याला जिल्ह्यात च्या बाहेर बदलीचा जो विषय येतो त्या संदर्भात कालच आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि जे उमेद अभियानातले कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांची जिल्हाअंतर्गत परस्पर संमतीनं बदली करणं शक्य आहे, परस्पर संमतीनं. पण ती संमतीनं बदली करत असताना ते पद समकक्ष असलं पाहिजे. त्या समकक्ष पदावर जिथं रिक्त आहे त्या ठिकाणी आपण त्याची बदली करू, परंतु ज्या ठिकाणचं पद रिक्त होणार आहे ते पद भरण्याची व्यवस्था पहिली करायला लागेल आणि मग त्यांना त्या ठिकाणी पाठवता येईल. त्यामुळे ते पद आपण भरण्यासाठी आपण ती व्यवस्था CSC कडून लावू आणि मग ते पद भरल्यानंतर आपण त्यांना बदली करू अशा पद्धतीचं आपण काल सांगितलं, ते त्यांनाही मान्य. देवराजी भोंगळे देतो बघा, थोडक्यात विचाराल तर बरोबर, थोडक्यात प्रश्न असावा. वेळ अध्यक्ष महोदय, महिलांच्या सक्षमीकरणामध्ये उमेदचं मोठं योगदान आहे. मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलं. माझं फक्त एवढं स्पेसिफिक प्रश्न आहे की या लक्षवेधीमध्ये ज्या आमदारांनी लक्षवेधी लावली तर बैठकीला आम्हाला सुद्धा पाचारण करणार का, एवढंच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय. नक्की अध्यक्ष महोदय, त्यांना बैठकीला आपण बोलवू. देशमुख साहेब, हरीश भाऊ तुम्हाला नंतर देतो. देशमुख त्यांचं नाव अध्यक्ष आहे, लक्षवेधी नाव आहे. महोदय, या उमेदच्या माध्यमातून थोडक्यात. खऱ्या अर्थानं आपल्या 85 लाख महिलांच्या आणखीन कुटुंबांचं खऱ्या अर्थानं उद्धार, आणखीन चांगल्या पद्धतीची त्यांच्या आयुष्याला दिशा मिळते. माझे 2-3च पॉइंटेड प्रश्न आहेत. CIFचं जे आपलं असणारं जे अनुदान आता 60,000 रुपये आहे ते आपण 2 लाखापर्यंत नेणार का? एक. दुसरं, आपल्या असणारे जे प्रभाग समन्वयक आहेत त्या प्रभाग समन्वयकांना स्थिरीकरण करणं, म्हणजे त्यांच्या असणाऱ्या ज्या काही एकंदरीत कार्यकक्षा आहेत त्या कार्यकक्षेप्रमाणे त्यांना नियुक्त्या मिळणार का? 2. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, ग्रामसखीची आपण पदनामावली आपण आता केलेली आहे. जसं आपण सिंचन सहाय्यकाची पदनामावली केलेली आहे, ग्रामसेवकाची केलेली आहे, तर त्यांना शाश्वतदृष्ट्या उद्याच्या काळामध्ये उमेदचं जे अभियान आहे ते 26 साली आपलं संस्थगित होते, त्याला पुढं कार्यान्वयन करण्यासाठी आपण कोणकोणते या संदर्भातले निर्णय घेणार, एवढेच माझे पॉइंटेड प्रश्न आहेत. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, हे केंद्रामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली सरकार काम करत आहे आणि या मोदीजींच्या कालखंडामध्ये उमेद थांबणार नाही, उमेद बंद होणार नाही, उमेद चालू राहील, याच्याबद्दल आपण निश्चिंत राहा. दुसरा विषय राहिला की CIFच्या अनुदानासंदर्भातला जो विषय आहे ते अनुदान 60,000हून 2 लाख करण्यासंदर्भातला विषय आहे. त्या प्रश्नाचं मी उत्तर दिलेलं आहे की चालू वर्षामध्ये आपण अतिरिक्त निधी केंद्र सरकारकडे मागून त्यांना जास्तीत जास्त निधी कसा देता येईल याचा विचार आपण करू. आणि ग्रामसखीचा विषय आहे, प्रभाग समन्वय नियुक्तीचा विषय आहे आणि तो ग्रामसखीच्या संदर्भातली भूमिका मी आपल्याला सभागृहामध्ये गोपीचंद पडळकर. अध्यक्ष महाराज, थोडक्यात अगदी वेळ संपत आहे. महिलांच्या बाबतीमध्ये त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून जे उमेदच्या माध्यमातून काम महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्याच्या संदर्भातली लक्षवेधी चर्चेला आली आहे. मी देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जयाभाऊनी थोडं लवकर जो निर्णय केलाय, नाही 1 मिनिट, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. वेळ संपत चाललेला आहे. उमेदच्या महिलांच्या मनामध्ये जो संभ्रम होता 26ला हे बंद होणार का, तो दूर केला, त्याबद्दल माननीय जयाभाऊंचं अभिनंदन. सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल.
अध्यक्ष महोदय, प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 15,668. अध्यक्ष महोदय, एक छापल्याप्रमाणे मिनिट. चे माजी अध्यक्ष शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांचं निधन झालेलं आहे. त्याबद्दलचं मला असं वाटतं की पहिले शोकप्रस्ताव मांडून पुढे जावं असं मला वाटतं. ठीक आहे, याची माहिती माझ्याकडे आलेली आहे, परंतु आपल्या नियमांप्रमाणे आणि प्रथेप्रमाणे जोपर्यंत अंत्यसंस्कार होत नाहीत तोपर्यंत आपण शोकप्रस्ताव मांडत नाही, तर त्यानंतर आपण करू. प्रश्न क्रमांक 15,668. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांच्या समायोजनाबाबत आपण अतिशय सकारात्मक आपल्या स्वभावाला साजेसं उत्तर दिलं आहे. फक्त माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहे की टेक्निकल कारण सांगून त्यांचं मानधन हे उचित वेळेवर जात नाही, आणि जेव्हा आपण संबंधित विभागातल्या अधिकाऱ्यांना विचारतो ते सांगतात की केंद्राकडून पैसे यायचे आहे. केंद्राला विचारलं की ते सांगतात की राज्यांनी या संदर्भामध्ये आम्ही जे पोर्टल केलं त्या पोर्टलमध्ये माहिती दिलेली नाही. तर माझा स्पेसिफिक एक प्रश्न आहे की केंद्राचे पैसे, राज्याचे पैसे यावर कोणाचं पोट निर्भर राहत नाही. आपण स्पेसिफिक एक फंड तयार करून केंद्राचा निधी येईपर्यंत योग्य महिन्याला योग्य मानधन जाईल अशी व्यवस्था करणार आहात का? नंबर 1. नंबर 2, समायोजनाच्या संदर्भात आपल्याकडे बैठका झाल्यात. एका समितीचा मी स्वतःही अध्यक्ष होतो. मी अहवाल दिला की 17 वर्ष हे काम करणारे कर्मचारी आहे. राजस्थाननी पूर्णच्या पूर्ण सामावून घेतलं. तुम्ही म्हणालात की आम्ही पूर्ण सामावून घेत नाही, ठीक आहे, पण आपण त्यांना या समायोजनासाठी ते स्ट्राईकवरही गेले, मधात अनेक दिवस स्ट्राईकवर राहिले, संपावर राहिले. तर आपल्यासारख्या सुस्वभावी कार्यक्षम मंत्र्याकडून माझी अपेक्षा आहे की आपल्या नावाप्रमाणे त्यांचा जो समस्येचा अंधार झाला आहे तर प्रकाश आंबेडकर साहेब त्याला न्याय देतील का? समायोजनाची एक मुदत निश्चित ठरवून देतील का? नंबर 1, त्यांचं मानधन नियमित व्हावं, आणि नंबर 2, समायोजन निश्चित कालमर्यादेत व्हावं. हे 2 प्रश्न आपण सोडवावे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आदरणीय सुधीर भाऊंनी ज्या पद्धतीनं NHMच्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबद्दलचे 2 मुद्दे मांडलेत, त्या दोन्ही मुद्द्यामधला पहिला जो मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये या तांत्रिक कारणामुळे सुद्धा पगार देण्याला जो उशीर होतोय त्याच्याबद्दलची स्पष्टता डिपार्टमेंटनं सांगावी अशा पद्धतीचं अपेक्षित केलंय. मध्यंतरी आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की SNS स्पर्शवरती सगळ्याच केंद्र शासनाच्या सगळ्या ग्रँट्स ज्या आहेत त्या आपल्याकडे देण्यामध्ये ज्या पद्धतीचा निर्णय झाला, आणि तो निर्णय झाल्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना सुद्धा ऑनलाईन प्रक्रिया प्रणालीमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी अद्ययावत व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांकडे उशीर झाला. तो उशीर झाला होता. त्या उशिरामुळे ज्या पद्धतीनं अगदी दिवाळीपर्यंत पगार होत नव्हते, त्यामुळे अनेक लोकांना त्याचा त्रास झाला. आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये सुद्धा असंतोष होता. परंतु आमच्या डिपार्टमेंटनं अगदी दिवाळीच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही प्रयत्न केला आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार त्यांच्या वेळेवरती व्हायला पाहिजे यासाठी SNS स्पर्शवरची सगळी प्रक्रिया पूर्ण केली. आता इथून पुढं अगदी महिन्याच्या महिन्यालाच पगार होईल यासाठीची जबाबदारी घेऊन आम्ही आणि आमचं डिपार्टमेंटचे सगळे लोक काम करत आहेत. दुसरा मुद्दा असा होता की चंद्रपूरचा एक आपला त्याच्याशी संबंधित असा विषय होता की SNS स्पर्शमध्ये काही विशेषतः 6-7 कर्मचारी जे होते ते त्या तांत्रिक प्रक्रियेमुळे थांबले होते, पण आपला प्रश्न येण्यापूर्वी आम्ही त्या सगळ्या लोकांची प्रक्रिया सुद्धा पूर्ण केली, त्यामुळे तोही प्रश्न निकालात निघेल. आणि तिसरा आपण महत्त्वाचा मुद्दा मांडला की NHMच्या कर्मचाऱ्यांचं समायोजन की ज्याच्यामध्ये अनेक वर्षे हे लोक आंदोलन करतायत, सातत्यानं त्यांची मागणी आहे, त्या सगळ्या मागणीला सकारात्मक अशा पद्धतीनं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या दोघांनीही खूप चांगल्या पद्धतीने मदत केल्यामुळं या NHMच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्याबद्दलचा कालबद्ध प्रोग्राम आपण निश्चित केला आहे. एक चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली त्याची बैठक आणि त्या बैठकीमध्ये 10 ते 15 जानेवारीपर्यंत याबद्दलची स्पष्टता येईल आणि आपण सगळेजण एक चांगला निर्णय आपण घेणार आहोत. बोला नानाभाऊ. अध्यक्ष महाराज, सकारात्मक उत्तर मंत्री महोदय देताच आहे, पण आपल्याला माहीत असेल की आपण काही कर्मचाऱ्यांना यामध्ये
रेग्युलराईज केलेलं आहे. मग काही कर्मचाऱ्यांना ऑलरेडी रेग्युलराईज केलं आणि आता पुन्हा चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली आता बाकींना समावेश करण्याच्या बद्दलचा एक कालबाध्य प्रोग्राम आपण जाहीर सुरू केलेला असं आपण सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की जे पहिले आपण केलेलं आहे त्यासाठी आणि एवढे कर्मचारी ऑलरेडीच आपण आपल्या इथं काम करतात आहे. आपल्याकडे रेग्युलर कर्मचारी नाही, हीच कर्मचारी अनेक वर्षापासून काम करतात आहे. मला वाटतं की यांचा अंत आपण आता पाहू नका. रोज आता हॉस्पिटल बंद असतात, तिथं स्टॉप नसतो, डॉक्टर नसतात आणि त्याच्यामुळे आरोग्याच्या परिस्थिती फार भयानक होत जातात. पेशंट वापस जातात, अनेक लोक मरतात. मला वाटतं की आरोग्य सेवा ही आपली महत्त्वाची सेवा आहे आणि त्याच्यामुळे आता ह्या कर्मचाऱ्यांचा अंत न पाहता याला चीफ सेक्रेटरीच्या समितीची गरज नाही, ऑलरेडी आपण रेग्युलाइज केलेलेच आहे. त्यामुळे याला वेळ न लावता तातडीनं या सगळ्यांना रेग्युलराइज करून आपण सेवेमध्ये घेणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटेल साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे, खरं तर आपण जे म्हणताय तेच आम्ही सगळ्या मंडळींनी निर्णय घेतला आहे. जो मागच्या वेळेला निर्णय झाला त्या निर्णयामध्ये थोडीशी स्पष्टता आणि त्याच्यामध्ये JEDला आपण सामान्य प्रशासन विभागाकडनं रिक्रुटमेंटमध्ये सुद्धा जे रिक्रुटमेंट रूल्स आहेत, सेवा प्रवेश नियमांमध्ये सुद्धा बदल करायला पाहिजे होता. आता तो सेवा प्रवेश नियमांमध्ये बदल जर करायचा असेल तर त्याला उशीर लागणार होता. म्हणून कॅबिनेटसमोर आम्ही गेलो, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला संमती दिली आणि आपण सांगितल्याप्रमाणे ते वेळेत होण्यासाठीची जबाबदारी घेऊनच आणि त्या सगळ्या 10,000 कर्मचाऱ्यांना सुद्धा न्याय देण्याच्या दृष्टीनं जे काय चला पुढे जाऊया. कालबद्ध प्रोग्राम केलाय तो पूर्ण होतोय. समाधान अवताडे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी अत्यंत समर्पक उत्तर दिलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, मी आता फक्त प्रश्नच घेतो. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील NHM कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ऑगस्ट 2025 मध्ये केलेल्या संप दरम्यान शासनाने त्यांच्या 10 मागण्या तत्वतः मान्य केल्या. त्यानंतर 4 नोव्हेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत नियमित म्हणजे रेग्युलराइज करण्याचा शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित करून प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली आहे काय, आणि नसल्यास याचं विलंबनाचं कारणही मंत्री महोदयांनी द्यावं. दुसरं, संप मागे घेताना दिलेल्या आश्वासनानुसार सर्व NHM कर्मचाऱ्याचे प्रलंबित पगार, थकीत मानधन तात्काळ अदा करण्यात आले नाही. आता मंत्री महोदयांनी सांगितलं की अदा करण्यात आलं नाही, पण मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की हा स्पेसिफिक प्रश्न आहे की ऐन सणासुदीच्या काळामध्ये पगार न झाल्यामुळं कर्मचाऱ्यावर उपासमाराची वेळ आली. याला जबाबदार जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यावर आपण कारवाई काय करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न, शासनाने मान्य केलेल्या इतर मागण्या जसे की विमा संरक्षण, भविष्य निर्वाह निधी, लॉयल्टी बोनस यांची अंमलबजावणी कोणत्या तारखेपासून लागू करण्यात येणार आहे? या लाभापासून कर्मचारी अजूनही वंचित आहेत, हे शासनाला मान्य आहे का? आणि चौथा, मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, हा माझा प्रश्न आहे की 13 मागण्या, ज्या 3 मागण्या मान्य झाल्या नव्हत्या, त्याबाबत शासनाने नेमलेली समिती काय कारवाई करत आहे आणि या मागण्यावर तोडगा काढण्यासाठी शासनाने कोणती कालमर्यादा निश्चित केली आहे? सन्मान्य अध्यक्ष महोदय, आमदार सन्मान्य अवताडे साहेबांनी जे 3 प्रश्न विचारले त्या प्रश्नांबद्दला पहिल्या प्रश्नाचं तर उत्तर आम्ही जे दिलंय ते सन्मान्य नानाभाऊ पटेल साहेबांनी किंवा आदरणीय भाऊंनी सुद्धा जे विचारला तोच प्रश्न आहे की या सगळ्यांच्या बद्दल जी काय आपल्याला अपेक्षित असणारं काम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सगळ्यांना सेवेत समायोजन करून घ्यायचं. त्याच्याबद्दलचा निर्णय, कॅबिनेटचा निर्णय, त्याला सेवा प्रवेश नियमांमधनं सुद्धा वगळून आपण एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळं कालबद्ध पद्धतीनं ते होईल, त्याच्यामध्ये आता काही फारशी शंका बाळगण्याची गरज नाही. दुसरं 2 मुद्द्यांवरती आपण सांगितलं की ज्या काय आमची बैठक झाली होती आणि त्या आंदोलनानंतर 13 मागण्या मागितल्या होत्या, त्या 13 मागण्यांमधल्या बहुतांशी मागण्या ज्या त्यांच्या आहेत त्या आम्ही पूर्तता करण्याबद्दल त्याच वेळा आदेश दिलेत. त्यातल्या बऱ्याचशा पूर्ण सुद्धा झालेत आणि त्या सगळ्या मागण्यांचा त्या सगळ्या संघटनेतल्या सगळ्यात त्यांचे जे काय संघटनेचे प्रमुख आहेत त्या सगळ्या मंडळींनी त्याला संमती दिली. त्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही मान्य केलेल्या आहेत आणि मान्यच नाही तर त्याचे निर्णयसुद्धा झालेले आहेत. आता तिसरा मुद्दा आपण जो मांडला की त्याच्यामध्ये जो काय कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर जो काय उशीर झाला त्यांच्यावरती काय जे कोण संबंधित असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी. खरं तर या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या आंदोलनाचा मूळ हेतू होता की आपण सगळ्यांचं समावेशन करून घ्यावं आणि त्यासाठीचं ते आंदोलन झालं. सरकारनं सुद्धा सकारात्मक पद्धतीने त्यांना सामावून घेतलं. त्यामुळे कारवाईपेक्षा सुद्धा आता त्यांना पॉझिटिव्ह निर्णय देऊन आपण पुढे गेलो तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न चंद्रपूर जिल्ह्यापुरेसा मर्यादित असला
तरी सुद्धा मंत्री महोदय धोरणात्मक देखील उत्तर देत आहेत, म्हणून मी उभा आहे. मंत्री महोदय, आपल्या कानापर्यंत नक्की आलं असेल की आपल्याकडे जे CPR हॉस्पिटल आपल्या कोल्हापूरमध्ये आहे, या CPR मध्ये जे CS आहेत, त्या CSनी कुठल्या कर्मचाऱ्यांच्या कुठे ड्युट्या लावायच्या, ज्यांची कोणाची वैद्यकीय बिलं वगैरे काढायची असतील तर त्या प्रत्येक कर्मचाऱ्याकडून किती किती पैसे घेतले त्याची प्रत्यक्षपणे डायरी त्यांच्या तिथे CSच्या केबिनमध्ये अध्यक्ष महोदय मिळाली की याच्याकडून एवढे ठरले होते परंतु एवढे आले, एवढे यायचे बाकी आहेत. अशा पद्धतीचं CSच्या तिथे ती डायरी मिळाली आणि तो आपला जिल्हा आहे. आपल्या कानापर्यंत हे आलंय आणि म्हणून मी म्हणतो म्हणून नव्हे तर संपूर्ण कोल्हापूरमध्ये हा विषय गाजलाय. आपण या विषयाची बादशाह पण इथे आहेत, म्हणजे आमचे मुश्रीफ साहेब, आणि म्हणून आपण संपूर्ण त्या हॉस्पिटलची चौकशी करून जर ते खरोखर दोषी असतील तर, मी असं कधीच म्हणत नाही, तर आपण त्यांना पाठीशी न घालता, कारण त्यांची बदली आपण केलेली आहे आणि म्हणून आपण त्यांना पाठीशी न घालता ही डायरी जर आपल्यापर्यंत आली असेल तर आपण कठोर चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भास्कररावजी जाधव साहेबांनी जो मुद्दा मांडला, तो मुद्दा केवळ कोल्हापूरपुरताच नाही तर राज्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तो एका कारणासाठी मी मुद्दाम सांगतो आपल्याला, कारण कसं आहे की या सगळ्या भरती आपल्या सगळ्या ह्या मेडिकल सर्टिफिकेट देण्यामध्ये सुद्धा जी काही अनियमित आहे त्यातला तो एक भाग आहे. ठीक आहे, तिथल्या काही स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी मागणी केली, पण ती मागणी रास्त असल्यामुळं किंवा रास्त असेल अथवा वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबद्दल आपण चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीमध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावरती तर कारवाई होईलच, त्याच्यात वाद नाही, पण केवळ तेवढ्यावर थांबून चालणार नाही. राज्यासाठी महत्त्वाचं एवढ्यासाठी म्हणतो की आम्ही सगळेजण काम करताना मेडिकल बिलासाठी ज्या पद्धतीची आर्थिक मागणी केली जाते हा सगळ्या राज्यातल्या अनेक ठिकाणचा विषय आहे. सगळे कर्मचारी जे आहेत त्याच्यामध्ये त्रस्त असतात. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही असं जाहीर करतो की आमच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सगळ्या जी काही मेडिकल बिलं घेतली जातात त्या सगळ्यांची ऑनलाईन पद्धतीनं आम्ही काम केलं पाहिजे, म्हणजे तिथं थांबणार नाही, विलंब होणार नाही आणि अशात जो उशीर होईल त्यांच्यावरती कारवाई होणं सुद्धा अपेक्षित आहे. ते सुद्धा आम्ही निर्णय घेतोय. चला आता पुढे प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे 12 मिनिटं एक एक प्रश्न आपण अध्यक्ष महोदय, त्याच्यावर जायचंच नाही का? ग्रामीण भागात एक प्रश्न चालूया. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, उमेद मॉल या संकल्पनेच्या माध्यमातून महिला बचत गटांना एक शाश्वत असं दालन उपलब्ध होणार आहे विक्रीसाठी आणि 10 जिल्ह्यांमध्ये हा प्रकल्प राबवण्याचं जे ठरलेलं आहे. मी आवर्जून ही विनंती करू इच्छितो की महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये हा उमेद मॉल धाराशिवचा करण्यात यावा, कारण दरवर्षी साधारण 1.5 कोटी भाविक तिथे येत असतात आणि विक्री करण्याच्या अनुषंगाने ते अतिशय योग्य राहील आणि आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना ती मला विनंती करायची होती. आणि प्रश्न हाच आहे की तुळजापूरला खास बाब म्हणून उमेद मॉल राज्य सरकार मान्यता देईल का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, महिला सक्षमीकरणाच्या साठी आपण पाहतो की राज्यामध्ये साधारण 6,53,193 बचत गट काम करतात. त्यातून आपण साधारण 30,000 पर्यंतचा फिरता निधी वितरित करण्यात येतो. तो साधारण 872 कोटी रुपयाचा निधी आपण दिलेला आहे आणि 3,70,350 स्वयंसहायता गटांना 222 कोटी रुपयाचा समुदाय निधी वितरित केलेला आहे. त्यासोबत बँकेकडूनही या सगळ्या बचत गटांना मोठ्या प्रमाणावर अर्थसहाय्य देण्यात येतं आणि त्यातून स्वयंसहायता बचत गटातील महिलांच्या उपजीविकासाठी छोटे छोटे रोजगार महिला करतात. त्या माध्यमातून विविध वस्तूच्या उत्पादनाची खूप मोठ्या प्रमाणावर निर्मिती त्या करतात आणि त्यातून निर्मिती झालेल्या वस्तूंसाठी बाजारपेठ निर्माण करून देण्यासाठी आपण बघतो की शासनाच्या माध्यमातून महालक्ष्मी सरस असेल, जिल्हा स्तरावरचं मिनी सरस असेल, अशा पद्धतीची दालन आपण उपलब्ध करून देतो की ज्या ठिकाणी महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला मार्केट मिळावं आणि त्यांचा माल विक्री व्हावा अशा पद्धतीचा आपण व्यवस्था आपण उभ्या करत असतो. आणि ह्या व्यवस्था उभ्या करत असताना त्या व्यवस्था असतात त्या 8 दिवसासाठी, 7 दिवसासाठी, आठवड्यासाठी अशा ह्या व्यवस्था असतात.
ह्या व्यवस्था या महिलांच्या उत्पादित केलेल्या मालासाठी कायमची बाजारपेठ, बारमाही बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून आपण उमेद मॉलची संकल्पना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मांडली. मी खास करून सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून कौतुक करेन की जी कल्पना आम्ही मांडली तातडीनं त्याला त्यांनी मान्यता दिली आणि आता मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा उमेद मॉल महिलांच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये करणार आहोत आणि त्यातला पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही चालू वर्षामध्ये आपण 10 जिल्ह्यामध्ये हा उमेद मॉलची निर्मिती आपण करतोय आणि महिलांसाठी हक्काची बाजारपेठ आपण निर्माण करतोय. माननीय सदस्य महोदय राणा साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की आपण पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा स्तरावर हे मॉल आपण करतोय. त्यांनी सांगितलं की तुळजापूरला मॉल झाला पाहिजे, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून, खास बाब म्हणून त्या ठिकाणी उमेदचा मॉल व्हावा अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आपण पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हास्तरीय मॉल आपण पूर्ण करू आणि खास बाब म्हणून नक्की आपण तुळजापूरमध्ये तो मॉल करण्याचा विचार आपण करू. अध्यक्ष महोदय, सकारात्मक उत्तर मंत्री महोदय देत आहेत आणि मंत्री महोदयांनी असं सांगितलं की केवळ 10 जिल्हे नाहीत, आम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये ही योजना राबवणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने राबवणार आहोत. मंत्री महोदय मी आपलं कौतुक करतो, जरा ऐका, कौतुक तर ऐका, टीका केली तर आमच्यावर तुम्ही बोलता. असं आहे की आपण सकारात्मक उत्तर देत आहे, 10 जिल्ह्यामध्ये ही योजना आपण राबवणार टप्प्याटप्प्याने. परंतु अध्यक्ष महोदय, आपण देखील मुंबई शहरामध्ये प्रतिनिधित्व करता, मी देखील आहे, अनेक लोक आहेत, नवी मुंबई असतील, शहरामध्ये शहरी भागामध्ये बचत गट जास्त मोठ्या प्रमाणात आहेत आणि या बचत गटांनी निर्माण केलेला माल जो आहे त्याला आत्ता बाजारपेठ नसल्यामुळे त्यांच्याकडे अशी परिस्थिती आहे की आपण कर्ज जरी घेतलं आणि उत्पादन केलं तरी विकला जात नाही. त्यामुळे मला असं वाटतं की प्रायोरिटी बेसवरती शहरी भाग, जसं ग्रामीणला तुम्ही द्याच, ग्रामीणला द्या, सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जाळं पसरवा, परंतु मुंबई शहर आणि मुंबई उपनगरामध्ये आपण या मॉलचं काम कधी सुरू करणार आहात, त्या टप्प्याचं नाव तरी सांगा आणि जेणेकरून त्या सगळ्या महिलांना असं वाटेल की आपण जास्तीत जास्त काम करून हा मालाला विक्रीला केंद्र मिळणार आहे. आणि पहिले 10 जिल्हे कोणते? ठीक आहे, पहिले 10 जिल्हे कोणते? माननीय सदस्य, एक लक्षात घ्या, याच विषयावरती सकाळी आपण 10 नंबरची लक्षवेधी चालवली आहे. याच विषयावरती हाच विषय होता. ठीक आहे, त्यामुळे आपण लिमिटेड चर्चा करू. बोला. सुनील प्रभूंचा प्रश्नाला अध्यक्ष महोदय माझा आपल्याला सूचना आहे, आपण अध्यक्षस्थानी बसले आहेत आणि सरकार आपल्या शब्दाला अध्यक्ष महोदय पूर्णपणे अनुपालन करते. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये प्रत्येक प्रशासकीय वॉर्डामध्ये म्युन्सिपल मार्केट अवेलेबल आहे, तिकडे ट्रान्सफरला कोणी जात नाही, पहिला मजला दुसरा मजला असा कोणी जात नाही. आपण या सरकारला उमेद मॉलच्या धर्तीवर मुंबई शहराचा 24च्या 24 प्रशासकीय वॉर्डामध्ये बचत गटच्या महिलांना त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूच्या विक्रीसाठी सूचना देऊन अध्यक्ष महोदय सरकारकडनं करून घ्यावी अशी माझी विनंती. आपण ते करणार का? माननीय अध्यक्ष महोदय, आपण महिलांना हक्काची बाजारपेठ बारमाही उपलब्ध व्हावी, 12ही महिने त्यांच्या वस्तूला विक्री केंद्र निर्माण व्हावं म्हणून ही उमेद मॉलची संकल्पना आपण आणलेली आहे आणि चालू वर्षातच आपण आणलेली आहे. आणि त्यामुळं आपण सन्माननीय सागर जे असतील, सन्माननीय प्रभू जे असतील, त्यांनी हा मुद्दा मांडलेला आहे की जिल्हा स्तरावर ग्रामीण भागामध्ये करत असताना मुंबईमध्ये झाला पाहिजे. नक्की आपण त्या बाबतीत विचार करून मुंबईमध्ये सुद्धा मुंबईमध्ये बचत गटना आपण देणार का, हा स्पेसिफिक प्रश्न आहे. नक्की सन्माननीय सागरजी, आपण सांगितलेला मुद्दा तो मुंबई महानगरपालिकेचा मुद्दा आहे, ग्रामविकास खात्याचा नाही. परंतु ग्रामविकास खातं नक्की आपण मुंबईच्या आयुक्तांच्या सोबत आपण चर्चा करू आणि अशा पद्धतीचं ज्या ठिकाणी उपलब्ध करून देणं शक्य आहे अशा बाजारपेठ त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देण्याच्या सूचना देऊ आपण. चला, संजय कुट्टेजी. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा अध्यक्षमय विषय आहे आणि मी मुख्यमंत्री महोदय आणि ग्रामविकास मंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करेल की महिला बचत गटाचं ग्रामीण भाग आणि शहरी भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारच्या निर्मिती जी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या एरियाच्या, कुठं बांबूचं असेल, कुठं वेगवेगळ्या, कुठं खाद्यपदार्थ असेल, चांगलं उत्पादन जे आहे ते महिला बचत गटाचं अध्यक्ष महोदय आपल्या महाराष्ट्रामध्ये होते आहे. माझ्या 2 सूचना आहेत अध्यक्ष महोदय. एक, अध्यक्ष महोदय,
की जेव्हा कंपनीच्या वस्तू येतात अध्यक्ष महोदय, त्या ब्रँडेड असतात, चांगलं पॅकेजिंग असतं आणि त्याच्यामुळे त्याकडे कल लोकांचा जास्त असतो आणि मार्केटिंग जी आहे ती विविध मीडियाच्या माध्यमातून जी मार्केटिंग केली जाते. आणि तेवढाच फक्त एक विकनेस आपल्या याच्यामध्ये आहे की आपल्या ज्या वस्तू असतात त्या छोटे महिला बचत गट करतात, त्यामुळे पॅकेजिंग युनिट किंवा पॅकेजिंग चांगलं होत नाही, त्यामुळे मार्केटिंग चांगलं होत नाही. तर त्यासाठी काही योजना बनवून की पॅकेजिंग युनिट प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज एक तरी पॅकेजिंग युनिट आणि 1 डिस्ट्रिक्ट 1 ब्रँड नेम, कोणती महिला बचत गटाने त्या जिल्ह्यामध्ये जर बनवलं तर त्याला एकच ब्रँड नेम त्या जिल्ह्याचं एक ठरवून की जेणेकरून पॅकेजिंग युनिट आणि एक ब्रँड नेम असं दिलं तर त्याला अजून आंतरराष्ट्रीय बाजारापर्यंत ते ब्रँड पोहोचू शकतो. आणि दुसरा अध्यक्ष ते करणार का? आणि सेकंड अध्यक्ष महोदय, यालाच अनुसार की उमेदवार तुम्ही 10 डिस्ट्रिक्टमध्ये घेणार अध्यक्ष महोदय, परंतु आज महिला बचत गटांची सक्षम चळवळ एवढ्या मोठ्या प्रमाणात केंद्र शासन, राज्य शासन, मोदीजी आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वात होते आहे की आपल्याला त्याच्यामध्ये गतिमानतेनं पुढे जाणे आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. म्हणून माझी अजून एक दुसरी विनंती आणि विनंती म्हणजे सूचना आहे अध्यक्ष महोदय की आता बऱ्याचशा नगर परिषद, जसं सागरजींनी सांगितलं, आता मी फक्त 2 नगर परिषदचं उदाहरण देते, जो आपल्याला महाराष्ट्राची काय स्ट्रॅटेजी बनवायची, काय नियोजन करायचं आपल्या म्हणजे आपल्याला समजेल अध्यक्ष महोदय. जळगाव, जामोद आणि शेगावमध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स बनले अध्यक्ष महोदय आणि त्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये काही दुकानं गेल्यानंतर, गाड्या गेल्यानंतर काही 30-40% गाड्या आता खाली आहेत आणि त्यामुळे उमेद मॉल तुम्ही 12 डिस्ट्रिक्टमध्ये, डिस्ट्रिक्टच्या ठिकाणी 10 डिस्ट्रिक्टमध्ये बनवणार, ओके, परंतु तुम्ही नगरविकास खात्याशी मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात एक मीटिंग घेऊन ज्या ठिकाणी गाळे उपलब्ध आहेत ज्या नगर परिषदांमध्ये, त्या नगर परिषदांमध्ये आपल्या महिला बचत गटाचा उमेद मॉल जो आहे आता शेगावमध्ये आणि जळगावमध्ये 20-20, 30-30 गाड्या उपलब्ध आहेत, ते जर आपण अध्यक्ष महोदय हँडओव्हर करून उमेदच्या याच्यासाठी आपण जर दिले अध्यक्ष चर्चा नाही आहे, तुम्ही तुमचे त्यामध्ये आपण ते तुम्ही करणार आहात प्रश्न विचारा, सजेशन देऊ नका प्रश्न उत्तराच्या तासात. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य कुटेजींनी जी आता जे 2 मुद्दे उपस्थित केले, एक तर ब्रँडिंगच्या संदर्भातला, मार्केटिंगच्या संदर्भातला जिल्ह्याचं एकच ब्रँडिंग असावं, त्याची सुरुवात सन्माननीय सदस्य महोदय आता झालेली आहे. जिल्ह्याला पॅकिंगच्या चांगल्या सिस्टम्स आता लागलेल्या आहेत आणि जिल्ह्यामध्ये महिला बचत गटाच्या ज्या उत्पादित पदार्थ आहेत त्यांच्यासाठी चांगलं पॅकेजिंग झालं पाहिजे अशी व्यवस्था आता आपण उभी केलेली आहे. आता दुसरा विषय, आपण इथे नगरविकास खात्याच्या सोबत बैठक करून नगरपालिकेचे जे गाळे आहेत ते आपण बचत गटांना उपलब्ध करून देण्यासंदर्भात निश्चितपणे कारवाई केली जाईल. नारायण कुचेजी. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हा ग्रामीण भागातील महिलांसाठीचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. महिलांना ग्रामीण भागातल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यास उमेद हे बचत गट केले. मंत्री महोदय, आमचा आपल्या माध्यमातून 2 प्रश्न आहे माझे. एक तर बचत गटामध्ये काही वाद होतात त्याच्यासाठी वार्षिक ऑडिट केलं पाहिजे त्यांच्यात, नंबर 1. नंबर 2, जे 10 जिल्ह्यामध्ये उमेद मॉल घेणारे त्या जालना जिल्हा आहेत का? बस एवढंच वाटतं. बचत गटाचे ऑडिट झालं पाहिजे हे या संदर्भात नक्की आपण तपासू आणि कारवाई करू. आणि जालना जिल्ह्याचं नाव आहे का नाही हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. सन्माननीय पहिल्या टप्प्यामध्ये ज्या जिल्ह्यांनी जागा आपण अजून 10 जिल्ह्यांची निवड अजून केलेली नाही, निवड प्रस्तावित आहे. ज्या जिल्हा परिषदांनी मोक्याच्या जागा, ज्या ठिकाणी हे मॉल उभं राहील आणि मार्केटिंग पण चांगलं होईल अशा ठिकाणच्या जागा आपण निवडलेल्या आहेत आणि किमान 20,000 स्क्वेअर फुटाची जागा असावी असा एक मॉलची संकल्पना आहे. शेवटचा प्रश्न घ्या. जिल्हा परिषदांनी त्या जागा दिलेल्या आहेत. सुधीर भाऊ, शेवटचा प्रश्न घ्या. माझा अतिशय स्पेसिफिक प्रश्न आहे. स्पेसिफिक प्रश्न नंबर 1, आपण 11 ऑगस्ट 2025 जी आर काढला तर आता आपल्याकडे निधी किती उपलब्ध आहे? 11 ऑगस्ट 2025 जी आर काढला, हे 200 कोटी जे देणार आहे किती निधी उपलब्ध आहे? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, हे 10 मॉल हे किती वर्षात बांधण्याचा ग्रामविकासचा कार्यक्रम आहे? म्हणजे बिरबलाची खिचडी होता कामा नये. स्पेसिफिक याच्यावर उत्तर राहिलं की मग आपल्याला पुढे जाणं. आणि तिसरं, विदर्भात येऊन आता ऑक्सिजन घेतलाच आहे तर या 10 पैकी 5 मॉल विदर्भात तुम्ही बांधणार आहात का? तर आमचा ऑक्सिजन परत करा. सन्माननीय सदस्य
मुनगंटीवार साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, आम्ही सन्माननीय मुनगंटीवार साहेब राज्याचे नेते आहेत. ते विदर्भाची भूमिका सातत्याने मांडत असतात. विदर्भाला न्याय तर देईल आणि निश्चितपणे विदर्भामध्ये जे आवश्यक आहे ते मॉल बांधले जातील. निधी उपलब्ध आहे, निधीची अडचण नाही. निधी मागणीप्रमाणे निधी उपलब्ध होतो. आपण तरतूद 200 कोटीची आपण केलेली आहे आणि निधी 200 कोटीची आपण तरतूद केलेली आहे आणि आपण मागणीप्रमाणे करू आणि 1 वर्षामध्ये हे 10 मॉल तयार करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी फक्त पॉइंटेड आपल्यामार्फत विनंती आहे ग्रामीण विकास मंत्र्यांना की जसं आपण उमेद मॉलच्या माध्यमातून एक नवीन व्यवस्था करताय, त्याच पद्धतीनं आपण आता बांबू लागवडीसाठी सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं आता प्रोत्साहन देत आहे. तर बांबूच्या माध्यमातून ज्वेलरी तयार करण्याच्यासाठी जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं ओरिएंटेशन कोर्सेस बचत गटांच्या मार्फत करता आले तर आसाममध्ये आता खूप मोठ्या पद्धतीनं बांबूच्या माध्यमातून ज्वेलरी तयार होते की जी आग्नेय एशियाई देशामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं चांगल्या दरानं ती विकली जाते. तर ही एक पॅरलल व्यवस्था आपण करू शकू. त्या संदर्भात आपल्या ग्रामीण विकास मंत्र्यामार्फत आपण विभागामार्फत आपण काय कारवाई करणार का? आणि सांगलीमध्ये ॲग्री मॉल आपला होऊ शकेल का, उमेद मॉल? निश्चितपणे सदस्यांनी ज्या विषय मांडलेला आहे की बांबूपासून ज्वेलरी तयार करण्याचा निश्चित विचार केला जाईल आणि सांगलीमध्ये मॉल बांधण्यासंदर्भात पण निश्चित विचार केला जाईल. अध्यक्ष महोदय, प्रभू साहेबांनी आता मुंबई शहराच्या माझ्याकडे 410 बचत गट चालवतो म्हणून मला माहिती आहे अध्यक्ष महोदय. मुंबई शहरामध्ये मुंबई महानगरपालिकेचे 5% आरक्षण भूखंड आहे, त्याच्यावर जर हा उमेद मॉल उभं केलं तर स्थानिक महिला बचत गटांना त्याचं सामान तिथे विक्री करता येईल. अध्यक्ष महोदय, ज्यांना आपण इम्युनिटी प्लॉट म्हणतोय 5% रिझर्व्ह प्लॉट, त्याच्यावर जर हा चालू केलं तर मुंबई शहराच्या महिला बचत गटांना त्याचं सामान तिथे विक्री करता येईल. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, पुढे जाऊया. बाद झालं. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष प्रश्न 15 मिनिटं दिली नाही. 15 मिनिटं एका प्रश्नावर दिली. नको. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 19,650 छापल्याप्रमाणे. एक मिनिट. काय आहे मेघे साहेब, काय आहे तुमचं? अध्यक्ष महोदय, मी अभिनंदन करतो सरकारचं की 10 मॉल उभं करत आहे. पण माझ्या मतदारसंघामध्ये रायपूर नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये ग्रामविकास खात्याची आपल्या ग्रामपंचायतची 2 एकर जागा आहे साहेब, आणि ते पूर्ण अतिक्रमण आहे. तिथे बाजारपेठच आहे पण पूर्ण अतिक्रमण आहे. तर माझी अशी विनंती आहे, प्रश्न आहे की अशी कुठली आपण पॉलिसी निर्माण करता येईल का की ज्याच्यामध्ये शासनाचा पैसा लागणार नाही, ती जागा शासनाची आहे. आपण BOT तत्वावर अशी काही पॉलिसी करता येईल का की BOT तत्वावर टेंडर काढून ती जागावर मॉल उभं करण्यासाठी काही अशी उपाययोजना करता येईल का? मंत्री महोदय, थोडक्यात उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, आता उमेद मॉल बांधता आपण अतिक्रमणावर गेलेलो आहे आणि त्या संदर्भात काय धोरण BOTच्या धोरणासंदर्भात चर्चा होते. नक्की मांडलेला मुद्दा चांगला आहे, त्याचा विचार नक्की शासन विचार करेल. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष, कोण आहे? प्रश्न क्रमांक 3. 19,650. चला बोला की. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष नाही, एक लक्षात घ्या. 1 मिनिट. एखाद्या प्रश्नामध्ये जर 5, 7, 8, 10 नावं असतील तर असं कुठेही नाही आहे की प्रत्येक ज्याचं त्याचं नाव आहे त्या प्रत्येकाला बोलायची संधी देत. एखाद्या प्रश्नावरती सॅटिस्फॅक्टरी उत्तर आलं की आपल्याला पुढे जायला लागेल. आपण कधीच 4 आणि 5 प्रश्नाच्या पुढे जात नाही. मला वाटतं आपल्याला जर इकडे सकारात्मक काम करायचं असेल तर जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला घ्यायला लागतील. चला पुढे. चला, प्रश्न क्रमांक 3. गावित साहेब बोला. अध्यक्ष महोदय, तारापूर आणि पालघर एरियामध्ये या ठिकाणी बोला गावित साहेब, मी ऐकतोय, बोला. तारापूर आणि पालघरच्या या भागामध्ये जवळजवळ 3,500च्या आसपास त्या ठिकाणी कारखाने आहेत आणि त्यापैकी जवळजवळ 800 कारखाने हे अतिसंवेदनशील आहे. या ठिकाणी मी सभागृहाचे ध्यान आकर्षित याच्यासाठी करू इच्छितो की तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी
2021मध्ये 14 घटना घडल्या, त्या ठिकाणी 9 मृत्यू झाले. 2022मध्ये 15 घटना घडल्या, त्या ठिकाणी 12 मृत्यू झाले. 2023ला 28 घटना घडल्या, त्या ठिकाणी 10 मृत्यू झाले. 2024ला 23 घटना घडल्या आणि 8 मृत्यू झाले. 2025ला 11 घटना घडल्या आणि 9 मृत्यू झाले. जवळजवळ या ठिकाणी या ठिकाणी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ 91 घटना घडल्या. त्यापैकी 48 कामगारांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि तशाच पद्धतीने पालघर निंबाणी जी साल्ट इंडस्ट्रीज आहे, या साल्ट इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी पावडरवरती त्या ठिकाणी रासायनिक त्या ठिकाणी प्रक्रिया करून रसायन बनवत असताना त्या ठिकाणी अचानक स्फोट झाला आणि त्या ठिकाणी जवळजवळ 5 कामगार त्या ठिकाणी जखमी झाले. त्यापैकी एका कामगाराचा अंधेर नावाच्या त्या एका आदिवासी कामगाराच्या त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्याचप्रमाणे मेडली फार्मास्युटिकल जे कंपनी जी आहे, याच्यासुद्धा त्या रिॲक्टरच्या बॉयलरमधून एक विषारी वायू गळती होऊन त्या ठिकाणी 4 कामगारांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि एकूणच या MIDC मधली जर परिस्थिती जर बघितली की त्या ठिकाणी अतिरिक्त कामगारांचा ताण, त्याचप्रमाणे कमी मनुष्यबळ, त्याचप्रमाणे जुनाट यंत्रणा, त्याचप्रमाणे त्या कंपन्यामध्ये रात्रपाळीचे उत्पादन करणाऱ्या काही कारखान्यांमध्ये आवश्यक सुरक्षा अधिकारी नसलं, अशा प्रकारे एकूणच बोईसर आणि पालघरमधली जर MIDCची जर परिस्थिती जर बघितली, आज एअर क्वालिटी इंडेक्स जरी बघितला तो जो 300 ते 350च्या आसपास आहे. त्याचप्रमाणे वॉटर क्वालिटी प्रश्न विचारा. तर त्या प्रश्न विचारा. 38च्या आसपास, म्हणजे अत्यंत बॅड पोझिशन आहे. माझी आपल्याला या ठिकाणी मंत्री महोदयांना माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की या ठिकाणी अशा प्रकारे जे कारखान्यांमध्ये सतत त्या ठिकाणी घटना घडत आहेत, या ठिकाणी आपलं कामगार विभाग, त्याचप्रमाणे MIDC आणि महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड या तिघांचा त्या ठिकाणी संपर्क येत असल्यामुळे आपण या ठिकाणी या तिन्ही यंत्रणांची आपण आपल्या अध्यक्षतेखाली एक आपण बैठक या ठिकाणी आपली लावली पाहिजे. आणि या कामगारांचा जो मृत्यू झालेला आहे की त्याला त्या ठिकाणी अद्याप त्या ठिकाणी त्याला नुकसान भरपाई मिळाली नाही असं त्या ठिकाणी दिसतं. अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न आहे हा पालघर तालुक्यातील लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीबद्दल आहे. या इंडस्ट्रीमध्ये 18 तारखेला एक ॲक्सिडेंट झाला. हा ॲक्सिडेंट जो आहे हा प्रयोगशाळेत जे वापरणारे केमिकल्स असतात ते निष्क्रिय करताना झालेला आहे. हा त्याच्या प्रोडक्शन लाईनवर नाही झाला, फॅक्टरीच्या आत नाही झाला. खरं तर हे डिस्ट्रॉय करत होते, जे कामाचे नाही असे केमिकल डिस्ट्रॉय करणं चालू होतं. संयोगाने याचा व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहे, तो व्हिडिओसुद्धा मी बघितला. आणि हे केमिकल डिस्ट्रॉय करत असताना त्या केमिकलचा आणि मेटलचा रिॲक्शन होऊन तो स्फोट झाला. आणि हे युनिट जे आहे लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीज हे छोटं युनिट आहे. इथे 5 कामगार काम करतात आणि स्वतः मालकसुद्धा त्या स्फोटाच्या ठिकाणी होते. हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर संबंधित मालकावर विविध कायद्यानुसार गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या मालकांवर फौजदारी गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे, त्यांना अटक झालेली आहे, ते जेलमध्ये आहेत. आणि जे एक मृत कामगार आहेत त्यांना कंपेन्सेशन देण्याच्या बाबतीमध्ये त्या कंपनीचा जो ग्रुप इन्शुरन्स होता त्या कंपनीचा पाठपुरावा सुरू आहे. सोबतच कामगार न्यायालया माध्यमातून सुद्धा जी देय रक्कम 15 लाखाच्या आसपास आहे ते देण्याच्या संदर्भात सुद्धा कारवाई सुरू आहे. आणि जे जखमी 4 कामगार होते अशा सर्व कामगारांचा दवाखान्याचा खर्च व्यवस्थापनाने केलेला आहे. आपण जो विषय मांडला की सतत जे ॲक्सिडेंट होतात आहे या संदर्भात पालघर MIDC असेल आणि त्या भागातील जे सर्व उद्योग आहेत अशा सर्व उद्योगांचा स्पेशल एक ड्राईव्ह घेऊन ऑडिट करण्यात येईल आणि जिथे जिथे काही अशा हे आढळतील त्या संबंधितांना सूचना देण्यात येतील. तुला पुढे घ्या. बोला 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 देतो 1 मिनिट त्यांचं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य गावित साहेबांनी जे प्रश्न उपस्थित केला, सन्मान्य मंत्री महोदयांनी आपण उत्तरात सांगितलं की 18 सप्टेंबर 2025ला घटना घडली. अध्यक्ष महोदय, एखाद्या कंपनीमध्ये काम करणारा कुठलाही कामगार असेल त्या कामगाराचा सुरक्षा विमा काढला जातो.
माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय मंत्री महोदयांना, त्या सर्व कामगारांचा आपण सुरक्षा विमा काढला होता का? काढला असल्यास त्यांना 18 सप्टेंबर 2025 साधारणतः जवळपास 4-5 महिने होऊन गेले, त्यांना एवढा उशिरा विमा सुरक्षेचं आर्थिक जे भरपाई आहे ही दिली का? आणि तिसरा प्रश्न आहे माझा, कामगार सुरक्षेची जबाबदारी घेणे ही कारखान्याच्या अधिनियम 1948 व महाराष्ट्र कारखाने अधिनियम 1963च्या अंतर्गत असतानाही या कंपनीने या कामगारांना अजूनपर्यंत नुकसान भरपाई का दिली नाही, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी पहिलेच सांगितलं की सर्व कामगारांचा इन्शुरन्स काढलेला आहे. कामगार न्यायालयामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यांना नुकसान भरपाई देण्यासंबंधात कामगार न्यायालय कारवाई करते आहे आणि त्यांचा निर्णय येताबरोबर त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. इन्शुरन्स कंपनीसुद्धा तात्काळ त्यांना नाही, ते चालू आहे. प्रॉब्लेम असा आहे की कंपनीचे मालक हे जेलमध्ये आहेत. त्यांची पत्नी जी आहे ती याच्यामध्ये त्यांना पैसे देण्यास तयार आहे, पण ते युनिट छोटं होतं. त्या मालकाचंही पोट त्याच्यावर होतं, कामगारांचंही पोट त्याच्यावर होतं. जोपर्यंत मालक बाहेर येत नाही आहे ती अडचण झालेली आहे. त्यामुळे आपण प्रयत्न करतो आहे की कामगार न्यायालयाकडनं तात्काळ एक आदेश व्हावा. सोबत इन्शुरन्स कंपनीचाही पाठपुरावा कामगार विभागामार्फतच करण्यात येतो आहे आणि त्यांना लवकरात लवकर मदत देण्यात येईल. चला अध्यक्ष महाराज, दर अधिवेशनामध्ये या अशा पद्धतीचं कारखान्यामध्ये होणाऱ्या स्फोटची चर्चा आपली सभागृहात येतं. अध्यक्ष महाराज, आपले मंत्री नवीन आहेत त्याच्यामुळे, पण मुद्दा असा आहे की सेफ्टी साईटसाठी जे काही अधिकारी लागतात, कर्मचाऱ्यांची संख्या जी आहे या विभागामध्ये नगण्य आहे. आपण प्रायव्हेट लोकांकडून त्या स्ट्रक्चर ऑडिट असेल या सगळ्या गोष्टीचं ऑडिट आपण करतो आणि त्याच्या आधारावरच आपले कारखाने महाराष्ट्रात सुरू आहे. निरपराध लोकांचे मोठ्या प्रमाणात जीव या महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत कारखानदारीमध्ये काम करत असताना. अध्यक्ष महाराज, मागच्या वेळेस आपल्याला उत्तर आलं होतं की आम्ही हे सगळं आता भविष्यात असं घडणार नाही, त्याच्यासाठी सगळ्या गोष्टीचं आम्ही उपाययोजना करू. पण या पद्धतीच्या घटना हे सातत्यानं होतात. मंत्री महोदयांनी तुमच्याकडे असलेला सध्याचं कर्मचाऱ्यांची संख्या आणि ही सगळी परिस्थिती ही सभागृहाला अवगत करावी आणि शासन कालबद्ध पद्धतीनं पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे जीव जाणार नाही निरपराध लोकांचे, यासाठी काय काय उपाययोजना करा ते सांगा. महोदय, सन्मान्य नानाभाऊंनी विचारलेला प्रश्न खरोखर खूप महत्त्वाचा आहे या राज्याच्या दृष्टीने. आतापर्यंत आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होताना दिसतात आहे आणि हे ॲक्सिडेंट होत असताना कामगार विभागाच्या जवळ अधिकाऱ्यांची संख्या फार मोजकी आहे. पण त्या माध्यमातून सुद्धा आपण पाहतो की कारखान्यांच्या तपासणीच्या माध्यमात CSI प्रणालीद्वारे पोल्युशन बोर्ड असेल, MIDC असेल आणि कामगार विभाग असेल एक संयुक्त तपासणी होत असते. सोबतच आपण स्पेशल ऑडिट जे त्यांचं सेफ्टीचं करतोय आणि कामगार विभाग असेल एक संयुक्त तपासणी होत असते. सोबतच आपण स्पेशल ऑडिट खरोखर म्हणजे हे म्हणतो की आपण जे विषय मांडला आहे तर त्या दृष्टीने आम्ही मागच्या वेळेस जेव्हा चर्चा झाली होती त्या चर्चा झाल्यानंतर असे धोकादायक जे कारखाने आहेत या कारखान्यांचा स्पेशल ड्राईव्ह केला, ज्यामध्ये जवळपास 2230 कारखान्यांची तपासणी आपण केली आणि त्यामधले 469 कारखाने असे होते की ज्यांनी नियमाचं पालन करताना दिसले नाही, अशांवर आपण खटले दाखल केले. त्यांना ज्या उपाययोजना करायला पाहिजे ते करण्याच्या सूचना केल्या आणि त्या माध्यमातून आपण त्यांच्यावर वॉच ठेवतो आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपण कामगारांची अधिकाऱ्यांची संख्या वाढावी यासाठी आपण आकृतीबंध मंजूर केलेलाच आहे. त्याच्यातही आपण ती प्रक्रिया जोराने राबवतो आहे आणि येणाऱ्या काळात अशा प्रकारे कुठे अपघात होऊ नये यासाठी पुन्हा एकदा आम्ही स्पेशल ड्राईव्ह आता येणाऱ्या काळात करणार आहे. चला, प्रश्न क्रमांक 4. 16,592. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, हा जो विषय होता हा जिल्हा परिषदेतील प्रायमरी शिक्षक आहे त्यांच्या संगणकीय बदलीच्या संदर्भात हा विषय मी टाकला होता. मी या संदर्भात म्हणजे 2 आपल्याला उपप्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील जिल्हा परिषदेतील शिक्षकांची बिंदू
नामावली शासनाने पूर्ण केली आहे काय आणि अद्यापपर्यंत केली नसल्यास किती कालावधीत ते करणार आहे? प्रश्न दुसरा आहे अध्यक्ष महोदय, दिनांक 15 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयामुळे कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील शिक्षक अतिरिक्त ठरले आहे आणि त्यामुळे सुमारे 600हून अधिक शाळा बंद पडण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, या पटसंख्येच्या निकषामध्ये बदल करून शिथिलता आणून राज्यातील एकही शाळा बंद पडणार नाही याची शासन हमी देणार का? मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या बदली प्रक्रियेसंदर्भात आपण जो प्रश्न विचारला होता त्या बदली प्रक्रिया 2025ची पूर्ण झालेली आहे आणि या बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर विशेष सवर्ग शिक्षक भाग 1 12,000 शिक्षकांच्या बदल्या, 504 शिक्षकांच्या बदल्या, विशेष सवर्ग 2 4,588 शिक्षकांच्या बदल्या, बदली का अधिकारप्राप्त शिक्षकांच्या साधारण 4,861 बदल्या, अशा बदलीपात्र शिक्षकांच्या जवळजवळ 66,520 शिक्षकांच्या बदल्या यावर्षी बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. ती बदली प्रक्रिया जी आहे ती आता ऑक्टोबरपर्यंत चालू राहते. ही बदली प्रक्रिया जून महिन्यापर्यंतच संपली पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था शासनाच्या विचाराधीन चालू वर्षापासून आपण ती बदली प्रक्रिया करू. आपण जो विषय विचारला बिंदू नामावलीच्या संदर्भातली, बिंदू नामावली ज्या त्या जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं झालेली आहे आणि त्याची प्रक्रिया, बदलीची प्रक्रिया त्यानुसार राबवली जाते. दुसरा विषय राहिला की अतिरिक्त शिक्षक झाल्यामुळे काही शाळा बंद पडतील का? ज्या अशा कुठल्याही शाळा बंद पडणार नाही. हे या माध्यमातून मी आपल्याला सन्माननीय सदस्य मोहन मत्तेजींनी फार महत्वाचा अत्यंत महत्वाचा प्रश्न उपस्थित केला आणि मंत्री महोदयांचं उत्तर पैसे तिजोरीत नाहीत, गोलमोल आहे, त्यांना करायचं नाही. पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आम्ही रोज गावात फिरतो ना, तुम्ही पण आहे ग्रामीण विकास, तुमच्याकडे आहे, कुठल्या शाळेमध्ये किती मास्तर आहेत? आज शिक्षणाकडे दुर्लक्ष आहे तुमचं, या विभागाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. जरा तुम्ही मंत्री महोदय ग्रामीण भागात आहात, किती दिवसापासून हे जागा रिक्त आहेत, का भरत नाही? तुम्ही का आयुष्याशी खेळताय ग्रामीण भागातील पोरांच्या? कुणाशी खेळ चाललाय? नवीन नवीन पॉलिसी आणत असताना या शाळा जिल्हा परिषदच्या बंद करायचा हा काही तुमचा निर्णय झालाय का? राज्यातील आम्ही ऐकतो 55,000 शाळा बंद झाल्या, 60,000 शाळा बंद झाल्या आणि हा खेळखंडोबा चालला. अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक उत्तर दिलं पाहिजे मंत्री महोदयांनी. एकूण किती जागा रिक्त आहेत आणि किती जागा रिक्त आहेत आणि किती दिवसात त्या जागा भरणार आहेत? और प्रत्येक तालुक्यामध्ये या शिक्षकांसाठी कुलूप लावणं, आंदोलन करणं सुरू आहे. आणि ते काय पवित्र पोर्टल? कसला पवित्र? नाव पवित्र, काम अपवित्र. हे काय चाललंय? तुम्ही गांभीर्यानं, युवा मंत्री, तडफदार मंत्री, पैलवान मंत्री छाती ठोकून काम करायला पाहिजेत. काय हे गांभीर्य घालवतात, हे गुलाबराव गांभीर्य घालवतात. अध्यक्ष महोदय, विषयाचं गांभीर्य घालवतात. अध्यक्ष महोदय, सक्षम मंत्री आहेत, सक्षम मंत्र्यांनी सक्षमपणे काम करावं आणि या शिक्षणाचा जो खेळखंडोबा होत राहिलाय, म्हणून माझे स्पेसिफिक आता अधिक बोलत नाही, पण तुम्हाला 3 प्रश्न आहेत. एक, एकूण महाराष्ट्रात किती जागा रिक्त आहेत शिक्षकांच्या? त्या जागा जिल्हानिहाय आम्हाला तुम्ही सांगाल का? दुसरा प्रश्न. आणि तिसरा, या सर्व रिक्त जागा शेड्यूल सांगा, किती कालावधीमध्ये पूर्ण करणार आहात, भरणार आहात? सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य वडेट्टीवार साहेबांनी आता शिक्षकांच्या पदाच्या संदर्भात आपली भूमिका मांडली.
आज त्यांचा वाढदिवस आहे असा विषय आहे. आणि वाढदिवसा दिवशी एवढं गरम होणं चांगलं नाही वडेट्टीवार साहेब. आपण वाढदिवसा दिवशी हसत मुखानं आणि सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या पाहिजेत. या ठिकाणी सन्माननीय सदस्य महोदयांना मी सांगू इच्छितो की जिल्हा परिषद शाळांच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षणाचा स्तर उंचावला पाहिजे म्हणून शासन सातत्यानं प्रयत्न करते. त्यामध्ये अनेक धोरणं बदलली. आता मॉडेल स्कूल ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आपण बघताय की अनेक जिल्हा परिषद शाळामध्ये आता ॲडमिशनला वेटिंग पण आहे. काही ठिकाणी शिक्षणाचा स्तर खालवलेला आहे हे मला मान्य आहे. त्या ठिकाणी त्या शिक्षणाचा स्तर कसा उंचावला जाईल याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. एकूण 1,90,903 एकूण पदसंख्या आहे. त्यातली कार्यरत पदसंख्या आहे 1,76,614 अशी ही कार्यरत आहे. साधारण 15,000 पदं साधारण रिक्त आहेत आता महाराष्ट्रामध्ये. पण याच्यामध्ये आपण जो सांगितलं की जिल्हानिहाय पदं किती आहेत या संदर्भातली माहिती मी घेऊन पटलावर मी निश्चितपणे ठेवेन. आणि जो आपण या संदर्भातला विषय जो मांडला त्या शिक्षकांच्या बदल्याच्या संदर्भातला याच्या संदर्भात वडेट्टीवार साहेब आपण ज्येष्ठ सदस्य आहे. सातत्यानं आपण बघतोय की आपण सगळे सभागृहातले सदस्य शिक्षकांच्या संघटना आल्या की आपण शासनाकडे येतो, बैठका होत्यात, GR होतो, शुद्धीपत्रक होतं, GR होतं, शुद्धीपत्रक होतं. अशा एवढे GR आणि एवढी शुद्धीपत्रक आता झालेली आहेत. हे सगळे GR निरस्त करण्याची वेळ आलेली आहे आणि एक बदली धोरण नव्यानं बनवून शिक्षकांच्या बदल्याची प्रक्रिया पार पाडणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपण शासनाच्या आम्ही विचारात घेऊ. ठीक आहे. या प्रश्नाच्या उत्तरामध्ये एकूण रिक्त जागा 37,000 दाखवल्या आहेत आणि तुम्ही 3 महिन्यामध्ये तुमचा अधिकारी काहीतरी खोटं तुम्हाला माहिती पुरवत आहे. खोटी चिठ्ठी पाठवली, खोटी. मी माझ्यासाठी नाही, मी रागावून बोलत नाही तुम्हाला. वाढदिवस आहे, मी हसतच बोलतो. शिक्षण हा गंभीर प्रश्न आहे ना. 37,000 दाखवली, माहिती घ्या. आणि आता कुठे 10,000 12,000 दाखवतात. म्हणजे दिशाभूल होता कामा नये. वस्तुस्थिती आली पाहिजे पुढे. माझ्या एका जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय एकच मिनिट. अध्यक्ष महोदय माझ्या एका जिल्ह्यात 237 शाळांमध्ये शिक्षक कमी आहेत. 5 शिक्षकाची गरज आहे, 2 शिक्षक कमी आहेत. मी जिल्हा परिषदच्या कडून माहिती घेतली आहे. म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे आपल्याला की किमान मंत्री महोदयांनी आम्हाला ही जागा पाहिजे. उत्तर ठीक आहे, जागा किती रिक्त आहेत पण लवकर भरून द्या ना. 7 वर्ग आहेत, 3 मास्तर आहेत, भांगडा नसतील काय पोरांना शिकवतील ते. आणि सेशन संपण्याच्या निर्देश द्या. तिथून तुम्हाला विनंती आहे, तिथून निर्देश द्या सेशन संपण्याच्या अगोदर की या ठिकाणी तुम्ही कार्यक्रमच जाहीर करायचा निर्णय सांगा. तुम्ही आदेश करा. एक चांगलं सत्कार्य होऊ द्या आमच्या ठीक आहे. सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी जी आता माहिती सभागृहाला दिली की एकूण रिक्त जागा 37,000 आहेत, तसं जर का शासनाकडनं रेकॉर्डवरती आलं असेल तर मंत्री महोदयांनी परत तपासून या संदर्भातलं उत्तर द्यावं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माननीय वडेट्टीवार साहेबांनी जो 37,000चा आकडा सांगितलेला आहे त्या संदर्भात मी माहिती घेतो. पण माझ्याकडं आकडा आहे जो आकडा 15,158 आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये वडेट्टीवार साहेबांच्या जिल्ह्यामध्ये चंद्रपूरमध्ये कुठं गेला नाही आहे माझ्याकडे. चंद्रपूरमध्ये 472 जागा रिक्त आहेत. चंद्रपूरमध्ये तुम्ही सांगितलं 272, 472 रिक्त आहेत. त्यामुळं टोटल जिल्हानिहाय काढलं तर 15,158 जागा रिक्त आहेत. त्यामुळं सभागृहाची कुठली दिशाभूल नाही. सभागृहाच्या समोर मी जिल्ह्याची आकडेवारी निमित्तानं ठेवेन. ठीक आहे. नमिता मुंद्रा. अध्यक्ष महोदय, या जे राज्यातल्या जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षणाची बदली ही ऑनलाईन पद्धतीने होते. आज स्वर्गीय मुंडे साहेबांची जयंती आहे. अध्यक्ष महोदय, पंकजाताई जेव्हा ग्रामविकास मंत्री होत्या तेव्हा त्यांनी ही ऑनलाईन पद्धत आणून ह्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी खरी आणलेली होती. अध्यक्ष महोदय, माझ्या मंत्री महोदयांना एकच स्पेसिफिक प्रश्न आहे. मग अशी तुम्ही प्रश्नाचं उत्तर देताना बोललात की तुम्ही जून जुलैपर्यंत ही प्रक्रिया जी लेट होते ही करून द्याल. पण विषय कसा आहे अध्यक्ष महोदय की मंत्री महोदय की हे मुलं एप्रिलमध्ये तुम्ही बदली प्रक्रिया सुरू करतात. मुलं ऑलरेडी शाळा जूनमध्ये सुरू होतात. टीचर्स तिकडे येतात अँड दे आर वेटिंग फॉर देअर टर्न
म्हणजे बदली होऊन कधी जाणार, त्याच्यामुळे त्यांचं नीट लक्ष नसतं. मुलांमध्ये सुद्धा मिड टर्ममध्ये टीचर निघून जातात, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा शिक्षणामध्ये प्रॉब्लेम चला, होतो. प्रश्न तर घ्या. तुम्ही स्पेसिफिक प्रश्न असा आहे की बदली प्रक्रिया जी एप्रिलमध्ये सुरू होते ती मे मध्ये संपून तुम्ही त्याच्यासाठी स्पेसिफिक काही नियोजन करणार आहात का, की मे मध्ये ती बदली प्रक्रिया संपली पाहिजे आणि सगळे टीचर्स फर्स्ट डे ऑफ स्कूल आपल्या आपल्या जागी उपस्थित राहिले पाहिजे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी सभागृहामध्ये बोलताना मी प्रश्न विचारण्याच्या अगोदर माझी भूमिका, शासनाची भूमिका मांडलेली आहे की बदली प्रक्रिया खूप उशिरापर्यंत चालते. 7 टप्पे बदली प्रक्रियेमध्ये आहेत. ह्या ऑनलाईन दिलं ना, मगाशी संधी दिली ना तुम्हाला. विषय एक आहे की या सगळ्या प्रत्येक प्रश्नात शिक्षक बोलायची संघटना, गरज सगळे नाही. शिक्षक प्रत्येक प्रश्नात बोलायची याच्यामध्ये गरज नाही. सातत्यानं कोर्टामध्ये जातात, हस्तक्षेप होतो, कोर्टाचा स्टे येतो, या सगळ्या प्रक्रिया आहेत. परंतु आपण सांगितलेली माहिती खरी आहे की या बदली प्रक्रिया मेच्या आत पूर्ण झाली पाहिजे. कारण आपण बघतो की शिक्षकांच्या बदल्या झाल्यामुळे, वार्षिक शिक्षण चालू असताना बदल्या झाल्यामुळे बऱ्याचदा अडचणी निर्माण होतात आणि शिक्षकांना पण अडचणी निर्माण होतात. त्यामुळे आपण जो मुद्दा सांगितलेला आहे तो शासनाच्या विचाराधीन आहे आणि चालू वर्षापासूनच ही प्रक्रिया राबवण्याचा शासन निश्चितपणे प्रयत्न सुमित वानखेडे. ग्रामीण क्षेत्राशी अतिशय गंभीर असा हा प्रश्न आहे. माझ्या मतदारसंघात कारंजा तालुका आहे आणि या कारंजा तालुक्यामध्ये यावर्षी 43 शिक्षकांच्या बदल्या जिल्हा परिषदेच्या झाल्या, परंतु त्याऐवजी फक्त 10 शिक्षकांची भरती करण्यात आली. 33 जागा ह्या रिकाम्या राहिल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या बदली प्रक्रियेमध्ये असं लक्षात येते की जे शहराच्या आजूबाजूचे जे ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, त्या ठिकाणी शिक्षक बदली प्रेफर करतात आणि ग्रामीण भागामध्ये जिथे विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे आणि गरज आहे अशा ठिकाणी शिक्षक उपलब्ध होत नाही. माझी माननीय मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे आणि माझा हा प्रश्न आहे की अशा पद्धतीचं जे काही असमतोल हा ग्रामीण आणि शहरी भागामध्ये दिसतोय तो दूर करणार का? ग्रामीण भागामध्ये शिक्षक अवेलेबल झाला पाहिजे याच्यासाठी सरकार पहिले प्रायोरिटी देणार का? आणि अशा पद्धतीचं जर एखाद्या जिल्ह्यामध्ये चित्र असेल की शहराच्या आजूबाजूच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये पूर्ण शिक्षक आहेत आणि ग्रामीण भागामध्ये शिक्षक नाहीत, तर त्यासाठी त्या जिल्हा परिषदेचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर जबाबदारी फिक्स करणार का? सन्माननीय वानखेडे साहेबांनी सांगितलेला मुद्दा खरा आहे, परंतु वानखेडे साहेबांना मी सभागृहाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ही बदली प्रक्रिया ऑनलाईन प्रक्रिया आहे. या ऑनलाईन प्रक्रियामध्ये कुठं कमी कुठं अधिक बदल्या करायचा प्रक्रिया होत नाही. ज्या ज्या ठिकाणी बदलीपात्र शिक्षक आहेत त्या ठिकाणी ऑनलाईन प्रक्रियेप्रमाणे बदल्या होतात आणि त्या ठिकाणच्या जागा भरल्या जातात. पण तरी पण स्पेसिफिक असं कुठं असेल की शहरी भागात बदल्या होतात आणि ग्रामीण भागातल्या काही शाळा रिक्त आहेत अशी जर माहिती आपण दिली तर निश्चितपणे त्याच्यावर आपण कारवाई करू. बोला. त्यांना एक स्पेसिफिक प्रश्न आहे. ज्या संगणकीय बदली गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये सुरू आहेत त्यामध्ये काही शाळातून 100% शिक्षक बदलून गेलेत साहेब. काही शाळातून 50% बदललेले आहेत, काही शाळातून 20 ते 30% बदललेले आहेत. पूर्वीची बदली प्रक्रिया ही समुपदेशनानं होत होती, त्याच्यामध्ये बदलीपात्र शिक्षक त्याच्यापैकी 10% शिक्षकाच्या बदल्या होत होत्या. ती प्रक्रिया पुन्हा एकदा चालू करता येईल काय याबाबत सरकारचा काही विचार आहे काय? त्यासोबत जिल्हा अंतर्गत बदल्या ह्या बंद आहेत, आंतरजिल्हा बदल्या ह्या बंद आहेत, त्या पुन्हा कधी चालू होणार आहेत याबाबत आपण या ठिकाणी निवेदन करावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न जिल्हा अंतर्गत बदल्या संदर्भातला आहे. आता प्रश्नाचा स्कोप वाढत चाललेला आहे. आपण ऑनलाईन बदलीची प्रक्रिया ही खूप संघर्षातनं आणि खूप शिक्षक संघटनांच्या मागणीनुसार, आपल्या सदस्यांच्या मागणीनुसार ऑनलाईन बदली प्रक्रिया आली. आता काही शाळांमध्ये 100% बदल्या झाल्या असं आपलं मत आहे, काही शाळांमध्ये 50% झाल्या असे आपलं मत आहे. परंतु जेव्हा ऑनलाईन बदल्या होतात ज्या ठिकाणाहून शिक्षकाची बदली होते त्या ठिकाणी नव्यानं शिक्षक देण्याची प्रक्रिया सातत्यानं होत असते. त्यामुळे काय 100% शिक्षकाची बदली झाली म्हणून काय ती शाळा 100% रिकामी राहते असा विषय नाही. त्यामुळं ही जी प्रक्रिया आहे ही ऑनलाईन प्रक्रिया असते, याच्यामध्ये मॅन्युअली काय होत नाही हे या निमित्तानं सांगेन. आणि ही बदली प्रक्रिया रद्द करण्याचा सध्या तरी शासनाचा कुठलाही विचार नाही. शेवटचं घ्या. सन्मान्य मंत्री महोदय, आपण हो बसा. आपण हे मंत्री महोदय उत्तर देत आहेत. होतंय कसं की
शिक्षण विभाग हा वेगळा पडतो आणि आस्थापना ही ग्रामविकास विभागाकडे पडते. ही शिक्षण विभागाकडे नाहीच आहे आस्थापना. त्यातून हे काही प्रश्न उद्भवत आहेत. पण मी माझा एवढा स्पेसिफिक प्रश्न एवढाच विचारतो की ज्या वेळेला शिक्षक भरती होते त्यावेळेला आपण वेगवेगळ्या कॅटेगरीच्या जागा राखून ठेवतो. SCच्या ठेवतो, STच्या ठेवतो, NTच्या ठेवतो, OBCच्या ठेवतो. आमच्या कोकणामध्ये अध्यक्ष महोदय, विशेष करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये ST आणि NTच्या कॅटेगरीची माणसंच मिळत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून भरती होते त्यावेळेला बाहेर जिल्ह्यातून तिथं उमेदवार येतात, भरती करून घेतात आणि नंतर बदल्या करून घेतात. त्यामुळं कोकणातल्या बहुतांशी जागा ह्या मोकळ्या राहतात, कारण त्या कॅटेगरीचे उमेदवार मिळत नाही आम्हाला. आणि म्हणून मागे आम्ही आग्रह धरला होता की त्या कॅटेगरीतले उमेदवार त्यावेळेला जर मिळाले नाही तर किमान त्यानंतर OBC, त्यानंतर ओपन अशा कॅटेगरीतल्या लोकांना जर आपण भरतीला परवानगी दिली तर ह्या कोकणातल्या जागा खाली राहणार नाहीत. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण विचार कराल का? अध्यक्ष महोदय, ही भरती प्रक्रिया चा विषय जो आहे STचा NTचा याच्या संदर्भात तपासून आपल्याला बघता येईल. आपण म्हणतो त्याप्रमाणे STचा मिळाला तर NTचा मिळाला तर OBCचा ही प्रक्रिया तपासायला लागेल. मला त्याशिवाय इथं बोलणं उचित नाही. पण आपण म्हणता ते खरं आहे की ST NT मिळाले नाहीत, मग बाहेरून शिक्षक येतात, तिथं भरती होते, मग पुन्हा ते आंतरजिल्हा बदलीनं जिल्ह्याच्या बाहेर बदली मागतात. पण आता अशी कुठलीही प्रक्रिया बदली आता इथून पुढे केली जाणार नाही. त्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध झाल्याशिवाय त्या शिक्षकाची अन्यत्र बदली केली जाणार नाही. अध्यक्ष महोदय, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघात गोंडपिंपरी तालुका आहे. त्या ठिकाणी या बदलीमध्ये 81 शिक्षक गेले आणि फक्त 34 शिक्षक आले. परिणामी पालकांनी आणि गावकऱ्यांनी अनेक ठिकाणी शाळेला टाळा ठोकला आहे. माझी साहेबांना विनंती आहे की 81 शिक्षकपैकी फक्त 34 शिक्षक आले आहे, 47 शिक्षक आले नाही आमच्याकडे गोंडपिंपरी तालुका. आणि याच्यामध्ये स्पेसिफिक विनंती साहेब अशी आहे मला की एवढ्या शिक्षकांना रिलीव्ह न करता आपण काही शिक्षकांना थांबवायला पाहिजे होतं, जेणेकरून या ठिकाणी विद्यार्थी नुकसान होणार नाही. पण माझी विनंती आहे की आम्हाला 47 शिक्षक कमी आहे, ते लवकरात लवकर द्यावे. नाना भाऊ, आज हा महत्त्वाचा प्रश्न आहे ग्रामीण भागासाठी. शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलांच्या शिक्षणाचा आणि त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे की 37,000 शिक्षक आमच्याजवळ कमी आहे. ठीक आहे, तुम्ही जी माहिती दिलेली आहे ती माहिती खरी नाही आहे. चला लवकर पॉइंटेड प्रश्न. मी पॉइंटेड करतोय. अध्यक्ष महाराज, याला एक्स्ट्रा वेळ दिला तरी चालेल, कारण की नाही एक्स्ट्रा वेळ देता येणार नाही. पॉइंटेड प्रश्न विचारा. भविष्याची चिंता अध्यक्ष महाराज. ठीक आहे, मग तसं असेल तर आपण एक काम करूया. प्रश्न होऊ द्या. शिक्षण विभाग त्याचप्रमाणे ग्रामविकास विभाग आपण यांची संयुक्त बैठक घेऊ माझ्या दालनात आणि तुमचे राहिलेले प्रश्न सोडवू. चला मग स्पेसिफिक म्हणतो. अध्यक्ष महाराज, आज तुम्ही दिलेली माहिती मी तर तुमच्या हक्कभंगच आणणार आहे, मी सांगतो आत्ताच अध्यक्षाला. पण तुम्ही जी माहिती दिली ती सबसेट खोटी होती. अध्यक्ष महाराज, आज जिल्हा परिषद शाळांना कुलूप लागलेलं आहे, शिक्षक नाही. विद्यार्थ्यांचं तुम्ही नुकसान करताय. सेशन संपायला आलेलं आहे. तुम्ही अजून अनेक शाळांमध्ये 10%, 20% मुलं आहेत, म्हणजे शिक्षक आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मुलांचं भविष्य खराब करायला निघालेलं आहात. आणि त्याच्यामुळे तुमचं शिक्षक धोरण जे आहे तेच खऱ्या अर्थानं आज गरिबांच्या आणि सामान्यांच्या पोरांच्या जीवावर उठलेला आहे. आणि त्यासाठी आपण तातडीनं हा जो तुमचा पवित्र पोर्टल आहे तो कायम बंद असतो, त्या अपवित्र जो करून ठेवलेला आहे त्याला कायम उघडं कसं ठेवणार त्या पवित्र पोर्टलला, ते आपण सांगा. ठीक आहे. सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पटोले साहेबांनी आता विषय सांगितला आणि मी सभागृहामध्ये दिलेल्या माहिती संदर्भात त्यांनी प्रश्न उपस्थित केले. सन्माननीय पटोले साहेब ज्येष्ठ आहेत, आमचे मित्र आहेत आणि या ठिकाणी हक्कभंगाच्या संदर्भात भूमिका मांडली हरकत नाही. पण मी सभागृहामध्ये दिलेली माहिती जी आहे ती 15,158 शिक्षक जागा रिक्त आहेत. परंतु शासनाच्या माध्यमातून सातत्याने या जिल्हा परिषद शाळाच्या बाबतीत गांभीर्यानं आपण शासन काम करते. अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघताय की अनेक ठिकाणी मॉडेल शाळा करतोय आपण, सेमी इंग्लिश स्कूल करतोय आणि त्या ठिकाणी उच्चस्तरीय शिक्षण देण्याचा प्रयत्न होतोय. अनेक जिल्हा परिषद शाळा अशा आहेत की ज्या ठिकाणी ॲडमिशनला वेटिंग पण आहे.
त्यामुळं अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतो की खूप चांगलं शिक्षण जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून दिलं जातं. काही ठिकाणी अडचणी आहेत हे मला मान्य आहे, परंतु सरसकट जिल्हा परिषदेच्या शाळा पाक बंद पडलेल्या आहेत, अगदीच खराब आहे, शिक्षण मिळत नाही अशी परिस्थिती निश्चितच नाही. तेव्हा आपल्या जिल्हा परिषद शाळा आपण बदनाम करणं उचित नाही हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. पण आपण सांगितलेले मुद्दे जे आहेत आपण तपासून घेऊ आणि नक्की काही चुकीची माहिती असेल तर दुरुस्ती आपण करू. गोपीचंद पडळकर जी. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा विषय तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून चर्चेला आलाय. बदलीचा अन्याय कधी होतो आणि भरतीचा अन्याय कधी होतो याचं मूळ आहे रोस्टर तपासणी महाराष्ट्रामध्ये नीट होत नाही. बिंदू नामावलीप्रमाणे रोस्टर तपासणी झाली लवकर घ्या, पाहिजे. पॉइंटेड प्रश्न उत्तर तास संपतोय, लवकर घ्या. सातत्यानं मी मागणी करतोय. सभागृहातल्या सगळ्या आमदारांना पण माझी विनंती आहे. आदिवासी विभाग, मागासवर्गीय, ओबीसीच्या सर्व आमदारांना माझी विनंती आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रोस्टर तपासणीमध्ये घोटाळा झालाय आणि त्यामुळे ह्या बदल्या होत नाहीत. माझा प्रश्न एवढाच आहे की माननीय मंत्री महोदय, शालेय खात्याचे मंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये बैठक आपण लावणार का? प्रश्न बैठकीशिवाय हा प्रश्न उत्तराचा मिटणार नाही. तास संपला आहे. पहिली मला घोषणा करू द्या. आज आपल्या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य श्री विजय वडेट्टीवार साहेबांचा वाढदिवस आहे. टाळ्याच्या गजरात आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊ. आता बोलायचं नाही, आता बोलायचं नाही. अतारांकित प्रश्नोत्तराची यादी क्रमांक 9 ते 22 सभागृहाच्या पटलावर ठेवणे. महोदय, मी आपल्या अनुमतीने अतारांकित प्रश्नोत्तराची यादी क्रमांक 9 ते 22 सभागृहाच्या पटलावर ठेवते. अतारांकित प्रश्नोत्तराची यादी क्रमांक 9 ते 22 सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आल्या. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम 2015 च्या कलम 19 च्या पोटकलम 2 मधील तरतुदीनुसार महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग यांचा सन 2023-24 चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री. दुसरंही वाचा. राठोड साहेब, एक मिनिट. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण अधिनियम 2005 मधील कलम 20 च्या पोटकलम 2 अन्वये महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण मुंबई यांचा सन 2022-2023 चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मुंबई महानगर प्रदेश विकास नगरविकास राज्यमंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम 1974 कलम 24 अन्वये मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांचा सन 2023-24 चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवते. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मुंबई महानगर प्रदेश विनिर्दिष्ट वस्तू बाजारपेठा स्थलनियमन अधिनियम 1983 च्या कलम 46 च्या पोटकलम अन्वये मुंबई महानगर प्रदेश लोखंड व पोलाद बाजार समिती कळंबोली तालुका पनवेल यांचा सन 2019-2020 2020-2021 व सन 21-22 या वर्षाचा अनुक्रमे 33वा 34वा व 35वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवते. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013 च्या कलम 395 च्या पोटकलम 1 मधील खंड ब अन्वये शहर व औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित सिडको यांचा सन 2022-23 या वर्षाचा 53वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवते. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास आलेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013 च्या कलम 394 च्या पोटकलम 1 अन्वये मुंबई रेल्वे विकास महामंडळ मर्यादित यांचा सन 2024-25 चा वार्षिक अहवाल, महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2024-25 चा वार्षिक अहवाल तसेच मुंबई मेट्रो रेल्वे महामंडळ मर्यादित यांचा सन 2022-23 व सन 2024-25 चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवते.
सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय पशुसंवर्धन मंत्री. मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013 मधील कलम 395 च्या कलम 1 पोटकलम ब अन्वये पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ पुणे यांचा सन 2023-2024 या वर्षाचा 45वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय आदिवासी विकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोटकलम 2 अन्वये शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित नाशिक यांच्या सन 2023-24 या वर्षाचा 25वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय कृषी मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र कृषी विद्यापीठ अधिनियम 1983 कलम 69 अन्वये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांचा सन 2024-25 वर्षाचा 53वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोटकलम 1 ब च्या महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या मेमोरेंडम आणि आर्टिकल्स ऑफ असोसिएशनच्या कलम 122 अन्वये महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ मर्यादित यांचा सन 2021-22चा वार्षिक 56वा वार्षिक अहवाल सभागृहात ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय परिवहन मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन अधिनियम 1950च्या कलम 5च्या पोट कलम 3 अन्वये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांचा 2022-23 या वर्षाचा प्रशासन अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. बावनकुळे साहेब निवेदन आहे. आता वाढदिवस आहे, बोलू द्या. मी आपल्याला विनंती करायला आलो, इथे माननीय मंत्री जयकुमार रावल साहेब आहे. आपण काल जे उत्तर दिलं, मी काल आपण जे उत्तर दिलं त्यामध्ये आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते. अध्यक्ष महोदय, फार गांभीर्यानं सांगतो, बघा मी तुमच्या पुढे रिजेक्ट झालेला सोयाबीन पाठवतो आहे. रिजेक्ट झालेला या सोयाबीनची प्रत पहा तुम्ही, शेतकरी वाचेल की नाही. अध्यक्ष महोदय, फार गंभीर आहे, शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून मी बोलतोय. हा सोयाबीन रिजेक्ट केला आहे. या शेतकऱ्याचं नाव आहे राठोड साहाव. हा माणूस आहे राठोड साहाव. हा माणूस आहे माहुरगड, किनवट तालुक्यातील बोबगाव हे एक. हा रिजेक्ट होऊ शकतो का? तो शेतकरी रडत आला काल प्रश्न उपस्थित केल्यानंतर. हा दुसरा शेतकरी. अध्यक्ष महोदय, हा तिसरा शेतकरी. हे पूर्ण नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातले शेतकरी आहेत. यांच्या नावासह इथे चिठ्ठी आहे. हा सोयाबीन जर रिजेक्ट झाला, फक्त 9% मॉइश्चर आहे, 9%. मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगतो, विनंती करून बघा. तर मी काल जे बोललो, मला कोणी तुम्ही लोकांनी माझी थोडीशी टिंगल केली. तुम्ही त्यांच्या भावना समजून घ्या. तुम्ही भावना समजा. काय झालंय, तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना, तो सेंटरवाला खरेदी करतो, पण गोडाऊनमध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना, तो रिजेक्ट करतो. त्यामुळे हे सर्व सेंटरवाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये. खरेदी सुरू बंद झाली आहे. 550 की काहीतरी तुम्ही सेंटर सांगितलं ना मंत्री महोदय. तुम्हाला एक सांगू, मी त्याच्या पुढे बोलत नाही. मी एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो. त्या माणसाचं नाव आहे अखिल. बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल. मोबाईल नंबर सांगतो, 9970219645. हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी 4 लाख रुपये घेतो. 4 लाख रुपये. आणि नाव काय सांगतो माहिती आहे? तुमचे OSD अभिजित पाटील आणि गरजेचं नाव सांगतो. पाहिजे तुम्हाला मी नावात सकट सांगितलं, याचा मोबाईल तपासून घ्या. 9970219645 हा नंबर आहे. हा अखिल नावाचा माणूस आहे, बीड जिल्ह्यातील आहे. ठीक आहे. आणि गरजेचा नाही. अध्यक्ष महोदय थांबा, ते कुठे घेऊन चाललात? नाही तुम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी अशी नसून आपल्याला विनंती आहे. हा हे जे चाललंय ना अध्यक्ष महोदय, उडवा बघा, आम्ही कधी वेळ घ्यायचा विषय नाही,
शेतकऱ्याच्या हक्कासाठी जर आम्ही इथे बोलत असू आणि आता हे तुम्ही मंत्री कुठचं नवीन महोदयाकडून आयोग काढलं? समाधानकारक जर कारवाई होत नसेल तर आम्ही उद्रेक कुठे करायचं, आमच्या भावना कुठे करायच्या हे ते दाखवा ना जरा. तुम्ही बघा, मी तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत नाही आहे, वस्तुस्थिती सांगतोय काय चाललंय खाली. हे सेंटर 12 सेंटर, मी 500 सेंटरवर पैसे वसूल केलेत. ठीक काल आहे. सगळे सन्मान्य सेंटर सदस्य चालवणारे विजय संचालक वडेट्टीवार आले. साहेबांनी दिलेल्या माहितीची आपण चौकशी करून योग्य ती उपाययोजना करावी असे मी निर्देश देत आहे. पुढे चला, चला पुढे. निवेदन कोणाचं आहे? घ्या निवेदन. अध्यक्ष महोदय, चौकशीशिवाय त्याला माहिती दिली आहे, चौकशी करू दे ना. मला त्यांनाही माहिती जी दिली आहे, मान्य वडेट्टीवार साहेबांनी जी माहिती दिली, राठोड साहू लिहिलं ना. ने गजानन पाटील रणमने बदनापूर किनवट नांदेड, संजय कारजेवार सिंदखेड माहुरगड, भगवती प्रसार इंद्रजीत सिंग प्रॉपर किनवट, गजानन रमेश बुरासे भोगाव तालुका किनवट, या लोकांनी हे सोयाबीन काल संध्याकाळी आणून दिलेत की आम्ही मरावं की वाचावं ही परिस्थिती त्यांनी मांडली. अध्यक्ष महोदय, म्हणून विनंती आहे गांभीर्यानं घ्या. तुम्ही तिथे आज उद्या परवा 2 दिवस अधिवेशन आहे. विदर्भातला मराठवाड्यातला फार गंभीर प्रश्न आहे. नाही, एक काम करा, आता हे प्रश्नोत्तर इकडे नको चालू दे, माझ्याकडे पटल्यावर माहिती द्या, मी या मंत्र्यांकडे पोहोचवतो. सारखणी केंद्र ठीक आहे, माझ्याकडे द्या तुम्ही. एक मिनिट. सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी आता जी माहिती दिलेली आहे सभागृहात त्याची आपण नोंद घेऊन चौकशी करून उपाययोजना करावी आणि अधिकची माहिती पटल्यावर ठेवा, मी माझ्याकडे घेऊन त्यांना पाठवून देईन. बसा बसा बसा. हा, नंतर मंत्र्यांना बोलू द्या. बोला. अध्यक्ष महाराज, आपण सांगितलं कालच्या पहिल्या प्रश्नावरच आपण या ठिकाणी मग तुम्ही निर्णय दिला की माझ्या दालनात मी मीटिंग लावतोय. अध्यक्ष महाराज, आत्ता वडेट्टीवार साहेबांनी जे काही भूमिका मांडली, हे योजना शेतकऱ्यांसाठी आहे, मी काल पण तुम्हाला सांगितलं, पण हे व्यापाऱ्यांसाठी योजना झालेली आहे हे तेवढंच सत्य आहे, हे नाकारता येत नाही. आता त्याचा पुरावा यांनी दिलेला आहे. आणि यांचे PS आहेत ना, यांचंही नाव त्यांनी त्याच्यात टाकलेलं आहे. अध्यक्ष महाराज, एक मोठं रॅकेट मंत्रालयापर्यंत आहे, मंत्रालयापर्यंत याचं रॅकेट आहे. खालच्या अधिकाऱ्यापासून तर मंत्रालयापर्यंतच्या अधिकारी याच्यात समाविष्ट आहेत. आणि अध्यक्ष महाराज, व्यापारी आणि अधिकारी याचा हा पूर्ण संबंध आहे. आणि म्हणून मी आपल्याला काल पण सांगितलं की ही सगळी मोमेंट मोडायची असेल आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी योजना चालवायची असेल, आम्हाला राजकारण करायचं ना. मी वारंवार सांगतोय, हे शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे सगळं आता खरेदी झालेली आहे आणि म्हणून शेतकरी आत्महत्या करते. अध्यक्ष महाराज, आसमानी संकट आणि हे सुलतानी संकट या सरकारचं याच्यामध्ये आडवं येत आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती अशी आहे की तातडीनं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक म्हणजे याला हायपॉवर कमिटीच्या समोर आम्हा सगळ्यांना बोलवा आणि हा सोक्षमक्ष एकदा लावा आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने याला न्याय मिळेल. मंत्री काल काय उत्तर देतो ते आपण ऐकलं, मी पण ऐकलं. ठीक आहे ना. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे, हा आक्रोश आहे अध्यक्ष महाराज, आणि याला तुम्हाला वेळ द्यावाच लागेल अध्यक्ष महाराज. आणि नाही दिलं अध्यक्ष महाराज तर मग या सभागृहात येऊन काय कामाचं? एक काम करा, तुमचा अंतिम आठवडा प्रस्ताव ज्या वेळेला आपण येतो त्याच्यात ह्याचा समावेश करा, आपण करूया त्यावेळेला. चला. का तुम्हाला उत्तर देणार नाहीये का शासन? तुमच्या प्रस्तावावर उत्तर देणार नाहीये का? मागण्यामध्ये काय आम्ही सगळे प्रश्न मांडले, त्याचं उत्तर मिळालं का आम्हाला अध्यक्ष महाराज? चला. वडेट्टीवार साहेब, हो नाना एक मिनिट, जरा एक मिनिट. मंत्री महोदय बसून घ्या, एक मिनिट बसून घ्या. नाही, काही गोष्टी इकडे स्पष्ट होणं अत्यंत आवश्यक आहे. वडेट्टीवार साहेब, आपण खाली बसून घ्या. नानाभाऊ, आपण खाली बसा. आता मी उभं राहिलो, तुम्ही खाली बसा. हे बघा, तुमचे प्रश्न महत्वाचे आहेत, याबद्दल दुमत नाही. तुमचे प्रश्न जनसामान्य माणसाच्या हितातले आहेत, याबद्दल दुमत नाही. परंतु मला सभागृह नियमानुसार चालवायला लागतो. तुम्ही कुठच्या आयुधाचा वापर करून उभं राहिलात ह्याची मला कल्पना नाही. हा सभागृह नियमाप्रमाणेच चालणार. तरीही अपवाद म्हणून मी तुम्हाला दोघांनाही बोलायची संधी दिली, परंतु तुम्ही जर
पाहिजे तेवढा वेळ घेत राहिला तर ते काही शक्य होणार नाही. मी तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडची माहिती माझ्याकडे द्या, मी ती मंत्र्यांपर्यंत देईन आणि अधिवेशन संपण्यापूर्वी या संदर्भातलं निवेदन मंत्री करतील. चला पुढे. अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाचं निवेदन करायचं आहे. अध्यक्ष महोदय, दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी हिवाळी अधिवेशनातील माझ्या विभागाशी निगडीत कडधान्य, तेलबिया, कापूस या शेतीमालाविषयक विधानसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासामध्ये चर्चा झाली आणि या सगळ्या विषयांचं गांभीर्य, महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांचा विषय संदर्भातलं महत्त्व समजून राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी काल तातडीची बैठक त्यांनी घेतली आणि त्या बैठकीमध्ये केंद्र शासनाच्या पूर्वीच्या किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत असलेले हेक्टरी उत्पादनामध्ये राज्याच्या सर्व जिल्ह्यात समानता आणण्याबाबत सूचना दिल्या. अध्यक्ष महोदय, राज्यातील विविध जिल्ह्यात ॲग्रो क्लायमॅटिक झोन वेगळे आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये वेगळी उत्पादकता असते. त्यामुळे शेतकऱ्यांचा त्यांचा कापूस उत्पादन विक्रीस त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कापूस उत्पादन विक्रीस अडचणी येत होत्या आणि म्हणून त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना हमीभाव योजनेमध्ये कापूस विक्री करताना ज्या अडचणी येतात त्यामुळे लातूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये उच्चतम उत्पादनाची 25% पीक कापणी प्रयोगानुसार 23 क्विंटल प्रति हेक्टर इतकी जास्ती उत्पादकता आहे आणि म्हणून मला नम्रपणे सांगायचं आहे की हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री महोदय हे शेतकऱ्यांच्या हितासाठी संवेदनशील आहेत आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आहे की या केंद्राच्या योजनेमध्ये 23 क्विंटल हेक्टरचा जो नियम आहे तो महाराष्ट्रातला सर्वात हायेस्ट जो आहे तो पूर्ण राज्याला सरसकट लागू करायचा आणि त्या माध्यमातून ती खरेदी आजपासून करायचा अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे. आणि त्यांचा खरेदी विक्री केंद्राचा एक विषय आहे, त्या संदर्भात संबंधित आमदारांबरोबर आपण बैठक घेऊन तो सोडवावा. ठीक आहे. एकदा लावा अध्यक्ष महाराज. ठीक आहे, मी या संदर्भात चला. अहो, व्यापारी करता शेतकऱ्यांचा नाही आहे. शेतकऱ्याचा विकला बघ काय कोणाचा खरीदतात. ठीक आहे, पुढे जाऊया. रावल साहेब बसा. चला, बावनकुळे साहेब, निवेदन आहे तुमचं, घ्या. आता बस. अहो, असं कसं कामकाज चालणार की नाही? बसून घ्या. बोला बावनकुळे साहेब, बोला. बसा ना नाना भाऊ. काय आहे तुमचा पॉइंट ऑफ ऑर्डर? पहिली मला सांगा कुठच्या नियमाचा भंग झाला आणि मग चालू करा. ते सांगत आहे परवा नियमच सांगतो, नियमावरच येतोय. परवा नियम नंबर, महसूल मंत्र्यांना पहिले थोडं शांत करा. ते पहिला नियम माझा आहे. अध्यक्ष महाराज, परवा आपण आपल्या राज्याच्या निवडणूक आयोगाच्या बाबतचा जो आपण निर्णय आम्हाला दिला त्या निर्णयाच्या आधारावर मी राज्यातल्या विधी तज्ञांशी चर्चा केली आपण दिलेल्या निर्णयावर. अध्यक्ष महोदय, आपण दिलेल्या निर्णयामध्ये मला कुठलाही विरोध करायचा नाही, पण एक गोष्ट अध्यक्ष महाराज, हे सार्वभौम सभागृह आहे आणि जेव्हा कोण पण असो, जेव्हा त्याला तो आपल्या पदाचा दुरुपयोग करत असेल तर त्याच्यावर या सार्वभौम सभागृहाच्या माध्यमातून कारवाई करायचे अधिकार जे असतील त्याला कुठं त्या याला आपल्याला आपला प्रस्ताव पाठवावा लागतं. त्याच्यावरची चर्चा आमची झाली. अध्यक्ष महाराज, कालच आपण लोकायुक्त बिल पण या ठिकाणी मान्य करून घेतलं आणि आता निवडणूक आयोगालाही त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव करून घेतला. अध्यक्ष महाराज, राज्यपाल यांना मुख्य निवडणूक आयोगाला नियुक्त करतो आणि राष्ट्रपती महोदय, राज्यपाल आणि पार्लमेंट. अध्यक्ष महाराज, 2/3 मेजॉरिटीने आपण एक ठराव केला समजा आणि तो लोकसभेला पाठवला किंवा राष्ट्रपती महोदय राज्यपालांना, तर अध्यक्ष महाराज आपल्याला त्याला मान्यता देता येतं आणि आपल्याला विधानसभेला तो ठराव करता येतं. अध्यक्ष महाराज, मला थोडं बोलू द्या. मला माहिती आहे तुम्ही पुढं काय बोलणार आहे म्हणून मी पहिले बोलून घेतो. नाही, मी अजून नियमाची वाट बघतोय. मी येतो ना. अध्यक्ष महाराज, राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा
राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपली नाराजी माध्यमाच्या समोर मुख्य निवडणूक आयोगाच्या म्हणजे आपल्या राज्याच्या निवडणूक आयोगाच्या बद्दलची व्यक्त केलेली आहे. म्हणजे याचा त्रास राज्याच्या जनतेला आणि जे काही उमेदवार असतील ज्यांचा ऐन वेळेवर निवडणूक रद्द केली गेली त्यांनाही सुद्धा इथं झालेला आहे. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला एक गोष्ट या निमित्तानं सांगतो की वाघमारेची जे आत्ता आपले आपल्या राज्याचे निवडणूक आयोग आहेत त्याला 6 महिने आधी आपण VRS घेतला त्यांनी आणि त्यांना या पदावर नियुक्त केलं. नितीन करीर, राजगोपाल देवरा, राजीव जलोटा, आमच्या विशेष करून सुजाता सोयनिक असे चांगले होते. कारण की आपल्या राज्याच्या निवडणूक आयोगाची एक परंपरा राहिली. नंदलालजी होते, आत्ताच रिटायर झालेले राजेश कुमार होते आणि ही पद अनेक दिवस खाली होतं. अध्यक्ष महाराज, त्यावेळेस हे सगळे लोक होते, पण आपण यांना VRS घेऊन हे पद भरवायला लावलं आणि यांच्या हातातून महाराष्ट्रासारख्या प्रगत आणि लोकशाहीला मजबूतीच्या दृष्टिकोनातून पुढे पावलं टाकणाऱ्या या राज्यामध्ये निवडणुकांच्या या प्रक्रियेमध्ये चुका करणारा निवडणूक आयोग आपण बसवला. कारण शिफारस तर राज्य सरकार करते अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे, मी नियमावर मला माहीत आहे तुम्ही कुठे येणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच म्हणतो, हे माझ्या भावना नाही, या सभागृहाच्या माध्यमातून राज्याच्या जनतेच्या भावना आहेत. लोकशाहीची जो उत्सव आहे आपला मतदानाचा हा खऱ्या अर्थानं पारदर्शक व्हावा ही सगळ्यांची संकल्पना अध्यक्ष महाराज. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीला आपण नियम लावला आणि आपण परंपरेला बाजूला सारलं. नाना भाऊ, तुम्ही सांगताय चीफ इलेक्शन कमिशनरनी केलेलं काम नियमबाह्य आहे, आता तुम्ही पण नियमबाह्यच करताय. आता बसा, आपण पुढे जाऊया. नाही पण मला याच्यावर सांगा ना अध्यक्ष महाराज, मला सांगा ना, मला याच्यावर आपल्याला तुटत मेजॉरिटीला, कारण की मुख्यमंत्र्यांचं मत आहे, उपमुख्यमंत्र्यांचं मत आहे, सरकारचं मत आहे, तुटत मेजॉरिटीने ठराव या संदर्भात खरं तर नाना भाऊ, या संदर्भात मी रुलिंग दिल्यानंतर परत हा विषय सभागृहात घ्यायची काय गरज आहे आणि योग्य पण नाहीये ते. अध्यक्ष महोदय, नाही सुनील भाऊ थांबा, देतो, थांबा, बस थांबा. सुनील भाऊ निवेदन करू द्या, निवेदन. अध्यक्ष महोदय, मलबार कंबाला हिल मधील बाबुलनाथ मंदिर ट्रस्ट यांनी बाबुलनाथ मंदिर ट्रस्टमधील 583.23 चौरस मीटर जागा हे बाबुलनाथ मंदिर ट्रस्टची लीज नूतनीकरणचा प्रस्ताव हा सरकारकडे होता. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे आणि आता बाबुलनाथ मंदिर ट्रस्टला 583.23 चौरस मीटर ही जागा 30 वर्षाच्या लीजवर आपण या ठिकाणी ₹1 भाडेपट्ट्यावर देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी सरकारने केला आहे. सुनील प्रभू साहेब, दुसरा अध्यक्ष महोदय, आपण महायुतीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी महायुतीने एक संकल्पनामा दिला होता आणि राज्यामध्ये शेतकऱ्याची पांधन रस्ते योजना करण्याचा एक आपण त्यावेळी संकल्प केला होता. आपलं सरकार आल्यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी माझ्या अध्यक्षतेखाली आणि माननीय ग्रामविकास मंत्री, रोजगार हमी मंत्री यांच्या प्रमुखता आमची सर्वांची समिती केली. मागच्या अधिवेशनात माननीय मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी मला दिली. आम्ही या समितीच्या जवळपास 7 बैठका घेतल्या आणि या राज्यामध्ये आता माननीय मुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार काल मंत्रिमंडळासमोर मुख्यमंत्री बळीराजा शेत पांधन रस्ते योजना या योजनेला आता मान्यता देण्यात आली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून 3-4 हायलाईट मी या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी सांगणार आहे. बाकीचं याचा तो शासन निर्णय वगैरे सर्व विधानसभा सदस्यांना मिळालच. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतातील वाढते यंत्रणीकरण लक्षात घेऊन पूर्णपणे यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने मुख्यमंत्री बळीराजा शेतपांधन रस्ते योजना ही महसूल विभाग राबवणार आहे. रोजगार हमी योजनेच्या विभागामार्फत राबविण्यात येणारी मातोश्री ग्राम समृद्धी पांधन योजना ही तशीच चालू राहणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतातील पीक पेरणी, आंतरमशागत, कापणी तसेच शेतमाल बाजारपेठेत पोहोचवण्यासाठी 12माही मजबूत रस्ते उपलब्ध करणे
हे मुख्यमंत्री बळीराजा शेतपांधन रस्त्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत गाव नकाशावर दर्शवलेल्या रस्त्यावरील अतिक्रमणे त्वरित हटवण्यात येणार आहे. रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी लागणाऱ्या गाळ, माती, मुरुम, दगड याकरता कोणतंही स्वामित्व धन आम्ही घेणार नाही, रॉयल्टी माफ केलेली आहे. शेतपांधन रस्त्यासाठी लागणारी तातडीची मोजणी आणि पोलीस बंदोबस्त हा माफ करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त मोफत आणि मोजणीसुद्धा मोफत या ठिकाणी करण्यात येणार आहे. या योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष महसूल खातं उघडणार आहे आणि याचा महसूल खातं हे स्वतंत्र लेखाशीर्ष काढणार आणि काही सामाजिक दायित्वातून जर काही पैसा या ठिकाणी आला पुन्हा वेगळा तर त्या ठिकाणी त्यांनाही ती योजना लागू केलेली आहे आणि त्यामुळं त्याचं अकाउंट हे प्रांत एडीओच्या कडे आम्ही ओपन करणार आहोत आणि त्या ठिकाणी सामाजिक दायित्वाच्या माध्यमातून या ठिकाणी करणाऱ्या लेखाशीर्ष वेगळं काढून याला शासनाचा वेगळे पैसे देणार आहे. अध्यक्ष महोदय, या योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर महसूल मंत्री म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे. एक आपण जिल्ह्याच्या स्तरावर पालकमंत्र्यांची समिती केलेली आहे आणि माननीय विधानसभा सदस्यांच्या विधानसभा मतदारसंघाकरता विधानसभेच्या सदस्याच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांचे सचिव हे प्रांत असणार आहे, सचिव प्रांत असणार आहेत आणि त्यामुळे ही समिती आता जाहीर केलेली आहे. मला विश्वास आहे की राज्याच्या या मुख्यमंत्री बळीराजा पांधन रस्ते योजनेच्या माध्यमातून पुढच्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना मजबूत रस्ते देण्याचं उद्दिष्ट हे पूर्ण करणार आहे आणि म्हणून या ठिकाणी मी योजना या ठिकाणी आज आपल्या सभागृहासमोर लागू झालं आणि त्यामुळे आता अध्यक्ष या ठिकाणी आमदार असणार आहे. आपण लेखाशीर्ष महसूल खात्याचं जे काढलेलं आहे मार्चमध्ये आपण बजेटमध्ये निधी आपल्याला मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, तिसरं एक निवेदन आहे. या ठिकाणी 12-12-12 ला भाडेपट्टे नूतनीकरणाचं एक मुंबई बृहन्मुंबई या भागामध्ये ज्या 999 वर्षाच्या लीज दिल्या होत्या, 99 वर्षाच्या लीज दिल्या होत्या, 90 वर्षाच्या लीज दिल्या होत्या, यामध्ये 2 प्रकारचे धोरण होते. एक तर होतं की जे लीज लॅप्स झाली, जे लीज संपली आहे त्यांच्याकरता एकूण रेडी रेकनरच्या 25%च्या 2% असा एक त्या ठिकाणी नियम होता आणि लीज रिन्युअल आता सुरू लीज आहे त्यांचा वेगळा नियम होता. आता आपण सुलभ लीज संपली त्यांना लीज रिन्युअल करायची त्यांना एक सारखा नियम केलेला आहे. त्याचंही या ठिकाणी काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुंबई बृहन्मुंबई या भागातल्या लीज होल्डर्ससाठी समांतर धोरण या ठिकाणी केलेलं आहे. याची परवानगी आपण दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी क्लास 2 क्लास 1 यामध्ये ही जे त्या ठिकाणी मुदत आहे ती 31 डिसेंबरला संपतात आहे, सवलतीची मुदत. आणि त्यामुळं आता आपण शासन निर्णय केला आहे की शासन अधिसूचना दिनांक 4/3/2025 अन्वये प्रसारित महाराष्ट्र जमीन महसूल भाडेपट्टे कब्जा हक्काने प्रदान केलेल्या जमिनी भोगोटदार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याचा नियम 2025 नुसार भोगोटदार वर्ग 1-2 मधून वर्ग 1 मध्ये सवलतीच्या दराने रूपांतरण करण्याबाबत दिनांक 31/12/2025 पर्यंत असलेली मुदत 1 वर्षाने वाढवून 31/12/2026 पर्यंत देण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महत्त्वाचा भाग होता जे न्यायालयीन प्रकरणं झाले आहेत किंवा नियोजन प्राधिकरणाच्या विकास योजनेत केलेले बदल असतील किंवा अशा स्वरूपाच्या भोगवटदाराच्या अवाकाबाहेर कारणास्तव त्यांना प्रदान केलेल्या जमिनीचा वापरास विलंब झाला असेल, कधी कोर्ट कचेरीमुळं, कधी त्या ठिकाणी आपल्या नियोजन प्राधिकरणाच्यामुळे उशीर झाला, कधी त्या ठिकाणी अवाकावरची परिस्थिती निर्माण झाली, जसं कोरोनाचा काळ आला मधल्या काळात. अशा याच्यामध्ये या नियम 3 मध्ये उपनियम 1 मध्ये 3(1)(अ) मध्ये जमिनीच्या विहित प्रयोजनासाठी 5 वर्षापर्यंतच्या वापराबद्दलची जी अट आहे ती शासनाला जर खात्री पटली की ही अट ही या ठिकाणी शिथिल करणे गरजेचं आहे तर शासन ती अट शिथिल करू शकेल. म्हणजे अवाकावर परिस्थिती निर्माण झाली तर 5 वर्षाची अट हे शिथिल करू शकेल असाही या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं आणि दुसरं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनेक दशकापासनं शासकीय जमिनीवर जे गृहनिर्माण सहकारी संस्था आहे, अध्यक्ष महोदय आपणही या ठिकाणी सूचना दिली होती, गृहनिर्माण सहकारी संस्था ज्या आहेत या संस्थांना
ज्या इमारती मोडकळीस आल्या त्या खाजगी स्वयं पुनर्विकासाशिवाय मार्ग नाही आहे आणि त्यामुळे आपण जी 5%ची 25% सर्व गृहनिर्माण संस्थाला आहे, पण जे स्वयं विकास करायचा असेल, स्वयं पुनर्विकास करायचा असेल त्यांना 5% फक्त पैसे आपण घेत होतो, पण त्यामुळे प्रीमियम रेडी रेकनरच्या, पण त्याच्यामध्ये एक अट होती की 25% ही प्रधानमंत्री आवास योजनेला देणे बंधनकारक राहील. त्यामुळं तिथले जे जुने जे बिल्डिंग्स आहे ते काही नवीन ते 25% लोकांना काही प्रधानमंत्रीला घर देऊ शकत नाही, त्यामुळे ते वेगळ्याच स्कीमा लागतील. आपण यामध्ये अट टाकली होती की तुम्हाला रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर 25% प्रधानमंत्री आवास योजनेचा लोकांना द्या. त्यामध्ये आता वर्षभरात कोणीच आलं नाही, त्यामुळे ही अटसुद्धा आता काढून टाकलेली आहे. ह्या 3 महत्त्वाच्या गोष्टी 10% ते 5% केलं आणि स्वयं पुनर्विकासाकरताही 5% केलं आणि गृहनिर्माण संस्थेकरता केलं. नाही अजून कोणाचं निवेदन आहे? घ्या निवेदन घ्या. निवेदन होऊ द्या. सन्माननीय बावनकुळे साहेबांनी पाणंद रस्ते करण्यासंदर्भातली जी कमिटी जाहीर केली त्याच्यामध्ये जो आमच्या मनामध्ये एक भीती होती की प्रत्येक ठिकाणी विरोधी पक्षाच्या आमदारांना डावललं जातंय, परंतु ती तालुका कमिटी त्याच्या मतदारसंघाची आमदाराच्याच अध्यक्षतेखाली असल्यामुळं तो डाऊट क्लिअर झाला की तसं काही डावललं जाईल असं वाटतं. विधानसभा समिती राहणार तो, त्या कोण आमदार असेल तो, बरोबर ना? का तिथं सत्ताधारी टाकणार नाही? बरं, चांगलं आहे, म्हणून तुमचं अभिनंदन. पण त्याच्यामध्ये आणखीन एक बरेच दिवसाचा विषय आहे, तो म्हणजे पूर्वी संजय गांधी निराधार योजनेचा कमिटीचा अध्यक्ष आमदार होता. मध्यंतरी आमच्याच काळामध्ये तो आपण आमदारांचं ते अध्यक्षपद काढून टाकलं. आता 80-85% 90% आमदार तुमचेच आहेत, 10% फक्त आम्ही आहोत. मला असं वाटतं की आमदारांनाच पुन्हा त्या कमिटीचं अध्यक्ष केलं तर सर्वांना त्याच्यामध्ये एक मान सन्मान मिळेल आणि तोही विचार करावा असं मला वाटतं. चला काय निवेदन करा. निवेदन होऊ द्या ना. निवेदन अच्छा बोला. अध्यक्ष महोदय, मी आभार मानतो मंत्री महोदयांचे की त्यांनी ते 5%वर आणलेलं आहे. माझी मागणी मागच्या वर्षी होती मुख्यमंत्री महोदयांना की ते 1%वर आणा. माझी एवढीच विनंती राहील की 2 गोष्टी त्याच्यात. एक, आत्ता निवडणुका सुरू असताना आणि परत महानगरपालिकेच्या 29 शहरांमध्ये निवडणुका जेव्हा लागतील तर यंत्रणा त्याच्यात व्यस्त होते, तर ती एक स्वतंत्र यंत्रणा किंवा थोडी सुलभ यंत्रणा ठेवा जेणेकरून ती व्यस्त होणार नाही. आणि हा पण विचार करा की 5%चं थोडं अजून कमी होऊ शकतं, कारण काही सोसायटीज अशा आहेत की जेन्युअनली त्यांना परवडत नाही. तर काही जर तुम्हाला अशा स्पेसिफिक केसेस आल्या तर तुम्ही त्यांना ती संधी देऊ शकाल का? माननीय अध्यक्ष महोदय, माननीय आदित्य ठाकरेजींनी या दोन्ही बाबी मांडल्या, त्याचा विचार करू. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महसूल मंत्र्यांनी जे निवेदन केलं की शासनाच्या जमिनीवरती ज्या सोसायट्या आहेत त्या सोसायट्यांचं वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये त्यांना पुनर्स्थापित करण्यासंबंधीचं जो आता घोषणा केली आणि विशेष म्हणजे पंतप्रधान आवास योजनेची अट जी आहे ती देखील काढून टाकली आणि ते शुल्क भरायचं आहे ते 5%वरती आणलं. मी खरोखर महसूल मंत्र्यांचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहे, कारण याच सभागृहामध्ये मी नागरी निवारा जी वसाहत आहे ज्याचा मी प्रतिनिधित्व करतो त्या भागातील नागरिकांच्या आणि माझ्या मतदारसंघातल्या अनेक शासकीय सोसायट्या ज्या आहेत त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी लक्षवेधीद्वारे त्यांचं लक्ष वेधलं होतं आणि माननीय मंत्री महोदयांनी याच सभागृहात सांगितलं होतं की याबाबत आपण मानवतेच्या दृष्टिकोनातून कॅबिनेटसमोर जाऊन निर्णय घेऊ. आणि अलीकडच्या काळामध्ये जो बोला सो किया अशी करणारी माणसं खूप कमी आहेत, परंतु माननीय महसूल मंत्री आपण व्यक्ती म्हणून चांगले आहात आणि त्याचबरोबर महसूल विभागामध्ये प्रशासकीय यंत्रणेवर त्यांचा चांगला अंकुश आहे. क्लिष्ट अटी ज्या आहेत त्या दूर करून सर्वसामान्य माणसाला न्याय कसा देता येईल यासाठी ते प्रयत्न करतात आणि त्यामुळे माझ्याकडे असणाऱ्या नागरी निवारातील टपरीवाले, रिक्षावाले, टॅक्सीवाले, हातकाम करणारे, घरकाम करणारे आज जवळजवळ 2,500-3,000 हजार लोक आहेत. त्यांना तुमच्यामुळे न्याय मिळाला. मी त्यांच्या वतीने आपल्याला अभिनंदन करतो आणि आई जगदंबेला प्रार्थना करतो की आपल्यासारखा महसूल मंत्री आहे त्याला उदंड आयुष्य लाभू दे, उत्तम आरोग्य लाभू दे आणि अशी महाराष्ट्र सेवा करा. नितीन रावसाहेब, मी या ठिकाणी सन्माननीय महसूल मंत्र्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मी मुंबईतील एका मोठ्या हाऊसिंग सोसायटीचा अध्यक्ष आहे
आणि अनेकदा निवेदनं केले होते की भोगवटदार 2 वरून 1 करण्यासंबंधी आपण त्या ठिकाणी त्याचं रिलॅक्सेशन करावं आणि त्यामध्ये परळीतलाच आहे मी शुभदा, तर त्या ठिकाणी एक चांगला निर्णय आपण या ठिकाणी दिला, त्याबद्दल सर्वप्रथम आपलं अभिनंदन. आणि त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचं रिलॅक्सेशनसुद्धा दिलं, त्याबद्दल अभिनंदन. परंतु अध्यक्ष महोदय, आपण ज्या शासकीय जमिनी आमदार खासदारांच्या सोसायटीला दिल्यात त्या 1 रुपया मात्र नाममात्र दराने दिलेल्या आहेत. यासंबंधी रिलॅक्सेशन देत असताना तो विचार जर आमदार खासदारांच्या त्या संस्थेसाठी जर आपण तसाच केला आणि निर्णय दिला तर मला असं वाटतं की योग्य होईल. कारण अनेक आमदार असे आहेत की जे अजूनही निधी भरू शकत नाही, माजी आमदारांपैकी सांगतोय मी. तर अशा परिस्थितीमध्ये तो निर्णय जर आपण केला तर बरं होईल. दुसरं, त्याच्यामध्ये आपण कमर्शियल आणि हाऊसिंग असा डिफरन्स केलेला आहे. आपण जरी या ठिकाणी 5% केलं असेल, पण ते कमर्शियलचं जर ते खाली नसेल आलं तर मग ते त्याला करता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये तोही निर्णय आपण करावा. खरोखर या ठिकाणी मांडलं पाहिजे की महसूल मंत्री या राज्यामध्ये बोले तैसा चाले या पद्धतीने काम करतायत आणि चांगलं काम करतायत. त्यांचं आयुष्य उदंड लाभो, त्यांना सर्वांच्या आशीर्वाद लाभो, एवढंच या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महोदय, पापलेट उत्पादनाच्या अनुषंगाने समाज माध्यमात उपस्थित चर्चेबाबत माझे निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शासन निर्णय दिनांक 5/9/2023 अन्वये सिल्वर चांदेरी पापलेट पॅम्पस ॲर्गिंटियस हा मासा राज्य मासा म्हणून घोषित केला आहे. या मत्स्य प्रजातीचा जतन करणं सागरी, जेणेकरून मासळीने एखादा प्रजनन करणे गरजेचे आहे. त्याचे किमान कायदेशीर आक्रमण 134 मिलीमीटर TL निश्चित करण्यात आलेले आहे. पापलेट संवर्धनासाठी, प्रजनन माशांचा व लहान माशांची मासेमारी टाळण्यासाठी दरवर्षी दिनांक 1 जून ते 23 जुलै या कालावधीत मासेमारी बंद कालावधी राबवण्यात येतो. महाराष्ट्र राज्याच्या किनारी क्षेत्रात मत्स्य प्रजातीची परिसंस्था हॅबिटेट अँड इकोसिस्टम निर्माण होण्याच्या दृष्टीने 182 विविध ठिकाणी, त्यापैकी पालघर जिल्ह्यात 37 व ठाणे जिल्ह्यात 10 ठिकाणी कृत्रिम भिंतीचे पाखरण आर्टिफिशियल डिप्लॉयमेंट करण्यात आले आहे. मी सभागृहाच्या निदर्शनात आणू देतो की सन 2023-24 मध्ये राज्याचे पापलेट मत्स्य उत्पादन 13,333 मेट्रिक टन व सन 2024-25 मध्ये 16,388 मेट्रिक टन झाले आहे. सन 2023-24 या वर्षाच्या तुलनेत सन 2024-25 मध्ये मत्स्य उत्पादन 3,055 मेट्रिक टनाची वाढ झाली आहे. राज्यात पापलेट मासळीच्या मत्स्य उत्पादनात वाढ झाली असून किमान कायदेशीर आक्रमणाचे पालन करून 134 मिलीमीटर वरील पापलेटचे मासेमारी करता येणार आहे. शासन पापलेट संवर्धनाबाबत सकारात्मक असून विविध उपाययोजना आखत आहे. धन्यवाद. हां, दुर्गेवर काय तुमचं बोलणं? अध्यक्ष महाराज, मी विरोधी अरे बोलू बोला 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 दुर्गेवर बोला. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी माननीय महसूल मंत्री साहेब बसलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी विरोधी पक्षाने सुद्धा त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. इतकं सुंदर काम, इतके चांगले निर्णय बावनकुळे साहेबांनी महसूल मंत्री म्हणून त्यांनी घेत आहे. याच अनुषंगाचा भाग म्हणून त्यांनी एक मुंबईला बैठक लावली होती, चंद्रपूरलाही बैठक घेतली. जे रेव्हन्यूचे नजूलचे पट्टे आहे ते त्यांनी तात्काळ देण्याची भूमिका घेतली आणि तसे निर्देश सुद्धा त्यांनी दिले होते. चंद्रपूरमध्ये एकूण 55 झोपड्या आहे, 12,000पेक्षा जास्त त्याच्यावर घरे आहेत आणि शासनाला निर्देश दिल्यानंतर सुद्धा त्या झोपड्यांच्या मोजणीकरता लागणारे पैसे हे खनिज विकास निधीतून द्यावे ही सुद्धा त्यांनी सूचना केलेली होती. तर माझी या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण ती पट्टे देण्याची मोहीम आता सुरू करावी. काही ठिकाणची काही केसेस तयार झालेल्या जर या सभागृहातून त्यांनी निर्देश दिले तर यासोबतच त्यांना सुद्धा मोठं पुण्य मिळेल. माता महाकाली, जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देतील असं या ठिकाणी मला सांगायचं. माननीय मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय,
माननीय सुधीरभाऊ सभागृहात आहे आणि जोरगेवारजी आणि यापूर्वी सुधीरभाऊनी दोघांनी या ठिकाणी चंद्रपूरच्या या कायमस्वरूपी पट्टे देण्याबद्दलचे त्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या आणि आता तर जोरगेवारजीने किशोर जोरगेवारजी यांनी 3दा माझ्याकडे येऊन बैठका घेतल्या। यामध्ये चंद्रपूर व घुग्गुस येथे नजूल जमिनीवर जे 31 झोपडपट्टे आहेत या सर्व झोपडपट्ट्यांना आपण पट्टे देऊ शकतो, त्याची मोहीम लावू शकतो। फक्त आता या 31 झोपडपट्ट्यांना PTS करावं लागेल, प्लेन टेबल सर्वे, आणि मोजणी करावी लागेल, त्यांना PMC नेमावे लागतील। चंद्रपूर महानगरपालिकेच्या त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली। चंद्रपूर महानगरपालिकेने ठरवलं आहे की आता तिथे PTS करायचं, प्लेन टेबल सर्वे करायचा सर्व झोपडपट्टीचा, आणि त्याकरता काही त्यांना खनिकर्म महामंडळाचा निधी लागणार आहे। तर मी जिल्हाधिकाऱ्याशी चर्चा करेल, कारण खनिकर्म महामंडळ, पालकमंत्री वगैरे सर्व आमदार वगैरे त्यामध्ये आहे। एवढं आश्वस्त करतो की जोरगेवारजी आपलं जे घुग्गुस आणि चंद्रपूर या ठिकाणी नजूल जागेवरचे जेवढे पट्टे वाटप आहे 31 झोपडपट्टे आणि घुग्गुसचे आहेत त्या सर्वांना पट्टे वाटप देण्याचा निर्णय शासन करेल आणि याकरता लागणारा जो मोजणीचा पैसा आहे तो मोजणीचा पैसा MDF फंडातनं कलेक्टरनी द्यावा अशी मी त्या ठिकाणी सूचना देईल, हे सभागृहाला नमूद करतो। चला, काय काय होतं, काय काय कशावर बोलतो? अध्यक्ष महोदय, मत्स्य विकास मंत्र्यांनी जरा माझं ऐकून घ्यावं, कालच्यासारखं नको। मी तुम्हाला तुम्ही निवेदन केलं त्याच्याबद्दल मी बोलतोच, परंतु आपण माझ्याकडं 2014 साली शेवटच्या टप्प्यामध्ये कॅबिनेट मंत्रीपद आलं होतं, बस 2.5-3-4 महिन्याकरता आलं होतं, आणि म्हणून कोकणाकरता आपण काय करायचं तर त्यावेळेला आपण माथाडी कामगारांच्या धर्तीवर, लक्षात घ्या, माथाडी कामगारांच्या बोर्डच्या धर्तीवर आपण मत्स्य विकास बोर्ड स्थापन केलं। का केलं तर आपण आता सांगितल्याप्रमाणे 1 जून, आपण 23 जुलै बोललात, माझं लक्ष होतं, पण माझ्या माहितीप्रमाणे 1 जून ते 1 ऑगस्ट असेल तर बघा तुम्ही, कन्फर्म करा, परंतु 1 जून ते 1 जुलै आपण मासेमारी बंद करतो। त्यावेळेला राधाकृष्ण विखे पाटील साहेब, या मासेमार बांधवांना काय उत्पन्नाचं साधन आहे? काही उत्पन्नाचं साधन नाही। दुसरी गोष्ट, हे मासेमारी बांधव ज्या वेळेला समुद्रामध्ये जातात, भरपूर मासे मिळाले मंत्री महोदय, तर बाहेर आल्यानंतर त्या मासेचा दर पडलेला असतो। कमी मासे मिळाले तर दर वाढतो, तो त्या मधल्या दलालाला दर मिळतो। ह्या मासेमारी व्यवसाय करणाऱ्या लोकांना फार काही मिळत नाही, आणि म्हणून आपण हे माथाडी कामगारांच्या धर्तीवर बोर्ड असं केलं की आपण जे दक्षिण भारतातून मासे येतात, रहू, कटला वगैरे बघा परेडला येतात, जाऊन एकदा पहाटे भेट दिली तर बरं होईल, तो बाहेरून येणारा सगळा मासा त्याच्यावर आपण रॉयल्टी बसवली। पंचतारांकित हॉटेलला बासा वगैरे असले काहीतरी मासे येतात बघा, त्याला आपण रॉयल्टी बसवली, आणि ती रॉयल्टी सरकारी मत्स्य विकास बोर्डाच्या माध्यमातून वसूल करून ती मच्छीमारांना देण्याचा कायद्यामध्ये तरतूद केली। नुसतं वरवर घोषणा किंवा आपण असं काही केलं नाही, तर कायद्यामध्ये तरतूद केली। आणि दुसरी गोष्ट, मच्छीमार बोर्डाची मुंबईमध्ये कुठेही जागा नाही, कुठेही नाही। ते एकदा समुद्रात गेले की 8-10 दिवसांनाच आतमध्ये असतात, आजारी पडले, उलटी, खोकला, ताप आला, त्यांना काही डॉक्टर जाव्याची सोय नाही। ती बोट ज्यावेळेला किनाऱ्याला येते त्यावेळेला कोण आजारी असतो त्याला किनाऱ्यावरच ठेवतात, आणि बाकीचे मासेमारी करणारे ते तांडेल बिंडेल जे काय असतात, खलाशी वगैरे, ते निघून जातात। आणि म्हणून आपल्याकडे त्या ठिकाणी भाजीपाला मार्केट करता म्हणून नवीन इमारत वाडी बंदरला त्या काळामध्ये होत होती, मी 2014चं सांगतोय, त्यातला एक फ्लोर आपण ह्या मत्स्य विकासाकरता कायद्यामध्ये आणि त्या बोर्डाबरोबर चर्चा करून सरकारी नियम म्हणून आपण त्या ठिकाणी ठेवलाय। त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये मला संधी मिळाली नाही, आपण कोकणातले मंत्री आहात, आणि म्हणून माझी आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण ह्या बोर्डाची पाहिजे, माझी गरज असेल तर मला बोलवा, न पेक्षा त्या बोर्डाची काय माहिती आहे ती संपूर्णपणे घ्या। त्याचबरोबर त्या भाजीपाला इमारतीमध्ये जागा जर तुमच्या कारकिर्दीमध्ये आता ते बांधून झाले की मला माहीत नाही, परंतु झाला असेल तर एक फ्लोअर त्याच्याकरता ठेवला होता, तो ताब्यात घ्या, आणि तशा प्रकारचं काम जर तुमच्या हातून झालं तर खूप मोठं काम होईल। आणि म्हणून या निवेदनाच्या निमित्तानं माझी सूचना, या बोर्डाचा पुनर्जीवन आपण करणार का? मंत्री महोदय, नंतर पॉइंट ऑफ व्ह्यू नंतर अध्यक्ष महोदय, आमच्या ज्येष्ठ सदस्य भास्कर जाधव साहेबांनी अतिशय महत्त्वाची आणि अनुभवापोटी माहिती आम्हाला दिलेली आहे। त्यांच्या नेहमी चांगल्या सूचना असतात अध्यक्ष महोदय, त्यांना वाटत असेल की मी त्यांचं ऐकत नाही, असं नाही अध्यक्ष महोदय, आणि त्यांचाही टोन आदित्यजी बाजूला असते तो वेगळा असतो,
आणि नसले तर वेगळा असतो. आता आहे पण चांगला. आता आदित्यजी बाजूला आहेत, काल थोडं चिडचिड तर पण कुठे वैयक्तिक भेटले तर मिठी पण मारतात अध्यक्ष महोदय, आदित्यजींच्या माहितीसाठी. पण तरी या एकंदरीत तुम्ही जी काही सूचना तरीही आपण जी काही सूचना जाधव साहेब आपण दिली अतिशय महत्त्वाची, आणि मी आपल्या समवेत ही मीटिंग लावेन, कारण आपला अनुभवाचा फायदा आम्हालाही पाहिजे आणि कोकणालाही पाहिजे आणि प्रामुख्याने मच्छीमारांना पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून काय निर्णय घेता येईल निश्चित पद्धतीने आपण त्या दिशेने चालू. धन्यवाद. चला एक निवेदन आहे, एक निवेदन आहे, नाही निवेदन पण आहे, नाही हे निवेदन आहे नाही. अहवालानुसार विद्यासागर जनार्दन राऊत सदर इसम संशयास्पद असून या इसमाने हे कृत्य केल्याचे प्रथमदर्शनी माहिती प्राप्त झाली आहे. त्यांच्याकडे विचारणा केल्यानंतर त्यांनी सदर बाबीची कबुली दिलेली आहे. अधिक चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल. दुसरी एक घोषणा आहे, सर्व सन्मान्य सदस्यांना कळवण्यात येते की भारतातील सांसदीय लोकशाहीच्या वाटचालीत महाराष्ट्र विधान परिषदेचे स्थान अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. महाराष्ट्र विधान परिषद शतक महोत्सवानिमित्त विस पागे संसदीय प्रशिक्षण केंद्रातर्फे प्रकाशित करण्यात येत असलेल्या संदर्भ समृद्ध ग्रंथमालिकेतील विधान परिषदेने संमत केलेली महत्त्वपूर्ण विधेयके, ठराव आणि धोरणे या द्वितीय ग्रंथाचे प्रकाशन मान्य श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय मंत्री भारत सरकार यांच्या शुभ हस्ते आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संसदीय कार्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता विधान परिषद सभागृहात करण्यात येत आहे. या प्रकाशन सोहळ्याला आपण उपस्थित राहावे याबाबतच्या निमंत्रण पत्रिका टपालाद्वारे वितरित करण्यात आल्या आहेत. पुढे पुढचा हे बघा, आता पहिले भरपूर बिझनेस आहे. हा बोला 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 प्रभू साहेब बोला. अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असं आहे की मुंबई उपनगरामध्ये शाळांचा क्रीडा महोत्सव सुरू आहे. अध्यक्ष महोदय, किती गांभीर्याने सरकारने घेतलं पाहिजे. माझी कोणत्या संस्थेवरती आरोप नाही आहेत. शाळांचा त्या ठिकाणी क्रीडा महोत्सव सुरू आहे आणि जो उपनगरातल्या सर्वच शाळा या क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी झाल्या आहेत. गोरेगावमध्ये प्रबोधन येथे हा क्रीडा महोत्सव सुरू आहे. सिद्धार्थनगरमध्ये जिथे क्रीडा महोत्सव सुरू आहे तिथे एक पिसाळलेला कुत्रा 26 लोकांना चावला. अध्यक्ष महोदय, फोटो आहेत लहान मुलांचे, आणि माझ्या मतदारसंघातल्या 4 मुलांना चावला. अध्यक्ष महोदय, अगदी, आणि महानगरपालिकेकडे त्या कुत्र्याला पकडून त्या ठिकाणी निवारा केंद्र देण्याची कोणतीही व्यवस्था नाहीये. दुर्दैव आहे आणि पालक घाबरलेले आहेत. अशा भीतीच्या वातावरणामध्ये नेमकं काय करायचं, आणि म्हणून मी शासनाचं लक्ष वेधतोय आणि तात्काळ आजच्या आज या कुत्र्यावरती पकडून त्याला निवारा केंद्रात देऊन त्याच्यावर उपचार करा, आणि पालक ज्या भीतीच्या वातावरणात आहेत त्या ठिकाणी त्यांना सुटका करा. आणि अध्यक्षामुळे कुत्र्या चावलेल्या 26 लोकांचे फोटो मी आपल्याला पाठवतोय. हे अत्यंत गांभीर्याने घ्या आणि सरकारने याच्यावरती आज दिवसभरामध्ये कोणती कारवाई केली याच्यावरती निवेदन करावं अशी मी विनंती करतो. चला बोंडेकरजी मांडा. अहो थांबा थांबा थांबा. विधानसभा विशेषाधिकार समितीच्या राऊत साहेब सर्वांना द्यावं लागेल. थांबा थोड्या वेळ, बिझनेस तर उद्या उद्या होईल ना, होईल देतोय ना. हो, आता आपण मांडला 2-3 वेळा. हो, 2 मिनिट. कोणत्या विषयावर बोलायचं? राऊत साहेब बोला. एक मिनिट बोंडेकर साहेब, 1 मिनिट. बोला राऊत साहेब, बोला. अहो कितीदा बस. 1 मिनिट. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन नागपूर शहरामध्ये सुरू आहे आणि विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना सर्व आमदार या नागपूर शहरात आहेत, मंत्रिमंडळ नागपुरात आहे, सरकार नागपुरात आहे. सन्माननीय आमदार कृष्णा खोपडे यांना धमक्या येतात. आज सकाळी माझ्याकडे 1 किलोमीटर लांबून मोटरसायकलवर लोक येतात, जोराजोरात मोटरसायकलचं साऊंड हे करतात. माझ्या ऑफिसमध्ये, घराच्या खालच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करतात, कुठं आहेत त्यांना बोलवा. अशा प्रकारचा जर प्रकार या ठिकाणी घडत असेल तर आमच्या सुरक्षेचं काय अध्यक्ष महोदय? आणि आमच्या नावाचे खोटे
पत्र, ज्या पत्रावरती झेरॉक्सची साईन आहे आणि ती साईन असताना अध्यक्ष महोदय आपल्या दालनात बोलावतात आणि म्हणतात की तुमचा पुतण्या आहे. अहो, कोण माझा पुतण्या? राऊत नाव असलं म्हणून काय पुतण्या होतो काय? आणि खोट्या स्वाक्षरी करून किंवा झेरॉक्स कॉपीवर अध्यक्षांचं कार्यालय पासेस इश्यू कसं करू शकतं त्या ठिकाणी? हा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं अशा या सेक्युरिटीच्या इश्यूवर आज जर माझ्या जीवाला जर काही झालं असतं, तो ग्रस्त आतमध्ये आला, त्यांनी मोठे मोठे त्याचे केस, उंच पुरा आणि इतक्या तावातावानी त्या ऑफिसमध्ये बोलत होता. काही बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी बसले होते अध्यक्ष महोदय, ते सगळे घाबरलेत. त्यांनी मला येऊन सांगितलं वरती की असं असं झालं साहेब. मी पोलिसांना त्या ठिकाणी बोलावलं. असा जर प्रकार होत असेल त्या ठिकाणी चौकशी करतात की माझा मुलगा कुणाल कुठं आहे, त्याला दाखवा कुठं आहे. तर नाहीतर मी त्यांच्या सुनेच्या ऑफिस इन्स्टिट्यूटमध्ये जातो. असा जर प्रकार होत असेल तर आमचं कुटुंब अख्खं असुरक्षिततेमध्ये राहणार आहे. उद्या आमचे मुर्दे पडले तरी चालतील का तुम्हाला? तर अशा वेळेला मी कोणतीही सिक्युरिटी वापरत नाही आजपर्यंत. सरकारची कोणतीही सिक्युरिटी माझ्याकडे नाही. आजपर्यंत कोणी अशा धमक्या दिलेल्या नव्हत्या. पण आज सरकार या ठिकाणी असताना अशा प्रकारचा प्रकार घडत असेल, एका आमदाराला धमक्या जातात, दुसऱ्या आमदाराच्या घरी काय गुंड जात असतील, आणि तिसरीकडे जर खोट्या स्वाक्षरीच्या पत्रावरती तुम्ही पासेस जर इश्यू करत असाल तर आम्ही सुरक्षित आहोत का या संबंधीचं निवेदन शासनाने या ठिकाणी केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कसं आहे याच्यावर बोलणार का कशावर बोलणार? अध्यक्ष महाराज, कृष्णा खोपडेंनी या सभागृहामध्ये सत्ता पक्षाच्या आमदारांनी सुद्धा त्याला धमक्या आल्याचं सांगितलं. आता ज्येष्ठ सदस्य आणि माजी मंत्री नितीन राऊत साहेब पण ते आपली भूमिका मांडतात आहे. अध्यक्ष महाराज, नागपूरमधल्या दोन्ही आमदारांना या पद्धतीनं धमक्या येत असतील तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महाराज, मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे, या दोन्ही गोष्टीच्या बाबत आणि या पद्धतीचं गुंडाइझम ज्या पद्धतीनं जे चाललेलं आहे, कोणाचा आशीर्वाद त्यांना आहे काय? हे या पद्धतीनं एवढी हिंमत कशी होत आहे? महाराष्ट्र काही मला तर वाटत नाही आपण बिहारपेक्षा पुढे चाललो की काय असं आता म्हणावं लागतं आहे अध्यक्ष महाराज. पण मला खऱ्या अर्थानं या निमित्तानं या विधानमंडळातल्या असो की राज्यातली जनता असो ती सुरक्षित नसेल तर याला अर्थ काय अध्यक्ष महाराज? आणि म्हणून मला आपल्याला विनंती अशी आहे की तात्काळ गृहराज्यमंत्री असतील, मुख्यमंत्री कुठं बाहेर असतील, नाही तर ते मीटिंग घेत असतील तर त्यांना निरोप द्या आणि हे सगळी माहिती घेऊन सदनाला आणि राज्याच्या जनतेला ही माहिती द्यावी एवढी आमची विनंती आहे. अध्यक्ष महाराज, नितीन राऊत साहेबांनी जो विषय मांडला त्याची शासनाने गंभीर दखल घ्यावी. होय अध्यक्ष महाराज. चला, नरेंद्र भोंडेकर साहेब मांडा. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने झालं ना, तुम्ही मांडला ना तुम्ही. अध्यक्ष अरे नाही, महोदय, मांडला आपण मांडला ना बोलू आपण. द्या ना. आता प्रभू साहेब मांडला ना, मांडला आपण मांडला, त्याची दखल. किती बोलतायत? प्रभू साहेबांनी जे कुत्र्याचा विषय मांडला आहे याच्याबद्दल सुद्धा शासनाने दखल घेतली पाहिजे. चला, बोंडेकरजी मांडा. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने दिनांक 17 जुलै 2025 रोजी विधानसभा सभागृहामध्ये अंतिम आठवड्यात प्रस्तावावर चर्चा सुरू असताना सन्माननीय विधानसभा सदस्य श्री जितेंद्र आव्हाड यांचे अभ्यंगत श्री नितीन हिंदूराव देशमुख व सन्माननीय विधानसभा सदस्य श्री गोपीचंद पडाळकर यांचे अभ्यंगत श्री सर्जेराव बबन टकले यांनी विधानभवन मुंबई येथे मुख्य पोर्च येथे आपापसात धक्काबुक्की करत अत्यंत आक्षेपार्ह कृत्य करून महाराष्ट्र विधानसभेची प्रतिष्ठा व प्रतिमा मलिन केल्याने उद्भवलेले महाराष्ट्र विधानसभेच्या विशेषाधिकार भंग व अवमानाच्या प्रकरणासंबंधातील विशेषाधिकार समितीचा अहवाल सादर करीत आहे. दिनांक 17 जुलै 2025 रोजी विधानसभा सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना सन्माननीय विधानसभा सदस्य श्री जितेंद्र आव्हाड, त्यांचे अभ्यागत श्री नितीन हिंदूराव देशमुख व सन्माननीय विधानसभा सदस्य गोपीचंद पडळकर यांचे अभ्यागत श्री सर्जेराव बबन टकले यांनी विधान भवन मुंबई येथे मुख्य पोर्च येथे आपसात धक्काबुक्की करीत अत्यंत आक्षेपार्ह
कृत्य करून महाराष्ट्र विधानसभेची प्रतिष्ठा व प्रतिमा मलिन केल्याचे उद्भवलेले महाराष्ट्र विधानसभेच्या विशेषाधिकार भंग व अवमानाच्या प्रकरणासंबंधातील विशेषाधिकार समितीचा अहवाल या सादर करण्यात आला आहे. पुढे माझे कंप्लेंट नाही झाला, माझे कंप्लेंट नाही, माझे कंप्लेंट नाही झाला. अध्यक्ष महोदय, माझे कंप्लेंट नाही झाला. अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विधानसभा विशेषाधिकार समितीचा समिती प्रमुख म्हणून समितीचा अहवाल सादर करीत आहे. दिनांक 17 जुलै 2025 रोजी विधानसभा सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना सन्माननीय विधानसभा सदस्य जितेंद्र आव्हाड यांचे अभ्यंगत श्री नितीन हिंदूराव देशमुख व सन्माननीय विधानसभा सदस्य श्री गोपीचंद पडाळकर यांचे अभ्यंगत श्री सर्जेराव बबन टकले यांनी विधान भवन मुंबई येथील मुख्य पोर्च येथे आपापसात केलेल्या धक्काबुक्कीमुळे उद्भवलेल्या विशेषाधिकार भंग व अवमानाच्या प्रकरणासंबंधी विशेषाधिकार समितीचा अहवाल मी सभागृहात सादर करीत आहे. हे प्रकरण माननीय अध्यक्ष विधानसभा यांचे चौकशी व अहवाल सादर करण्यासाठी दिनांक 18 जुलै 2025 रोजी समितीकडे सुपूर्द केले. समितीने या प्रकरणी एकूण 10 बैठका घेतल्या. तसेच सन्माननीय विधानसभा सदस्य श्री जितेंद्र आव्हाड यांचे अभ्यंगत श्री नितीन हिंदूराव देशमुख व सन्माननीय विधानसभा सदस्य श्री गोपीचंद पडळकर यांचे अभ्यंगत श्री सर्जेराव बबन टकले यांचे साक्ष पुरावे नोंदविले. सर्व बाबीचा साकारल्याने विचार करीत पुढील प्रमाणे शिफारस केलेले आहेत. एक, विधान भवन सारख्या प्रतिबंधित क्षेत्रामध्ये गंभीर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असलेल्या अभ्यंगतांना विना पडताळणी प्रवेश पत्रिका देणे. प्रवेश ही बाब विधान भवनातील सन्माननीय सदस्य अति महत्त्वाच्या व्यक्ती विधान भवनाच्या कर्मचारी करीत आहे. नंबर 2, विधान भवनात येणाऱ्या सर्वच अभ्यंगताची सुरक्षा तज्ज्ञ व सल्लागाराच्या अभिप्रायानुसार एक स्वतंत्र नियमावली तयार करण्यात यावी व अशी नियमावली काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी समिती शिफारस करत आहे. नंबर 3, अशा प्रकारच्या रोखण्यासाठी किंबहुना अशी घटना घडूच नये म्हणून सुरक्षा सल्लागार या तसेच पोलीस विभागाची समन्वय ठेवून प्रभावी अशी सुरक्षा व्यवस्था भवनात निर्माण करण्यात यावी अशी समिती शिफारस करीत आहे. क्रमांक 4, विधान भवन इमारतीमध्ये प्रवेशिका वितरण प्रणाली ही महाराष्ट्र पोलीस डेटाबेस बरोबर संलग्न करून त्याद्वारे अभ्यंगताची स्वयंचलित रिअल टाइम पार्श्वभूमी तपासणी प्रणाली कार्यान्वित करण्यात यावी, ज्यामध्ये अभ्यंगताची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचे दिसून आल्यास त्या अभ्यंगताची प्रवेशिका विनंती तात्काळ नाकारली जाईल. त्याप्रमाणे डेटाबेस प्रवेशिका वितरण प्रणाली विधान भवनात या विषयातील तज्ज्ञाच्या तांत्रिक सल्ल्यानुसार प्रस्थापित करण्यात यावी अशी समिती शिफारस करण्यात येत आहे. या गंभीर कृत्यासाठी दंडात्मक कारवाई म्हणून श्री नितीन हिंदूराव देशमुख त्याचप्रमाणे श्री सर्जेराव बबन टकले यांना 2 दिवसाची दिवाणी कारावासाची शिक्षा देण्यात यावी. तसेच त्यांना विधान भवनाच्या मुंबई व नागपूर येथील प्रसीमेत येण्यास या विधानसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत म्हणजेच सन 2029 पर्यंत बंदी घालण्यात यावी अशी समिती शिफारस करण्यात येत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावाच्या सूचना काय? गंभीर विषयाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महाराज, आपण या सर्व विधानसभेतल्या कामकाजाचे कस्टोडियन आहात. आपण आमच्या कामकाजाच्या आयुधांचा उपयोग केल्यानंतर त्या आयुधांवर जे आश्वासन दिलं जातं, उत्तर दिलं जातं, त्याची जबाबदारी सर्वस्वी अध्यक्ष म्हणून आपल्या त्या खुर्चीची आहे. पण अध्यक्ष महाराज, मागील काही महिन्यांपासून एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येत आहे की आम्ही आयुधांचा उपयोग करतो. आयुधांचा उपयोग केल्यानंतर आपले सर्व मंत्री मनापासून सकारात्मक उत्तर देतात. पण सकारात्मक उत्तर दिल्यानंतर जेव्हा त्याची नसती ही संबंधित विभागाच्या सचिव किंवा कक्षा अधिकारी किंवा उपसचिवांकडे जाते, तर या आश्वासनाची पवित्रता आहे. जान जाय पर वचन न जाय.
पण या आश्वासनावर सचिव नकारात्मक शेरे मारतात आणि ते आश्वासन नंतर साबणावरच्या फेसासारखं कधी संपून जातं हे लक्षात येत नाही. आणि म्हणून पहिली सूचना अध्यक्ष महाराज माझी आपल्याकडून आम्हाला या दृष्टीने या सर्व आश्वासनाचा सन्मान व्हावा यासाठी हक्कभंग नियम 273 मध्ये आमच्यासाठी सर्वात मोठी एक अट आहे की आम्ही त्या मंत्र्यांविरुद्ध हक्कभंग आणायचा असतो. ते बिचारे भले आदमी गरीब बिचारे उपाशी पोटी उत्तर देत आहे आणि सचिव आडकाठी आणताय. त्या गरीब बिचाऱ्यांवर आम्ही हक्कभंग आणायचा का? तर आम्हाला आपल्याकडून सुधारणा हवी आहे की आश्वासन जरी मंत्र्यांनी दिलं, होशो हवाशमध्ये दिलं, नशापानी न करता दिलं, तरी अंमलबजावणी सचिवांनी करायची असते आणि सचिव जर नकारात्मक करत असेल तर त्या सचिवावर हक्कभंग आणता आला पाहिजे. या दृष्टीने ही सुधारणा करावी. दुसरा मुद्दा, मी अध्यक्ष महाराज म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा? आता काही तुम्हाला उदाहरणं एक मिनिटात देतोय. 18 जुलै 2025 आम्ही औचित्य मांडलं. औचित्य कोणाचं होतं? संगणक परिचालक. जीवापासून सांगताय की आमचा पगार द्या, आमचं मानधन द्या, आमचा कॉन्ट्रॅक्टर बदलला, सरकारने आम्ही सुद्धा महाराष्ट्राचे आहो, जय भवानी जय शिवाजी म्हणतो. आपण काय आश्वासन दिलं? अध्यक्ष महाराज हे औचित्य आम्ही मांडलं. 18 जुलै 2025 13:20 अध्यक्षाच्या खुर्चीवर उपाध्यक्ष महोदय होते. त्यांनी आश्वासन दिलं की औचित्याच्या मुद्द्याची उत्तरे किमान 30 दिवसाच्या आत पाठवण्यात यावी. काही अधिकाऱ्यावर आमचा धाक राहिला नाही का? आम्ही काय मातीचे पुतळे आहोत इथं विधानसभेत? अधिकाऱ्यांना इथून आदेश दिल्यावर 30 दिवसात उत्तर द्या. त्यांची हिंमत कशी होते की 30 दिवस झाले? हे 30 दिवस 18 ऑगस्ट 2025 ला झाले. 2,47,897 कोटी त्यांच्या कुटुंबाचं पालनपोषण करायला आम्ही पगार देतो की जे गरीब ज्यांचा 1 वर्षापासून पगार झाला नाही त्यांचा मुद्दा मांडल्यावर 30 दिवसात उत्तर देण्यासाठी झालं. हे एक प्रश्न नाही आहे अध्यक्ष महाराज, हा पूर्ण गठ्ठा मागच्या अधिवेशनाचा मी पाठवतोय. आणि मी मुद्दाम देवा अध्यक्ष महाराज गंभीरपणे घ्या, मी मुद्दाम सचिवांना मंत्र्यांना आश्वासनाची पत्र पाठवताना आश्वासनाचा QR कोडही पाठवला की त्यांनी स्कॅन करावं, विधानमंडळाचं कामकाज पाहावं. हे सर्व मी तुम्हाला देतो. आपण ज्या खुर्चीवर बसला आहात ना, माणूस किती मोठा आहे हे महत्वाचं नाही, तो किती वयाचा आहे हे महत्वाचं नाही, तो रंगाने गोरा आहे का हे महत्वाचं नाही, त्या खुर्चीचं महत्व आहे. विक्रमादित्याचं सिंहासन सापडलं, गुराखी बसायचा, तो जो असा चंचल गुराखी असायचा तोही न्यायप्रिय व्हायचा. तुम्ही तर हिंगणघाटचे आमदार आहे, तुमच्याकडून अपेक्षा आहे विदर्भाच्या भूमीमध्ये आपण विधानसभा या सर्व आश्वासनाचं जे इथं आश्वासन दिलं नशापानी न करता हे सर्व तुमच्याकडे पाठवतोय. QR कोड सहित आहे, त्याच्यावर फक्त मोबाईल स्कॅन करा, डोळ्यांनी पहा तुम्ही काय उत्तर दिलाय. पण आम्हाला या सभागृहामध्ये इतके वर्ष आता लाज वाटायला लागली आहे की अधिकाऱ्यांसाठी 11व्यांदा पाठवावं लागते की आमदार आल्यावर जिल्हा अधिकाऱ्यांनी बुड काढून उभं राहावं. 11व्यांदा GR. आणि पेपरवाल्यांना माहित नसतं, त्यांना वाटतं हा काहीतरी नवीन नियम आहे, तशरीफ खडे करो. हा नवीन नियम आहे. आमदारांचा सन्मान म्हणजे व्यक्तीचा सन्मान नाही आहे, हा आमदारांचा सन्मान म्हणजे 30 लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा सन्मान आहे. आणि प्रशासन जर अशा पद्धतीने आश्वासनाला चाटत नसेल, सचिव निगेटिव्ह करत असेल, हा सर्व गठ्ठा फक्त मागच्या अधिवेशनाचा आहे. अजून बाकी तयार करेल तर 10-20 किलो तयार होणार आहे. आता सध्या हा 1.5 किलोचा आहे, तेवढाच निपटवा द्या अध्यक्ष द्या. पण हे आयुध ज्या पद्धतीने आयुधाचा अपमान आपण करतोय, 180 पानाच्या विधानसभा नियमाचा अपमान होतोय. सुधीर भाऊनी मी आपल्याला विनंती करतोय, वाचा. तुम्हाला जेव्हा शिल्लक जेवताना वेळ मिळेल तेव्हा QR कोड पहा आणि आश्वासन सचिव कसे थांबवतात. एवढी ताकद कशी आहे सचिवांची? मंत्र्यांपेक्षा मोठी आहे का? तुम्ही याचं उत्तर द्या. सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी मांडलेल्या विषयाची शासनाने दखल घ्यावी. हो अध्यक्ष महोदय. चला, आज प्राप्त झालेले सर्व स्थगन प्रस्तावाच्या सूचनांना मी दालनामध्ये अनुमती नाकारलेली आहे. चला पुढे जाऊ. घ्या
भैया अध्यक्ष महोदय, बहुत दुख के साथ में मैं इस सदन के सामने एक पॉइंट ऑफ इंफॉर्मेशन दे रहा हूं। कल भात बाजार कोलाबा मतदार संघ दक्षिण मुंबई में एक बिल्डिंग का छज्जा गिरने से एक नौजवान व्यक्ति की मौत हो गई और 2 लोग बुरी तरह से जख्मी है। अध्यक्ष महोदय, बार बार इस सदन के अंदर मैंने ये बात रखी है कि माडा का स्टाफ कम है और स्टाफ कम होने की वजह से बिल्डिंग रिपेयर नहीं होती है। माडा के पास फंड नहीं है, इसलिए बिल्डिंग रिपेयर नहीं होती है। अध्यक्ष महोदय, इस मौत का जिम्मेदार कौन है? मेरी आपके माध्यम से सरकार से मांग है, कल जो एक नौजवान व्यक्ति की मृत्यु हो गई है उसको 5 लाख रुपया गवर्नमेंट के तरफ से कंपनसेशन देना चाहिए और जो 2 बच्चे जख्मी हो गए हैं उनका मुफ्त में इलाज होना चाहिए और उनको कंपनसेशन देना चाहिए। अध्यक्ष महोदय, नौजवान बच्चे की मौत हो जाती है तो इसका जिम्मेदारी किसी न किसी को तो लेना पड़ेगा ना। अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से आप सरकार को, अध्यक्ष महोदय, आप सरकार को निवेदन कीजिए। अध्यक्ष महोदय, सरकार ने निवेदन करना चाहिए कि एक बच्चे की डेथ हो गई है, एक बच्चे की मौत हो गई है, सरकार ने उसको गंभीरता से लेना चाहिए और अध्यक्ष महोदय सरकार ने उसका निवेदन करना चाहिए। अध्यक्ष महोदय सरकार ने निवेदन करना चाहिए, एक बच्चे की मौत हो गई है। अध्यक्ष महोदय, नागपुरात जवळपास 66 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अध्यक्ष महोदय, आज भरपूर बिझनेस बाकी आहे, सर्वांना देता येणार नाही. आपण नंतर जसा वेळ मिळेल तसा आपण ते घेऊ, आता सर्वांना देता येणार नाही. एक शेवटचं म्हणा. अध्यक्ष महोदय, नागपुरात जवळपास 66 टेरेस बार हे इल्लीगल पद्धतीने सुरू आहेत. 66 टेरेस बार. गोव्याची घटना घडली ती नागपुरात पण घडू शकते. 66 ठिकाणी गच्चीवर इल्लीगल बार सुरू आहेत. त्याची मटानी बातमी दिली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अजितदादा त्या खात्याचे मंत्री आहे, माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत. अशी घटना नागपुरात घडू नये आणि तिथे अल्पवयीन तरुणींना मद्यपान करण्याची परवानगी मिळते आहे, ही गंभीर बाब आहे. आपण तात्काळ सरकारला आदेश द्यावे, या 66 ठिकाणाची चौकशी करावी आणि तात्काळ कारवाई करावी अशी आपल्या माध्यमातून मी मंत्र्यांना विनंती करतो आहे. नाही थांबा. मला बोलण्याबद्दल कसं करायचं? मुंबईत 36 दिवसामध्ये 82 मुलं लापता झालेत साहेब, आणि एवढी मोठी घटना आहे ही, आणि त्यामध्ये मुली जास्त प्रमाणात आहे. मुंबईच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, मुलांचा सुरक्षेचा प्रश्न आहे. सगळ्या पालकांमध्ये, मुलांमध्ये, सगळ्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यासाठी आपण आदेश द्यावे की ह्याच्यावर गृह खात्याने लवकरात लवकर कार्यवाही करावी आणि मुंबईमध्ये परत सुरक्षेचं वातावरण निर्माण व्हावं. अध्यक्ष महोदय, आपण कार्यवाही करण्याचे आदेश द्यावे. अबू आजमीजी बसा. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मानखुश शिवाजी नगर में देवनाथ डंपिंग ग्राउंड में एक वेस्ट टू एनर्जी का प्लांट चल रहा है. अध्यक्ष महोदय, जहां रोजाना हजारों गाड़ियां कचरा लेकर आती हैं, पोल्यूशन का बहुत बड़ा प्रॉब्लम है. अब अध्यक्ष महोदय, एक और दूसरा वेस्ट टू एनर्जी प्लांट आने वाला है. अध्यक्ष महोदय, दूसरी तरफ मुलुंड के डंपिंग ग्राउंड में गोल्फ कोर्स बनने जा रहा है. ये क्या है अध्यक्ष महोदय? मानखुश शिवाजी नगर माइनॉरिटी, दलित, पिछड़े गरीबों का इलाका है, उसको इस तरह से पोल्यूशन बढ़ा रहे हैं. वहाँ इतनी हजारों गाड़ियां कचरे के लेके आ रही हैं. अध्यक्ष महोदय, हमारे विधानसभा में अब जो है धारावी का उस डंपिंग ग्राउंड पे धारावी के लिए हाउसिंग बनाया जा रहा है. अध्यक्ष महोदय, मेरी मांग है कि वो हाउसिंग कभी नहीं बनने दी जाएगी जब तक सबसे पहले वहाँ कॉलेज, वहाँ जो है हॉस्पिटल, वहाँ पूजा के लिए मंदिर, मस्जिद, वहाँ पर जो है स्पोर्ट्स का बंदोबस्त नहीं किया जाए, मैदान का बंदोबस्त नहीं किया जाए, गर्ल्स कॉलेज का बंदोबस्त नहीं किया जाए, उस वक्त तक वहाँ पे अध्यक्ष महोदय बिल्कुल हाउसिंग का काम शुरू नहीं होना चाहिए. और डंपिंग ग्राउंड में अब कोई भी आला विषय लक्षात. चला अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये बोलत असताना काल माझ्या पैठण मतदारसंघातील रस्त्यावरील जो कॅनलवरील पूल आहे त्या ठिकाणी उसाचं ट्रॅक्टर जात असताना त्या ठिकाणी कोसळलं. सुदैवाने त्या ठिकाणी जीवितहानी झाली नाही, पण या दुर्घटनेचा बोध घेत असता जायकवाडी धरणातून जाणारा डावा कालवा असेल, उजवा कालवा असेल, या सर्व कालव्यावरील
दळणवळणाचे जे पुलं आहे याचं स्ट्रक्चर ऑडिट करून त्या ठिकाणी तात्काळ त्याची दुरुस्ती करणं गरजेचं आहे. आणि काल इंदेगाव विमानतळ रस्त्यावरील जो पूल कोसळला तो तात्काळ त्या ठिकाणी काम सुरू करावं ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. लांडे साहेब. विभागामध्ये चांदिवलीमध्ये महाराष्ट्र शासन केंद्र शासनातर्फे सर्वे चालू होता. काही स्थानिक लोकांनी आपल्या अधिकाऱ्यांना थांबवलं गेलं. मोठा त्या ठिकाणी मारामारीचा प्रश्न होता. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की सदर ठिकाणी जो हरित पट्टा आहे, ग्रीन झोन आहे, ही रद्द करावी एवढीच मागणी आहे लोकांची. त्यामुळे अध्यक्ष महोदय, शासनाने याची नोंद घेऊन मोहिली विलेज, असलपा विलेज येथील हरित पट्टा ग्रीन झोन रद्द करण्यात यावा ही विनंती. चला बोंडेकरजी. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये भंडारा विधानसभामध्ये अध्यक्ष महोदय गोसेखुर्द जलपर्यटन मोठा प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामध्ये 34 गावं हे पुनर्वसनमध्ये आहे आणि 32 गावं हा अंशतः पुनर्वसनमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, दर महिन्याला ते आंदोलन होतात. इथे आमच्या भंडाऱ्याचे पालकमंत्री सुद्धा भोयर साहेब बसलेले आहेत आणि मागच्या वेळेस जेव्हा मिटिंग घेतली होती त्यावेळेस त्यांनी शब्द पण दिलं होतं की मुख्यमंत्र्यांसोबत आपण बैठक घालू, आणि आज पण अध्यक्ष महोदय ते जलसमाधीच्या त्यांचं आंदोलन आहे. माझी विनंती आपल्या मार्फत अध्यक्ष महोदय आहे शासनाला की ताबडतोब त्यांची मिटिंग लावून त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यात यावं, जेणेकरून पुन्हा त्यांना आंदोलन करण्याची गरज पडणार आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. चला राहुलजी. मागच्या महिन्यात ऑक्टोबरमध्ये एक 12 वर्षाचा मुलगा हा लिफ्टमध्ये PCMC मध्ये लिफ्टमध्ये 3ऱ्या आणि 4थ्या मजल्याच्या मध्ये तो अडकला गेला आणि लिफ्ट वर आल्यामुळे त्याची मृत्यू झाली. अध्यक्ष महोदय, याचं कारण असं आहे की महाराष्ट्र लिफ्ट एस्कलेटर मूव्हिंग वॉकवेज ऍक्ट हा 8 वर्षापूर्वी पास झाला आहे, पण त्याची नियमावली न दिल्यामुळे सरकारने त्याची अंमलबजावणी बाकी. अध्यक्ष महोदय, दरवर्षी अध्यक्ष महोदय जवळजवळ 6 ते 7 मृत्यूदायी ऍक्सिडेंट्स हे लिफ्टमुळे होतात. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय नवीन ड्राफ्ट रूल, आपले जुने जे ड्राफ्ट रूल्स आहेत ना, बॉम्बे लिफ्ट रूल्स 1958च्या पद्धतीने आपले लिफ्ट चालू आहेत, त्याच्यामध्ये ना सेफ्टी सायकल आहे ना त्यात काही सेफ्टी प्रोटोकॉल मॉडर्न टेक्नॉलॉजी नाही आहे. तर अध्यक्ष महोदय नवीन ड्राफ्ट रूल्स हे अप्रूव्ह तातडीने केले पाहिजे. लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटनी एनर्जी डिपार्टमेंटला पाठवलं पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण योग्य ते निर्देश हे शासनाला द्यावे की ह्या नियमवाली ज्याच्यामुळे टेक्निकल गाईडलाईन्स अपडेट होतील, फायर एक्सक्युएशन प्रोसिजर्स हे नवीन त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट होतील, आणि ब्रेकडाऊन नोंदवण्यासाठी मेमरी डिव्हाइसेस जे कंपल्सरी आहेत ते लागू होतील याचे आपण निर्देश द्यावे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. गेले 5 दिवस झालं या ग्रामीण भागाचा महत्त्वाचा सरकारशी असणारा दुवा हे आपले सरकार सेवा केंद्राचे संगणक तज्ज्ञ म्हणजे ब्लॉक व्यवस्थापक तसेच जिल्हा व्यवस्थापक हे गेले 5 दिवस झाले उपोषणासाठी बसलेले आहेत. आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी या मुद्द्यासाठी एक स्पर्श घातला होता. हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. 2025 सप्टेंबरला यांचा करार संपलेला आहे त्या कंपनीचा. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सरकारने तात्काळ लक्ष घालावं. या लोकांचे गेले 6 महिने पगार नाही आहेत. पगारापेक्षा महत्त्वाचं सरकारबरोबर हा महत्त्वाचा दुवा आहे. जे काही अपलोड करायच्या गोष्टी असतात हे यांच्या मार्फत केल्या जातात. त्यामुळे पंचायत समिती असेल किंवा कृषी खातं असेल किंवा महसूल असेल, इथला महत्त्वाचा दुवा आहे, याच्याकडे लक्ष सरकारने देणं गरजेचं आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्यात अनेक ठिकाणी अध्यक्ष महोदय बिबट्यासारखे वन प्राणीचं हल्ल्याची होणारी घटना आपल्याला दिसून येत आहे. सध्याच्या काळात ऊस, केळी, गेहूं, हरभरा, हळद ह्यासारखे पिकांचं लागवड होत आहे. त्यासाठी पंप सुरू करायला शेतकऱ्यांना शेतात जावं लागतं. सध्या शेतीचं पंप सुरू करण्याचं शिफ्टमध्ये चालू आहे काम. वीज पुरवठा वेळ रात्रीच्या वेळेला ते लोक वीज सोडतात. शेतकऱ्यांना खूप धोका असतो. बिबट्यासारखे असतील किंवा वेनोमस आपले सर्प असतील, या सगळ्याचा धोका असतो. तर माझी शासनाला ही विनंती आहे की ह्या पार्श्वभूमीवर शेतीला दिवसाच्या काळात सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत वीज पुरवठा करण्यात ही आवश्यकता आहे. तरी या वीज पुरवठ्याच्या वेळपत्राच्या आवश्यक त्या सुधारणा तात्काळ करावा अशी नांदेड जिल्ह्याच्या सर्व शेतकऱ्यांची विनंती मी त्यांच्यातर्फे आपल्याला करते. शेवटचे समाधान अवताडे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अत्यंत महत्त्वाचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन उपस्थित करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्यातील जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाअंतर्गत मागील 35 ते 40 वर्षापासून हजारो अर्धवेळ महिला परिचर ग्रामीण आरोग्य सेवेचा कणा म्हणून कार्यरत आहेत.
राज्यातील 1839 प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि 10,000हून अधिक उपकेंद्रामध्ये या महिला प्रत्यक्ष फील्डवर जाऊन वाड्या वस्त्यावर आरोग्य सेविकांना मदतनीस म्हणून महत्त्वपूर्ण सेवा बजावत आहेत. सद्यस्थितीत एका महिला परिचारावर 4 ते 5 गावाचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. कागदोपत्री त्यांची नियुक्ती जरी अर्धवेळ म्हणून करण्यात आलेली असली तरी कामाची व्याप्ती आणि कार्यक्षेत्र पाहता त्यांचा पूर्ण दिवस या कामातच जातो. असं असूनही त्यांना मिळणारे मानधन हे अत्यंत तुटपुंज असून महागाईच्या काळात त्यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे अशक्य झाले आहे. त्यामुळे या महिला परिचारांचा कामाचा अनुभव आणि सेवा कालावधी लक्षात घेऊन त्यांच्या मानधनामध्ये तातडीने भरीव वाढ करण्यात यावी. तसेच त्यांना केवळ अर्धवेळ न ठेवता पूर्ण वेळ आरोग्य सेविका म्हणून नियमित सेवेत सामावून घेण्यासाठी शासनाने त्वरित धोरणात्मक निर्णय घेऊन कारवाई करावी व योग्य त्या उपाययोजना कराव्या अशी मी मागणी करतो. धन्यवाद. चला आता अर्धा तास चर्चा. नियम 94 नुसार अर्धा तास चर्चा नाही. अरे काय करायचं? अरे पण बाकीचा बिझनेस आहे ना सर्व. ऐका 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 हरीशजी, अरे पण ऐका ना, आपण नियमाप्रमाणेच चालतोय ना आणि इतका सारा बिझनेस आहे. ऐका ऐका सर्वांना इतक्या एका वेळेला सर्वांना देता येणार नाही ना. तुम्ही बाकीचे आयुध वापरा ना तुम्ही. बरं घ्या, बोला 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 बोला. काय आहे असं? हे योग्य नाही, हे योग्य नाही, हे योग्य नाही. नाही नंतर पुढे देऊ. आता हा बाकीचा बिझनेस करायचा की नाही करायचा? अध्यक्ष महाराज, नाही माझ्या मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये मंगळूर कांबळे झालेला अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस बॅरेज चालू होतं तेव्हा जांबा बुद्रुक गावाचं 100% पुनर्वसन होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं आणि आज तिथचं पुनर्वसन 100% न होत असल्यामुळे संपूर्ण गावातील लोक, जनता, लेकरं बाकरं घेऊन त्या डॅमच्या गावाच्या आजूबाजून पाणी आलेलं आहे. क्षमतेपेक्षा जास्त पाणी वाढलं आहे. गावातले लोक सगळे हाफ तिथं अंदर पाण्यात जाऊन अर्धी समाधी घेतलेली आहे. कोणी जर त्याची जीवितहानी होऊ शकते. जर अधिकाऱ्यांनी जांबा बुद्रुकला सांगितलं होतं की आम्ही 100% पुनर्वसन करीन तर दिलेला शब्द पाळला पाहिजे. कारण आज आंदोलन होऊन राहिलं आहे. माझी विनंती आहे शासनाला याची त्वरित दखल घेऊन हे आंदोलन थांबवण्यासाठी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करून जांब्याचं 100% पुनर्वसन करण्यात यावं. धन्यवाद. शासनाने दखल घ्यावी. चला अर्धा तास चर्चा, अर्धा तास चर्चा, अर्धा तास चर्चा. चर्चा क्रमांक 7 श्री गोपीचंदजी पडळकर. गोपीचंदजी पडळकर. अर्धा तास चर्चा क्रमांक 7. ओ शिरसाट साहेब कोण आहे? नाही काय? हो गणेश नाईक साहेब नाही आहे. त्यांचं पत्र आलेलं आहे. त्यांचं पत्र आलेलं आहे. त्यांचं पत्र आलेलं आहे. ओ ते पुढे सामाजिक न्याय मंत्री घेऊन महोदय. हो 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 होय होय होय. चला घ्या गोपीचंद पडळकरजी मांडा. अध्यक्ष महोदय, अर्ध्या तासाच्या चर्चेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनुसूचित जातीमधील यादीमध्ये जो 26 नंबरला होलार समाज आहे या समाजाच्या संदर्भातली अर्धा तासाची चर्चा मी सभागृहामध्ये उपस्थित करतोय. अत्यंत मागासलेला हा समाज आहे. शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मोठे बदल होण्याची अपेक्षा समाजाकडून आहे. गाव खेड्यामध्ये राहणारा हा समाज आहे. जुन्या चपला शिवणं आणि वाजंत्री म्हणून जे आपले वेगवेगळे शुभ कार्यक्रम असतात यामध्ये वाजपाचं काम हा समाज करतोय. माननीय तत्कालीन न्यायमंत्री दिलीपराव कांबळे साहेब यांनी एक अभ्यास गट स्थापन केला होता. बार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील होलार समाजाची आत्ताची परिस्थिती काय आहे आणि त्याच्यावरती पुढे भूमिका काय घ्यायची याचा एक सर्वे करण्यासाठी अभ्यास गट स्थापन केला होता. या अभ्यास गटाचा अहवालही सरकारकडे दिलेला आहे. परंतु हे काही सॅम्पल सर्वे आहेत. या समाजाचा सर्वे
हा मोठ्या प्रमाणात होण्याच्या दृष्टिकोनातून एक आयोग स्थापन करण्याची मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करतोय. सरकार अभ्यास आयोग स्थापन करणार का, हा माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. दुसरं, अध्यक्ष महोदय, या समाजाच्या चुकीच्या नोंदी 40% झालेत. काही ठिकाणी होलार, काही ठिकाणी मोची, काही ठिकाणी धनगर, काही ठिकाणी मातंग, अशा चुकीच्या नोंद झाल्या कारणानं यांना जातीचेच दाखले मिळत नाही. आणि म्हणून ज्या चुकीच्या 40% नोंदी होलार समाजाच्या झालेल्या आहेत त्या तात्काळ दुरुस्त करण्याच्या सूचना किंवा आदेश माननीय मंत्री महोदय हे आज देणार आहेत का? वेगवेगळ्या समाजाची महामंडळं स्थापन झाली. 1974ला संत रोहिदास चर्मकार महामंडळ स्थापन झालं. पण अध्यक्ष महोदय, या महामंडळावरती एक पण आतापर्यंत होलार समाजातला प्रतिनिधी संचालक म्हणून नेमला गेला नाही. आता गेल्या वर्षी आपल्या सरकारनं होलार समाजाच्यासाठी आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केलेली आहे. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझा स्पेसिफिक प्रश्न याबाबतचा आहे महामंडळाच्या, की आपण हे महामंडळ कार्यान्वित कधी करणार आहात आणि या महामंडळावरती आपण अध्यक्षाची नेमणूक करा. सरकारला माझी विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी पत्र दिलंय, जी गेली वर्षी 18 महामंडळं वेगवेगळ्या खात्याच्या अंतर्गत, ओबीसी खाता असेल किंवा सामाजिक न्याय खाता असेल, या अंतर्गत जी महामंडळं स्थापन केलेली आहेत यांना आपण उपकंपनी स्थापन केली आहे आणि त्याला उपाध्यक्ष आणि 3 सदस्य आपण नेमतोय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मुंबई, कोकण, खानदेश, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आपले जर 6 प्रांत आहेत. एका प्रांतातून एखादा जरी संचालक घ्यायचं म्हटलं तर हे 6 प्रांत होत आहेत. माझी विनंती आपल्या माध्यमातून आहे, ही जी नव्यानं महामंडळ स्थापन झालेली आहेत या महामंडळाला आपण अध्यक्ष नेमावा, 11 किमान संचालक नेमावेत आणि या अध्यक्षाला राज्यमंत्री पदाचा दर्जा द्यावा. कारण हे सगळे मागासलेले सगळे समाज आहेत, उपेक्षित वंचित समाज आहेत. त्यांना जर राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला तर एक चांगल्या पद्धतीचा संदेश हा राज्य सरकारच्या माध्यमातून जाईल. आणि म्हणून माननीय मंत्री महोदयांनी होलार समाजासाठी आर्थिक महामंडळ जे घोषणा केलेली आहे त्याच्या संदर्भातची आजची स्टेज काय आहे याच्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सगळ्या होलार समाजाला आपण निवेदन द्यावं. होलार समाजाची पंढरी म्हणून आटपाडी घोषित केलेली आहे आणि तिथं विदा आयवळे म्हणून जे या समाजाला लीड करत होते, या समाजासाठी प्रयत्न करत होते, त्यांचं एक स्मारक आटपाडीमध्ये व्हावं अशा पद्धतीची मागणी मी राज्य सरकारकडे करतोय. हे सगळे भूमिहीन लोक आहेत, यांना 1 गुंठ्याची जमीन नाही, यांचं सगळं हातावरचं पोट आहे आणि म्हणून आपण दारिद्र्य रेषेची अट काढून टाका. भूमिहीनांना जमीन देताना दारिद्र्य रेषेची अट काढून टाकावी. त्यांना उत्पन्नाची अट टाका, 1 लाख उत्पन्न, 2 लाख उत्पन्न आणि त्या उत्पन्नाची अट यामध्ये टाकून त्यांना आपण जमीन वितरित करणार आहात का, असे माझे स्पेसिफिक काही प्रश्न आहेत. माननीय मंत्री महोदयांनी कार्यक्रमामध्ये नातेपुतेला मला वाटतं मोठा मेळावा झाला आणि सामाजिक न्याय खात्याचे मंत्री महोदय शिरसाट साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं तिथं सुद्धा समाजाला आश्वासित केलेलं आहे. तर त्याची कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारची काय भूमिका आहे ती आज या अर्धा तासाच्या चर्चेमध्ये महाराष्ट्रातल्या होलार समाजाच्या समोर यावी एवढी माझी अपेक्षा आहे. पूर्व नागपूरच्या भागामध्ये बिबट्याने धुमाकाळ करून ठेवलेला आहे. महोदय, अध्यक्ष महोदय, चर्चा चालू आहे. बोला. अध्यक्ष महोदय, आज गोपीचंद पडळकरांनी अत्यंत महत्वाच्या विषयाची चर्चा या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. होलार समाज हा मॅक्झिमम पश्चिम महाराष्ट्राच्या साईडला जास्त प्रमाणात आढळतो. गेल्या 2 महिन्यापूर्वी त्या समाजाचं एक अधिवेशन नाते गोते या गावी झालं होतं. मी स्वतः त्या अधिवेशनाला उपस्थित होतो. समाजाचं दुर्दैव असं आहे, काही भागामध्ये त्यांना मातंग म्हणून संबोधलं जातात, काही ठिकाणी होलार म्हणून समजलं जातात आणि अशा या वेगवेगळ्या जाती, नेमका होलार समाज हा त्यांची नेमकी जात
काही ठिकाणी डिसाईडच होत नाहीत. म्हणून अनेक ठिकाणी त्यांचे रोटीबेटी व्यवहार सुद्धा थांबलेले आहेत, थांबतायत. आणि त्या होलार समाजाच्या अधिवेशनामध्ये तेव्हा त्यांनी तो प्रश्न मांडला. मुळामध्ये इतका गरीब समाज जुन्या चपला, नवीन नाही, जुन्या चपला शिवण्याचं काम हा समाज करतो. आणि तुम्ही पाहत असाल की अनेक ठिकाणी जेव्हा एखादा कार्यक्रम असतो, हेल्याची टक्कर असेल, एखादीचे वरात असेल, ते हलगी वाजवणं किंवा त्या ढोलक्या त्याला काय म्हणता येईल, इतर जे काही वाद्य असतात ते वाजवण्याचं काम हा समाज तळमळीने त्या मिरवणुकीच्या समोर करतो. म्हणजे त्याचं अस्तित्व आजही या समाजामध्ये अत्यंत खालच्या दर्जाचं ज्याला म्हणता येईल त्या पद्धतीचं आपल्याला दिसून येतं. त्या अधिवेशनामध्ये मला त्यांनी सांगितलं की साहेब, आम्ही कधी या मूळ स्ट्रीमलाईनमध्ये कधी येणार आहेत, आम्हाला कधी न्याय मिळणार आहे, आमच्याकडे लक्ष देणारच कोणी नाही. सांभार समाज म्हणून होलार समाजातलाच एक भाग म्हणून समजला जातो, मातंगामध्ये समजला जातो. आणि मग आम्ही जे काही मूळ होलार आहोत तर त्याची एक तर जनगणना कधी झालेली नाही, त्या संदर्भात कधी निर्णय झालेला नाही. मागच्या सरकारमध्ये एकदा यांच्या संदर्भामध्ये महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय झाला, परंतु तातडीच्या त्या काळामध्ये ताबडतोब आचारसंहिता लागल्यामुळे तो काही प्रोसेस पुढे झाली नाही. मी त्या अधिवेशनामध्ये जेव्हा गेलो होतो तर त्या टायमाला त्यांना सांगितलं की मी तुमच्यासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करतो. आणि मला वाटतं माननीय गोपीचंद पडळकर सुद्धा त्या बैठकीला, मुंबईला आपण त्यांची एक रितसर बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये महामंडळ स्थापन करण्याची घोषणाही केलेली आहे. आणि तातडीनं त्या महामंडळाला या सर्व गरीब समाजाचा सगळ्यांना प्रतिनिधीला आपण इतर महामंडळाच्या माध्यमातून जसं निधी उपलब्ध करून देतो, मग तो महात्मा फुले असेल, बाकी इतर महामंडळ असतील, लीडकॉम असेल, त्याच धर्तीवर यांना सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे, ही आपली भूमिका आहे, सरकारची भूमिका आहे. म्हणून 50 कोटीचं त्यांना त्या महामंडळासाठी आपण एक निधी राखीव केलेला आहे. आणि लीडकॉमच्याच माध्यमातून या महामंडळाची स्थापना होते. म्हणून या काही दिवसातच हे महामंडळ अस्तित्वात येईल. आणि पर्टिक्युलर होलार समाजातील जे काही महत्त्वाचे, ज्यांनी आतापर्यंत या समाजासाठी लढा दिलेला आहे किंवा लीड केलेला आहे, अशा लोकांनाच या महामंडळामध्ये घेण्यात येईल. मला वाटतं आयोगाच्या बद्दल सुद्धा किंवा पुन्हा यांची जनगणना करण्यासंदर्भात सुद्धा या शासन लवकर निर्णय घेईल. परंतु एक निश्चित आहे का हा होलार समाज अत्यंत मायनॉरिटीमध्ये आता आपण पाहतोय, त्याला न्याय द्यायचं काम हे सरकार निश्चित करेल. ज्या चुकीच्या नोंदी आहेत त्याच्या संदर्भात आपण काय निर्णय घेणार आहात? चुकीच्या नोंदी असल्यामुळे त्याला जातीचा दाखलाच मिळत नाही. जातीचा दाखला मिळाला तर त्याला कुठलाच सरकारच्या सुविधा मिळणार नाहीत. आणि म्हणून चुकीच्या नोंदी ज्या वेगवेगळ्या लागलेल्या आहेत होलार समाजाच्या, त्याच्या संदर्भात आपण काय आदेश देणार आहात आणि त्या किती दिवसामध्ये दुरुस्त करणार आहात, हा एक प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. हा जो गटाचा अहवाल आलेला आहे, अभ्यास गटाचा, हा अहवाल आपण स्वीकारलाय का, स्वीकारणार आहात का? जर हा स्वीकारणार आहात तर त्याची पुढे भूमिका काय? आणि हा सॅम्पल सर्वे आहे आणि आपण अभ्यास गटाची निर्मिती करणार आहात का? त्याशिवाय होलार समाजाला न्याय देता येणार नाही. कारण 2011च्या जनगणनेमध्ये 1,27,000 एवढीच जनसंख्या दाखवली आहे. माझ्या जत विधानसभामध्ये 20,000पर्यंत मतदार आहेत. मी ज्या मूळ खानापूर मतदारसंघातला आहे तिथं 15-20 लोक आहेत. जर या चुकीच्या नोंदीमुळं जर समाजावरती अन्याय होणार असेल आणि SC मध्ये आपण लोकसंख्येप्रमाणे राज्य सरकारच्या योजना देत राहतो आणि त्यामुळे हा मोठा अन्याय होतोय, तर या दृष्टिकोनातून आपली सरकारची भूमिका काय आहे ती भूमिका स्पष्ट करावी आणि आयोगाची आपण आज घोषणा करावी की ज्याचा सर्वे जर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला घेता येईल, याबाबत सरकारचं धोरण काय आहे हे स्पष्ट व्हावं. मंत्री महोदय, त्याच्या जाती संदर्भात ज्या चुकीच्या नोंदी झालेल्या आहेत त्याचा अहवाल बार्टीकडून आम्हाला प्राप्त झालेला आहे. शासन स्तरावर त्याचा निश्चित अभ्यास करतोय. कारण की 1-2 नोंदी नाही तर अनेक नोंदी ह्या चुकीच्या असल्यामुळं जो मूळ आहे त्याला त्याचा बेनिफिट घेता येत नाही, हे सरकारला मान्य आहे. म्हणून आता याचा अभ्यास करून तातडीने याच्यामध्ये काय कारवाई करता येईल किंवा या नोंदी कशा बदलता येईल हा निर्णय निश्चित घेतला जाईल. आणि अहवाल आलेला आहे, अहवाला शासन स्तरावर आम्ही त्याच्यावर आता निर्णय घेतोय. हा 1 ते 1.5 महिन्यामध्ये याच्यावर निर्णय घेण्यात येईल. बाकी जे गोपीचंद पडळकरांनी सांगितलंय
की आयोग स्थापन करण्यासंदर्भामध्ये मी सुद्धा वक्तव्य केलं की आपल्याला आयोग हा स्थापन करावा लागेल. मुळामध्ये विखुरलेला हा समाज एका ठिकाणी आपल्याला कधी आणता आला नाही किंवा त्याच्या नोंदी घेता आले नाही. यासाठी विशेष कमिटी स्थापन करून सचिवाच्या अध्यक्षतेखाली हा आयोग स्थापन केला जाईल आणि तातडीने याचं कामकाज सुरू करण्यात येईल. चला पुढे जाऊया आता. चला अर्धा तास चर्चा क्रमांक 4 श्री महेश शिंदे. श्री महेश शिंदे आहेत का? अरे बाबा खोपडीजी आता नाही, आता नंतर घेऊ. आता पहिले अर्धा तास चर्चा चालू आहे. आता अर्धा तास चर्चा चालू आहे. अर्धा तास चर्चा क्रमांक 4 श्री महेश शिंदे आहेत का? चला पुढे घेऊया. चला चर्चा क्रमांक 9 अर्धा तास चर्चा क्रमांक 9 आहे का? 9 श्री विनोद निकोले आहे का? चला अर्धा तास चर्चा क्रमांक 10 श्री आदित्य ठाकरे साहेब आहेत का? नाही आहे. अर्धा तास चर्चा क्रमांक 11 श्री मुनगंटीवार साहेब आहेत का? हा आहे इथंच आहे. अहो माझा साईजही मोठा आहे, दिसलं पाहिजे ना, एवढा काय मी बारीक आहे का? पण मंत्री महोदय आहे का? काय मंत्री महोदय आणण्याची जबाबदारी आमची नाही आहे, तुमची आहे. मंत्री महोदय आणण्याची जबाबदारी आम्ही आपले उपस्थित आहोत. आता सभागृहात आमदार उपस्थित असताना मंत्री आगा नाही तर बिबट सोडा त्याच्यावर. हे धंदे बंद करा आता. मला सांगाल का मी कशाला पकडलो? चला अर्धा तास चर्चा क्रमांक 12 श्री सुधीर मुनगंटीवारजी 12 नंबर घ्या. अध्यक्ष महाराज, एका महत्वाच्या विषयावर ही अर्धा तास ही ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या गरीब भटक्या विमुक्त जाती मध्ये येणाऱ्यांसाठी ही अर्धा तास चर्चा मी उपस्थित केली आहे. अध्यक्ष महाराज, राज्यातील यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमार्फत जे शेवटच्या प्रवाहातल्या शेवटच्या पंक्तीमध्ये आहे त्या लोकांसाठी 2011 मध्ये घरकुल योजना करण्यात आली. अध्यक्ष महाराज, 2011 मध्ये जेव्हा ही योजना करण्यात आली तेव्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं नाव दिलं. 70,000 रुपयाच्या योजनेवरून मग 1,20,000 रुपयापर्यंतचा निधी वाढवला. पण अध्यक्ष महाराज, बोगाचीच कडी बोगाचाच भात असं या योजनेचं झालं असं वाटावं. मी महाराष्ट्रात किती तुम्ही घरकुल मंजूर केले याच्यावर आता जात नाही, पण एक महत्वाचा मुद्दा आहे की आता यशवंतराव घरकुल योजनेमध्ये ज्या भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना घरकुल मंजूर आहे त्यांचे पैसे दिले जात नाही. एक हप्ता दिला की दुसरा हप्ता येण्यासाठी चातक पक्षांनी सुद्धा वाट जेवढी पाहत नसेल त्यापेक्षा जास्त वाट पाहावी लागते. आणि ही योजना मंत्री महोदय, कापूस कोंड्याच्या गोष्ट संपेल पण तुमचा निधी येत नाही. बिरबलाची खिचडी शिजेल पण तुमचा निधी येत नाही. शिवताईची कथा संपेल, दरवाजा उघडला जाईल पण तुमचा निधी येत नाही. मला तुमच्याकडून स्पष्ट आश्वासन पाहिजे की यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये साधारणतः या क्षणी 96,36,42,400 रुपयाचा निधी हा आवश्यक आहे. भारत माता माझी आई डोकं ठेवायला जागा नाही म्हणून तुटक्या फुटक्या माडाच्या घरात असणाऱ्या लोकांसाठी 96 कोटी नाही, पण मुंबईमध्ये असणाऱ्यांसाठी 11 लक्ष कोटी राज्य सरकारकडे आहे. आणि या गरीब भटक्या विमुक्त जातींना ज्यांनी या समाजाला एकत्रित करण्याचा आधार जे आहे त्यांच्यासाठी 96 कोटी नसेल तर कोरड्या विहिरीत अशा अधिकाऱ्यांनी जीव दिला पाहिजे. तुम्हाला माझं स्पष्ट यामधलं उत्तर हवंय की हे 96,36,42,400 हे तुम्ही किती दिवसामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातल्या या सर्व घरकुल योजनेमध्ये असणाऱ्या घरांना साधारणतः तुम्ही आमच्या 15,058 घरं मंजूर आहे
यवतमाळ जिल्ह्यात तुम्ही 52,816 घर मंजूर केली, तुम्ही बीडमध्ये 27,281 घर मंजूर केली, जालन्यामध्ये 14,867 घर मंजूर केली. पण ही मंजूर केल्यानंतर जर याला निधी दिला जात नसेल तर अध्यक्ष महाराज रेती दिल्या जात नाही, तुम्ही निधी देत नाही, तर त्यांनी करायचं काय? म्हणून तुम्ही आता उत्तरामध्ये सचिव, कक्ष अधिकारी ज्यांचा 1 तारखेला योग्य वेळी पगार होतो त्यांनी लिहून दिलेलं उत्तर देऊ नका. ज्यांना फ्लॅट आहे, ज्यांना 1 रुपयामध्ये जमिनी देऊन सोसायट्या करून मुंबईत घर बांधून देतो त्यांच्या वतीने तुम्ही उत्तर देऊ नका. तुम्ही खरे ओबीसी नेते असाल तर तुम्ही भटक्या विमुक्त जातीला न्याय दिला पाहिजे. आणि भटक्या विमुक्त जातीला न्याय देण्यासाठी आम्ही अपेक्षा एवढीच आहे की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हे घरकुल जे मंजूर केले तेही बदलण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्यांना सांगितलं जात आहे आता की यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये आता तुमचं घरकुल राहणार नाही, आम्ही दुसऱ्या योजनेमध्ये करू. का? हे काय मंत्र्यांची खातं आहे दर 2 महिन्यांनी बदलवायला? त्याला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतीमध्ये जर दिलाय तर तुम्ही या 15,058 घराचे 96 कोटी रुपये हे त्वरित देण्याचं आश्वासन या पवित्र सभागृहामध्ये द्यावं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा, एवढी मी आपल्याला अर्धा तास चर्चेच्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुधीर भाऊ, ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यांनी ज्या अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये आज यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेच्या संदर्भात जे मुद्दे उपस्थित केले त्याच्यामध्ये मी सुधीर भाऊला सर्वात महत्त्वाचा जो आपण प्रश्न विचारला की निधी कधी उपलब्ध होणार आहे, तर सुधीर भाऊ मी आपल्याला सांगायला मला आनंद होतोय की या पुरवणी मागणीमध्ये या योजनेसाठी 300 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आणि नक्कीच चंद्रपूरचा जो आपण म्हणजे आपल्या हिशोबाने 96 कोटी आहे, माझ्या हिशोबाने 88 कोटी 21 कोटी हा सगळा 100% निधी ताबडतोब दिला जाईल. त्याबद्दल तर आपण काळजी करू नये. अजून येस 100%. आणि आपण जे काही जो विषय केला तो आज कसं झालं आहे की या योजनेचं आता आपण पुढे चालू आपला पुढे कसं आहे की हे सगळे आता जे आपण ग्रामविकासच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना जी आहे, नवीन जे काही घरकुलं द्यायची आहेत ती त्या योजनेच्या माध्यमातून देत आहोत. बंटी बांगडी या जागेवर बसा. जुने जे आहे त्याचे 100% आज 300 कोटी रुपये निधी आलेला आहे. आम्ही सगळे जे काही घरकुलाचे विषय पेंडिंग आहेत त्यांचे हप्ते ताबडतोब द्यायची व्यवस्था करू. श्वेता महाले, हो देतो. वंचित अशा घटकांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आमच्या बुलढाणा जिल्ह्याचं चित्र मात्र अतिशय विदारक आहे. माझ्या चिखली विधानसभेमधील चिखली तालुक्यामध्ये या समाजाच्या वतीने जवळपास 577 लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे. प्रस्ताव त्यांचा पंचायत समितीमध्ये गेलेला आहे. आणि बुलढाणा तालुक्यामध्ये जवळपास 700 प्रस्ताव त्या ठिकाणी आलेले आहेत. परंतु दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, चिखली तालुक्यामध्ये फक्त 577 पैकी 44 प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. आणि बुलढाणा तालुक्यामध्ये 700 पैकी फक्त 4 प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, निधी नसल्यामुळं आणि या घरकुलाच्या लाभार्थ्यांना जागा नसल्यामुळे त्यांचे हे प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर होऊ शकलेले नाही आहेत. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करायची आहे की आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभेतील हे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना आपण जागा उपलब्ध करून देणार आहोत का? तसेच या घरकुलांसाठी आपण लवकरात लवकर निधी हा कधीपर्यंत देणार आहोत ही माहिती या ठिकाणी द्यावी. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला हा थोडासा महसूलशी रिलेटेड आहे. कारण की ही जी जागा आहे ती महसूल विभागाच्या माध्यमातून उपलब्ध केली जाते, कलेक्टरच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषद सीओच्या माध्यमातून. तर नक्कीच आपण जे आम्हाला सांगितलं आहे त्याच्यात आम्ही व्हेरीफाय करू. कारण आमच्याकडे ज्यांचे प्रस्ताव येतात त्यांना आम्ही नक्कीच सगळ्यांना मान्यता देतो आणि त्यांना आपण देतो. पण आज ग्रामविकासच्या माध्यमातून हे सगळे GR निघतात. माझी आपल्याला विनंती आहे की थोडंसं आपण त्यांच्या माध्यमातून जर तपासणी केली तर आपल्याला कळेल की तिकडे का आपल्या या फाईल झाल्या नाही. कारण ह्या आमच्याकडे ज्यावेळेस तिकडून मंजुरी करून येतात त्याच वेळेस आमच्याकडे त्याचं पेमेंटसाठी येतात त्या. चला सुधीर भाऊ,
त्यांचे लक्ष सुधीर भाऊ बरं अर्जुन अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्याचा खरं तर हाच प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्याचा हाच विषय. अध्यक्ष महाराज, जालना जिल्ह्यामध्ये अनेक घरकुलं आपण या ठिकाणी मंजूर केली आणि मंजूर घरकुल कोणाला केले आपण? अध्यक्ष महाराज, अत्यंत सामान्यातले सामान्य माणसं आहेत, गरीबातल्या गरीब माणसं आहेत. अध्यक्ष महाराज, तो एका आशेने आपल्याकडे या ठिकाणी बघतो की बा आम्हाला घरकुलाला पैसा मिळाला पाहिजे. पहिला हप्ता मिळाला त्यांना, पण तो बाकीचे उर्वरित हप्ते या ठिकाणी अध्यक्ष महाराज तो व्याज भट्ट्याने पैसे आणतो, त्या गवंड्याचे पैसे राहतात, बाकी इतर लोकांचे पैसे असतात व्याजाचं, आणि जो आपण जे देतो ते त्याला व्याजच भरावं लागतं. अध्यक्ष महाराज, त्यामुळं 14,867 घरकुलांचा आमचा जो निधी आहे तो निधी तातडीनं माननीय मंत्री महोदयाने जसं सुधीर भाऊला उत्तर या ठिकाणी दिलं, आपण त्या जिल्ह्याचे पालक आहात, आमचे शेजारी आहात माननीय मंत्री महोदय, त्यामुळं जालन्याच्या या जेवढे घरकुलांचा हप्ते बाकी आहेत त्या सर्व घरकुलाला पैसे आपण तातडीनं देणार का आणि या 8 दिवसामध्ये देणार का, हा माझा मूळ प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अर्जुन खोतकर साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये आपल्याला एक सांगू इच्छितो की आमच्याकडे आता निधी उपलब्ध झालेला आहे. ज्यांचे प्रस्ताव खालून कारण की त्याच्यात कसं आहे 3 टप्प्यात पैसे येत असतात. एक आहे जे अर्थसहाय्य जे आहे ते अनुदान बनून 1,20,000 रुपये असतात. दुसरं जे असते तर मनोरंगाच्या अंतर्गत 28,000 रुपये असतात. आणि तिसरं जे आहे ते स्वच्छ भारत मिशनमध्ये शौचालयासाठी असे 12,000 रुपये. या 3 टप्प्यात ते पैसे येत असतात. जसा आपला प्रस्ताव आला असेल तर नक्कीच त्याचे पैसे देऊ. चला सुधीर भाऊ, तर स्पष्टता आणा. तुम्ही 88 कोटी रुपये हे पुढच्या महिन्यात देतो असं म्हणालात. नाही, मी ते म्हणत नाही 300 कोटी हो, तुमच्याकडे 400 कोटी हो, तुम्ही 88 कोटी हे पुढच्या महिन्यात चंद्रपूर जिल्ह्याच्या यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतातल्या घरांना देऊ असं म्हणालात. हा प्रस्ताव जिल्हा परिषदच्या माध्यमातून आमच्याकडे यावा लागतो. त्यांच्याकडून आला असेल तर 100% देऊ. अप्पा, मे 2025 प्रस्ताव आलाय, 100% असं करा. चला सुमित वानखेडे, थोडक्यात विचारा पॉइंटेड. अध्यक्ष महोदय, माझ्या आर्वी मतदारसंघामध्ये सप्टेंबर 2024 या दिवशी 608 घरकुल या योजनेअंतर्गत यशवंतराव चव्हाण योजनेअंतर्गत मंजूर झाले. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बंजारा समाज आहे, गवळी समाज आहे, जे आतापर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेऊ शकले होते. अशा या लोकांना घरकुल मंजूर झालेत. त्यानंतर ऑगस्ट 2025 साली म्हणजे 1 वर्षानंतर अध्यक्ष महोदय या सर्व लाभार्थ्यांना 2.5 कोटी रुपयाचा पहिला हप्ता शासनातर्फे मंजूर झाला. परंतु ऑगस्ट झाला, सप्टेंबर झाला, ऑक्टोबर झाला, नोव्हेंबर झाला, या 608 लाभार्थ्यांपैकी एकाही लाभार्थ्याला 1 रुपया सुद्धा मिळालेला नाही. आता जर सरकार इतका निधी उपलब्ध करून देत असेल परंतु तो लाभार्थ्यापर्यंत जात नसेल तर ही योजना काय कामाची आहे? अध्यक्ष महोदय, माझा फक्त एकच म्हणणं आहे की 4-4 महिने जर सरकारने निधी उपलब्ध करून दिल्यावरही त्या व्यक्तीला त्याचं घर बांधायला 1 रुपया मिळत नसेल तर अशा अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का? हे लॅप्सेस कशामुळे आहेत, हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्सेसची कारणं काय आहेत हे शोधून त्वरित हे जे 608 लाभार्थी आहेत त्यांना महिनाभरात FTO करून त्यांचा निधी हा त्यांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देणार का? ही माझा प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहे. अध्यक्ष महोदय, मी अगोदर पण सांगितलं काय आहे की याच्यात जिओ टॅग फोटो आला, त्याच्यातून जर जिओ टॅग करून फोटो आमच्याकडे आले, त्याची मान्यता तिकडून आली जिल्हा परिषदकडून, तर आम्ही ताबडतोब पैसे रिलीज करू याच्यात. चला डॉक्टर शेवटचा प्रश्न. एकीकडे आपण यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेचे अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक लाभार्थ्यांच्या ज्या मंजूर घरकुलं आहेत त्यांच्या वितरित होण्यापासून राहिलेल्या निधीची चर्चा करतोय, पण दुसरीकडे जर आपण बघितलं तर आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये परिस्थिती अत्यंत वेगळी आणि विदारक आहे. सुधीर भाऊ, आमच्या जिल्ह्यामध्ये एकही घरकुल अजून मंजूर झालेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा अर्ज हे 1 वर्ष 2 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय तर डिपार्टमेंटकडनं हे सांगण्यात येतं की हे सर्व अर्ज आपण PMAY मध्ये करावे, ह्या योजनेमधनं करू नये. तर मग नक्की मंत्री महोदयांनी आम्हाला सांगावं की ही योजना काही विशिष्ट भागासाठी जिल्ह्यांसाठी आहे, उत्तर महाराष्ट्रासाठी नाशिकसाठी नाही आहे का मग ही योजना आता नव्याने आपण याच्यामध्ये घरकुलं देणं बंद केलेलं आहे, याची सुसूत्रता ही शासनाकडनं करावी एवढी माझी आपल्याला विनंती. मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं की जी जुनी मागच्या टर्ममध्ये जी सगळी घरकुलं मंजूर झाली होती तीच व्हॅलिडेट. आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं तसं जिओ टॅगिंग आणि ज्या पद्धतीने 4 टप्प्यामध्ये त्याचे पैसे येत असतात. नवीन आपण याच्यामध्ये सगळे जे प्रपोजल आहेत ते पंतप्रधान आवास योजना आणि म्हणजे आपला ह्याच्या थ्रू आपल्या गोरे साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून या सगळ्या जे आपण 25,000 घराची हे केली आहे त्याच्यामध्ये ती घेतलेली आहे. चला शेवटचा प्रश्न कुचे साहेब. खरं म्हणजे अर्धा तास चर्चा लावून सुधीर भाऊनी या राज्याच्या घरकुलसाठी जनतेसाठी सभागृहात चर्चा व्हा या माध्यमातून मी खरं म्हणजे मंत्री महोदयाचं तर अभिनंदन केलंच पाहिजे. मला 17 ते 27 हजार घरकुल गेल्या वेळेस मला दिले, पण त्याच्यातला प्रॉब्लेम हा झाला मंत्री महोदय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून की जी घरकुल होती ती या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी 30 लाख राज्यासाठी घरकुल दिली. ती सगळी घरकुल आता ही यशवंतराव चव्हाण वस्तीची सुद्धा वसाहत घरकुल योजना सुद्धा ही त्याच्यामध्ये वर्ग करण्यात आली. त्यामुळं काही ठिकाणी पैसे मिळत नाही हप्ते. त्याचं मंत्री महोदयाने उत्तर द्या आपण याच्यात काय करणार आहे. ती शेवटी यशवंतराव चव्हाण ही स्वातंत्र्य योजना होती तिला मर्ज केली PM घरकुल योजनेमध्ये. त्याच्यामध्ये आपण ते पैसे कसे देणार आणि काही पूर्णच कोणत्याही याचा नाही. पण जेव्हा मर्ज झालं प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तेव्हा ही घरकुलाची योजना त्याच्यात मर्ज करण्याचं काम केलं. ह्याच्यात आपण काय निर्णय करून ह्या घरकुलला पैसे नाही. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी अगोदरही सांगितलं त्या काळात ज्यावेळेस मागच्या याच्यामध्ये जी मंजूर झाली होती ज्याला पहिला हप्ता 15,000चा मिळाला होता त्या 15,000 ज्याला मिळाला त्याचं जिओ टॅगिंग करून आपण चेक करून त्याचं रजिस्ट्रेशन आपण कन्फर्म केलेलं आहे. पण त्यावेळेस ज्याला पहिला हप्ता मिळाला नाही त्यांना आपण सगळ्यांना सांगितलं होतं की ती PMAYची जी नवीन योजना आली आहे त्याच्यामध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन करावं. त्यामुळे ज्याला पहिला हप्ता आलेला आहे त्याचे जे आहेत आणि त्याचं जसं जसं स्टेप बाय स्टेप, कारण की दुसरा हप्ता आपण 45,000चा देतो, तिसरा हप्ता आपण 40,000चा देतो, चौथा हप्ता आपण 20,000चा देतो. अशा पद्धतीने जे देतो ज्याला पहिला दुसरा हप्ता आला त्याला बाकीचे पैसे पण 100% मिळतील. पण ज्याचं एकही हप्ता दिला नाही त्याचं रजिस्ट्रेशन आपण त्याच वेळेस सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही PMAYमध्ये जे 30 लाख घरं बांधण्याचा मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी संकल्प केलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये ग्रामविकासच्या माध्यमातून ही सगळी योजना राबवली जाते. त्याच्यामध्ये त्यांना रजिस्ट्रेशन करायला सांगा, त्यांना त्या माध्यमातून घरकुल मिळतील. चला अर्धा तास चर्चा क्रमांक 10 श्री आदित्य ठाकरे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. एक महत्त्वाच्या विषयावर ही अर्धा तासाची चर्चा इथे आपण करत आहोत ती म्हणजे मुंबईतले उपकर प्राप्त इमारती, सेस बिल्डिंग, पगडी बिल्डिंग. काल पण हा विषय आणि सातत्याने आम्ही गेले अनेक वर्ष हा विषय मांडत आलेलो आहोत. मुंबईमध्ये जवळपास 14,800 ह्या सेस बिल्डिंग्ज आहेत आणि ह्या सेस बिल्डिंगमध्ये लाखो मुंबईकर राहतात. अनेक ह्या सेस प्रॉपर्टीज ज्या आहेत मग त्या चाळी असतील किंवा इमारती असतील ह्या मोडकळीस आलेल्या आहेत, पडीक झालेल्या आहेत. काही काही चांगल्या आहेत पण लोकांना जागा जास्ती पाहिजे कारण त्यांचा परिवार वाढलेला आहे. महाविकास आघाडीच्या काळात 2020 साली आम्ही 79A आणि 79B ही कायद्यात तरतूद आणली होती जेणेकरून पहिले 6 महिने ही जागा मालकाला आणि पुढचे 6 महिने जर जागा मालकाला पुनर्विकास जमला नाही तर तिकडचे जे राहणारे जे टेनंट्स आहेत त्यांना देत होते. मध्यंतरीच्या काळात सगळं हे जेव्हा पूर्ण प्रक्रिया झाली काही एक लॉबी गेली आहे कोर्टामध्ये आणि त्याच्यावर स्थगिती आलेली आहे. अध्यक्ष महोदय आजच्या आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना विचारायचे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत माझे की हा जो तिढा निर्माण झालेला आहे कोर्टामध्ये तो एका शब्दावरनं झालेला आहे कॉम्पिटंट अथॉरिटी. सक्षम प्राधिकरण कोण आहे तर हे कॉम्पिटंट अथॉरिटी मुंबई महानगरपालिका आहे की म्हाडा आहे हे आपल्या सरकारकडून स्पष्टीकरण जाणार का कोर्टामध्ये जेणेकरून हा तिढा सुटू शकेल आणि जो पुनर्विकास आहे तो मार्गी लागू शकेल. आणि दुसरं म्हणजे आत्ता ही सगळी स्थगिती आल्यानंतर देखील आणि पुनर्विकासावर स्थगिती आल्यानंतर काही जागा मालक परस्पर जाऊन C1 सर्टिफिकेट म्हणजे डिलॅपिडेटेड झाले, मोडकळीस आली बिल्डिंग हे दाखवून तिकडच्या टेनंट्सना एविक्ट करण्याचा प्रयत्न करतात जेणेकरून ते जागा मालकाचीच जागा पूर्ण त्याच्या अधिकारात येईल आणि टेनंट्सचे काही अधिकार राहणार नाहीत. तर त्या टेनंट्सना जिथे मोडकळीस नसेल आली संरक्षण हे सरकार देणार का? चला मंत्री महोदय.
मुंबई शहरातल्या जवळजवळ 13,000 उपकर प्राप्ती इमारती संदर्भातली ही अर्धा तास चर्चा ह्या ठिकाणी सन्मान्य सदस्य महोदयांनी ठेवलेली आहे. आपण सर्वजण जाणतो की मुंबईतल्या सर्व इमारतींचं पुनर्वसन करण्याचं काम या ठिकाणी गृहनिर्माण विभागाच्या वतीने हातात घेण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे 79A संदर्भात त्याच्यामध्ये कॉम्पिटंट अथॉरिटी ही माडा आहे. याच्यामध्ये सर्वात पहिले तर आपल्याकरता ही माहिती देतो की मान्य उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण सद्यस्थितीमध्ये आहे. कलम 79 अंतर्गत जी नोटीस आली होती त्या उच्च न्यायालयाला त्यांनी 28 जुलै 2025 रोजी स्थगित दिली. मग माडाने त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण चॅलेंज केलं, त्याच्यावरती सुनावणी देखील झाली, परंतु अजून उत्तर माझं त्याला स्थगिती मात्र अजून उच्च न्यायालयातून आपल्याला प्राप्त झाली नाही आहे. आपल्या माडाच्या वतीनं त्या ठिकाणी ॲडव्होकेट तुषार मेहता हे बाजू मांडत आहे आणि पुढील सुनावणी ही 25 जानेवारी 2026 रोजी त्या ठिकाणी होणार आहे. तर निश्चितपणे आपल्याला याच्यावर स्थगिती मिळेल अशी अपेक्षा आहे. नेमका एक विषय झालेला आहे की कॉम्पिटंट अथॉरिटी मंत्रीमध्ये एकदम आपण योग्य उत्तर दिलं की म्हाडाच असायला पाहिजे कारण तो कायदाच आपण तसा केलेला. पण त्या जे शब्दांकन गेलेलं आहे कोर्टामध्ये, कारण आमची पण सखोल चर्चा ह्याच्यात म्हाडांच्या अधिकाऱ्यांबरोबर झाली आणि इतर अधिकाऱ्यांबरोबर झाली, तर तिथे आपल्याला स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे की सक्षम प्राधिकरण हे म्हाडाच आहे. आता काय झालं ते कॉम्पिटंट अथॉरिटीवर तिथे सगळं अडकलेलं आहे आणि ते आपण बदलायला तयार नाही होत. ते का तयार नाही होत, कशामुळे तयार नाही होत ते मला माहीत नाही. तर ते आपण बदल तिथे करून घेणार का, जेणेकरून कोर्टाला पण आपण सांगू शकू की हे कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे म्हाडाच आहे आणि ते पहिल्यापासून आमच्या कायद्यात तेच आमचा हेतू होता. आणि दुसरा जो प्रश्न होता माझा की टेनंट्सना आपण संरक्षण देणार का, जेणेकरून जागा मालक त्यांना जबरदस्ती काढू नाही शकणार. मंत्री महोदय, टेनंट्सला निश्चितपणे संरक्षण त्या ठिकाणी देण्यात येईल आणि कॉम्पिटंट अथॉरिटी ही म्हाडाचं आहे, कारण म्हाडाच्याच वतीनं आपण हे हे जे वकील उभे करण्यात आलेले आहे ॲडव्होकेट तुषार मेहता हे म्हाडाचीच बाजू त्या ठिकाणी मांडत आहे. जरी त्याच्यामध्ये जर का काही रेक्टिफिकेशन करायची गरज असल्यास निश्चितपणे ते करू. चौधरी साहेब. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. आपल्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदयांना मी काही सांगू इच्छितो की मुळामध्ये हे जे काय विधेयक 2020 मध्ये पास झालं, म्हाडा सुधारणा विधेयक क्रमांक 41, आदरणीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते आणि जितेंद्र आव्हाड यांनी गृहनिर्माण मंत्री म्हणून ते मांडलं होतं आणि ह्या सभागृहाने एक मताने त्याला पाठिंबा देऊन ते मंजूर केलं होतं. त्याप्रमाणे अनेक ठिकाणी ज्या धोकादायक इमारती आहेत, ज्या पडायला आलेल्या इमारती आहेत, ज्या उपकारप्राप्त इमारती दुरुस्तीच्या पलीकडे अध्यक्ष महोदय गेले आहेत, त्यांच्या दुरुस्तीकरता नव्हे तर त्याच्या पुनर्विकासाकरता म्हणून हे धोरण आणलं गेलं. परंतु झालं काय, आहे धोरण आणताना त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका ही ती राहण्यास बिल्डिंग लायक आहे का नाही किंवा कॉम्पिटंट अथॉरिटी ते ठरवेल आणि त्याचं इम्प्लिमेंट म्हाडा करेल अशा प्रकारचं एक वाक्य होतं आणि ते सहज आपण बदलू शकत होतो. अध्यक्ष महोदय, यामध्ये मेक कुठे होती की काही कुलाबापासूनचे जे काय घरमालक आहेत यांनी कसं मॅनेज केलं माहीत नाही, परंतु निव्वळ त्या एका याच्यावरती बोट ठेवून त्याला ती स्थगिती मिळवली. पण 2012चा आदरणीय मंत्री महोदय आपण चेक करा, मी म्हणतोय ते 2012 एक परिपत्रक सरकारने काढलेलं आहे की जर CO अनुपस्थित असतील म्हाडाचे तर तिथल्या कार्यकारी अभियंता एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला निर्णय घेण्याचे अधिकार आहेत आणि निव्वळ जे त्यांनी निर्णय घेतला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने 79A आणि 79B इम्प्लिमेंट करायचे त्याच्या अगेन्स्ट कोर्टाने स्थगिती दिल्या. हे साधं परिपत्रक जर आपण कोर्टाच्या पुढे त्यावेळी जर दाखल करू शकलो असतो की 2012 परिपत्रक निघालेलं आहे की एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला निर्णय घेण्याचे अधिकार आहेत, परंतु ते आपण दाखवलं ना अशी माझी माहिती आहे. म्हणून आपल्याला ह्या बाबतीत जर लवकरात लवकर निर्णय घ्यायचा असेल, कारण आज लोक प्रस्ताव पुढे गेलेले आहेत, NOC पर्यंत प्रस्ताव गेलेले आहेत, परंतु त्या सगळ्या प्रस्तावांना स्थगिती मिळालेली आहे आणि मालक पूर्ण दादागिरी करायला लागलेले आहेत. त्यामुळे आपण याचे बारकाव्याने पहा आणि जर ह्याच्यामध्ये जर सुधारणा करता आली तर ते करणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये कधी निकाल लागेल माहीत नाही, 6 महिने स्थगिती आहे, त्यापुढे ते केस चालू राहील. पण हे विधिमंडळ कायदेमंडळ आहे, आपण त्याच्यामध्ये सुधारणा करून परत सभागृहामध्ये आणू शकत होतात, त्याच्यावर ते पुन्हा राज्यपालांकडनं मंजुरी घेऊ शकत होतात. पण हे न करता आपण कोर्टाचा मार्ग अवलंबला आणि ते आता सुप्रीम कोर्टापर्यंत प्रलंबित झाले. म्हणून आपण जर एक सुधारणा केली असती की म्हाडा ही कॉम्पिटंट अथॉरिटी आहे, म्हाडा हे सक्षम प्राधिकरण आहे
आणि त्याप्रमाणे आपण या सभागृहामध्ये पुन्हा आणलं असतं तर मला वाटतं त्याचा निर्णय लागला असता. आपल्याला कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहावी लागली नसती, कारण तुम्ही कायदेमंडळ आहात शेवटी. परंतु ते केलं नाही आणि आज मालकांची पुन्हा दादागिरी वाढलेली आहे. अनेक बिल्डिंग धोकादायक आहेत. दरवर्षी पावसाळ्यामध्ये बिल्डिंग पडून जीवितहानी होते, वित्तहानी होते. आणि साहेब या इमारतीमध्ये राहतात कोण? जे गेले 100 वर्षापासून मुंबईमध्ये राहतात, ज्यांनी मुंबई घडवण्यामध्ये, मुंबई बनवण्यामध्ये रक्त सांडले, मुंबई महाराष्ट्राला मिळवण्याकरता ज्यांनी त्याग केलाय. काहींनी तर आपल्या संसारावरती तुळशी पत्र ठेवलेत. असे लोक या इमारतींमध्ये राहतात आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याकरता सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि जी सुधारणा करता येईल ती सुधारणा करावी. आम्ही तुमच्या सोबत आहोत. लोकांना न्याय देण्याकरता, या उपकरप्राप्त इमारतीतला जीव वाचवण्याकरता आम्ही तुमच्या सोबत स्वतंत्र आहोत. चला भोयर साहेब. या ठिकाणी सन्मान्य चौधरी साहेबांचा आभार व्यक्त करतो की ते आमच्या सोबत आहेत. निश्चितपणे आपण 2012च्या ज्या परिपत्रकाचा ह्या ठिकाणी संदर्भ दिला ती बाब देखील तपासण्यात येईल आणि तसं सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडताना त्याच्यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आपण ते देखील त्या ठिकाणी मांडू. उच्च न्यायालयामध्ये काय झालं की ही प्रोसेस चॅलेंज त्या ठिकाणी करण्यात आली होती, त्याच्यामुळे आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी गेलो. परंतु आपण जी सूचना केली आहे की 2012 सालचं जे परिपत्रक आहे त्याचा देखील अभ्यास करून आपण न्यायालयामध्ये सादर करू. चला अजित साहेब शेवटचा प्रश्न. मी मंत्री महोदयांना हेच सांगेन की आम्ही सगळेच हा विषय सोडवण्यासाठी आपल्या सोबत आहोत, कारण हा विषय जनतेचा आहे. ह्याच्यात प्रॉब्लेम इथेच झाला आहे की कॉम्पिटंट अथॉरिटीवरनं का सगळे चालू झालं, कारण कॉम्पिटंट अथॉरिटी ठरवणार, सक्षम प्राधिकरण ठरवणार, म्हणजे जे आपण आता म्हाडा सांगता आणि जे म्हाडाच असायला पाहिजे की ही बिल्डिंग, ही इमारत मोडकळीस आले की नाही. पण मुंबईमध्ये आपण पाहतोय आजूबाजूला उंच उंच इमारती होत आहेत. SRAच्या पुन्हा आता चांगल्या इमारती व्हायला लागलेल्या आहेत. पण हे सगळं होत असताना ह्या ज्या इमारती आहेत, उपकरप्राप्त इमारती आहेत, त्या तशाच राहतात. आणि मग ह्यांचं देखील ह्या सगळ्या लोकांना वाटतं की आम्हाला पण चांगली घरं मिळावीत, आमचा परिवार वाढलेला आहे, चांगलं क्वालिटी ऑफ लाईफ मिळावी, चांगले फ्लॅट मिळावेत. आणि जिथे NOC मिळाले, सगळे काही म्हाडाकडून प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, स्थगिती आल्यानंतर प्रॉब्लेम पुन्हा एकदा त्या केसवर आलेला आहे. पण ह्याच्यातून एक मध्य मार्ग जो काल पण मी संध्याकाळी सुचवला तो हाच आहे की एक ट्रिगर ठेवायला पाहिजे आपण. एक 30 वर्षाचा ट्रिगर असेल किंवा 60 वर्षाचा, म्हणजे 1965 असेल किंवा 1995चा ट्रिगर ठेवा की ह्याच्या आधीच्या सगळ्या ज्या इमारती आहेत ह्या इमारतीनं मोडकळीस आल्या असतील किंवा नसतील, तुम्ही एक ट्रिगर ठेवा की तिकडचे जागा मालक पहिले 6 महिने आणि त्यानंतर तिकडचे टेनंट, तर त्यांना पुनर्विकास पाहिजे असेल तर त्यांना पुनर्विकासासाठी म्हाडाकडे त्यांना येता येईल. आणि मग त्यांचे जे विकासक असतील ते जे काही असतील नेमून मग 500 स्क्वेअर फूट, 600 स्क्वेअर फूट जे काही त्यांना पाहिजे ते मिळू शकतील. पण आपल्याला ह्याच्यात मग ही अट काढून टाकायला पाहिजे की जर मोडकळीस आले असतील तर 1965च्या आधीच्या सगळ्या बिल्डिंगी जे असतील त्यांना पुनर्विकास पाहिजे असेल तर जागा मालक 6 महिने आणि टेनंट 6 महिने हे आपण करू शकाल. कारण ह्याच्यावर आपण विचार कराल का? आम्हाला सर्वांना बोलून आपण हे जर करू शकलात तर चांगलं होईल. मंत्री महोदय. निश्चितपणे ही देखील सूचना स्वागतार्थ आहे. ती त्याचा कालावधी बघून की किती इमारत किती कालावधी जुनी आहे तिची परिस्थिती बघण्यापेक्षा तो कालावधी त्या ठिकाणी बघण्यात येईल आणि कालावधीच्या अनुषंगाने आपण त्याचं पुनर्वसन त्या ठिकाणी करू. चला अर्धा तास चर्चा क्रमांक 13 श्री भीमराव अण्णा धोंडीबा तापकीर. अध्यक्ष महोदय, उत्तर आलं सर्व आलं. पुणे शहर व पिंपरी चिंचवड शहरामध्ये खरं तर त्या ठिकाणी सौंदर्य प्रसाधनाचा वापर त्या ठिकाणी केला जात असतो आणि असा या सौंदर्य प्रसाधनाचा साठा या ठिकाणी पकडल्यानंतर पिंपरी चिंचवड या शहरामध्ये जो सौंदर्य प्रसाधनाचा साठा जप्त केला तो त्या ठिकाणी पाकिस्तान या शहरातून आलेला होता. खरं तर त्या ठिकाणी आपला पाकिस्तान या देशातून आलेला होता व दाहिरी या भागामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये जो या ठिकाणी 20 लाख रुपयाच्या 20,72,487 रुपयाचा या ठिकाणी सौंदर्य प्रसाधनाचा साठा जप्त केला. खरं तर हा सुद्धा आपल्या बाहेरच्या राज्यातून त्या ठिकाणी आलेला होता. हा साठा त्या ठिकाणी येत असताना खरं तर त्या ठिकाणी असणारी तपासाची यंत्रणा असेल, सीमाशुल्क विभाग असेल किंवा अन्य तपासन यंत्रणेने तपासणी न करता या ठिकाणी तो आलेला असेल. आणि अशा वेळेस खरं तर या सौंदर्य प्रसाधन साधनाचा जास्त वापर नागरिक त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे त्वचेचा रोग असेल, त्वचा खराब होत असेल, चेहऱ्यावर लाल पट्टे उठत असेल, कॅन्सरसारखा आजार त्या ठिकाणी होत असतो, डोळ्याचे विकार त्या ठिकाणी होत असतो.
आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तपासणाची त्या ठिकाणी औषध येणारे सौंदर्य प्रसाधन असेल, ही तपासण्याची यंत्रणा आपल्याकडे नाही आहे. तर ही यंत्रणा आपल्याकडं सक्षमपणाने उभी करण्यासाठी आपण खरं तर त्या ठिकाणी प्रयत्न करणं अत्यावश्यक आहे. हा साठा जप्त केल्याच्या नंतर आपण सांगितलं गेलं की या ठिकाणी खटला दाखल करण्यात आलेला आहे. तर मी या प्रश्नावर या उत्तरामध्ये या ठिकाणी आपण सांगितल्यानंतर FIR क्रमांक काय आहे, गुन्ह्याची कलम काय आहेत, आरोपींची नावे काय आहेत, अटक झालेली आहे का नाहीत, किंवा आपण त्या ठिकाणी वकील नेमलेला आहे का नाही, याची सविस्तर माहिती या ठिकाणी मला मिळावी, हा माझा एक प्रश्न असेल. दुसरा प्रश्न माझा असा असेल की शासनाच्या उत्तरात आपण मान्य केलेलं आहे की सौंदर्य प्रसाधनाच्या विक्रीसाठी परवानगी आवश्यकता नाही आहे. खरं तर म्हणजे कोणतीही व्यक्ती कोणताही गुणवत्ता तपासणी न करता हानिकारक रसायने किंवा हानिकारक या ठिकाणी सौंदर्य प्रसाधन विकू शकते. राज्यातील लाखो नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारी गंभीर बाब व ही त्रुटी दूर करण्यासाठी परवाना प्रणाली लागू करण्याचा निर्णय आज तागायत आपण घेतलेला नाही. तर आपण हा त्वरित या ठिकाणी घेणार का की जेणेकरून भविष्य काळामध्ये असे कोणतेही सौंदर्य प्रसाधन बाजारामध्ये विक्री करत असताना त्याची परवानगी घेतलेली असेल किंवा या संदर्भामध्ये खरं तर सरकारने याचं समाधानकारक उत्तर देणं अत्यावश्यक आहे. मंत्री महोदय, अध्यक्ष महाराज, अतिशय गंभीर प्रश्नावर सन्माननीय तापकीर साहेबांनी या विषयावर चर्चा उपस्थित केली, त्यांचंही मी अभिनंदन करेन. पण मंत्री महोदयांच्या उत्तराच्या अगोदर मंत्री महोदय, खरं तर तो हरी आम्हाला वाचवेल की नाही माहीत नाही, पण नरहरीने आम्हाला वाचवावं. मंत्री महोदयांना माझी स्पेसिफिक या प्रश्नाच्या उत्तरात एक जोडणीची आवश्यकता आहे. अध्यक्ष महाराज, त्यांना मंत्रिपद दिलं, 11 लक्ष प्रतिष्ठान त्यांच्याकडे आहे आणि 90 माणसं आहे, पैसे दिले नाही आहे. तुमच्या सोबत हे सभागृह आहे. तुम्ही उत्तर देताना अतिशय छातीवर हात ठेवून प्रामाणिक उत्तर द्या. आता तर पाकिस्तानची प्रसाधनं आली आहे आणि त्यांनी लोकांचे चेहरे खराब केले आहे. हे चेहरे खराब करणारे लोक मंत्रालयात बसले आहे आणि तुम्हाला नाहक विधान भवनामध्ये मंत्री म्हणून उत्तर द्यायला लावताय. तर तुम्ही तुमच्या विभागाची जी दुर्दशा आहे ती एकदा सांगा, अन्यथा पाकिस्तानमधून हे आले, उद्या पाकिस्तानचे लोक मंत्री म्हणून इथे येतील, असं होऊ नये या दृष्टीने तुम्ही उत्तरामध्ये तुमच्या विभागामध्ये 11 लक्ष प्रतिष्ठानला 90 माणसं कसे करणार आहे आणि 200 कोटी रुपये तुम्हाला द्यायचं कबूल झालं, 35 कोटी दिले, त्याबद्दल तुम्ही जरा माहिती तर द्या, अन्यथा आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण तुम्ही या उत्तरात अतिशय तथ्य असणारं उत्तर द्यावं, एवढी माझी आपल्याला विनंती आहे. चला मंत्री महोदय. सन्माननीय तापकीर साहेबांनी आणि ज्येष्ठ सदस्य मुनगंटीवार साहेबांनी अतिशय व्यवस्थित असे प्रश्न उपस्थित केलेत. आहे जे काही सदस्य महोदयांनी सांगितलं, तर कायद्याच्या मानकांप्रमाणे सुधीर भाऊ, उत्पादकाला लायसन्सची गरज आहे, पण विक्रेत्याला तशी लायसन्सची गरज नाही, कारण त्याच्या परवानगीची गरज नाही. कारण कॉस्मेटिक हे छोट्या मोठ्या टपरीवर कुठेही थोड्या प्रमाणात विकलं जातं. परंतु हा जो काही पुण्याला पिंपरी चिंचवडमध्ये जो प्रश्न उपस्थित झाला तो अतिशय गंभीर आहे, हे कोणी त्या ठिकाणी मान्य करेल की ज्याच्यानं महिलांचे, पुरुषांचे, अनेकांच्या चेहऱ्यांवर वर्ण त्या ठिकाणी तयार झाले आणि त्या दृष्टीनं त्यांनी जे काही सौंदर्य प्रसाधनं किंवा शॅम्पू, क्रीम हे सौंदर्य प्रसाधनं विकण्यासाठी परवाना देण्याच्या संदर्भातलं केंद्राला तशा पद्धतीनं आपण करू म्हणजे त्याची परवानगी मागू शकतो का जेणेकरून हा सुद्धा एक जीवनाचा अविभाज्य भाग त्या ठिकाणी आहे. परंतु उत्पादन करण्याबरोबर त्या विक्रीला तसं केलं तर किती लोकांना त्या ठिकाणी परवानग्यांसाठी सामोरं जावं लागेल याचा अंदाज करता येणार नाही, कारण छोट्या मोठ्या दुकानांमध्ये विकलं जातं. परंतु जी पुण्यात जी काही ब्युरो कॉस्मेटिक मिथ्याचार सौंदर्य प्रसाधन विक्री केलं असं आढळून आलेलं आहे, हे खरं आहे.
आणि त्या पद्धतीनं विभागानं केमिस्ट्री चिंचवड यांच्यावर छापा टाकून कार्यवाही केलेली आहे. त्याचा त्या ठिकाणी 36,700 रुपयांचा माल जप्त करण्यात आलेला आहे. जप्त केल्याचा माल ज्याच्याकडून जप्त केला त्याला विचारल्यानंतर दुसऱ्याचं त्यांनी मी अमक्याजवळून होलसेलरजवळून घेतलं, त्याचा तपास केला. त्याच्यानंतर त्याने कुठून घेतलं याचं पोलीस विभागाला त्या ठिकाणी आदेशित केलं गेलं होतं. पोलीस विभागाकडून थोडीशी त्याच्यात दिरंगाई झालेली आहे. परंतु मी मुख्यमंत्री महोदयांना सांगून एक विशेष त्याच्यावर चौकशी पथक नेमून आणि त्या पद्धतीनं त्याचं नेमकं उत्पादन कुठं केलं गेलं त्याच्यावर म्हणजे कडक कार्यवाही करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आपण निश्चित कार्यवाही करू असं मी या ठिकाणी शब्द देतो. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे अगदी खरं आहे, कारण ह्या विभागाची गरज किती हे सगळ्यांना आपल्याला माहीत आहे. पण त्याच्यासाठी लागणारं जे काही मनुष्यबळ आहे किंवा त्याच्यासाठी लागणारी जी काही लॅबची व्यवस्था आहे, आज एवढा मोठा राज्याचा विस्तार पाहता अन्न आणि औषध ह्या विभागासाठी फक्त 3च लॅब आहेत. एक छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि मुंबई. नाशिक आणि पुण्याचे अंतिम टप्प्यात ते काम आहे आणि म्हणूनच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मी 200 कोटीची मागणी प्राथमिक टप्प्यात त्या ठिकाणी मागितली. त्याच्या अगेन्स्ट आपल्याला 35च कोटी मिळालेत. 35 कोटीत जे काही प्राधान्यक्रमाने घ्यायचं होतं त्याचं टेंडर प्रोसेस त्या ठिकाणी केलेली आहे आणि भविष्यात लागणारा निधी जो आहे तो मला आपल्या साक्षीनं सगळ्यांना कबूल केला आहे. त्याच्यामुळं मी त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करून जी काही अपूर्ण अवस्था आहे ती पूर्ण करण्यासाठीचा प्रयत्न करेल. चला भातकर साहेब मग तुम्हाला. महोदय, अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर ही अर्ध्या तासाची 2 मिनिटं हो भीमराव, अर्ध्या तासाची चर्चा आहे. मला आठवतंय की गेल्या एका अधिवेशनामध्ये मी माझा प्रश्न या संदर्भातच लागला होता की विदर्भातल्या 2 महिलांना त्यांनी चुकीची प्रसाधन सौंदर्याची हे वापरलं म्हणून त्यांना KM मध्ये ट्रीटमेंट द्यावी लागली होती मुंबईला. आणि जो प्रश्न माननीय सुधीर भाऊंनी उपस्थित केला होता, कारण या डिपार्टमेंटचं सर्वात मोठं दुःख हे कुठलं आहे तर इकडे स्टाफच नाही आहे आणि या डिपार्टमेंटचा संबंध सर्व महाराष्ट्राशी येतो. प्रत्येकजण ग्राहक आहे वेगवेगळ्या मार्गाने. आणि त्यावेळेला अशी एक योजना आली होती की यांच्याकडे स्टाफ भरती करत असताना MPSCच्या थ्रू करावं लागेल. त्याच्याऐवजी अन्न औषध निरीक्षकांची काही पदं अन्य खात्यांकडे आहेत, त्या अन्य खात्यांवरची पदं डेप्युटेशनवर या खात्यावर घ्यायची, पण त्याला कॅबिनेटची मंजुरी पाहिजे, ती मंजुरी मिळत नव्हती. तर त्या दिशेने मंत्री महोदय काही पावलं उचलतायत का की ज्या योगे आपल्या खात्यामध्ये ही पदं MPSCच्या मार्फत जेव्हा भरतील तेव्हा भरली जातील, पण जे अन्य खात्यांमध्ये आहेत आणि जिथे त्यांची आवश्यकता नाही आहे अशी अनेक लोक आहेत ती आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्याकरता सरकार काही पावलं उचलणार आहे का, असा माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्ताने आहे. अध्यक्ष महोदय, हे अगदी खरं आहे का मनुष्यबळ, आणि मी तेच सांगत होतो का मनुष्यबळ आणि लॅब, तर मनुष्यबळ आणि लॅब आणि एकूण दुकानांची संख्या जर बघितली तर राज्यात 33,164 होलसेलर आहेत आणि राज्यात 1,12,436 किरकोळ औषध विक्रेते आहेत. आणि मग त्याच्यात 1,45,000 दुकानं एकूण जर आहेत तर त्याला लागणारं मनुष्यबळ हे सदस्य महोदयांनी सांगितल्याप्रमाणे घेण्याऐवजी आता आपण सध्या 109 मुलांची त्या ठिकाणी MPSC थ्रू एक्झाम त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यांचा ट्रेनिंग काळ संपला आहे. त्यांना ह्याच हप्त्यात त्या ठिकाणी त्यांना पोस्टिंग देऊन आणि ते पुढचं काम वाढवलं जाईल. त्याचबरोबर 56 अन्न औषध निरीक्षक यांची सुद्धा MPSCनं एक्झाम घेतलेली आहे. मार्चच्या आत त्यांनाही त्या ठिकाणी निकाल देण्याच्या संदर्भातला पाठपुरावा त्या ठिकाणी विभागामार्फत होतोय. परंतु तसं जरी असेल तरी केंद्राच्या मानांकनानुसार खूप मोठी तफावत अजून पदांमध्ये त्या ठिकाणी आहे का जी पर दुकानामागे केंद्र सरकारचं जे काय मानांकन आहे
ते 50 औषध निर्मिती कंपनींसाठीचं एक मनुष्य, 200 औषध दुकानदारांसाठी 2152 औषध कंपन्या नोंदणीकृत आहेत, त्यांच्यासाठी 43 पदं लागतात. 1,45,000 औषध दुकानं आहेत, औषध दुकानदारांसाठी 728 लोक लागतील, अशी जेणेकरून 771 लोक त्या ठिकाणी लागणार आहेत. आणि आपल्याकडं पदांची मंजुरी फक्त 200 आकृतीबंधाप्रमाणे तयार आहेत, त्यातही भरलेली पद फक्त 42 आहेत. 158 लोक रिक्त आहेत. तर ती भरण्यासाठीचं चला बसून बोलू नका. उत्तर उद्या ना, उत्तर उद्या. हे झाल्याशिवाय तुम्हाला देणार आहे का? लांडगे साहेब ते झाल्याशिवाय तुम्हाला देणार आहे का? कमाल आहे बा. त्यांचं उत्तर उद्या. अध्यक्ष योगेश सागर साहेब त्यांचं उत्तर उद्या. पहिले उत्तर उद्या. उत्तर झाल्यावर तुम्हाला संधी देतो. उत्तर झाल्यावर बोला. उत्तर झाल्यावर बोला ना आपण. अहो उत्तर झाल्यावर बोला. हे कोणतं आहे मला समजत नाहीये. मधामध्ये तुम्ही बोलता सागर साहेब त्यांचं उत्तर माझ्या पहिले तुम्ही बोलताय काय? नाही मला सांगा त्यांचं उत्तर पूर्ण उद्या. तुम्हाला काय बोलायचं नंतर बोला ना आपण. पण उत्तर मध्ये तुम्ही बोलता मधामध्ये. बोला मंत्री महोदय बोला. ही कोणती नवीन पद्धत सांगत आहे आपण समजत नाही मला. नाही ऐका सागर साहेब ही पद्धत असते का अशी? मंत्री महोदय उत्तर देत आहे, आपण मधामध्ये उभे राहून बोलत आहात. हे योग्य नाही ना. हे योग्य नाही. आपण संधी मागा आपण बोला. ही जी काही पदं सांगितली ही मी केंद्राच्या मानांकनानुसार एवढी पदं आपल्याला लागतात. आकृतीबंधाप्रमाणे फक्त आपल्याकडे 200 आहेत, त्याच्यातही भरती झालेल्यांची संख्या एकदम नगण्य होती. ती आता आपण नव्यानं त्या ठिकाणी परीक्षा घेतलेल्या आहेत. त्यांच्या मार्चच्या आत हे जे काही औषध निरीक्षक आहेत त्यांची पदं भरली जातील. आणि अन्न प्रशासन विभागाचे जे काय आहेत ती 197 लोकांची ह्याच हप्त्यात त्यांना त्यांच्या पोस्टिंग दिल्या जातील. चला लांडगे साहेब तुमचा प्रश्न घ्या, नंतर मग तुम्हाला देतो. हा बोला. अध्यक्ष महोदय, माझा अण्णा एकच मिनिट. अण्णा एक मिनिट ऐका ना. 1 मिनिट सगळ्यांनाच विचारायला भेटणार आहे. अण्णा अध्यक्ष महोदय हा प्रश्न काय आहे? याच्यावर कारवाई काय संदर्भात झाली? पाकिस्तानचे सौंदर्य प्रसाधन इथे मिळाली, याच्यावर कारवाई काय झाली हा प्रश्न आहे. हा अर्धा तासाची चर्चा आहे. अध्यक्ष महोदय या अर्ध्या तासाच्या चर्चेकडे ना सगळ्यांनी ना गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आज पाकिस्तान मधले बनावट जर सौंदर्य प्रसाधन आपल्या देशात येत असतील तर हे नवीन षडयंत्र आपल्याला बघावं लागेल. याच्याकडे नवीन षडयंत्र म्हणून बघावं लागेल. अध्यक्ष महोदय ही बाब आहे ना एकदम गांभीर्याने घेतली पाहिजे. मंत्री महोदय पूर्ण सभागृहाला सांगू इच्छितो मी, पाकिस्तानची बनावट सौंदर्य आपल्या राज्यात देशात आपल्या राज्यात आलेत आणि विशेषतः आमच्या शहरात पिंपरी चिंचवड शहरामध्ये ती सापडलेली आहेत. अशा संदर्भातला साठा जर आमच्या शहरामध्ये सापडतोय. अध्यक्ष महोदय मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही कुदळवाडीमध्ये कारवाई केली. मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनामध्ये आम्ही जवळजवळ 1000 एकर जागा तिथली खाली केली आम्ही. अध्यक्ष महोदय अनेक लोकांनी आरोप केले, पण अध्यक्ष महोदय इतर राष्ट्र सुरक्षा राष्ट्र स्वाभिमान याबाबत कुठलीही तडजोड आम्ही करणार नाही. अध्यक्ष महोदय आम्ही या ठिकाणी राष्ट्र सुरक्षा करण्याचा फक्त चर्चा करत नाही तर याच्यासाठी राष्ट्र विघातक ज्या कृत्य आहेत त्यांना सुद्धा आपण सगळ्यांनी ठेचून काढलं पाहिजे. अध्यक्ष महोदय ही फार बाब गंभीर्याने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय मध्यंतरीच्या काळामध्ये बांगलादेशी ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये सापडले, पुणे जिल्ह्यामध्ये सापडले. नव्याने आता 1 महिन्यापूर्वी कोंडव्यामध्ये अध्यक्ष महोदय काही बॉम्बस्फोट मधले आरोपी सुद्धा कोंडव्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये सापडले. अध्यक्ष महोदय ही आता लव जिहाद झालं, लँड जिहाद झालं, वोट जिहाद झालं. आता हे हे पाकिस्तानची कॉस्मेटिक जिहाद म्हणजे माणसाच्या शरीरावर अटॅक करणारे जिहाद चालू झालं. अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये सगळ्या सभागृहानं विशेषतः लक्ष देऊन मंत्री महोदय या संदर्भामध्ये गृह खात्याकडे ही केस वर्ग केली पाहिजे. या संदर्भातले अध्यक्ष महोदय मंत्री महोदय या संदर्भामध्ये काय कायदेशीर कारवाई झाली, कोणते आरोपी यामध्ये सहभागी होते, आरोपींची नावं काय आणि कुठल्या मार्गाने हे आले हे सभागृह पुढे आपण मांडलं पाहिजे. हा माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न. मंत्री महोदय या ठिकाणी सदस्य महोदयांनी जे सांगितलं ते बरोबर आहे. मी घर सोप्स प्रायव्हेट लिमिटेड धायरी पुणे तसंच
भिवंडीतली एक कंपनी आहे मिरफी हेल्थ केअर भिवंडी, त्याचं नाव मी घेऊन आपल्याला सांगतो. तर अशी जी काही कंपन्यांचा ज्या ठिकाणी माल मिळाला किंवा जिथं मालकांचंही नाव आपल्याला देतो, त्याचा एकूण 1,16,00,000 रुपयांचा माल दिनांक 18/3/25 रोजी जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यावर कायदेशीर कार्यवाही करून दिनांक 1/7/25 रोजी खटला दाखल केलेला आहे. परंतु आपण जे काही सांगितलं ते यांनी त्यांच्याकडून घेतलं, त्यांनी यांच्याकडून घेतलं, पण शेवटपर्यंतचा जो काही तपास आहे तो मी त्याच वेळेला सांगितलं का आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी त्याच्यावर विशेष गृह खात्याकडे वर्ग करू आणि विशेष एक समिती नेमून आणि मूळ जिथं काही ते उत्पादन होतं त्या तिथपर्यंत जाण्याची, मुळाशी जाण्यापर्यंतची गृह खात्याला त्या ठिकाणी विनंती केली जाईल. चला आता नाही अर्धा तास काय काय विक्रमजी बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, विषय अतिशय महत्वाचा आहे. दटके मी तर एक प्रवीण दटके शांत बसा. या सभागृहाचे प्रथमतः मी विशेष आभार मानतो आणि मार्चच्या आपल्या बजेट सेशनमध्ये मी अॅनालॉग चीज आणि फेक पनीरचा मुद्दा मांडला होता आणि हा मांडल्यानंतर केंद्र सरकारच्या FSSAI संस्थेने हा विषय गांभीर्याने घेतला आणि नोटीस फॉर इश्युइंग ऑफ पब्लिक इन कमेंट्स ही मागणी झाली होती आणि याचं खरं तर श्रेय म्हणावं लागेल. त्यांच्याजवळ माहिती नाही सांगतो म्हणून सांगितलं त्यांनी. तेच येणार आहे ताई. नाही ना अध्यक्ष महोदय, मुद्दा रास्त आहे. काय होतं माहिती का, प्रत्येक वेळेस कारवाई होते. कारवाई मार्च मध्ये झाली. मार्च महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय ज्यावेळेस अधिवेशन होतं त्यावेळेस कारवाई झाली. जुलै महिन्यामध्ये कारवाई झाली आणि रास्त तेच बोलतोय मी. बरं कळेल. अध्यक्ष महोदय, मला सांगायला खेद वाटतोय. अशा पद्धतीने बरोबर नाही, योग्य नाही. योग्य नाही की ज्यावेळेस सभागृह चालू असतं त्यावेळेस डिपार्टमेंटच्या कारवाया होतात. दुर्दैवाने यावर्षी या सेशन मध्ये आपला एकही प्रश्न FDA डिपार्टमेंटचा नव्हता, कोणतीही कारवाई झाली नाही. अध्यक्ष महोदय, मागच्या 2 महिन्यापूर्वी एक कफ सिरपमुळे 25 लहान मुलं या देशामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकते. जसं मगाशी सुधीर भाऊंनी त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं, आमची उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती. FDAचा माझा प्रश्न झाल्यानंतर 200 कोटी रुपये या डिपार्टमेंटला द्यायचे ठरले होते. अध्यक्ष महोदय, 200 कोटी समोर फक्त 30 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. जर आपण FDAला गांभीर्याने घेत नसेल तर जेवणातल्या कडीपत्त्यासारखं बाजूला करतोय. त्याच्या शरीरावरचे महत्वाचे मुद्दे आपण धरत नाही. अध्यक्ष महोदय, माझी एक कळकळीची विनंती आहे, या डिपार्टमेंटला सुधारायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं यांच्यामध्ये ऍक्शन्स कुठेही दिसत नाहीत. सेशन आले की ऍक्शन दिसत अधिकाऱ्यांचे आणि ज्या काही कारवाई होतात याला GPS टॅगिंग केलेलं नसतं. अध्यक्ष महोदय, याच्यावरती GPS टॅगिंग होणं गरजेचं आहे. दुर्दैव असं आहे 1940चा जो ड्रग्ज अँड कॉस्मेटिकचा जो ऍक्ट आहे त्या ऍक्ट नुसार कोणतीही कारवाई करायची असेल कोणत्या डिपार्टमेंटला तर FDAचा अधिकारी बरोबर लागतो आणि FDA आणि पोलीस डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन होत नाही. अध्यक्ष महोदय, आला लक्षात तुमचा विषय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सदस्य महोदयांनी जे काही बोला. महाराज, आमची विनंती आहे, अर्धा तास चर्चा, आम्ही पण 20-25 वर्षापासून सभागृहात आहे, इतके प्रश्न विचारले जातात त्याच्यावर. नाही काय बघा, काही सदस्यांनी हे बघा, बावनकुळे साहेब, काही सदस्य त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ज्यांना विचारलंय ते राहिले. मान्य आहे. चला अध्यक्ष महोदय, सदस्य महोदयांनी जे काही विचारलं होतं का ह्याच्यात जी काही एजन्सी आहे किंवा जो मालक आहे त्यांचं नाव ब्युरो कॉस्मेटिक म्हणून आहे, आकाश अनिल छाजेड. यांच्याकडं तो माल सापडला गेला आणि त्यांच्यावर पुढे कार्यवाही चालू आहे. आकाश अनिल छाजेड. चला लक्षवेधी अर्धा तास चर्चा क्रमांक 11 श्री सुधीर मुनगंटीवारजी. याच्यानंतर शेवट. अध्यक्ष महाराज, खरं तर एक महत्वाच्या विषयावरची अर्धा तास आहे.
पण विभाग का बदलून दिला हे माझ्या लक्षात आलं नाही. या अर्धा तास चर्चेचं उत्तर सन्माननीय आदिवासी विभागाच्या मंत्र्यांनी द्यावं ही अपेक्षा होती. पण ठीक आहे उदयजी, मी तुमचं उत्तर घेईल. रत्नागिरीचे तुम्ही रत्न आहात. फक्त एवढंच आहे की तुम्ही उत्तर देणार आहे आणि कृती जी आहे ती कृती त्यांच्या विभागाने करावी ही अपेक्षा आहे. अध्यक्ष महाराज, एक पत्र जे मी आता उदय सामंत साहेब आपल्याला देतो, एक महामहिम राधाकृष्णजी जेव्हा होते आपले राज्यपाल तेव्हा हे पत्र 27 जानेवारी 2025 दिलं होतं. आणि या विभागाचे जे मंत्री आहे अशोकराव उईके साहेब, त्यांनाही 27 जानेवारीला पत्र दिलं होतं. कारण 26 जानेवारीच्या कार्यक्रमात एक गोष्ट लक्षात आली की स्वातंत्र्याचा झेंडा फडकवता फडकवता अजूनही मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, नागपूरमध्ये, चंद्रपूरमध्ये एक साधा बिल्डर आदिवासी समाजाचा आम्ही निर्माण करू शकलो नाही. एक राष्ट्रपती महोदय दिदी द्रौपदी मुर्मू यांना तिथं बसवलं आणि आदिवासींचा आता उत्थान होतोय, प्रगती होते आहे, या भावनेमध्ये आपण दुर्दैवाने गुंग राहिलो. आणि मग माझ्या मनात विचार आला की आदिवासी उद्योगपती का होऊ नये? उद्योगपती होण्याचा ठेका काही विशिष्ट प्रगत उन्नत समाजांनीच घेतला आहे का? आमदार किंवा मंत्री महोदयाच्या मुलांनीच घेतला आहे का? की आदिवासी तरुणांनी, त्यांच्यामध्ये क्षमता कमी नाही, ते प्रामाणिक आहे, ते शूर आहे. मला आठवतं की 1857 मध्ये आमच्या जिल्ह्यातले वीर बाबूराव शेडमाकेजी यांनी इंग्रजांच्या विरुद्ध युद्ध पुकारून एका पिंपळाच्या झाडाखाली त्यांना फाशी देण्यात आली. आता आमची मागणी काय आहे? तुम्ही सक्रिय मंत्री आहात, उत्तम मंत्री आहात, मला आपल्याकडून अपेक्षा आहे जर ते करत नसतील तर तुम्ही करावं. आता एक पोंभुर्णे आला आणि करंजी इथं 2 MIDC आहे. या MIDC मध्ये आज एकही उद्योग नाही. या उद्योगाच्या संदर्भामध्ये एक पहिली गोष्ट तर आपण एक बैठक लावली तर मी डिटेल संकल्पना सांगेल, कारण इथं वेळेच्या अभावी ती संकल्पना मांडता येत नाही. 31 मे 2011 रोजी आपण विदर्भाच्या विकासासाठी, मराठवाड्याच्या विकासासाठी जी समिती नेमली, त्या विजय केळकर समितीने सुद्धा सांगितलं की आदिवासी लोकांना रोजगार मिळवून देता यावा, यासाठी या जिल्ह्यांमध्ये वन आधारित, कृषी आधारित असे लघु उद्योग, कुटीर उद्योग, हस्तकला उद्योग आणि मध्यम उद्योग निर्माण करावे. या 2 MIDC मध्ये आपण प्लग अँड प्ले, पैसे आदिवासी विभागातून घ्या, पण तिथं आपण काही स्किल देऊ शकतो. मी आजचे उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींना मनापासून धन्यवाद देऊ. त्यांनी आमच्या मागणीला सकारात्मक मुख्यमंत्री असताना होकार दिला. 12.5 कोटी हे स्वर्गीय सुषमा स्वराज स्किल सेंटरसाठी दिले आहे आणि ते स्किल सेंटर उभा आहे. सन्माननीय खासदार बासुरी स्वराजजींच्या हस्ते, नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते, CM DCMच्या हस्ते त्याचं उद्घाटन आपण करणार आहोत. पण आम्ही तिथं स्किल द्यायला तयार आहोत, कौशल्य द्यायला तयार आहोत. पण त्यांच्याकडे सर्वात मोठी अडचण काय आहे की त्यांना स्किल दिलं पाहिजे, शिक्षण त्या अनुभवाचं दिलं पाहिजे. पण एक आवश्यक गोष्ट आहे की केंद्र सरकारच्या योजनेशी याला इंटिग्रेट केलं पाहिजे. केंद्राच्या या संदर्भातल्या ज्या योजना आहे, ज्या मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स ट्रायफेडच्या आहे, द ट्रायबल कोऑपरेटिव्ह मार्केटिंग डेव्हलपमेंट फेडरेशन ऑफ इंडिया लिमिटेड, हे ट्राईब्स इंडिया यांच्या आउटलेट आहे, ई कॉमर्स आहे, याला आपण वस्तू विकू शकतो. व्हॅल्यू ॲडिशन, वन उत्पादनावर त्यांची वनधन योजना आहे, त्यांची ब्रँडिंग योजना आहे. नॅशनल शेड्यूल्ड ट्राईब्स फायनान्स अँड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट आहे. गुजरातमध्ये आपण वनबंधू कल्याण योजना केली. गुजरातमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्योग उदय योजना, उदय म्हणजे तुमचं नाव नाही आहे, त्या योजनेमध्ये उदय टाकलं आहे. तर इथं मात्र या उदयनी काम करावं ही अपेक्षा आहे. आणि त्यासाठी आपल्याला कृषी आधारित, वन आधारित, औषध आधारित, गणवेशचं स्टिचिंग असेल, आत्ता आपल्या माहिती करता सांगतो, हे दुर्दैव आहे, याच्याकडे का लक्ष कोणी देत नाही माहीत नाही. आदिवासी हॉस्टेलमध्ये महाराष्ट्रात एकच कॉन्ट्रॅक्टर दूध देतो, भाजी देतो, तेवढी योग्यता आदिवासी बंधूंची नाही आहे गाव.
तुम्ही पहिलं उत्तरात सांगा, तुमचा विभाग नाही आहे मला माहिती आहे, पण सामूहिक जबाबदारीने की आदिवासी हॉस्टेलमध्ये त्या भागातल्या बचत गटाच्या माध्यमातून काय गणवेश देता येत नाही का? त्यासाठी महाराष्ट्रात एकच पाहिजे का? हिशोब करायला सहजता येते म्हणून, सुलभता येते म्हणून? त्या आदिवासी हॉस्टेलमध्ये, आदिवासी आश्रमशाळेमध्ये का महाराष्ट्रामधला एक कॉन्ट्रॅक्टर पाहिजे? बरं, तो तरी कॉन्ट्रॅक्टर मग आदिवासी ठेवा ना, तो प्रगत समाजाचा. मग एक निर्णय तुम्ही आज कमीत कमी करा की आदिवासी विभागामध्ये जेवढ्या वस्तू वापरल्या जातात, वस्तू खरेदी केल्या जातात, त्या आदिवासी 100% संस्थांकडून किंवा आदिवासी व्यक्तींकडूनच घेतल्या जाईल. अन्यथा हे बेगडी प्रेम आदिवासींबद्दलचं आता बंद करा. खूप झालं, हजारो कोटी, आता माझी टोटल मारायची राहिली, पण मला तुम्ही आलात, हजारो कोटी खर्च करूनही अजूनही उन्नत का होत नाहीये? का ते इन्कम टॅक्स पेअर होत नाही? का ते बिल्डर होत नाही? त्यांच्यामध्ये क्षमता कमी नाही आहे. एकलव्याची कथा तर हजारो वर्ष आपण ऐकत आलो आहे की नुसतं फोटा लावला तरी अर्जुनापेक्षा बाण सोडून कुत्र्याचं भुंकणारं तोंड बंद करण्याची क्षमता आहे. मी मिशन शौर्य केलं पालकमंत्री असताना 8 महिन्यात देशात घडलं नाही. 8 महिन्याच्या ट्रेडिंगमध्ये 17 वर्षाची 18 वर्षाची पोरं एव्हरेस्टवर चढले आणि आमच्या आदरणीय पंतप्रधान महोदयांनी त्यांच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला. 15 ऑगस्टच्या लाल किल्ल्याच्या भाषणामध्ये कौतुक केलं. ही शक्ती आदिवासी बंधूंमध्ये आहे. पण त्या संधीचं सोनं करण्यासाठी कदाचित हा ईश्वराचा संकेत असेल की तुम्ही स्वतः उत्तरासाठी आलात, त्या विभागाचे मंत्री आले नाहीत, तुम्ही उत्तरासाठी आलात. आणि यासाठी मग बाजारपेठेपासून कायदेशीर आणि प्रशासकीय मदत, सिंगल विंडो सिस्टम, बिझनेस ट्रेनिंग कॅम्प, हे आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यात एक प्रयोग म्हणून करायचा आहे. आता चंद्रपूर जिल्ह्यातच का, तर आमची लोकसंख्या 2011 नुसार 22,04,307 आहे आणि त्याच्यापैकी आदिवासींची लोकसंख्या ही 17.66 आहे, 3,89,441. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की राजकारणात तुमचा वेळ किती जाऊ द्या, पण हे सर्व ईश्वरीय पुण्याचं कार्य आहे जे कदाचित अध्यक्षांच्याच निर्देशानुसार तुम्ही उत्तरासाठी आलात. कारण माझाही अनुभव आहे खरं ते याचं उत्तर तुम्ही देण्याचं काहीच कारण नाही. फक्त MIDC तुमची आहे एवढाच तो भाग आहे, बाकी काहीच तुमचा भाग नाही आहे. पण तुम्ही उत्तरासाठी आला आहात. MIDCच्या प्रॉफिट मधून काही पैसे, आदिवासी विभागाकडून काही पैसे, आदिवासी काही विभागाकडून पैसे, या संदर्भातली तुम्ही आता उत्तरामध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या या 2 MIDC मध्ये प्ले अँड प्लग ही योजना मंजूर करण्यासाठी जो निधी लागेल तो निधी देण्याची घोषणा कृपया करावी. आणि एक विस्तृत बैठक आदिवासी विभागाचे सचिव, उद्योग सचिव आणि आपण घ्यावी. एवढे माझे 2 स्पेसिफिक मागण्या या अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी आदिवासी विभागाच्या संदर्भामध्ये जो काही मुद्दा मांडला, परंतु त्याच्यामध्ये एक महत्त्वाची माहिती जी मला सुधीर भाऊंना आणि सभागृहाला द्यायची आहे, ते म्हणजे ज्या MIDCचा आपण उल्लेख केला, त्या MIDC मध्ये सुमारे 190 हेक्टर जमीन ॲक्वायर करण्याचा आम्ही निर्णय घेतला होता. परंतु नंतर तिथे विरोध झाल्यामुळं आता सध्या आमच्याकडे 22.35 हेक्टर जमीन ही आमच्या ताब्यामध्ये आहे आणि ती 73 हेक्टरपर्यंत जाणार आहे. परंतु सुधीर भाऊंनी सांगितलेली सूचना ही अतिशय महत्त्वाची आहे. सुधीर भाऊ, मला सांगताना आनंद आहे की नाशिकमध्ये अशाच पद्धतीचा एक प्रश्न निर्माण झाला आणि देशातलं पहिलं ट्रायबल क्लस्टर आपण नाशिकला केलं. त्याच्यामध्ये MIDC आणि आदिवासीची मॅचिंग ग्रँट असं धरून आपण त्या ठिकाणी ते प्लग अँड प्लेचा कार्यक्रम घेतला आणि तो यशस्वीरित्या आता आपण सुरू करतोय. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं सुधीर भाऊंनी इथं मागणी केलेली आहे की आदिवासी समाजातील तरुण तरुणींना ट्रेनिंग देऊन तिथं प्लग अँड प्ले सारखी योजना जर सुरू करायची असेल तर सुधीर भाऊ 100% त्याचा सकारात्मक विचार केला जाईल. आणि नुसता सकारात्मक विचार केला जाणार नाही तर आवश्यकतेनुसार प्लग अँड प्लेचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायला लागतात ती देखील MIDC मार्फत तयार करून देण्यात येतील आणि एक वेगळा अभिनव उपक्रम आदिवासी बंधू भगिनींसाठी त्या भागामध्ये सुरू करण्यात येईल. चला, भाऊंनी जे बैठकीचं मागणी केलेली आहे त्या बैठकीचं आयोजन देखील करण्यात येईल. चला, शासकीय विधेयक आहे. खंडेशा विचार व संमत करणे सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 93 महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक 2025.
यानंतर लक्ष देईल. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 96 महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 93 महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. हा, इंट्रोडक्शन करा. हा? हो. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून एक महत्त्वाचं ऐतिहासिक बिल आपण या महाराष्ट्रामध्ये आणतो. या बिलामध्ये 3 भाग आहेत. या बिलामध्ये आंतरराष्ट्रीय या बिलामध्ये MNI जी आहे मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स, राष्ट्रीय महत्त्वाचे बाजार, हा एक त्याच्यामधला भाग आहे. दुसरा त्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय हे सिंगल युनिफाईड लायसन हे आणण्यासंदर्भातलं एक विषय आहे. आणि तिसरा विषय तिथे देखरेख शुल्क, असं या 3 भाग या बिलमध्ये. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आणि देश आपला कृषीप्रधान देश आहे. महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये कृषी पिकवण्याचं काम पिढी दर पिढी अनेक वर्षापासून करतो. पण अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून आपल्याला विकणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि विक्रीला फार मोठी अडचण येत असते, पोस्ट हार्वेस्ट फार मोठी अडचण येत असते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रगण्य राहिलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्राने राष्ट्रीय धोरण हे स्वीकारलंय. त्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मानस सरकारचं असं आहे की जगातलं सर्वात मोठं मार्केट, इंटरनॅशनल मार्केट हे महाराष्ट्रामध्ये स्थापन करावं, अशा प्रकारचा प्रयत्न याच्यामध्ये या माध्यमातून अध्यक्ष महोदय आंतरराष्ट्रीय स्तराचं एक मार्केट आपण स्थापन करावं. त्याच्या माध्यमातून जे राज्यामध्ये जे आपलं शेतामध्ये जो माल पिकतो तो सारा राज्यामध्ये, तो देशामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरामध्ये सातो समंदर पार आपलं फळ, भाजीपाला, फुले, धान्य, मासे असतील, पोल्ट्री असेल, हे सगळं जाऊ शकेल. अध्यक्ष महोदय, एक इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्म आपण याच्या माध्यमातून तयार करणार. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये क्लिनिंग, ग्रेडिंग, स्टोरिंग, प्रायमरी प्रोसेसिंग, पॅकेजिंग, पार्किंग असेल, त्याच्यामध्ये त्याच्याजवळ हायवे, रेल्वे, एअरपोर्ट, सीपोर्ट असं असू शकेल. आणि अध्यक्ष महोदय, या धोरणामध्ये जे कृषी उत्पन्न बाजार समिती 80,000 टनच्या वर वर्षामध्ये जे काम करतात, त्याचबरोबर ज्यांच्या 2 राज्यापेक्षा अधिक कार्य आहेत, असे सुद्धा मार्केटांचा याच्यामध्ये विचार करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, हे जे इंटरनॅशनल एक जे दुसरा त्याच्यामधला भाग आहे सिंगल युनिफाईड लायसन्स, एकीकृत एकल व्यापार लायसन्स आपण ज्याला म्हणतोय. अध्यक्ष महोदय, आता एक देश एक मार्केट म्हणून आता सगळीकडे झालंय. एखादा आपल्या मार्केट कमिटीमधला शेतकऱ्याचा माल त्याला जर त्याच्या मार्केटमध्ये, त्याच्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामधनं कुठेही विकायचं असेल तर त्याला ई-नाम प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ही संधी या लायसन्सच्या माध्यमातून जो लायसनदार आहे तो खरेदीकार करू शकेल. आणि मग एक फार मोठं मार्केट आपल्या या शेतकऱ्यांना मिळू शकेल. त्याचबरोबर हे जे मार्केट कमिटी आहेत अध्यक्ष महोदय, यांना देखरेखचा शुल्क आपल्याला मिळत असतो, ज्याला आपण सुपरविजन चार्जेस म्हणतो. अध्यक्ष महोदय, हे जे सुपरविजन चार्जेस आहेत हे सुद्धा वाढून 5च्या ऐवजी 10 पैसे करून याच्या माध्यमातून एक सचिवांचं कॅडर स्थापन करणं आणि त्या माध्यमातून व्यवस्थितरित्या यांचं संचलन करणं असा या बिलचा हेतू आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की हा बिल मान्य करावा. चला, प्रश्न अध्यक्ष महाराज, वाचलं ना. अध्यक्ष महाराज, मला या बिलावरती बोलायचं. अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयाचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगलं बिल यामध्ये बाजार समितीच्या संदर्भामध्ये आणि पणनच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आणलेलं आहे. अध्यक्ष महाराज, इंटरनॅशनल मार्केटशी आपल्या राज्याला जोडण्याचा प्रयत्न या बिलाच्या माध्यमातून स्पष्ट होतो. अध्यक्ष महोदय साहेब काय म्हणतात बघा. आणि ही एक अत्यंत समाधान आणि आनंद देणारी बाब जरी असली तरी अध्यक्ष महोदय, विदर्भ आणि मराठवाडा विशेषतः फळबागाच्या संदर्भामध्ये अत्यंत पुढे जाणारे जिल्हे अलीकडच्या कालखंडामध्ये या ठिकाणी दिसतात. अध्यक्ष महाराज, आज अध्यक्ष महाराज सीताफळाची काय किंमत आहे बाजारामध्ये, मोसंबीची काय किंमत आहे बाजारामध्ये,
किंवा संपूर्ण एक मिनिट जरा ओ मंत्री महोदय, आज या सर्व मालाची फळांची किंमत बाजारामध्ये काय आहे? एक तर मुळामध्ये आपण इंटरनॅशनल मार्केटशी जोडा, परंतु माझी विनंती आपल्याला अशी आहे की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, आपल्या विभागाच्या माध्यमातून जे काही दिल्लीला मार्केट आहे, लखनौला आहे, कलकत्त्याला आहे किंवा इतर सर्व देशातल्या इतर कानाकोपऱ्यामध्ये आपला हापूस, आपलं सीताफळ, आपला आवळा, आपली केळी, आपली मोसंबी, आपला संत्रा हा जर त्या मार्केटमध्ये गेल्यानंतर, तुम्हाला माहीत नसेल, मला माहीत नाही, कल्पना नाही की काय परिस्थिती होती शेतकऱ्याची. शेतकरी हौशीना माल घेऊन जातात, पण तिथं गेल्यानंतर जी फसवणूक त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांची होती अध्यक्ष महाराज, एक तर तो इकडच्या सर्व बेड्या तोडून तिकडं मोठ्या हुशारकीनं घेऊन जातो, पण तिकडं गेल्यानंतर त्याची अडवणूक फार मोठ्या प्रमाणात होते. तिकडचे वांदे हाताखालून जे काय कपड्याच्या खाली त्या ठिकाणी सौदा चालतात, त्यामुळे आपल्या लोकांची फसवणूक होते. माझी या बिलामध्ये आपण इन्क्लूड केलं पाहिजे की आपले स्वतःचे गाळे, आपली स्वतःची राज्याची पणनची व्यवस्था, राज्यातल्या आणि देशातल्या सर्व मोठ्या मार्केटमध्ये समजा जालन्याच्या शेतकरी त्याने स्वतःच्या खर्चाने शेतकऱ्यांच्या सवलतीसाठी अशा प्रकारचे जर त्या ठिकाणी गाळे किंवा अशा प्रकारची व्यापाराची व्यवस्था, गाळेच खोलले पाहिजे. इथून जाऊन राहणारा शेतकरी, त्याचं राहण्याची व्यवस्था, त्याची खाण्याची व्यवस्था, त्याला मार्केटशी जोडून देण्याची व्यवस्था, पैशाची हमी, या सर्व बी शेवटी माल घेऊन जातो पण पैसा शेतकऱ्याला तिथं गेल्यानंतर मिळत नाही. त्यामुळं बिलामध्ये आपण हे जर एक करून टाकलं तर मला असं वाटतं की फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला दिलासा होईल. आपण या ठिकाणी देखरेखच्या फीच्या संदर्भात आपण आता किती घेतो अध्यक्ष महोदय? आता 5 पैसे. मग का आता का शेवटी बाजार समितीवर हा बोजा का कायम? 5 आणि 10, आता 5चे तुम्ही 10 करायला लागले. उलट बाजार समितीची मानसिकता हे 5 देण्याची नाही, तुम्ही 5हून 10वर चाललात. म्हणजे काही आपला राज्य सरकारकडून बाजार समित्या 5 पैसे घेतात नाही घेत, बाजार समित्या कोणताही पैसा राज्य सरकारकडून घेत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्यांच्यावर बोजा टाकणं हे राज्य सरकारकडून घेत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्यांच्यावर बोजा टाकणं हे त्यांच्यावर अन्यायकारक या ठिकाणी होऊ शकलं अध्यक्ष महाराज. पण तरी तुम्ही जर निर्णय घेतला असेल तर आमचं समर्थन त्या विषयाला राहील अध्यक्ष महाराज. माझी नम्र विनंती की जे काही सूचना मी या ठिकाणी केल्या त्या सूचना आपल्या बिलामध्ये आल्या तर निश्चितपणे शेतकऱ्याला या संदर्भातला फायदा होईल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. या ठिकाणी महाराष्ट्राचे पणन मंत्री सन्माननीय रावल साहेबांनी अत्यंत चांगलं बिल या ठिकाणी आणलेलं आहे. मी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करेन. या ठिकाणी आपण सांगितलं का सिंगल परवानगी 80,000 टनाच्या वरती ज्यांचं मार्केटिंग आहे, इंटरनॅशनल मार्केट त्या ठिकाणी तयार होईल. परंतु आता सन्माननीय सदस्य खोतकर साहेबांनी सांगितलं का आपण शेवटी इंटरनॅशनल मार्केटिंग करत असताना कोणत्याही शेतकऱ्याची त्या ठिकाणी फसवणूक होणार नाही हे प्रामुख्याने त्या ठिकाणी पाहण्याची गरज आहे. या अनुषंगाने मी फक्त एकच प्रश्न या ठिकाणी आपल्याला या बिलाच्या निमित्ताने विचारणार आहे का या आपल्या नवीन बिलाचा परिणाम मार्केट कमिटीच्या काही लोकल कमिटीवर त्या ठिकाणी होईल का? आमच्यासारख्याला त्या ठिकाणी प्रश्न असा तयार झाला का महाराष्ट्रामध्ये जेवढ्या मार्केट कमिटी आहे त्या मार्केट कमिटीची जी लोकल बॉडी आहे त्याच्यावर काही परिणाम होईल का हे फक्त या ठिकाणी आपण अवगत करावं. धन्यवाद. 2 मिनिट अनिल दादा 1-2 मिनिट. माननीय पणन मंत्री महोदयांनी हे अत्यंत भविष्याच्या दृष्टीचा वेध घेऊन आपल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून हे
राष्ट्रीय महत्त्वाची बाजारपेठ म्हणून हे मार्केटची ह्या बिलामार्फत योजना आणलेली आहे. खरं तर माझी एक याच्यामधनं सूचना अशी मंत्री महोदयांना राहील की आपण किमान प्रत्येक विभागात तरी मंत्री महोदय ही अशी एक राष्ट्रीय महत्त्वाची बाजारपेठ उभारण्याचं मानस ठेवावा. आणि जसं आता माननीय आमदार साहेबांनी सांगितलं की इतर मार्केट कमिट्यांवर त्यांचा परिणाम होणार आहे का, तर ही नोडल त्यांची एक एजन्सी सारखी म्हणजे ह्या मार्केटच्या वरती ही मार्केट राहील, जेणेकरून याच्यातला आपल्या इतर बाजार समित्यांमधला जो माल आहे तो याच्यामध्ये येऊन हा फॅसिलिटेट होऊ शकतो. आणि दुसरी याच्यामधनं एक महत्त्वाची बाब आपल्या निदर्शनास आणावी मला वाटते की आपण मागच्या काळामध्ये प्रायव्हेट मार्केट्सला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहन दिलं, पण दुर्दैवाने ह्या प्रायव्हेट मार्केट कमिट्यांवर अंकुश आपल्या विभागाचं पाहिजे तसा राहिला नाही आणि अनेक प्रायव्हेट मार्केट कमिट्यांमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक ही मोठ्या प्रमाणावर झाली. तर आत्ता आपण ह्या नवीन राष्ट्रीय महत्त्वाच्या बाजारपेठा निर्माण करत असताना असे चेक्स अँड बॅलन्सेस याच्यामध्ये ठेवायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांचं हित आणि याच्यामध्ये इतर राज्यातनं महत्त्वाचा विषय तोच येतो की इतर राज्यामधनं जे व्यापारी येत राहतात त्यांच्या राज्यामध्ये अजिबात पत नसते, त्याच्या राज्यामध्ये तो 5 लाखाचाही व्यवसाय करू शकत नाही आणि इथं येऊन मात्र तो करोडोचा व्यवसाय करतो आणि याच्यामधनं कालांतराने शेतकऱ्यांची फसवणूक होते. तर ही होणार नाही याची काळजी आपण याच्यामधनं घ्यावी आणि त्याचबरोबर प्रायव्हेट मार्केट कमिटींसाठी पण याच पद्धतीचा काहीतरी अंकुश राहावा अशी विनंती माझी आपल्याला राहील. अनिल महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी आजचं जे बिल आणलेलं आहे खरोखर शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आणि या आधुनिकतेच्या दृष्टिकोनातून अतिशय उत्तम असं एक बिल आणलेलं आहे. याच्यात फक्त एक 2-3 माझ्या थोड्याशा सूचना आहेत किंवा माझे गैरसमज आहेत. याच्यात महाराष्ट्रातल्या किती मार्केट कमिट्या याच्यामुळे बंद पडतील किंवा त्या कायमस्वरूपी बंद करून त्या ठिकाणी आपलं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बोर्ड त्या ठिकाणी स्थापन करण्याचं आपलं नियोजन असल्यामुळे त्या मार्केट कमिट्या कुठल्या कुठल्या असतील, त्या जे लोकनियुक्त त्या ठिकाणी मार्केट कमिटीचे संचालक आलेले असतील त्यांना आता त्या ठिकाणी पुढे येणाऱ्या काळामध्ये परत बोर्डावर राहता येईल का, हा एक माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि दुसरा एक विषय की या मार्केट कमिटीच्या माध्यमातून ई लिलावाच्या माध्यमातून जवळपास भारतामध्ये इनाम माध्यमातून शेतकऱ्याला चांगला भाव मिळू शकतो, कॉम्पिटिशन वाढू शकते. पण याच्यात जर का तंटा झाला तर APMCच्या लेवलला तो किती दिवसात सोडवला पाहिजे याची तरतूद याच्यात असली पाहिजे. त्याच्यानंतर विभागीय स्तरावरती त्याला अपील करायचं असेल तर त्याची तरतूद आपल्याकडे असली पाहिजे. आणि राज्याच्या स्तरावरती जर का तो तंटा मिटला नाही, एखादा शेतकरी फसला किंवा व्यापाऱ्याकडनं जर का फसवणूक झाली तर तंटामुक्तीच्या दृष्टिकोनातून या बिलामध्ये फार काही उपाययोजना मला दिसत नाही. त्या आपण जरा याच्यात इन्क्लूड केल्या तर शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून बरं राहील. लांडे साहेब. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, पवन मंत्री यांनी जे शेतकऱ्यांच्या हिताचं जे बिल आणले त्याचं मी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतकऱ्यांच्या वतीने तुमच्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो की या विधेयकामध्ये शेतकऱ्यांना जे प्रतिनिधित्व मिळतं ते चार आहे, त्याच्याऐवजी 5 करावं. 5 केल्यामुळे काय होईल, त्याचा फायदा हा होईल की शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात पुरेसे प्रतिनिधित्व मिळाल्यामुळे त्यांना आपल्या भावना, त्यांना होणारा त्रास, त्यांच्या हक्कासाठी त्यांच्या व्यथा मांडण्याची त्यांना संधी मिळेल. आणि याच दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे की व्यापारी प्रतिनिधींना जे आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे हे आरक्षण मंत्री महोदय आपण वगळण्यात यावं. कारण व्यापाऱ्यांची एक दादागिरी झालेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी हे आरक्षण वगळण्यात यावं अशी या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, कलम क्रमांक 34 मध्ये देखरेख शुल्क राज्य शासनाऐवजी पवन संचालकाकडे जमा करण्याची दृष्टी सुचवण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, मात्र कलम 34(ब)(2) मध्ये राज्य शासनाऐवजी पवन संचालकाकडे देखरेख शुल्क जमा करण्याबाबत दुरुस्ती करण्यात यावी अशी माझी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे. शेतकऱ्यांच्या भावना मांडण्याची आपण मला जी संधी दिलीत त्याबद्दल आभारी आहोत. धन्यवाद. ॲडव्होकेट राहुल कुस. अध्यक्ष महोदय, अतिशय चांगलं बिल आहे. मी 2-3 सूचना करेल. पहिली सूचना म्हणजे जे काही आता
जे निकष लावलेले आहेत त्याच्यामध्ये 80,000 टन मेट्रिक टन आणि 2 पेक्षा जास्त राज्यातील व्यापार असणाऱ्या संस्थांना आपण राष्ट्रीय कृषी उत्पन्न बाजार समिती करणार आहात. त्याचा फायदा निश्चितपणे त्या भागातील शेतकऱ्यांना आणि एकंदरच राज्याच्या या सगळ्या व्यवस्थेला होईल. या निमित्तानं 2 सूचना मी करेल. पहिली म्हणजे आपण मार्केट कमिटीच्या निवडणुका करतो त्या संदर्भात सुद्धा असं एखादं बिल आणून, निवडणूक मार्केट कमिटीची आहे, मतदार मात्र सोसायटीचा आणि ग्रामपंचायतचा आहे, त्या संदर्भामध्ये असं जर विचार केला तर खऱ्या अर्थानं जे काही व्यापारी असतील, त्या ठिकाणचे शेतकरी असतील, त्यांना प्रतिनिधित्व देण्याचा विचार आपण करावा अशा प्रकारची सूचना करत असताना, राज्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम खूप मोठं आहे, परंतु त्याला जे काही पूरक व्यवस्था निर्माण करणं, गोडाऊन्स निर्माण करणं, शीतगृह निर्माण करणं आवश्यक आहे. त्यासाठी तितकासा पूरक कार्यक्रम राज्याचा नाही आहे. त्या संदर्भामध्ये आपण विचार करावा अशी एक सूचना करतो. धन्यवाद. सचिनजी. अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदय जयकुमार रावळ साहेबांचं अभिनंदन करतो. एक चांगला बिल त्यांनी आज आणलेला आहे. 80,000 मेट्रिक टनापेक्षा कमी उत्पन्न नसलेले जे बाजार समिती आहेत आणि 1 पेक्षा जास्त 2 पेक्षा जास्त राज्यांचा जिथं समावेश त्या मार्केट कमिटीत येतो, अशा मार्केट कमिटीनं आज मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स जो राष्ट्रीय बाजार समिती, राष्ट्रीय महत्त्वाचा बाजार, या जो बिल आणलेला आहे, मी या बिलाचं स्वागत करतो. आणि स्वागत करत असताना मंत्री महोदयांना माझी 1-2-3 सूचना आहेत की माननीय मंत्री महोदय, जो सिंगल युनिफाईड लायसन्सचा विषय आहे तो खूप चांगला आहे. राज्यातल्या 305 पैकी 200 संस्था ह्या ई-नामशी जोडलेल्या आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांना स्पर्धा वाढेल, शेतकऱ्यांना भाव चांगला मिळेल. नाही, मी बोलतोय, मला मंत्री महोदय आले म्हणून क्रॉस होते म्हणून थांबलो मी. चला बोला. आणि शेतकऱ्यांना चांगलं दर ह्याच्यामुळे मिळणार आहे. पण मंत्री महोदयांना 1-2-3 सूचना माझ्या ह्याच्यामध्ये आहेत की माननीय मंत्री महोदय, आपण शेतकऱ्यांचे प्रतिनिधी फक्त 4 ठेवले. आता जर एक्झिस्टिंग जी आपला तरतूद आहे त्याच्यामध्ये किमान 15 संचालक हे शेतकरी गटातून येतात आणि हे 4 म्हणजे खूप कमी होतात. त्यातल्या त्यात 1 महिला आणि व्हीजेएनटी, ओबीसी, एससी तिन्ही मिळून 1 आहे. तर आरक्षणामध्ये सुद्धा थोडीशी तरतूद वाढवायला पाहिजे आणि एकूण जे 4 आहेत त्या 4 ऐवजी किमान 8 तरी शेतकरी गटातून संख्या इथे यायला पाहिजे. आणि जे इतर अधिकारी येणार आहेत त्या महसूल आणि पणनमधील समकक्ष अधिकारी असा उल्लेख केलेला आहे. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, महसूलचे अधिकारी, पणनचे अधिकारी असा कॉन्फ्लिक्ट करू नका. पणन संस्था आहे तर स्पेसिफिक पणनचेच अधिकारी ह्या इथे ठेवा, जेणेकरून त्यांच्या अनुभवाचा लाभ होईल, त्याची मदत होईल. आणि या व्यतिरिक्त वाद सोडवण्याची तरतूद इथं केलेली आहे. ही चांगली योजना, चांगलं बिल मंत्री महोदयांनी आणलेलं आहे. माझ्या 2 सूचना त्यांनी विचाराधीन घ्यावं आणि मी या बिलाचं पुन्हा एकदा अभिनंदन करून मी थांबतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, विधेयक क्रमांक 2025-93 कृषी उत्पन्न पणन आणि विकास विनियमन याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी एक चांगलं बिल या ठिकाणी मंत्री महोदयाने आणलंय. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. परंतु मंत्री महोदय, आपण या बिलामध्ये उद्देश आणि कारणामध्ये लिहिलेलं आहे की जी बाजार समितीची उलाढाल 80,000 मेट्रिक टनाच्या वर आहे आणि ज्या बाजार समितीमध्ये किमान 2 राज्याचा त्या ठिकाणी उलाढाल होते, 2 राज्याचा माल त्या ठिकाणी येतोय, अशा बाजार समितीच्या मध्ये ही ई लायसनिंग तुम्ही आपण करणार आहे, ई बाजारपेठ करणार आहे की ज्याच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळे आमच्या शेतकऱ्यांच्या मालाला वेगवेगळे ग्राहक मिळणार आहेत. थोडक्यात हे करायचं झालं तर याचं उलाढाल जी असेल किंवा याची खरेदी विक्री जी असेल ती ई बाजारपेठ मार्फत होणार आहे. खऱ्या अर्थानं बाजारपेठमध्ये आता कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आमच्याकडं आणि गडिंग्लजमध्ये एक बाजार समिती आहे, वडगावला आहे. आता आपण असं धोरण केलं की आता इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक तालुक्याला बाजार समिती नेमायचे विधेयक आपण आणलंय. आता जर ते आपण आणलं तर या बाजार समितीमधले येणारे माल वेगळ्या बाजार समितीला जातील आणि मोठी बाजार समिती आहे त्याच्यामध्ये येणारा माल हा कमी प्रमाणात होईल आणि मग अडचणी निर्माण होतील. ते विधेयक जर झालं, पास झालं, कारण आता मला कल्पना की आपण
पन्हाळा, शाहवाडी आमच्या तालुक्यामध्ये ऐकून घ्या. फक्त याच्यामध्ये जर केलं तर तो जागा बघायला तुम्ही आता सुरुवात केलेली आहे. आम्ही प्रस्ताव पण पाठवलेत. तर काही बाजार समिती या ज्या मोठ्या आहेत तर ठेवल्या पाहिजे. इथं सगळ्या जिल्ह्याचा माल येतोय, राज्याचा माल येतोय. तर मला एक कल्पना आपण मला सांगा की या बाजार समितीमध्ये ग्राहक तिकडून बसून या ठिकाणी करणार आहे. एखाद्या साखर कारखान्यामधली साखर विकत घेणं फॉर्च्यून काय नवीन आता मार्केटिंगमध्ये आपण साखर विकतो, त्याच्यामध्ये ASM ग्रेड आपण तपासायला देतो, त्याच्या काही मानांकन असतात. परंतु ह्याच्यामध्ये आता कोल्हापूरच्या बाजार समितीमध्ये मेन आमचं जे गुळ येतो तो गुळ येतो त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला जागरी, त्याच्यामध्ये आज अनेक ठिकाणी कर्नाटकातून सुद्धा गुळ इकडे यायला लागला आहे. खऱ्या अर्थानं कोल्हापुरी गुळ म्हणून त्याला पेटंट आहे. आता मला एक सांगा की पलीकडून जो राष्ट्रीय स्तरावर तुम्ही बाजार जो खरेदी करणार त्या गुळाची गुणवत्ता तो कसं तपासणार, त्याला काहीतरी नॉर्म्स त्या ठिकाणी पाहिजेत. उद्या त्यानं तिकडनं माल घेतला आणि उद्या इकडून जर माल विकणारा जो असेल त्याचा तो माल खराब आहे म्हणून त्यानं नाकारला तर उद्या अडचण काय होतं, तो गुळ घेऊन परत कुठं जाणार. अशाच पद्धतीची फळाचं आहे, भाजीपाला आहे, नाशवंत माल आहे, याची विक्री करत असताना याच्यामध्ये काही गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे. मला वाटतं की त्याच्याकडून डिपॉझिट घेतलं पाहिजे. या काही सूचना आहेत त्या मी तुम्हाला निश्चितपणे करीन. हे काय आता मार्केटिंग चांगलं आहे, कारण आता आमच्याकडे आपण बाजार समितीला आम्ही सूचना केल्यात की राज्यामधल्या प्रत्येक बाजार समितीमध्ये प्रत्येक कडधान्यापासून भाजीपाल्यापासून धान्यापासून प्रत्येकाचे रेट ज्या त्या बाजार समितीमध्ये कुठल्या राज्यामध्ये कुठल्या बाजार समिती काय चालू आहेत हे दिनदर्शिकासारखं प्रत्येकानं आपलं त्या ठिकाणी बोर्ड लावा म्हणून सांगितलं आहे. परंतु आज आपण ही एवढी मोठी संकल्पना करताय. माझ्या माहितीप्रमाणे मला आपल्याकडून माहिती हवी आहे की आपल्या राज्यामध्ये 80,000 मेट्रिक टनाच्या वर उलाढाल होणारी किती बाजारपेठा कृषी उत्पन्न पणन समित्या आपल्याकडं याच्यामध्ये आहेत. एक त्या 2 राज्यापेक्षा अधिक व्यवहार त्या ठिकाणी 2 राज्याचा माल या ठिकाणी येतोय. जर अशा बाजार समिती एक चांगली कल्पना आहे, शेतकऱ्याच्या मालाला दर मिळेल. आज चांगल्या पद्धतीची फळं असतील तर परदेशात जातील. आज परदेशातली फळं परवाच आपण बघितलं तर चीनची द्राक्ष आता इकडं आलीत. आपली द्राक्षाची चव आणि त्या द्राक्षाच्या चवीमध्ये फार फरक आहे. पण तुझं आज चीनवरून द्राक्षे या ठिकाणी आले, आपली सुद्धा द्राक्ष द्यायला हरकत नाही, पण द्राक्ष सुद्धा ही नाशवंत माल आहे. आता ह्या गोष्टी करत असताना आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या जर माल आपल्याकडे यायला लागला आहे, परंतु या 80,000 कपॅसिटीच्या वरच्या बाजारपेठा आहेत. आज बाजार समितीमध्ये बघा, राज्य शासन पणन खातं कुठेही बाजार समितीला पैशाची मदत करत नाही. बाजार समितीच्या उत्पन्नातून सेसमधून जो पैसा गोळा होतो त्यातनंच बाजार समितीची देखभाल दुरुस्ती केली जाते. आज आपल्या बाजार समित्या जर बघितल्या तर तिकडं कोण आंतरराष्ट्रीय स्तरावरचा माल घेताना ती जर बघितलं स्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर तिथं घ्यायला कोण दर सुद्धा देणार नाही. पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी तिथल्या व्यवस्था करणार का, तिथं त्या ठिकाणी माल ठेवायला वेगवेगळ्या सुविधा असल्या पाहिजे, त्याच्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज असतील किंवा तिथली स्वच्छता या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या झाला पाहिजेत. म्हणून या ठिकाणी या बाजार समित्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत 80,000च्या वर या आपण जाहीर कराव्या. तर त्याच्यामध्ये कुठल्या बाजारपेठ आपण पहिल्यांदा टप्प्याटप्प्यामध्ये घेणार की ज्याला इन्फ्रास्ट्रक्चर शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं पाहिजे. आजकाल आपण बघितलं असेल चीनच्या बाजारपेठेतून द्राक्षे येतात, वेगवेगळ्या राज्यातून फळं येतात, ते पॅकिंग चांगलं असताना लोक ग्राहक पॅकिंगमध्ये जातात आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा माल असतो तो चांगल्या पॅकिंगमध्ये नसल्यामुळे त्याला भाव मिळत नाही. आकर्षक डिझाईन आकर्षक पॅकिंग इन्फ्रास्ट्रक्चर चांगला असेल तर त्याला दर मिळतो. आणि आपल्याकडे हीच याच ठिकाणी आपल्याकडे कमतरता जी आहे ती हीच आहे. इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं पाहिजे, त्याच्या सुविधा दिल्या पाहिजेत, तो माल चांगल्या पद्धतीनं आणण्यासाठी शेतकऱ्याला ती बाजार समिती काय मदत करणार आहे, या सगळ्या गोष्टी. हे बिल अतिशय चांगलं आहे, शेतकऱ्याच्या दृष्टीनं चांगलं आहे. आपण या बाजारपेठ निर्माण करत असताना त्या बाजार समित्या कुठल्या आपण घेणार आहे, त्या बाजार समिती इन्फ्रास्ट्रक्चर आपण शासन काय देणार आहे, त्याचबरोबर त्या बाजार समितीमध्ये जे शेतकरी चांगल्या पद्धतीचे माल आणतात त्यांना वाहतुकीसाठी एक्सपोर्टसाठी आपण काय मदत करणार आहे, या सगळ्या गोष्टीच्या या बिलामध्ये फक्त ही बाजारपेठ आपण निर्माण केली आणि आपल्यावरची जबाबदारी आपण सोडून दिली असं होता कामा नये. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या मालाला चांगला दर मिळावा ह्या उद्देशानं आपण ही बिल या ठिकाणी आणलंय. त्याचा उद्देश सफल व्हावा ही याच्या मागची कारण आहेत. आणि मला वाटतं की मी जो मुद्दा मगाशी आपल्याला सांगितला की आपण पणनचं बिल आणून वेगवेगळ्या तालुकास्तरीय बाजारपेठ आता उघडा लागलाय, त्याच्यामुळे इथं येणाऱ्या मालाला कमतरता होईल. ज्या 80,000 टनाच्या वर बाजार समित्या आहेत त्यांच्याबाबत हे धोरण काय करणार आहे. मला वाटतं ज्या चांगल्या बाजार समित्या चांगल्या पद्धतीने चालू आहेत
त्या चालू राहिल्या पाहिजेत. या दृष्टीनं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि मला वाटते मी जे मुद्दे मांडलेत याचा सखोलपणे आपण या ठिकाणी विचार करून या सगळ्या संकल्पना आपल्या बिलामध्ये घेत असताना बिल मंजूर झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी त्या ई बाजार लर्निंग करत असताना शासनानं सुद्धा या बाजार समित्यामध्ये सगळ्या गोष्टी पुढे आणण्यासाठी सरळ हातानं मदत करावी. कारण शेतकऱ्याचा माल त्या ठिकाणी येतोय. पणन खात्याच्या मार्फत कुठल्याही बाजार समितीला साधं रस्ते करायला सुद्धा परवानगी नाही. चिखलात आपला माल पडलेला असतो, गूळ एका कोपऱ्यात पडलेला असतो आणि ई लायसन्स आपण ई बाजारपेठ करतो आणि आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठ जात असताना या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सुद्धा शासनानं पैसे द्यावेत अशी या बिलाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. एक चांगलं बिल आपण या ठिकाणी आणलं तर हे बिल मूर्त स्वरूपात आल्यानंतर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत कराव्यात अशी मी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार शरद सोनवणे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. आज एक ऐतिहासिक बिल आपल्या समोर येत आहे, फार महत्त्वाचं आहे. खरं तर राष्ट्रीय बाजार समिती ही संकल्पना अतिशय देखणी आहे, सुंदर आहे. त्याचं स्वागत मी करेल. स्वागत करेल याचा अर्थ अभिनंदन करेल असं नाही. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की ही कृषी उत्पन्न बाजार समिती 1960च्या पुढे खरं तर आधी रयत बाजार व्हायचा. गावखेड्यामध्ये शेतावर लोकांना माहीत नसायचं का हा पुरवठा मुंबईपर्यंत व्हायला पाहिजे, मुंबईतून बाहेर देशात व्हायला पाहिजे. पण हळूहळू स्वरूप पकडले या चळवळीने आणि पूर्वीच्या जाणकार लोकांनी हा सहकार जन्माला घातला. या सहकारामधून कृषी व्यवस्थेशी हा पणन जोडला गेला आणि पणनचा कायदा आपण सर्वांनी स्वीकारला. परंतु काय त्रुटी आहे? आपसात बोलू नका. काय त्रुटी आहे मला आपल्याला प्रामाणिकपणे सांगायचे साहेब. आमच्या 5 पिढ्या व्यवसायामध्ये गेल्या, व्यापारामध्ये गेल्या, आमचं आयुष्य व्यापारामध्ये गेलं. शेती आणि शेतीच्या प्रक्रियेतला असलेला माल आणि त्याला मिळालेला बाजारभाव आज संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबरोबरचं सगळं प्रगत असलेलं राज्य आज आपला संपूर्ण आंतरराष्ट्रीय लेवलला आपल्या सगळ्या प्रतवारी बाबतीमध्ये आंबा असेल, द्राक्ष असेल, केळी असेल किंवा संपूर्ण भाजीपाला असेल, आपण सगळी मंडळी या बाबतीमध्ये अतिशय प्रगतीचं पाऊल टाकून आहे. पण हे कुणाच्या जीवावर आहे तर हे शासनाच्या जीवावर नाही साहेब. अध्यक्ष महोदय, आज कृषीची व्यवस्था आणि पणनची व्यवस्था मला प्रामाणिकपणे विचारायचं, हे कृषी आणि पणन हे दोन्ही का वेगळी केली? हे दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहे. या खात्याचा पहिल्यांदा एक मंत्री व्हायला पाहिजे, कारण ज्या वेळेला आम्ही एखाद्या कृषीच्या बाबतीतला माल उत्पादित झाला तो बाजार समितीमध्ये आला तर त्या बाजार समितीला असलेले कोल्ड स्टोरेज असेल किंवा आम्हाला असलेले केंद्र असतील, सोयाबीन असेल, कापूस असेल, कुठलंही, या दोन्ही प्रक्रिया इतक्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत. या 2 प्रक्रियेमुळे अक्षरशः शेतकऱ्यांचा फुटबॉल झालेला आहे आणि डोक्याला हात लावून बसल्या गेले 75 वर्ष शेतकरी. इथं कुणाला मेळ नाही आहे. सरकार येतात, सरकार जातात. शेतकरी हा फक्त आहे ना हवेने जगतोय. अध्यक्ष महोदय, त्याला कळेना असं झालं की काय चाललंय राज्यामध्ये. मी आपल्याला सांगतो, मधल्या काळामध्ये थेट पणनचा कायदा आला. मंत्री मोदी इथं बसलेत. थेट पणनचा कायदा आम्हाला स्वीकारायला सांगितला आणि थेट पणनच्या कायद्याचा तो कायदा स्वीकारल्यानंतर 30 वर्षानंतर कळलं सरकारला की आपली चूक झालेली आहे. काय थेट पणन म्हणजे? थेट पणन म्हणजे बाजारातून शेतीमधून निघलेला माल, हा शेतीतला निघालेला माल आपण ज्या वेळेला मुंबईच्या दिशेने आणतो त्यावेळेला आधी बाजार समिती होती. आता थेट माल ग्राहक घेतो आणि मुंबई मार्केटमध्ये येतो, मुंबई मार्केटच्या बाहेरून येतो. 80% माल आज थेट पणनमुळे कुठलाही शेस न घेता, अध्यक्ष महोदय महत्वाच्या बिला बोलतोय, सूचना करा ना, फक्त सूचना करा. सूचना सांगतोय, यांचं काय चुकतं हे सांगतोय. आम्हाला वेळ नाही दिली. सांगितलं सूचना करायला सांगितलं. सूचना करा, डायरेक्ट सूचना करा. आमदार साहेब सूचना करा फक्त. अध्यक्ष महोदय, मी कधीच कोणत्या जास्त बिलावर बोलत नाही. हे बिल माझ्याशी निगडीत आहे आणि शेतकऱ्यांच्या, या करोडो शेतकऱ्यांशी निगडीत आहे. फक्त सगळे शेतकरी. त्याही बिलावरती माननीय सदस्य बोलत असेल तर तुम्हाला तो 10 तास जरी बोला तर रोखण्याचा अधिकार तुम्हाला नाही.
तो सन्माननीय सदस्य 4 तास 5 तास 6 तास जरी बोलले तर तो अधिकार तुम्हाला अध्यक्ष महाराज नाही रोखण्याचे त्यांना. चौकटीच्या बाहेर, स्कोपच्या बाहेर, चौकटीच्या बाहेर जर नाही तुम्ही तुमचा तिघाजण तुम्ही हे करायला लागले ना, चौकटीच्या बाहेर जर बोलत असेल अध्यक्ष महाराज तुम्ही थांबू शकता, पण चौकटीच्या बाहेर गेला, चौकटीत बोलत असेल तुम्हाला थांबवता. अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या. हे सगळे सिनियर मंत्री सदस्य अर्जुनजींनी जी सूचना मांडलेली आहे, आता सन्माननीय सदस्यांना कंपल्सरी 10 तास बोलावं लागेल. छत्रपती शिवरायांच्या भूमीचा आमदार आहे, मी लढेल 10 तास नाही 20 तास लढेल. अध्यक्ष महोदय थांबवता येईल का अध्यक्ष महाराज? स्कोपच्या बाहेर गेलं तर थांबवा, चौकटीच्या बाहेर गेलं तर थांबवा, पण चौकटीच्या आत असतील तर 4 तास जरी बोलत असेल तरी सभागृहाला ऐकून घ्यावं लागणार आहे. नाही, बिलावर आपण थांबवू शकत मानवणी कर रे तुमची नो. अध्यक्ष महोदय मी पॉइंटेड बोलणार आहे. विषय आता योगायोगाने मंत्री महोदय इथं सभागृहात आहेत त्याच खात्याचे आणि पणन खात्याबरोबर सर्व अधिकारी इथं उपस्थित आहेत आणि मी आपल्याला विनंती करतो मला संरक्षण द्या. हे सिनियर मंत्री आमच्या खूप जोरजोरामध्ये गप्पा मारतात, मलाच बोलता येत नाही म्हणून मी हे कानाला लावले. बघा हे कानाला लावून बोलतोय, माझा नाविला द्या. माझी विनंती राहील थोडंसं महत्वाचं बोलतोय, ह्या बिलावर फार आपल्या सर्वांचं संरक्षण लागेल. साहेब विषय असा आहे की पणनला आम्ही स्वीकारलं, बाजार समितीला आम्ही स्वीकारलं, मुंबई मार्केट कमिटी पहिली आणि त्यानंतर अनेक ग्रामीण मार्केट कमिटी तयार झाल्या. कनेक्टिव्हिटी काय पाहिजे होती थेट पणनला? थेट पणनचा समजा मंचर असेल, संगमनेर असेल, अकोला असेल, नारायणगाव असेल, या सगळ्या मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांनी माल घातल्यानंतर तिथून तो माल मुंबई मार्केट कमिटीला यायला पाहिजे होता. कारण मुंबई मार्केट कमिटी ही सगळ्यात मोठी ट्रेडिंग मार्केट कमिटी आहे, म्हणजे ही जगाला सप्लाय करते, नॉट ओनली मुंबई, अख्ख्या जगाला. आणि मग या जगाला ज्यावेळेला संपूर्ण सप्लाय करते, पार्सल करते, एक्सपोर्ट करते, तर या थेट पणननी काय केलं, या संपूर्ण असलेले आमचे शेतकऱ्यांचे बांधव माल घेतले. साहेब आम्हाला काय नियमन लावले तुम्ही आम्हाला असं नियमन लावलंय की आमच्याकडे जर कुठल्या शेतकऱ्याचे पैसे राहिले तर तुम्हाला आम्हाला हे सगळ्यांना काही ठराविक पिरियडमध्ये तुम्ही नाही दिले तर तुमचं लायसन कॅन्सल होईल, तुमची जप्ती होईल, तुमच्या प्रॉपर्टीवर सरकारी बोजा चढेल. मान्य आहे, कायदा असाच पाहिजे. मग मला सांगा थेट पणननी ज्या शेतावर माल खरेदी करायला UP, बिहार, दिल्ली, कलकत्ता, वेस्ट बंगाल हे सगळे जेवढे काही आता लोक येऊन द्राक्ष घेऊन जातात, डाळिंब घेऊन जातात, केळी घेऊन जातात, हे सगळे जे काही लोक माल घेऊन जातात, आंबा घेऊन जातात, मला सांगा यांचे करोडो रुपये बुडलेत. काय शासनाची जबाबदारी हो? काय पणनची जबाबदारी आहे? तुम्ही थेट पणन केल्यानंतर आज आमचा शेतकरी नागवा झालाय. शेतकरी बाजार समितीमध्ये मुंबईला नाही आहेत, तो शेतावर माल देतो. थेट पणन करून त्याचा तुम्ही जर समजा रिव्हर्स स्विंग जर चेकआउट केला, तुम्ही पुन्हा पाठीमागं वळून पाहिलं तर तुमच्या एक लक्षात येईल आमचा शेतकरी वेळोवेळी कर्जबाजार राहिला, दिलेला मालाला तो पहिली रक्कम आहे ना तो रोख देतो आणि नंतरच्या 4 रक्कमा मंत्री महोदय हा उधारीत घेऊन जातो, त्याला पत्ता देतो आणि तो निघून जातो. पुन्हा तोंड दाखवले येत नाही, तो तिकडे खरेदी करत नाही. जो माणूस पुण्याला खरेदी करतो द्राक्ष, तो नंतर जातो साताऱ्याला, साताऱ्याचे पैसे ठेवतो तो जातो सांगलीला, सांगलीचा पैसा ठेवतो तो जातो विटाला. मग तुम्ही थेट पणनचा कायदा केला, त्या थेटच्या पणनच्या कायद्यावर तुम्ही पुन्हा रिचेक का नाही केलं? आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही सगळी मंडळी सांगत होतो. बघा मला असं वाटतंय शासन शेतकऱ्यांना हमी भाव द्यायचा प्रयत्न करतं, कधीतरी समजा आता अतिवृष्टी झाली तर त्याला 2 पैसे देऊन उभं करायचा प्रयत्न करतो. जसं 31,000 कोटी रुपये द्यायचा प्रयत्न आपण करतोय. सरकार आमचंच आहे, मला मान्य आहे, पण त्याला लागणारं भांडवल हे व्यापारीच पुरवतो ना बिगर व्याजी. 1 रुपयाचा व्याजाचा त्याच्याशी तो व्यवसाय करत नाही, त्याला भांडवल उभं करून देतो व्यापारी. मग ह्या व्यापाऱ्यांना तुम्ही मध्ये काय केलं? युतीचं सरकार आलं, आदरणीय चंद्रकांत दादा आज इथे आहेत योगायोगाने, आणि त्यावेळेस ते मंत्री होते पणन आणि सहकारचे. त्यांनी असं सांगितलं गेलं की शेतकऱ्यामधून आपण कमिशन कापलं नाही पाहिजे, शेतकऱ्यामध्ये कमिशन आपण नाही कापलं पाहिजे, शेतकरी पट्टी तुम्ही बिगर कमिशन करा आणि तुम्ही ग्राहकाकडून पैसे घ्या. साहेब आपल्याला ग्राहकही पैसे देत नाही आणि आता शेतकरी पैसे देत नाही, पण या सगळ्यांची जबाबदारी त्या व्यापाऱ्याच्या अंगावर आहे.
मग आता याच्यामध्ये काय बदल पाहिजे? कमीत कमी हे जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ होतोय, व्यापारी ते व्यापारी या लोकांना कमिशन कापायची एकमेकांमध्ये तर परवानगी द्याल की नाही? मग ते कशावर जगणार आहेत? ते कसं काम करणार आहे? शेतकऱ्यांचा सन्मान आपण बोलल्याप्रमाणे आमच्या सर्व व्यापारी वर्ग ट्रेड वाईज सांगतो, म्हणजे फ्रूट असेल, भाजीपाला असेल, मसाला मार्केट असेल, धान्य मार्केट असेल, कांदा बटाटा मार्केट असेल, या असलेल्या मोठ्या इंटरनॅशनल मार्केट मुंबई आशिया खंडातली ही सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे उलाढालीची. यांनी देवेंद्रजी सीएम असताना त्यांचा सन्मान ठेवला, सहकार खात्याचा सन्मान ठेवला, पण नंतर त्याच्यामध्ये काय बदल झाले? म्हणजे मूल जन्माला घालायचं आणि सोडून द्यायचं, त्याला खायला कोण घालणार, त्याला कपडा लत्ता कोण देणार? म्हणजे कायदा करायचा आणि सोडून द्यायचा, असा कुठला कायदा असतो का अध्यक्ष महोदय? मला आता म्हणायचं हा जो कायदा येतोय, या कायद्याचं आम्ही स्वागतच करतोय, 100% स्वागत होण्यासाठीच आहे. पण ह्याच्यामध्ये अडचण सांगतो काय, मी मुख्यमंत्र्यांना, आदरणीय मंत्री गणेशजी नाईक साहेब जिथे बाजार समिती मुंबईमध्ये आणि आदरणीय आमदार मंदाताई म्हात्रे आणि मी स्वतः, आम्ही तिघांनी एक जॉईंट पत्र दिलं होतं की आमची एक बैठक लावली पाहिजे, या विषयी आमची मतं घ्या, तुम्हाला पटली तर ती ऍडमिट करा, कारण याचा पुन्हा धोका पुढे आहे. बघा गंमत सांगतो, आता ट्रेड कुणाला कळतो? याच्यामध्ये एकाही माणसाला ट्रेड कळत नाही, व्यापार व्यवस्था कळत नाही, देणं घेणं कळत नाही. त्याची प्रतवारी ती ग्रेड 1 ची आहे, ग्रेड 2 ची आहे, ग्रेड 3 ची आहे. तुम्ही फक्त द्राक्ष खाता, पण तो ग्रेड 1 चा द्राक्ष खाता का? ग्रेड 2 ग्रेडचा तुम्ही द्राक्ष खाता का? तुम्ही आंबा खाता, पण तुम्ही ग्रेड 1 चा आंबा खाता का? का ग्रेड 2 चा? याला त्याला नजर लागते. ती नजर पिकवणाऱ्या शेतकऱ्याकडे आणि ती नजर विक्री करणाऱ्या व्यापाऱ्याकडे. अध्यक्ष महोदय, सूचना काय आम्ही तुम्हाला सांगतो. अध्यक्ष महोदय, माझ्या पॉइंटर सूचना अशा आहेत, आपण आम्हाला संधी दिली नाही ठीक आहे, पण सरकार आपलं आहे. मुख्यमंत्र्यांकडे बैठक त्यांच्या दालनात होणं आम्हाला हा बिल व्हायच्या आधी अपेक्षित होती आणि आजही काही अमेंडमेंट आपल्या समोर आहे. मी आपल्याला विनंती अशी करतो की याच्यामध्ये ही जी 5 मार्केट आहे, फळ, भाजीपाला, कांदा बटाटा, अन्नधान्य मार्केट, मसाला मार्केट, महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम 1963च्या कायद्यात कलम 13 पोट कलम 1 खंड पोट खंड 2 मध्ये मुंबईसाठी वेगळी तरतूद केलेली आहे. साहेब, मुंबई बाजारपेठची मुळातच कायदे वेगळे, पणनच्या असलेल्या जबाबदाऱ्या वेगळ्या, हे सगळ्या डायनेमिक मार्केट आहे साहेब. मुंबई मार्केटला तुम्हाला बाकीच्या मार्केट बरोबर जोडता येणार नाही आणि मुंबई मार्केट जगलं तरच सगळं जगेल, नाही तर या बाजार समित्या उद्ध्वस्त व्हायला, संपायला वेळ लागणार नाही. ही मोलाची कडी आणि मोलाचा भात होऊन जाईल. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, यांचं अस्तित्व मुंबई मार्केटला तुम्ही टिकवलं पाहिजे. ही सगळ्यात व्यवसायाची मोठी आणि प्रतवारीची आणि व्यापार करणारी मोठी संस्था आहे. ही संस्थेला शासन कुठे 1 रुपया देत नाही आणि ह्या सगळ्या जेवढ्या संस्था आहे बाजार समितीच्या, पणनचं त्याच्यावर कडक लक्ष पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्याचं कारण सांगतो, या पणनच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना हे कुठल्याही खालचे अधिकारी, कुठल्याही असले संचालक जागेवरचे ग्रामीण भागातले सुद्धा, यांच्या मार्केटिंग सगळे बळकट झालेत. पण आता शासनाला यातल्या कुठल्याही गोष्टी माहिती कळत नाही. मोठे गैरव्यवहार सुद्धा होत आहेत आणि या गैरव्यवहाराला जबाबदार शासन होत आहे. मग त्यामुळे कळत न कळत अतिशय मायक्रो प्लॅनिंग व्हायला पाहिजे. मंत्री तरुण आहेत, मंत्री एज्युकेटेड आहेत, मंत्री हुशार आहेत, त्यांनी अतिशय मायक्रो प्लॅनिंग केली पाहिजे. सर्व मार्केट कमिट्यांची आंतरराष्ट्रीय बाजारपेठ, राष्ट्रीय बाजार समिती होत असताना मी आपल्याला बोलल्याप्रमाणे मुंबई ही सगळ्यात वेगळी आहे. याच्यामध्ये 5 व्यापारी प्रतिनिधी आजच्या मित्राला निवडून जातात आणि या 5ही प्रतिनिधीला आपण त्याच्यामध्ये ट्रेड वाईज समाविष्ट करून घेतलं पाहिजे. आणि आपण असं म्हटलंय 4 व्यापारी प्रतिनिधी तुम्ही सुचवल्यात, त्यापैकी 3 व्यापारी प्रतिनिधीचं आरक्षण टाकले आहे. साहेब, व्यापारामध्ये आणि शेतीमुळे कुठं आरक्षण आहे का? म्हणजे शेती कोणी करावी? उद्या मागास आहे, ओबीसी आहे, क्षत्रियांनी शेती नाही करायची, मराठ्यांनी शेती नाही करायची, वेगळ्या कोणी शेती नाही करायची, ब्राह्मणांनी शेती नाही करायची. साहेब, व्यापारामध्ये आणि शेतीमध्ये कधी आरक्षण येऊ शकतं का? काय चाललंय याच्यामध्ये? कशासाठी पाहिजे हे? आणि याच्यामध्ये अजून एक कळीचा मुद्दा असा आहे, तुम्ही सगळी मंडळी साहेब, अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो, ज्याला याच्यामध्ये यायचंय त्याने निवडून जायला पाहिजे. सिलेक्टेड माणसं नेमू नका. सिलेक्टेड माणसं अतिशय अडचणीची आहे.
जी या व्यवसायामध्ये काम करतात, जी या व्यवसायामध्ये काम चला करतात, संपवा. ते माणसं याच्यामध्ये निवडून जायला पाहिजे त्या ट्रेड वाईज, तरच त्याचा सखोल अभ्यास होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आता याच्यामध्ये कमिशन राहिलं नाही, त्यामुळे अडचणीचा विषय राहिलेला नाही. पण अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण जी प्रोसेसिंग इंडस्ट्री जी आलेली आहे, त्या प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये आपण काही संचालक घेऊ पाहत आहे. साहेब, ही सगळी गोष्ट आपण जरा एकदा अभ्यास करून तपासली पाहिजे. या राष्ट्रीय बाजार समितीच्या बाबतीमध्ये साहेब सरासर या बाबतीचा विचार करून मुंबई बाजार समिती ही मुंबई बाजार समितीचे सगळे निकष, त्यांची कामाची पद्धत आपण एकदा समजून घ्यावी, सर्व अधिकाऱ्यांनी समजून घ्यावी. आणि या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेला आम्ही सन्मानपूर्वक पाहतो. ही जी चैन आहे ती उद्ध्वस्त होता कामा नये. आज व्यापार अतिशय अडचणीमध्ये आलेला आहे आणि बाहेरचे व्यापारी सगळे फोपावलेले आहेत. ते सगळे चोरीच्या मार्गाने व्यापार करतात. चला, तरी आपण- सन्मान्य आपण सदस्य सर्वांनी- नारायण कुचे. मला पूर्ण करू द्या अध्यक्ष महोदय. अध्यक्ष नाही अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे. शेवटचा मुद्दा आहे. तुम्ही आता आले, शेवटचा मुद्दा शरद दादा आहे. केव्हापासून बोलताय? किशोरजी, हो अध्यक्ष महोदय, सॉरी थोडं नाव आलं. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एकच सांगायचं आहे, शेतकऱ्यांचा भल्याचा कायदा करत असताना कुणालाही सवलत देऊ नका, एकालाही. पण कायदा असा करा का त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. थेट व्यापारामध्ये त्याच्या प्रत्येक पैशाचं संरक्षण व्हायला पाहिजे. हे सगळे शेतावरचे माल घेऊन जाणार, तुम्ही कशा पद्धतीने साखर दंड लावणार आहात आणि तुम्ही कसे शेतकरी सक्षम करणार आहात. आणि मुंबई मार्केटचं तुम्ही पतन न करता, मुंबई मार्केट ही राजा मार्केट आहे, या मुंबईच्या मार्केटला राजा ठेवा. आज संपूर्ण महाराष्ट्र आणि भारताचं नाव जगभरामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. या राष्ट्रीय बाजारपेठेला मी मनापासून स्वागत करतो, पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. नारायण कुचे. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे थोडक्यात सूचना करा, बिलावर लांबवू नका. सूचना करा. हे जे विधेयक आणलं, खरं म्हणजे पणन मंत्री महोदयाचं मनापासून अभिनंदन करतो. कारण की बिल एवढं चांगलं आहे की आता उदाहरणार्थ आमची जालना कृषी उत्पन्न बाजार समिती मराठवाड्यातली नंबर 1ची आहे. अशी बाजार समिती राष्ट्रीय बाजार म्हणून जर घोषित केली तर मला वाटतं आधुनिक सुविधांना जालन्यामधलं नाव हे राज्यामध्ये नंबर 1 वर होईल. कारण की मुख्यमंत्री बाजार समिती तालुका वाईज केली, बदनापूर सारखी कृषी उत्पन्न बाजार समिती वेगळी केल्यापासून तिथल्या कर्मचाऱ्याला पगाराला सुद्धा पैसा नाहीये, हे दुर्दैव आहे. एकी तर बाजार समिती हे शेतकऱ्याचं हित जपण्याचं काम आपण करतो आणि एकी तर जेव्हा तालुकावाईज बाजार समिती वेगवेगळी होती तेव्हा त्याचं हित त्या बाजार समितीचं सुद्धा जपल्या गेलं पाहिजे. कारण की आमची जालना कृषी उत्पन्न बाजार समिती मराठवाड्यातली एक चांगली नावाजलेली बाजार समिती आहे. ती राष्ट्रीय बाजार समिती केली तर बदनापूर सारखी कृषी उत्पन्न बाजार समिती वेगळी केली, तिला मदत केली पाहिजे. आणि तिला शेती कृषी उत्पन्न बाजार समिती जेव्हा बदनापूरची होती तेव्हा त्या बाजार समितीला कर्मचारी, तुम्ही असं आमच्या जालना जिल्ह्याचा विषय सावरकर साहेब, जे खरं आहे ते बोलतोय मी. कारण की देते शुल्क हे पणन संचालक दुरुस्ती सुचविलेली आहे. याचा निधी वापर सचिव केडर तयार करण्यासाठी करावा, जेणेकरून संचालक मंडळात दबावाशिवाय सचिव हे शेतकरीच्या हिताचं काम करतील. कारण की काही ठिकाणी सचिवला काम करता येत नाही, मग त्या शेतकऱ्याचं हित जपलं जात नाही. म्हणून मंत्री महोदयांनी जे आणलंय हे बिल खरं म्हणजे राष्ट्रीय बाजार समिती घोषित करण्यासाठी हे चांगलं विधेयक आहे. मी म्हणून मला एवढंच विनंती करायची मंत्री महोदयाला की बदनापूर बाजार समितीला जी तालुका वेगळी केली तिला मदत करून हे विधेयकाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. ही आमची जालन्याची सुद्धा राष्ट्रीय बाजार समिती घोषित करावं अशी विनंती मंत्री महोदयाला करतो. नानासाहेब पटोले. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास मिनिमम 93 सुधारणा विधेयक 2025 या बिलावर बोलायसाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, बाजार समितीच्या जी निर्मिती आपण केली होती ते शेतकऱ्यांचं हित जोपासण्यासाठी केलेली होती.
पण अध्यक्ष महाराज, अशा रोज तक्रारी महाराष्ट्रातल्या अनेक बाजार समितीच्या येतात. त्यामध्ये समर्थन मूल्यापेक्षा कमी भावाने शेतकऱ्यांच्या शेतीचा माल घेतला जातो आणि शेतकऱ्यांच्या शेतीचा माल घेतला गेला तरी आपण कायदा केलेला आहे की असं कुठल्याही बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचा माल हमीभावापेक्षा कमी खरेदी केला तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, दंडात्मक पोलीस कारवाई सगळे करू, असं आपण कायदाही केला आणि आपण सभागृहात उत्तर देताना सांगतोय. काय महाराष्ट्रात किती बाजार समितीवर आतापर्यंत कायदा केला, अशा पद्धतीची कठोर कारवाई केली. याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. सरकार म्हणून खरं तर आपण शेतकऱ्यांचं हित जोपासण्यामध्ये कमी पडतो आहे हे आपण मान्यच केलं पाहिजे. म्हणून आपण नाव बदलल्याने काम बदलत असेल, CC30चं लेबल बदलत आहेत, आपण त्याला नाव देत मोठं नाव देतात. तुम्ही मोठं नाव देतात, अजून मोठं करा, त्याला आम्हाला काही अडचण नाही. काय शेतकऱ्यांच्या हिताबद्दलचं आपलं नेमकं धोरण काय राहणार. आणि म्हणून मी या ठिकाणी आपला जो उद्देश आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीचा दर्जा वाढवून त्यांना राष्ट्रीय महत्त्वाचा बाजारपेठा किंवा राष्ट्रीय बाजार म्हणून घोषित करणे हा आहे. मोठ्या बाजार समित्या ज्याची उलाढाल 80,000 मेट्रिक टनापेक्षा जास्त आहे व तिथे 2 पेक्षा जास्त राज्यामधून शेतमाल येतो, त्यांना राष्ट्रीय महत्त्वाचा बाजार म्हणून घोषित करणे, या मोठ्या बाजारामध्ये चांगल्या पायाभूत सुविधा आणि विक्री सुविधा निर्माण करणे. आता या मोठ्या बाजारामध्ये चांगल्या पायाभूत सुविधा आणि विक्री सुविधा करण्याबाबत आपल्याला माहिती असेल प्रधानमंत्री की आपण अनेक बाजार समितीमध्ये गोडाऊन बांधून दिलेत वगैरे वगैरे सगळं. अनेक बाजार समितीचे पैसे तुमच्या विभागाकडे पेंडिंगच पडले, ज्याची सबसिडी आपल्याला जे मिळतं. अनेक म्हणजे आमचं लाखांदूर असेल, भंडारा जिल्ह्यातले लाखनी असेल, बाजार समित्यांनी अनेकदा पाठपुरावा केला. त्यांचा सचिव तिथं जाऊन आला, जाण्या येण्याचा खर्च त्या बाजार समितीवर बसतो. पण त्या ठिकाणी त्या छोट्या बाजार समितींचा आपलं दुर्लक्ष होत आहे हे या ठिकाणी मी म्हणावं का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपण जवळपास राज्यातील 306 पैकी सुमारे 51 प्रमुख बाजार समित्यांना, उदाहरणार्थ मुंबई, पुणे, नागपूर, सोलापूर, सांगली, लातूर अशा याला दर्जा आपण देणार आहात. अशा पद्धतीचं असं देणार तुम्ही ज्या मोठ्या बाजार समित्या आहेत त्याला. पण आता नवी मुंबईची जी बाजार समिती आपली आहे तिथं आता त्याला काहीतरी आपण कोणाला IT सेंटर चालू करायला ती जमीन दिलेली आहे, अशा पद्धतीची एक चर्चा आहे. आणि ही बाजार समिती आता पनवेलकडे जाणार आहे, अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक चर्चा आहे. ते आपण या उत्तरात सांगावं की नेमकं ती जी नवी मुंबईमधली बाजारपेठ आहे, बाजार समिती आहे, ती तिथंच राहणार की आता तिला पुन्हा बरखास्त करणार की पुन्हा अजून पुढे नेणार, त्याचा उल्लेख करायचा. कारण की ह्या ज्या मूळ जागा असतात बाजार समित्या जवळपास आपण शहराच्या बाहेर करतो, आणि जेव्हा त्या आता मध्यवर्ती आल्यात त्यामुळे मग त्याला वेगळे कारणं काढून ते प्राईम लोकेशनच्या जमिनी काही विशिष्ट लोकांना देण्याचाही प्रयत्न होतो. अशाही तक्रारी आमच्याकडे येतात. त्यामुळे त्याच्याबद्दलचाही उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. आपण सांगितलं की आपण या ठिकाणी घोषित उद्देश शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला दर मिळवून देणे, ट्रेडिंगला प्रोत्साहन देणे आणि आंतरराज्यीय व्यापार व निर्यातीला चालना देणे हा आहे. खरं तर आता 2 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, बाजार समिती आणि कृषी विभाग. आता आपण जेव्हा आंतरराज्यीय व्यापार व निर्यातीला चालना देण्याच्या बाबतची जी भूमिका मांडतोय, तर कृषी विभागामध्ये तुमचा जो स्टाफ नाही, कर्मचारी नाही. आता अनेकदा शेतकरी फसवलं जातं. बोगस कंपन्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये खत असेल, बियाणं असेल, औषध असेल, या पद्धतीच्या बोगस कंपन्या मोठ्या प्रमाणात दर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये तो भाग येतो. मग आमचा प्रश्न आपल्याला या निमित्तानं आहे की मग आपण याला जे काही मोठं स्वप्न आपण जे दाखवत आहात,
बिलकुल दाखवलंच पाहिजे, कारण की जेवढं आपल्याला म्हणजे आंतरराज्य असेल किंवा आपल्याला निर्यातीला सुद्धा याला वाव द्यायचा असेल जागतिक पातळीवर, तर मग त्या क्वालिटीचं आपल्याजवळ उपज असली पाहिजे. धान्य असेल, भाजी असेल, जे काही असेल हे त्या क्वालिटीचं असलं पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करणार आहात, त्याच्यासाठी नेमकं धोरण काय? कारण की आपण जेव्हा मोठं नाव देतो आहे याला, राष्ट्रीय बाजार म्हणून घोषित करतो आहे, तर मग त्या दर्जाचा माल सुद्धा आणि त्याच्यासाठी उपाययोजना नेमका आपल्या सरकारच्या काय राहणार आहेत, आणि क्वालिटीचं माल पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना काय आपण मदत करणार आहात, काय व्यवस्था निर्माण करून देणार आहात, त्याचाही या बिलाच्या माध्यमातून उल्लेख आपल्याला करावा लागणार आहे. दुसरं, केंद्र सरकारची ई राष्ट्रीय कृषी बाजार, याला ई नाम आपण योजना राज्यात प्रभावीपणे राबवण्याच्या बाबतची भूमिका अनेकदा मांडली आहे. केंद्र सरकारने एक योजना काढली, पण राज्यामध्ये तिला अजूनही प्रभावीपणे राबवलं जात नाही. हा पण एक त्याच्यामधला दृष्टिकोन आहे. जुन्या कायद्यात एकूण एकीकृत व्यापार लायसन्सची तरतूद नव्हती, पण आता तुम्ही एकीकरण लायसन्सची आपण व्यवस्था निर्माण करता असेल, पण त्याला जी कॉम्पिटिशन असेल ती कॉम्पिटिशन संपणार आहे. आणि म्हणून आपला स्वतंत्र कायदा आहे. आपल्या स्वतंत्र कायद्यामध्ये आपल्याला व्यापारी हा त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन होईल, तर तेवढा शेतकऱ्यांना जास्त पैसे, त्याला शेतीच्या मालाला भाव मिळेल. आणि म्हणून आपण यासाठी राज्याचा जो अस्तित्वात असलेला कायदा, मग त्याला आपण गुंडाळलं का, की केंद्रीय कायद्याच्या अंतर्गत आपण हे सगळं काम करणार आहात का, याचाही उल्लेख आपल्याला करावा लागणार आहे. आणि त्यामुळे आंतरबाजार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार करण्यात अडथळे येत आहेत, आणि हे आपण पाहतो आहे. त्यामुळे मला खूप सारं बोलता आलं असतं, पण मी या ठिकाणी आपल्याला एवढं सांगतो की शेतकऱ्यांचं हित जोपासणं हाच बाजार समितीचा मुख्य उद्देश आहे. पण त्या उद्देशाला आता कुठेही स्थान नाही, अशी स्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. आणि महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे, आणि याच राज्यामध्ये अन्नदात्याला फसवलं जात असेल आपल्याच कायद्याअंतर्गत बाजार समित्यांमध्ये, तर मग सरकार त्या ठिकाणी कमी पडतंय का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर त्याच्या शेतीच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याची फसवणूक झाली नाही पाहिजे. आणि ही फसवणूक होते म्हणून शेतकरी आत्महत्या करते, असं चित्र आपण पाहतोय. आणि म्हणून आपण जेव्हा याच्यातलं नाव मोठं देत असाल पण दर्शन खोटं होत असेल, तर मग हे काही चुकीचं ठरेल. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आपण करावा, आणि त्याला तेव्हाच आम्ही या बिलाला एकमताने पारित करू, नाही तर आम्ही बहुमताच्या आधारावर तुम्ही काही करू शकता, पण ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं हित नसेल आणि असं कायदा आणत असाल तर त्याला आमचा विरोध आहे. बटन दाबा माईकचं. बोला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम सभागृहाच्या दोघी बाजूच्या सदस्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मंत्री महोदय 2 मिनिटं. हा, खरं तर या बिलास पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. माननीय प्रधानमंत्री असतील की महाराष्ट्र शासनाचं मी हे बिल चांगलं बिल आणलं त्याला पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. परंतु एक सूचना आहे की या ठिकाणी हे आपण बिलामध्ये हे करत असताना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, SC, VJNT, OBC यांच्यापैकी एक, खरं तर संविधानाने जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, खरं तर मी पुणे शहरातला आणि ज्या पुणे देशातली सगळ्यात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती असणारं पुणे शहरातलं जे बाजारपेठ आहे, त्या बाजाराशी माझा नेहमी संबंध असतो. खरं तर ते वर्षानुवर्ष तिथे बघतो की आपण मागासवर्गीय त्या ह्याच्यापर्यंत आत्तापर्यंत एकही संचालक त्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर नाही. पण माझी या ठिकाणी एक सूचना आहे की हे करत असताना आपण SC, OBC, VJNT यांच्यापैकी एक असावा, असं जे आहे तर त्या ह्याच्यात मागासवर्गीयावर अन्याय होणार नाही, असं एक काळजी घ्यावी शासनाने, अशी एक विनंती करतो आणि थांबतो. अध्यक्ष महोदय, जे विधेयक क्रमांक 93 वरती आज आपण महाराष्ट्रीय महत्त्वाचा बाजार म्हणून 80 टनापेक्षा जास्त 80,000 टनापेक्षा जास्त असणाऱ्या बाजार समित्या
याचे अध्यक्ष स्वतः पणन मंत्री असतील, त्याचे राज्यमंत्री उपाध्यक्ष असतील, त्यांचे 9 सदस्य असतात आणि मग इथं जे अस्तित्वात असलेला मंत्री महोदय सगळ्या ज्या निवडून आल्यात लोकातून ते सगळे संचालक बरखास्त होणार आणि याच्यामध्ये आपण दिलंय अ मध्ये 3 राहणार आणि ब मध्ये जे विशेष निमंत्रित म्हणून राहणार आहेत याच्यामध्ये आपण 4 सदस्य निवडणार आणि याच्यातला सगळ्यात महत्त्वाची बाजू आहे बघा 4 नंबरमध्ये लिहिलंय राष्ट्रीय महत्त्वाच्या बाजार समित्या सदस्य म्हणून राज्य शासनाने नामनिर्देशित केलेली व्यक्ती नामनिर्देशन केलेल्या तारखेपासून 5 वर्षाच्या कालावधी किंवा राज्य सरकारची मर्जी असेपर्यंत असा शब्द आपण वापरतोय मर्जी असेपर्यंत पद धारण करतील आणि मुळात ज्या लोकभावनेतनं निवडून आली ती त्यांना बाजूला करणार आणि मग आपण विशिष्ट आणि मग त्याच्यासाठी स्पेसिफिशियल काय आहे की याला निवडून देण्यासाठी किंवा आपण आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या सदस्याला निमंत्रित सदस्य असतील समितीच्या बैठकी भाग घेऊ शकतील परंतु त्यांना मतदानाचा अधिकार असणार नाही मग ते सदस्य नामधारी किंवा फिरवायला किंवा ॲडजस्टमेंटसाठी असतील का आणि मग नेमकी ही समिती कोण चालवणार मंत्री महोदय आपण राज्याचा कारभार बघणार का ह्या अशा किती संस्था आहेत आज माझ्या माहितीनुसार 80 टनापेक्षा जास्तच्या 60 पेक्षा जास्त तरी त्या ठिकाणी बाजार समित्या काही निघतील ते आपण आपल्या उत्तरात द्याल मग एवढ्या ठिकाणी आपण कंट्रोल करणार का आणि मग अशा ठिकाणी जर ही व्यवस्था आपण निर्माण करत असताना ह्याच्यामध्ये ई बाजार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे याचं आम्ही स्वागत करतो की या माध्यमातून खरंच माझ्या ज्या लोकांना ई बाजारच्या प्लॅटफॉर्ममुळं लोकांना त्या ठिकाणी चांगले भाव मिळतील स्पर्धा होईल आणि स्पर्धेतनं परंतु याच्यामध्ये अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये टेंभुर्णी आहे आपल्याला मागे याच्यावर बऱ्याच वेळा चर्चा झाली की देशाच्या 60% केळी माझ्या एकट्या मतदारसंघातनं एक्सपोर्ट होती आणि मग जगाला त्या ठिकाणी जगामध्ये भारत हा केळी 26% बनवतो आणि एक्सपोर्ट फक्त 1.92 करतो म्हणजे 2% आणि मग आपल्याला जी निर्यात करायला जी स्कोप आहे मग अशा बाजार समित्या करत असताना ह्या निर्यातक्षम बाजार समित्या करणं आणि मग आता बहुराज्य आहे 2 राज्यातला माल आणायचा आपला ह्याच्यातला प्रयत्न आहे मग आमची सोलापूरची बाजार समिती आहे जी कर्नाटकला लागून आहे ही ह्याच्यात 100% बसणार आहे काय तर 80,000 टनापेक्षा जास्त आहे मग आत्ताच तिथं निवडणूक झाली निवडून आलेले सदस्य पुन्हा त्या ठिकाणी होणार आता मुंबई आणि काही नागपूरच्या पण विषय आहेत आम्ही पेपरला आणि न्यूजमधनं वाचतोय की एका बाजूनं त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने याच्यावर स्थगिती दिली आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र आपण इथं बिल आणतोय तर ते स्थगिती आहे का आणि मग बिल आणणं योग्य आहे का एका बाजूला बिल पास होणार मग सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी स्थगिती जर कंटिन्यू केली ह्याच्यावर काय इफेक्ट होणार आणि याच्या बरोबरीनं जे आपण यामध्ये सांगितलंय की आज सगळ्यात महत्त्वाचं अध्यक्ष महोदय काय झालंय तर माझ्या आज सहकार आपण हे राज्य सहकाराचं सहकारातनं समृद्धी आणि आता सहकाराच्या निवडणूक अध्यक्ष महोदय मुद्द्यावर बोलतोय मी मुद्दा सोडून नाही सहकाराच्या निवडणुका बाजूला सोडून आपण सरकारी नियुक्त्या करणार आहोत मग सरकार नियुक्ती होत असताना ते त्या ठिकाणी एका बाजूलाच होणार मग शेतकऱ्याचे प्रतिनिधी बाजार समितीत का पाहिजेत तर आमच्या अडचणी काय आहेत ह्या सरकार पुढे मांडता आल्या पाहिजे बाजार समितीत होणारा अन्याय दूर करता आला पाहिजे आज आमच्या इथल्या बाजार समितीमध्ये काही लायसन्सेस बंद केले मग तिथली स्पर्धा कमी करायची काही जणांवरती जर त्या ठिकाणी आज तुम्ही बाजार बंद ठेवा आम्ही इकडच्याच बाजूला मग उद्या मागच्या अधिवेशनात अध्यक्ष मी मंत्री महोदय हा प्रश्न मांडला होता की काही जणाला त्या ठिकाणी तिथले काही लोकल जी लोक आहेत ही तुम्हाला आज बाजार आमचा 700-800 वर बेदाण्याचा गेला की तो बाजार परवडत नाही व्यापाऱ्यांची गट्टी केली जाते आणि मग 10 व्यापाऱ्याला सांगितलं जातं त्या ठिकाणी गुढीत नाही दम देऊन की तुम्ही आज त्या ठिकाणी यायचं नाही आणि मग त्या ठिकाणी त्याचा बाजार होत नाही आलेला माल त्या ठिकाणी त्याचा भाव पुन्हा 700-800 वर आलेला 400-500 वर आणायचा आणि मग ही जी काही सायकल आहे ही मुळं तुटणार आहे परंतु त्यामध्ये आता जे आपण नॉमिनेटेड करणारे जे आहेत हे जर शेतकरी प्रतिनिधी नसतील तर त्या ठिकाणी त्यांची बाजू मांडणार कोण तिथं भांडणार कोण आणि मग आता व्यापाऱ्याच्या बाबतीत आपण काही मुद्दे मांडलेत पण हमाल तोलार जे पूर्वीपासून आपल्या मार्केट कमिटीत आहेत ह्या हमाल तोलारांना संधी नाही त्यांचे पण काही प्रश्न आहेत आज मार्केट कमिटीमधले संचालक म्हणजे काय आहे आजपर्यंत आम्ही जे बघतोय
की इथला सिमेंटचा रस्ता करायचा आहे, गेट तयार करायचंय, ह्याच्यात 10% मिळतात का, 5% मिळतात का, ह्याच्यातच ती खुश आहेत. परंतु मूळ प्रश्न जो आहे, शेतकऱ्याच्या बाजार समित्या आहेत, शेतकऱ्याचे प्रतिनिधित्व करत असताना शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी चोख पद्धतीनं व्यापारी जी अडवणूक करतायत. सरकारने खूप मोठा चांगला निर्णय घेतला की शेतकऱ्याच्या बाजूने जी आडात कापली जायची ती तिकडून घेतली. असे जे महत्त्वाचे निर्णय आहेत, परंतु ह्या निर्णयामध्ये माझ्या दृष्टीनं शेतकरी प्रतिनिधी निवडणुकीतनं आज एका बाजूला साहेब आपण नियुक्त्या करणार आहे, पण त्याला मताचाच अधिकार नाही. मग नियुक्त कशासाठी? त्यांचं मत सहभाग होऊन काय उपयोग आहे? आपण मत विचारातच घेणार नाही, मताला टाकणारच नसाल तर त्यांच्या नियुक्त्या कशासाठी? आणि मग आमचे सर्व सदस्य म्हणतात की 4चे 8 करा, 8चे एवढे करा, पण करून काय उपयोग आहे? मताला जर अधिकारच नसेल ते जर तुम्हीच चालवणार असाल. आणि माझा मंत्री महोदय आपल्याला सवाल आहे की आपण राज्याचा कारभार बघणार आहे, एवढ्या मोठ्या खात्याचा कारभार बघणार आहे, आणि मग मार्केट कमिटीचे सभापती म्हणजे आपलं पण डिग्रेशन होतंय का नाही? आपण एक तिथं पुन्हा एखादी कमिटी नेमणार, त्याला अधिकार देणार, डायल्यूट करणार, मग तो कशा लेवलनं काम करणार आहे? जी आज तुमची भावना आहे की ही चांगलं व्हावं, त्याची भावना जर तशी नसेल तर त्या मार्केट कमिटीचं काय होईल? आणि मग तिथं पुन्हा राजकारण आलं की पुन्हा त्या ठिकाणी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी अडचणीचा विषय. आणि ह्याच्यातला मंत्री महोदय आपण लक्ष घालू दे, एक लायसन आपण त्याच्यात एक मुद्दा घातलाय की एक लायसन असेल तर तो लहान व्यापारी आणि त्याला परत लायसन कुठं काढायची गरज पडणार नाही. हा अत्यंत चांगला विषय. परंतु आज आपण एक बघितलं तर आमच्या भागातली केळी त्या ठिकाणी खरेदी करताना खेडा खरेदी होती, म्हणजे त्याच्या बांधावरती जाऊन, अध्यक्ष महोदय 2 मिनिट मी मुद्द्यावर बोलतोय, मंत्री महोदय मी मुद्द्यावर बोलतोय साहेब, आपण आम्हाला शेतकऱ्याचा मुद्दा मांडतोय. मी काय ह्याचं आज जर बघा, जर केळी किंवा डाळिंब आमच्या भागातले कित्येक जणांनी खेड्यात जाऊन बागेमध्ये विकत घेतले, ट्रक भरला आणि पैसे देतो म्हणून सांगितलं आणि पैसे दिले नाहीत, फरार झालेत. असे अनेक त्या ठिकाणी प्रकरण आहेत. आज आमच्यात पोलीस केस करायला गेलं तर ती तिकडची म्हणतात कर्नाटकात केस करा, तो व्यापारी बेंगलोरचा आहे त्याच्यावर केस करा, कोण दिल्लीचा आहे, आणि मग केस पण आमची पोलीस घेत नाहीत, त्याची चौकशी करत नाहीत. मग त्यानं पैसे पाठवतो म्हणलाय, पैसे नाहीत. असे अनेक शेतकऱ्याची अनेक ठिकाणी फसवणूक झाली आहे. विशेषतः माझ्या मतदारसंघात डाळिंबाच्या बाबतीत असेल, केळीच्या बाबतीत असेल, बेदाणा असेल, द्राक्ष असेल. मग अशा ठिकाणी ही भूमिका घेतल्यानंतर ह्याचा नेमका फायदा काय होणार आहे? आणि मग हे खेडा खरेदी करणारे जे व्यापारी आहेत ह्यांना एखादी नोंदणीकृत त्या ठिकाणी आपण काही योजना करणार का? या माध्यमातून जरी खेड्यात खरेदी करत असतील तर त्याला ह्या बाजार समितीशी संलग्न होणार. आणि मग महत्वाचं काय आहे, टेंभुर्णी सारख्या शहरात आमच्या त्या ठिकाणी साहेब एवढं जर केळीचं उत्पादन होतं ह्याच्यावर आपली अनेक वेळा चर्चा झाली, आपण सकारात्मक प्रत्येक वेळी बोलला, परंतु ड्रायफ्रूटच्या माध्यमातून मोडलीम MIDC मध्ये जागा, आता बावनकुळे साहेबांनी मागच्या वेळेस बैठक घेतली, त्या ठिकाणी आम्हाला MIDC होते, तिथं ड्रायफ्रूट केला तर तिथं रेल्वे ट्रॅक आहे, हायवे आहे, तिथून डायरेक्ट GNPTला आणि सगळीकडे माल पोचू शकतो. आणि एक ड्रायफ्रूट आपण मंजूर केलेला आहे केंद्र सरकारने, त्याची देखील अशा बाजार समित्या करत असताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा. आणि माझी आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की संचालक निवडत असताना निवडणुकी माध्यमातून त्याला मताचा अधिकार असणारे संचालक घेतले तर याचा उपयोग होईल, नाहीतर मग कोणतरी येईल आणि त्याची सोय करण्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याची सोय व्हावी. मी या बिलाला त्या ठिकाणी अंशतः त्या ठिकाणी सहमती देतो, परंतु त्या ठिकाणी काही गोष्टी आहेत त्याच्यावर आपण एक्सप्लेनेशन द्यावं एवढी विनंती करतो. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, विधेयक क्रमांक 93वर अनेक सन्मान्य सदस्य यांनी आपले बहुमोल असं सुझाव त्याच्यामध्ये दिले. त्याच्यामध्ये श्री अर्जुन खोतकरजी, श्री रमेश बोरनारेजी, डॉक्टर राहुल आयरजी, श्री अनिल पाटीलजी, श्री दिलीप लांडेजी, श्री राहुल कुलजी, श्री सचिन कल्याण शेट्टीजी, श्री चंद्रजीत नरकेजी, श्री शरद सोनवणेजी, श्री नारायण कोचेजी, श्री नाना पटोलेजी, श्री सुनील कांबळेजी, श्री अभिजित पाटीलजी, या सगळ्यांनी अत्यंत महत्त्वाचे सुझाव याच्या माध्यमातून दिले. अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम मी सभागृहाचं आपल्या माध्यमातून मनापासून आभार व्यक्त करतो की महाराष्ट्राची जी मोठी परंपरा आहे की चांगल्या विधेयकाच्या बाबतीत किंवा चांगल्या गोष्टीला सर्व मिळून पाठिंबा देत असतो. हा जो मार्केट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स याला याच्यापूर्वी 4-6 राज्यांनी त्याला स्वीकारलं. त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब, छत्तीसगड, अरुणाचल प्रदेश आहे आणि आता महाराष्ट्र त्याच्यामध्ये स्वीकारणार आहे. आपण ज्या
आंतरराष्ट्रीय स्तराचं मार्केट बनवण्याचं स्वप्न आपण पाहिलं, कारण महाराष्ट्र हा देशामधलं अग्रगण्य राज्य आहे. सातत्याने देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्तराचं काम करणारं राज्य, आणि नवीन कुठलाही उपक्रम असला, नवीन प्रकल्प असला तर आपला हा महाराष्ट्र सातत्याने पुढे नंबर 1वर त्याच्यामध्ये राहिलेला आहे. याच्यापूर्वी आझादपूर मार्केट दिल्लीजवळ त्यांनी जवळपास 14-15 राज्यांचा माल तिथे विकला जातो अशा प्रकारचं मार्केट निर्माण केलं. 40 लाख टन त्याच्यामध्ये फळ, भाजीपाला व इतर साऱ्या गोष्टी विकले जातात. पण मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की महाराष्ट्राचे राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि दोघे उपमुख्यमंत्री यांच्या मनामधलं स्वप्न जे आहे की जगामधलं सर्वात चांगलं, सर्वात दर्जेदार आणि शेतकऱ्यांना त्याच्या माध्यमातून फायदा होणारा मार्केट, एक इंटरनॅशनल स्तराचं मार्केट हे निर्माण करण्याचं स्वप्न आम्ही सगळ्यांनी बघितलं. आणि सर्वात प्रथम मला स्पष्ट करायचं आहे की याच्या माध्यमातून बरीच चर्चा मीडियाच्या माध्यमातून होत असते की ती मार्केट, ही मार्केट, 60 मार्केट. आता काय मंत्री तिथं जाऊन मार्केटचा चेअरमन बनून ते करू इच्छित नाही, त्याच्यामधला हेतू हा नाही आहे. आपल्याला पूर्वीच्या काळामध्ये 70-80च्या दशकामध्ये जे नवी मुंबई मार्केट आलं होतं आपलं, ते टर्मिनल मार्केट आलं होतं, ते जवळपास 175 एकरवर आलं होतं. मागच्या काळामध्ये रुंजीस मार्केट आहे पॅरिसला बघितलं मी, दुबईचं मार्केट त्याच्या बाबतीतली माहिती ऐकली, त्याच्यानंतर हॅम्बर्गच्या, जगातले सर्व मार्केट यांची माहिती मी ऐकली. आणि मला नम्रपणे सांगायचं त्याच्यापेक्षाही मोठं 1200 एकरवर जगातलं सर्वात मोठं मार्केट हे महाराष्ट्रामध्ये बनवण्याचा संकल्प आहे आणि हा मूळ या बिलचा हेतू आहे. आणि म्हणून तो जो मार्केट बनेल ते साधारणतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये की ते पनवेल जवळ किंवा वाढवणचे बंदर आहे तिथं आपण ते करावं असं प्रकारचं स्वप्न आहे, ज्याच्या माध्यमातून हायवे, रेल्वे, एअरपोर्ट, सीपोर्ट हे सगळं त्याच्या जवळ उपलब्ध होऊ शकेल. एवढी मोठी जागा त्याला उपलब्ध होऊ शकेल. सगळ्या प्रकारच्या आधुनिक गोष्टी त्याच्यामध्ये असणार. मी त्याच्या सविस्तर जात नाही, परंतु बरेच प्रश्न आपण त्याच्या माध्यमातून विचारलेत. मला कोतकर साहेब आपल्याला सांगायचं की हे जे काही सेसचं 5 पैशाचं 10 पैसे करणं आहे हे 28 मार्च 2022ला झालेलं आहे, पण त्याला लागू झालं नव्हतं. ते लागू करण्याचा आपला प्रयत्न आहे. त्या माध्यमातून सचिवचं एक कॅडर तयार होईल. सचिव जे आहेत ते BSc ॲग्री, MSc ॲग्री, MBA, ॲग्रीटेक अशा प्रकारचे त्याच्या माध्यमातून लोक यायला पाहिजे या क्षेत्रामध्ये. तो जरूर विचार केला पाहिजे. आपला अत्यंत चांगला सुझाव आपण दिला की आपलं जे पणनचं काम आहे, मी आमच्या पणनच्या मंडळाला सुद्धा सांगितलं की राज्यापुरतं आपण जिल्ह्यापर्यंत पाहायचं काम नाही. आपण पणनची जबाबदारी आहे की शेतकऱ्याची हँडहोल्डिंग करून देशामध्ये कुठे कुठे आपल्याला विक्री करण्यासाठी मदत करता येईल. जसं आपला नाशिकचा कांदा आहे, याचा फार मोठा डिमांड कलकत्ताला असतो, याचा चेन्नईला असतो, तर आपल्या विभागाच्या माध्यमातून ती व्यवस्था उभी केलं पाहिजे. तोही प्रयत्न आपण तो केला पाहिजे. त्याच्या माध्यमातून बऱ्याच सदस्यांनी व्यक्त केलं बा याच्या माध्यमातून कोणते मार्केटला आपण त्या बोरनारे साहेबांनी व्यक्त केलं की त्याच्या माध्यमातून इतर मार्केटच्या व्यापाऱ्यांवर त्याचा परिणाम होणार आहे का, तर कुठलाही हो तशाच पद्धतीचे आपण त्याच्यामधले जे BSc, MSc, ॲग्री अशा टाईपचे, MBA अशा टाईपचे लोक घेऊन आपण त्यांना ते काम देणार आहे. जर शासन म्हणून जरी करत नसलो तरी आपण बाजार सक्षम, पुण्याची बाजार समिती सक्षम आहे, जालना सक्षम आहे, संभाजीनगर सक्षम आहे. या बाजार समितीला तुम्ही या बाजार समितीला खोलायला लावा ना आपलं ऑफिस तिकडे. तशी परवानगी द्या तुम्ही, त्यांना द्या, पणन मंडळाच्या माध्यमातून परवानगी द्या. जरूर विचार करू अध्यक्ष महोदय. त्याच्या माध्यमातून कुठल्याही व्यापाऱ्यांवर त्याचा परिणाम होणार नाही. हा सुझाव जो आहे की शेतकऱ्यांची संख्या वाढवावी याच्या संदर्भातला आम्ही प्रस्ताव दिलाय. हा सुझाव जो एक व्यापाऱ्यांमध्ये आरक्षण नसावं हा सुझाव सुद्धा मान्य. या सगळ्या सुझावांचा अंतर्भाव त्याच्या माध्यमातून करणारे ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोले यांनी सांगितलं बा याच्या माध्यमातून शेतकरी हा केंद्रबिंदू राहणार आहे. या जेव्हा मार्केट अशा प्रकारची आपण निर्माण करू, पॅरिसची जी मार्केट आहे, रुंगीस मार्केट जगातली, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही महाराष्ट्राच्या बाबतीत ऐकलंय, आमच्याकडे जे काय पद्धती आहेत त्या पद्धती संदर्भात आम्ही तुमच्याबरोबर पार्टनर करायला तयार आहे, मदत करायला तयार आहे, आमच्या सगळ्या प्रणाली या तुमच्याबरोबर शेअर करायला तयार आहे. मग असा सगळा विचार करून आपण त्याच्या माध्यमातून काम करतोय. कुठली मार्केट MNIची पॉलिसीमध्ये 5-6 मार्केट बसतात, पण कुठली मार्केट घ्यावी त्याच्यावर चेअरमन व्हावा असा कुठला हेतू नाही. आपली जी 1200 एकरवर बनवणारी इंटरनॅशनल मार्केट त्याचा आपल्याला विचार आहे. युनिफाईड लायसन्सच्या माध्यमातून ती इनाम पद्धतीने राहणार. सगळ्या प्रकारचे आम्ही त्याच्यामधनं जरूर एक चांगला सुझाव आलाय की कुठेतरी कोणीतरी खरेदी करतं आणि मग पैशांचा प्रॉब्लेम येतो आणि मग त्या संदर्भातली LC असेल, लेटर ऑफ क्रेडिट असेल किंवा बँक गॅरंटी असेल, असं घेऊनच त्याला
तो युनिफाईड लायसन देण्याचा सुद्धा आमचा विचार त्याच्या माध्यमातून राहणार आहे. आपण सगळ्यांनी या बिलामध्ये अत्यंत चांगले सुझाव मांडलेत. या सगळ्या हो त्याच्या बाबतीत हाय. मी एक प्रश्न उत्तर झालं श्री अनिल पाटील साहेबांनी जे मांडलंय त्याच्यामध्ये सिंगल युनिफाईड लायसनच्या माध्यमातून जर त्याच्यामध्ये टंटा जर झाला तर 30 दिवसाच्या आत, या नियमामध्येच आहे, 30 दिवसाच्या आत संचालकाकडे याचा निवाडा झाला पाहिजे. अन्यथा 30 दिवसामध्ये शासनाच्या माध्यमातून तो निवाडा झाला पाहिजे. तेच सांगितलं ना, त्याच्यामध्ये मार्केट. हो सर, त्यांना आता देऊ शकतो का आपण? आजच्या या आपल्या याच्यामध्ये संचालकाकडे आहे आणि सरकारकडे, परंतु सुझाव अत्यंत चांगला आहे. त्याला कसं आपल्याला खाली डेलिगेशन, एक मिनिट उत्तर देऊ द्या. डेलिगेशन ऑफ पॉवर करून त्याला सोयीचं कसं होऊ शकेल त्याचा जरूर विचार करण्यात येईल. रूल्स मध्ये करू. मंत्री तुम्ही सिनियर आहात, तिथं थोडं लक्ष घाला. काय झालं आता आपली अवस्था शेतकऱ्यांची बाजार समितीत काय? संत तुकाराम महाराज म्हणत होते, मडे झाकूनही करती पेरणी, कुणी बियाची वाणी लवल आहे. त्याचा अर्थ असा आहे अध्यक्ष महाराज, शेतकरी स्वतःच्या घरातील दुःखे संकटे बाजूला सारून जगासाठी पेरणी करतो. एवढे कष्ट करून त्याच्या हातात काही पडत नाही. मी आपल्याला सांगितलं की शेतकरी हा केंद्रबिंदू असला पाहिजे. आमच्या अनिल पाटलांनी जो प्रश्न उपस्थित केला, कारण की आपण पाहतो की पीक विम्यामध्ये काय गत झाली शेतकऱ्यांची, त्या ऑफिसच तिथं नाही. तो शेतकरी पुण्याला नाही जाणार, तो शेतकरी मुंबईला नाही जाणार. आणि काय त्याचा अडचणी होतात त्याला एकदा या बिलामध्ये आपण एकदा स्पष्टीकरण आणलं पाहिजे. नाहीतर त्याला तिकडे जायला, नाहीतर म्हणते आमचा काय संबंध आहे, तुमचं कोणी ऐकायला तयार राहत नाही तिथं खालच्या पातळीवर, ना तुमचा AR ऐकायला तयार राहत नाही, DDR ऐकायला तयार राहत नाही. तर त्यामुळे तुमचं या बिलामध्ये स्पष्टीकरण आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला शेतकऱ्यांना त्रास होता कामा नये. नाहीतर माल आपण माल विकू, तो कुठे दिल्लीचा माणूस विकत घेईल, कुठला बाहेरचा माणूस विकत घेईल, त्याच्या मागे शेतकरी कुठे फिरत बसेल. त्यामुळे एकदा हा स्पष्टीकरण त्याच्यामध्ये आलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या जीवनातलं हे दुःख नाहीसं झालं पाहिजे. मंत्री अध्यक्ष महोदय, सूचना अत्यंत योग्य आहे की शेतकरी ज्यावेळेस माल विकतो तो काय त्याच्या मागे तो एकदा विकल्यानंतर त्याचा जर काय टंटा झाला, म्हणजे प्रयत्न असाच असेल की सगळ्या प्रकारचे नियम आपण रेग्युलेशन टाकून कुठल्या प्रकारची अडचण येऊ देणार नाही. परंतु जर टंटा झाला तर तो जिल्हा लेवलवरच त्याची व्यवस्था होऊ शकेल. अशा प्रकारचं पॉवरचं डेलिगेशन करून या बिलच्या रूल्समध्ये तसं टाकण्यात. हो, मंत्री महोदयांचं उत्तर झालं ना आता. हो, पण मग तुम्ही पाहिजे ना सभागृहात, तुम्ही सभागृहात पाहिजे ना. चला, अध्यक्ष मध्ये माझा मंजूर करा. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 93 महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनिमय सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. मांडायचं नाही का? आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2ला कोणतीही सुधारणा नाहीत म्हणून तो सभागृहाच्या मतास टाकण्यात येईल. खंड 2 विधेयकाचा भाग समजण्यात यावा. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 हा विधेयकाचा भाग झाला. खंड 3ला श्री रणधीर सावरकर व श्री समीर कुनावार यांनी सुधारणा सुचवली आहे, त्यांनी ती मांडावी. त्या अनुमतीने मी खाली सुधारणा मांडतो. खंड 3 पृष्ठ क्रमांक 3 ओळ क्रमांक 12 मध्ये त्या विभागातील 4 शेतकरी या मजकुराऐवजी त्या विभागातील अथवा राज्यातील 5 शेतकरी हा मजकूर दाखल करण्यात यावा ही विनंती अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये दुसरी ओळ आहे, ओळ क्रमांक 21 ते 23 मध्ये
त्यापैकी एक महिला असेल आणि एक अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्ग किंवा निर्दिसूचित जमाती, विमुक्त जाती किंवा भटक्या जमाती यामधील व्यक्ती असेल हा मजकूर वगळण्यात यावा. सुधारणा अशी आहे की खंड 3 पृष्ठ क्रमांक 3 ओळ क्रमांक 12 मध्ये त्या विभागातील 4 शेतकरी या मजकुराऐवजी त्या विभागातील अथवा राज्यातील 5 शेतकरी हा मजकूर दाखल करण्यात यावा. ओळ क्रमांक 21 ते 23 मध्ये कंसातील त्यापैकी एक महिला असेल आणि एक अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्ग किंवा निरधिसूचित जमाती, विमुक्त जाती किंवा भटक्या जमाती यामधील व्यक्ती असेल हा मजकूर वगळण्यात यावा. प्रश्न असा आहे की खंड 3 पृष्ठ क्रमांक 3 ओळ क्रमांक 12 मध्ये त्या विभागातील 4 शेतकरी या मजकुराऐवजी त्या विभागातील अथवा राज्यातील 5 शेतकरी हा मजकूर दाखल करण्यात यावा. ओळ क्रमांक 21 ते 23 मध्ये कंसातील त्यापैकी एक महिला असेल आणि एक अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती किंवा इतर मागासवर्ग किंवा निरधिसूचित जमाती, विमुक्त जाती किंवा भटक्या जमाती यामधील व्यक्ती असेल हा मजकूर वगळण्यात यावा. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. सुधारणा संमत झाली. खंड 3 सुधारल्याप्रमाणे विधेयकाचा भाग समजण्यात यावा. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 3 सुधारल्याप्रमाणे विधेयकाचा भाग झाला. खंड 4 ते 9 ला कोणत्याही सुधारणा नाहीत म्हणून ते सभागृहाच्या मतास टाकण्यात येतील. खंड 4 ते 9 विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. बहुमत आहे. खंड 4 ते 9 विधेयकाचे भाग झाले. खंड 10 ला श्री रणधीर सावरकर व श्री समीर कुनावार यांनी सुधारणा सुचवल्या आहेत, त्यांनी ती मांडावी. महोदय आपल्या अनुमतीने मी खाली सुधारणा मांडतो. महोदय, टेक्निकल सुधारणा आहे. राज्य शासनास या मजकुराऐवजी म्हणजे खंड क्रमांक 10 पृष्ठ क्रमांक 6 ओळ क्रमांक 17 व 18 मध्ये राज्य शासन या मजकुराऐवजी संचालकास या मजकुराऐवजी राज्य शासनास देण्यात येईल, या मजकुराऐवजी संचालकास देण्यात येईल हा मजकूर दाखल करण्यात यावा. सुधारणा अशी आहे की खंड 10 पृष्ठ क्रमांक 6 ओळ क्रमांक 17 व 18 मध्ये राज्य शासनास या मजकुराऐवजी संचालकास या मजकुराऐवजी राज्य शासनात देण्यात येईल, या मजकुराऐवजी संचालकास देण्यात येईल हा मजकूर दाखल करण्यात यावा. प्रश्न असा आहे की खंड 10 पृष्ठ क्रमांक 6 ओळ क्रमांक 17 व 18 राज्य शासनास या मजकुराऐवजी संचालकास या मजकुराऐवजी राज्य शासनात देण्यात येईल, या मजकुराऐवजी संचालकास देण्यात येईल हा मजकूर दाखल करण्यात यावा. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. सुधारणा संमत झाली. खंड 10 सुधारल्याप्रमाणे विधेयकाचा भाग समजण्यात यावा. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 10 सुधारल्याप्रमाणे विधेयकाचा भाग झाला. खंड 11 व 12 ला कोणत्याही सुधारणा नाहीत म्हणून ते सभागृहाच्या मतास टाकण्यात येईल. खंड 11 व 12 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 11 व 12 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. विधेयक संमत करणे. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 93 महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक 2025 सुधारणासह संमत करावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 93 महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक 2025 सुधारणांसह संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 93 महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक 2025 सुधारणांसह संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे,
प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक सुधारणांसह संमत करण्यात आले. शासकीय विधेयके पुरस्थापनार्थ सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108. आता काय महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्स ते बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्यांची विक्री, व्यवस्था व हस्तांतरण यांचे नियमन करण्यास ज्या पहिल्या होत्या त्याच्यामध्ये पहिलं एक विधेयक घातलं तुम्ही. ले करताय का? हक्काच्या फ्लॅट्स बाबत ते बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्यांची विक्री, व्यवस्था व हस्तांतरण यांचे नियमन करण्यासंबंधी सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्स बाबत ते बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्यांची विक्री, व्यवस्था व हस्तांतरण यांचे नियमन करण्यासंबंधी सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्स बाबत ते बांधण्यात प्रोत्साहन देणे, त्यांची विक्री, व्यवस्था व हस्तांतरण यांचे नियमन करण्यासंबंधी सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय, मांडू. महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्स बाबत ते बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्यांची विक्री, व्यवस्था व हस्तांतरण यांचे नियमन करण्यासंबंधी सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025 सुधारणा स्वीकृत झाल्यास सुधारल्याप्रमाणे संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 108 महाराष्ट्र मालकी हक्काच्या फ्लॅट्स बाबत ते बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्यांची विक्री, व्यवस्था व हस्तांतरण यांचे नियमन करण्यासंबंधी सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2025 मांडण्यात आले. मी परवाच्या दिवशी पुण्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे काही घटना झाली होती आदिवासी आश्रमशाळेमध्ये कॉलेजच्या मुलींना, माध्यमिकच्या मुलींना प्रेग्नेन्सी टेस्ट मागून त्यांना प्रवेश देण्याच्या बाबतची एक भूमिका मी मांडली होती. त्याला सविस्तर वाचलं नव्हतं. याच्यासाठी वाचलं नव्हतं की हा प्रकार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात घडते आहे आणि मुलींवर अत्याचार आता आश्रमशाळेमध्ये होतं आणि तुम्हीच बावनकुळे साहेब आम्ही सांगितलं निवेदन सादर करू. 2 दिवस झाले. एवढी लाजिरवाणी घटना ज्या महाराष्ट्रात घडली, सावित्रीबाई फुलेंच्या महाराष्ट्रात घडली आणि सरकार साधं निवेदन करायला तयार नाही. नेमकं घटना काय झालं? महाराष्ट्राचं वस्त्रहरण करायला लागलं का सरकार? म्हणून आम्ही तुम्ही शब्द दिला होता, तुमचा शब्द मोठा असतो या सदनामध्ये. पण 2 दिवस झाले या सभागृहात पुण्या जिल्ह्यामध्ये झालेल्या आश्रमशाळेमधली घटना प्रेग्नेन्सी टेस्ट मागण्याच्या त्याबद्दलचं साधं आम्हाला निवेदन पण करत नाही आपण लोक. अध्यक्ष महोदय, उद्या निवेदन करतो. आता लक्षवेधी घ्यायची का बिलं घ्यायची? आपण बिलं चालू आहे, काहीतरी एक घ्यावं लागेल ना. नाही असं करता नाही येणार. एक तर बिलं घ्या किंवा लक्षवेधी घ्या ना साहेब. काय करायचं घ्यायची? मग लक्षवेधी पूर्ण घ्यायच्या का? अरे असं मंत्री महोदय,
एक तर बिलं घ्यायचे किंवा लक्षवेधी घ्या ना, बिलं घ्यायचे याचं. नाही आता अध्यक्ष महोदय, तीन बिलं महत्वाची आहे, पण गुलाबरावचं म्हणणं आहे एक त्यांची लक्षवेधी घ्या. 3 बिलं महत्वाची आहेत, 3ही बिलं घ्यायची आहेत. लक्षवेधी गुलाबरावची घ्यायची आहे, त्यांचं म्हणणं असं आहे. सकाळी तुम्ही आम्हाला सांगून द्या ना की तुमची लक्षवेधी घेणार नाही, पहिले बिलं घेऊ. आम्ही 9 तास बसलोय. आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही उद्या ती तयारी केली असती. याशिवाय असं नाही होत ना सभागृहात. चला ठीक आहे मंत्री महोदय, लक्षवेधी किती आहे, क्रमांक काय? हॅलो 293. मी अध्यक्षांची चर्चा करून सांगतो. लगेच सांगतो मी, अध्यक्ष महोदयांशी चर्चा करतो. लक्षवेधी सुरू करा ना मंत्री महोदय. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, पुणे आणि शहराच्या वाहतुकी समस्येसंदर्भातली ही लक्षवेधी आहे आणि याच्यामध्ये मी सभागृहाचा वेळ न घेता थेट काही प्रश्न उपस्थित करतो आणि त्याची माननीय मंत्री महोदयांनी उत्तर द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. कुठे पुण्याच्या ट्रॅफिकच्या समस्या पाहता प्रथमतः मी शासनाचं आभार मानतो की खूप चांगले प्रकल्प 2014 ते 19 दरम्यान नियोजित केले आणि त्याची अंमलबजावणी आता चालू आहे. आणि त्यातील सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे पुणे रिंग रोड आणि त्याच्यामध्ये पूर्व आणि पश्चिम अशा 2 मान्यता दिल्या आणि आता पूर्व एक्सटेन्शनची मान्यता देऊन त्याचं काम सुरू होण्याची आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. MSIDC सुद्धा पुणे अहिल्यानगर आणि पुणे सोलापूर रस्त्यावर एलिव्हेटेड 2 रस्ते करत आहे, त्यामुळे सुद्धा वाहतूक समस्या कमी होणार आहे. आणि PMRD इनर रिंग रोड करते, त्यामुळे सुद्धा समस्या कमी होईल अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. मी काल चर्चेमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे मुंबईची जशी वाहतुकीची समस्या कमी झाली तशाच प्रकारे पुण्याचा सुद्धा वाहतुकीचा श्वास या निमित्तानं मोकळा होईल अशा प्रकारची आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. मी स्पेसिफिक 2-3 प्रश्न फक्त विचारणार आहे. त्याच्यामध्ये पूर्व आणि पश्चिम जे काही रिंग रोडचं काम सुरू झालेलं आहे ते काम गतीनं चालू आहे, परंतु ते कधी पूर्ण होईल हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की पुणे अहिल्यानगर आणि पुणे सोलापूर या एलिव्हेटेड रोडचं काम टेंडर काही एका रस्त्याचं झालंय, दुसरं प्रोसेसमध्ये आहे. हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे प्रकल्प MSIDC करत आहे. हे दोन्ही पूल किती कालावधीमध्ये आपण पूर्ण करणार हा माझा दुसरा प्रश्न आहे. ही पुलाची कामं सुरू असताना पुणे सोलापूर रस्त्यावर आणि पुणे अहिल्यानगर रस्त्यावर आपल्याला अजून एक लेन करायला संधी आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकची समस्या कमी करण्यासाठी पुणे राजगुरुनगर या रस्त्यावर सुद्धा दोन्ही बाजूनी एक लेन होऊ शकते अशी स्थिती आहे. तर ही कामं सुरू असताना ह्या तिन्ही रस्त्यावरची एक लेन आपण कामं सुरू होण्यापूर्वी करणार का हा माझा दुसरा प्रश्न आहे. तिसरा एक महत्त्वाचा माझ्या मतदारसंघाशी संबंधित प्रश्न आहे. पुण्यापासून लोणी काळभोरपर्यंत मेट्रोची मान्यता आपण दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो काही प्लॅन तयार केलेला आहे तो कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनमध्ये त्याचा समावेश झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये वाढती लोकसंख्या पाहता आणि PMRDचं नियोजन पाहता लोणी काळभोरपासून यवतची जी मागणी आहे त्याचा अंतर्भाव करणार का हा माझा तिसरा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न PMRDच्या माध्यमातून जे काही इनर रिंग रोडचं काम आहे त्याच्यामध्ये संपादनाचं काही निधी द्यावा लागेल आणि काही DP प्लॅन्समध्ये रस्ता त्या ठिकाणी नियोजित आहे, त्यामुळे याचं इंटिग्रेटेड प्लॅनिंग केलं तर इनर रिंग रोडचं सुद्धा काम सुरू होऊ शकतं आणि PMRD त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ शकतं. तर हे काम आपण कधीपर्यंत सुरू करणार. आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, या परिसरातून जाणारे 2 महत्त्वाचे रस्ते आहेत. अहिल्यानगर टू संभाजीनगर हा पुण्याला जोडणारा एक रस्ता होतोय आणि तळेगाव चाकण शिक्रापूर हा एक महत्त्वाचा रस्ता होतोय. या रस्त्यांची कामं आपण कधी सुरू करून कधीपर्यंत पूर्ण करणार मी परत काहीच प्रश्न विचारणार नाही, फक्त या सगळ्यांची उत्तरं तुम्ही सगळी द्यावी एवढी अपेक्षा नक्की माझी आहे. अध्यक्ष महोदय, पुणे शहराचे वाढते नागरिकीकरण, वाहतूक कोंडी आणि वाहतूकचं नियोजन या संदर्भामध्ये आपण
त्या ठिकाणी नियोजन करीत असताना MSRDC विभागाच्या माध्यमातून रिंग रोड, MSIDC विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पायाभूत सुविधा, रस्ते आणि मेट्रोच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यवस्था करण्याचं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे। यामध्ये रिंग रोडच्या संदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम अशा पद्धतीने 2 विभागात रस्ते त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेले आहे। पुणे रिंग रोड पूर्वचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 12 पैकी 9 पॅकेजचं काम त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि साधारणपणे जे काही 3 पॅकेजचं प्रशासकीय मान्यता स्तरावर आहे आणि मे 26 पूर्वी या 3 पॅकेजची निविदा त्या ठिकाणी प्रसिद्ध करून ऑक्टोबर 26 मध्ये ते 3 पॅकेजचंही काम त्या ठिकाणी सुरू केलं जाईल। अध्यक्ष महोदय, पश्चिमचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 5 विभागांमध्ये त्याचं विभागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि 5ही ठिकाणी त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत। अध्यक्ष महोदय, MSIDCच्या माध्यमातून हडपसर ते यवत या कामाच्या संदर्भातली निविदा आता प्रगतीपथावर आहे आणि निविदा भरण्याची अंतिम तारीख 22/12/2025 आहे। पुणे ते शिरूर या रस्त्याच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाची मान्यता 4/12/2025 ला प्राप्त झालेली आहे आणि निविदाकारास स्वीकृती पत्र देण्याची प्रक्रिया आता त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे। शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड प्रकल्प या कामाचं आता भूसंपादनाचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी करण्यात येईल। तळेगाव चाकण शिक्रापूर निविदा प्रक्रिया आता या कामाची प्रगतीपथावर आहे आणि निविदा भरण्याची अंतिम तारीख 22/12/2025 ची आहे। आणि मेट्रो प्रकल्पाच्या संदर्भामध्ये महामेट्रोद्वारे सोलापूर रोड लगत असलेल्या हडपसर ते लोणी काळभोर मेट्रो कॉरिडॉरसाठी सविस्तर प्रकल्प अहवाल DPR त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि साधारणपणे 11.8 किलोमीटर लांबीचा 5/12/25 रोजी याला शासनाने त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे। या मेट्रोच्या संदर्भामध्ये पुढच्या टप्प्याच्यासाठी काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, कारण त्या ठिकाणी एक क्रॉसिंग फ्लायओव्हर त्या ठिकाणी जातो आहे आणि म्हणून पाहिजे तर आपल्याला संबंधित अधिकाऱ्यांशी तुम्हाला संवाद साधून त्या ठिकाणी बैठक करण्याची सूचना केली जाईल। त्या ठिकाणी टेक्निकल काही मुद्दे असल्यामुळे त्याची फिजिबिलिटी त्या ठिकाणी बघावी लागणार आहे आणि याची व्यवहार्यता त्या ठिकाणी तपासून पुढचा निर्णय केला जाईल। सुनील अण्णा, प्रश्न लगेच होऊन जाईल। एक मिनिट अण्णा, अण्णा एक मिनिट अण्णा एक मिनिट जरा, अण्णा एक मिनिट जरा। पुणे शहर आणि परिसराच्या या वाहतुकीच्या समस्यांच्या संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदय, स्थानिक सर्व लोकप्रतिनिधी महोदय, माननीय मुख्यमंत्री स्तरावरून या प्रकल्पांशी निगडीत असलेल्या विविध यंत्रणा ज्या ज्या काही आहेत, भूसंपादनाचा विषय असेल, आवश्यक त्या परवानग्या असतील, कामांच्या प्रगतीच्या संदर्भामध्ये वेळोवेळी त्याचा आढावा घेण्यात येतो आहे आणि त्यातल्या त्यात वाहतूक सुरळीत कसं राहील या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत। कुल सर, जे आता माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की टेक्निकल हडपसरच्या संदर्भातली जी अडचण आहे, मला जी माहिती आहे त्याप्रमाणे त्या संदर्भामध्ये सगळ्या विभागांच्या बैठका होऊन ती तांत्रिक अडचण कशी दूर करायची या संदर्भातला निर्णय झालेला असल्यामुळे आता उरुळी कांचनपासून यवतपर्यंतची जी मागणी आहे, जो PMIDचा महत्त्वाचा भाग आहे, ग्रोथ सेंटर आहे, त्या संदर्भातला आपण सकारात्मक विचार करणार का, हा एक माझा प्रश्न आहे। आणि दुसरा प्रश्न, आता खडकवासला टनेलचं काम झाल्यामुळे खडकवासल्यापासून जवळपास लोणी काळभोरपर्यंत जवळपास 100 मीटरपासून 200 मीटरपर्यंत रुंदीची जागा ही आपल्याला शासनाकडे शासनाच्या मालकीची उपलब्ध, जलसंपदा विभागाची उपलब्ध होईल। त्याच्यावर आमची सगळ्यांची मागणी आहे की जर वाहतुकीचं नियोजनासंदर्भामध्ये व्यवस्थित आराखडा तयार केला
तर आम्हाला सगळ्यांना त्या वाहतूक कोंडीतून बाहेर पडायला सोयीचं होईल तसा आराखडा आपण तयार करणार का? आणि जो काही रिंग रोड केलाय त्याच्यामध्ये मेट्रोचं नियोजन आपण म्हणजे जो MSRDC रिंग रोड पुण्याच्या भोवती करतंय त्याच्यामध्ये मेट्रोचा समावेश केलेला आहे का, हा माझा प्रश्न आहे. मंत्री अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये विभागाचा आणि सन्माननीय आमदार महोदयांशी बैठक त्या ठिकाणी करून सर्व टेक्निकल गोष्टी त्यांच्यासमोर त्या ठिकाणी ठेवल्या जातील. सुनील अण्णा. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राहुलदादा कुल यांनी पुणे शहर आणि ग्रामीण भागाच्या लगत असलेल्या ट्रॅफिकच्या समस्येवरती खूप महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी लक्षवेधीतून उपस्थित केला. माझा सन्मान्य मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण रिंग रोडची जी काही आता डेव्हलपमेंट करतोय किंवा जो पूर्णपणे बांधण्याचं काम MSRDCच्या यंत्रणेच्या माध्यमातून करतोय, याचा कालावधी किती आहे? आपण सांगितलं की 10 फेजपैकी 7 फेजचं काम सुरू झाले, 3 फेजचं काम अजून सुरू व्हायला काही मे जूनपर्यंत कालावधी जाणार आहे, परंतु ही पूर्ण करण्याचा कालावधी किती आहे याची स्पष्टता आपण आपल्या उत्तरात दिली नाही. आणि दुसरं, तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याचं सुद्धा निविदेची अंतिम तारीख 22/12/2025 आहे, परंतु 22 तारखेनंतरनं निविदा भरण्याची मुदत संपल, त्यानंतरनं महिना दीड महिना टेंडर प्रोसिजरला जाईल, त्यानंतरनं वर्क ऑर्डर, या सगळ्या प्रक्रियेला जवळपास अजून 3 महिन्याचा किमान कालावधी जाईल आणि 3 महिन्यानंतरनं टेंडर पूर्ण झाल्यावरती त्याचं काम प्रत्यक्षात सुरू होईल. काम सुरू होऊन पूर्ण व्हायला 2-2.5 वर्षाचा कालावधी आहे, परंतु तोपर्यंत तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याच्या साईडच्या लगत आपल्या हद्दीत किंवा आपल्याकडे जी जागा आपल्या ताब्यामध्ये आहे त्याचं साईड पट्ट्या किंवा त्याला साईडने जे काय आता आपल्याला म्हणजे मजबूतीकरण करता येईल ते करून तात्काळ तो प्रश्न लगेच मार्गी लावता येईल का? आणि जो आता पावसाळ्यामध्ये खड्डे पडलेत, ज्या ज्या ठिकाणी क्रॉसिंग आहेत तिथं काही आपण त्वरित व्यवस्था करणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी तात्पुरती जी काही व्यवस्था करण्याच्या संदर्भातली सूचना आहे ती निश्चितपणे तपासून घेतली जाईल. पुणे रिंग रोड प्रकल्प पश्चिम भाग हा साधारणपणे मे 27 पर्यंत पूर्ण करणं अपेक्षित आहे आणि पूर्व भाग मे 28 पर्यंत पूर्ण होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. चला. सन्माननीय सदस्य राहुल कुल साहेबांनी जी लक्षवेधी साहेब, आमच्या सोलापूर जिल्ह्यातनं पुणे पास करून मुंबईला येण्यासाठी साधारणपणे आम्हाला यवतपर्यंत यायला दादा 1 तास लागतो, पण आमच्या भागातले सगळे पेशंट पुणे किंवा मुंबईला रेफर केले जातात आणि मग ते ज्यावेळेस यवतला किंवा पालखी मार्गानं आम्ही सासवडपर्यंत येतो, पण पुण्यामध्ये आणि पुण्यातनं पास व्हायला जसं आपण रिंग रोडचं काम आत्ता सांगितलं तसंच यवत ते हडपसर जे कामाची आता आपण निविदा करतोय त्याच्यात पुन्हा त्या ठिकाणी रुंदी आणि त्याच्या 8 लेनपेक्षा जास्त असेल तरच त्याचा उपयोग होईल. आणि हे आम्हाला पुणे पास करणं मुंबई आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना यासाठी आपण मगाशी जसं आत्ताच्या उत्तरात सांगितलं की मे 2027 पर्यंत करणार, तसं यवत ते हडपसर हे कधीपर्यंत पूर्ण होणार हे देखील आपण सांगा. किती नंबरची आहे ती? याबद्दल कालच मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतलेली होती. पहिल्यांदा ते हडपसरपासून होतं, परंतु आम्ही सगळ्यांनी आग्रह केला आणि भैरोबा नाल्यापासून फ्लायओव्हर सुरू करायचा, तो डायरेक्ट बाहेर काढायचा. अशा पद्धतीनं मध्ये 2 जे काही जुने पूल आहेत ते काढावे लागतात, त्याला 25-30 वर्ष झाली. ते हडपसरला असतो आणि एक मगरपट्ट्यातनं आला. काल ती मिटिंग झालेली आहे. पूर्णपणे महायुतीचं सरकार त्या कामाच्या पाठीशी आहे आणि काल सगळ्याला मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर मान्यता दिली गेलेली आहे आणि त्याचा एकदा DPR तयार झाला की ताबडतोब काम करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. मी देखील पालकमंत्री म्हणून देखील आणि वित्तमंत्री म्हणून त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. ते लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या करता आमदार महोदय आमचा प्रयत्न आहे. लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक नाही, मी म्हणतोय तो रस्ता वेगळा. आपण सोलापूर पुणा रोडच्या बद्दल त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. आपण म्हणताय तो एक रस्ता
डायरेक्ट संभाजीनगर तो पुणा हा सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी तो घेतलेला आहे आणि तो वेगळ्या पूर्णपणे आत्ता संभाजीनगर, अहिल्यानगर आणि शिरूर मार्गे पुणा आहे, त्याला पॅरलल दुसरा रस्ता करण्याचं ते चाललेलं आहे, ते त्यांनी मनावर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारची जबाबदारी जमीन ॲक्वायर करण्याच्या संदर्भातली आहे, त्याला पण आपण सपोर्ट करतोय कारण तो रस्ता होणं नितांत गरजेचं आहे. पण मग कोणती आहे ती कुठे मग ती त्यांनी मगाशी उत्तर दिलं त्या रिंग रोडला हे सगळे जोडले जाणार आहेत. अध्यक्ष महोदय एक बोला. अध्यक्ष महोदय आता आदरणीय दादा इकडेच आहेत. दादा आपण युनिव्हर्सिटीचा जेव्हा फ्लायओव्हर तोडला त्यावेळेला आपण पर्यायी व्यवस्थेवरती थोडा आपण भर दिला होता. तसंच रिंग रोडचं पूर्ण काम होईपर्यंत त्याची तात्काळ पर्यायी व्यवस्था ह्याच्याबद्दल थोडा विचार व्हावा, ह्याच्याबद्दल आपण थोडं विचारधीन राहावा अशी माझी विनंती. ह्याच्यावरती काही करता येईल का, काय मत असेल तर. अध्यक्ष महोदय, सजेशन फॉर ऍक्शन. रेग्युलर तर लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे बोला बोला तुम्ही बोला. लक्षवेधी स्वीकारली ना, बोला ना. अध्यक्ष महोदय, पुणे शहर असेल किंवा पुणे शहराच्या उपनगरामध्ये दिवसेंदिवस वाहतुकीचा प्रश्न हा या ठिकाणी तीव्र होत चाललेला आहे. खरं तर उपनगरामध्ये वाढती लोकवस्ती, वाढती वाहनांची संख्या पाहता या परिसरामध्ये आणि उपनगरामध्ये खरं तर माझ्या मतदारसंघामध्ये येणारा जो भाग आहे, मग तो सिंहगड रोड असेल, वारजे असेल, शिवणे असेल, कोथरूड असेल, नरे असेल, धनकवडी असेल, भारती विद्यापीठ असेल, या परिसरामध्ये वाहतुकीचा प्रश्न हा या ठिकाणी दिवसेंदिवस जटिल होत चाललेला आहे. याचं कारण एकच आहे की त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने या ठिकाणी डीपीतले रस्ते असतील किंवा आरपीचे रस्ते असतील हे या ठिकाणी विकसित न झाल्यामुळे, त्याचप्रमाणे चौकामध्ये असणारं अतिक्रमण या ठिकाणी न काढल्यामुळे वाहतुकीचा प्रश्न हा दिवसेंदिवस या ठिकाणी मोठा होत चाललेला आहे, तीव्र होत चाललेला आहे. मी या लक्षवेधीच्या माध्यमातून या ठिकाणी एक शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो की बृहन्मुंबई महापालिकेच्या तुलनेने पुणे शहराचं, पुणे महानगरपालिकेचं भौगोलिक क्षेत्र हे या ठिकाणी मोठं होत चाललेलं आहे आणि असं असताना सुद्धा पुणे शहर, पुणे महानगरपालिकेसाठी ट्रॅफिक प्लॅनर हे पद आकृतीबंधात निर्माण करून भरती करण्याचा निर्णय शासन घेणार आहात का? कारण अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी ट्रॅफिक प्लॅनर नसल्यामुळे या ठिकाणी कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्या ठिकाणी भरती करायची, परंतु पुणे महानगरपालिका एवढी मोठी सक्षम असताना सुद्धा पिंपरी चिंचवड महानगरपालिका करू शकते, तर पुणे महानगरपालिका का करू शकत नाही? या संदर्भामध्ये ट्रॅफिक प्लॅनर हे पद आहे ते आकृतीबंधात निर्माण करून त्याची भरती करण्याचा निर्णय शासन किती दिवसात घेणार, हा माझा एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये आपण या ठिकाणी मान्य विकास आराखड्यातील आराखड्यातील रस्ते विकसित करण्यासाठी पुणे महानगरपालिकेमार्फत भूसंपादन व तडजोडी ताबे घेऊन रस्ते विकसनाची कामे केली जातात. या ठिकाणी माझा एक दुसरा प्रश्न असा राहील की माझ्या मतदारसंघामध्ये कोणते कोणते रस्ते या ठिकाणी तडजोडीने भूसंपादन केलेले आहे याची यादी आपण अधिवेशन संपण्यापूर्वी आपण या ठिकाणी पटलावर ठेवणार का? कारण हा एक माझा, कारण आता आपल्याकडे ती यादी नसणार आहे की जे रस्ते भूसंपादन केलेले आहे किंवा ते आपल्या ताब्यात. हा माझा दुसरा प्रश्न असा राहील जे आपल्या उत्तराला धरूनच मी हा प्रश्न या ठिकाणी विचारला. तिसरा प्रश्न माझा असा आहे की वाहतूक सुरळीत होण्यासाठी प्रकल्पीय कामाअंतर्गत मनुष्यबळ पुरवणे
पुरवण्यात येते. विकसित रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची नियमितपणे कारवाई सातत्याने करण्यात येते. रस्ते विकसनासाठी 2022-23 ते 2025-26 या आर्थिक वर्षात अंदाजित 1762 कोटी इतका खर्च झालेला आहे असं आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मला या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी किती रस्त्याची कामं झालेली आहे, त्या ठिकाणी किती खर्च झालेला आहे आणि कोणत्या रस्त्यावर ही कामं करण्यात आलेली आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण सविस्तर मला अधिवेशनापूर्वी दिली तरी चालेल. आता आपल्याकडे ही माहिती असेल दिली तर मला आनंदच आहे. मंत्री आणि महोदय, मला हे 3 प्रश्न झाल्यानंतर मला 2 प्रश्न महत्त्वाचे विचारायचे आहे. मी फक्त पॉइंटेड प्रश्न विचारणार आहे. त्या 3 प्रश्नाची अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं. त्यानंतर मी 2 प्रश्न फक्त विचारणार आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी पुणे महानगरपालिका हद्दीतील खडकवासला वाहतुकीच्या संदर्भामध्ये जो प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पुण्याचं क्षेत्रफळ 250 स्क्वेअर किलोमीटरवरनं आता 517 स्क्वेअर किलोमीटरवर गेलेलं आहे आणि 15% वाहतुकीसाठी जागा असावी लागते, ती आता 9.5%च फक्त पुण्यामध्ये असल्यामुळं वाहतुकीच्या संदर्भात हे प्रश्न निर्माण होत आहेत. परंतु या संदर्भात 24/2/2025ला वाहतुकीवर नियंत्रण आणण्यासाठी एक सेल निर्माण करण्यात आला. त्याच्यामध्ये मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता अशा पद्धतीचे आणि ट्रान्सपोर्ट प्लॅनर अशा पद्धतीचे लोक या समितीमध्ये घेऊन ट्रॅफिकमध्ये कशा पद्धतीनं बदल करता येतील, लोकांना कशा पद्धतीनं सुखकर प्रवास करता येईल यासाठी ह्या कमिटीचं गठन करण्यात आलं. परंतु सन्मान्य सदस्यांनी अतिशय एक महत्त्वाची मागणी केली की ट्रॅफिक प्लॅनर ही पोस्ट आकृती बंधामध्ये निर्माण करावी. तशा पद्धतीच्या सूचना महानगरपालिकेला दिल्या जातील. परंतु तोपर्यंत ट्रॅफिक प्लॅनर हा तज्ज्ञ आउटसोर्स करून देखील महानगरपालिकेने घ्यावा अशा पद्धतीचे निर्देश दिले जातील. मंत्री आहे त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न जो रस्त्याचा विचारला, त्यांनी रस्त्याचा विचारला, ॲक्विएशनचा विचारला, ती माहिती माझ्याकडे नाही, ती माहिती पटलावर ठेवेन. नंतर विचारणार होतं असं या ठिकाणी बोललेलो होतो. अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका व PMRD या तिन्ही प्राधिकरणाच्या कार्यक्षेत्रातील वाहतूक व्यवस्था परस्पराशी जोडली गेलेली आहे. या त्यामध्ये समन्वयाअभावी वाहतुकीची कोंडी व नियोजनातील विसंगती वाढत आहे. मी या ठिकाणी मंत्री महोदयाला विनंती करतो की अशा परिस्थितीत संपूर्ण पुणे शहर व पुणे महानगर क्षेत्रातील विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित आमदाराचा समावेश असलेली स्वतंत्र वाहतूक समन्वय समिती नेमण्याचा निर्णय शासन घेणार आहात का, हा माझा एक प्रश्न राहील. आणि दुसरा प्रश्न मी आपल्याला बोललेलो होतो, तिसरी घ्यायची प्रश्न विचारा ना. तापकीर साहेब, नाही हे आम्हाला याचं उत्तर देऊ ना. मंत्री महोदय त्यांनी विचारलं. अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितलं की या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये मुख्य अभियंत्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. परंतु सन्मान्य सदस्यांचं असं म्हणणं असेल की विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली जर समिती नेमली तर ट्रॅफिकवर मार्ग निघू शकतो. तर तशा पद्धतीची समिती नेमली जाईल आणि पुण्याच्या सगळ्या आमदारांना त्या समितीमध्ये घेतलं जाईल. चला ठीक आहे. नाही आता झालं ना, व्यवस्थित पूर्ण उत्तर आलंय ना. हां, किती वेळा विचारायचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर अतिवृष्टीच्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील सिंहगड रोड परिसरातील एकता नगर असेल, विठ्ठल नगर असेल, निंबज नगर असेल, या क्षेत्रामध्ये नदीचे पाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येऊन त्या ठिकाणी वाहतूक विस्कळीत होत असते. यासाठी खरं तर पुनर्नियंत्रण प्रकल्पासाठी शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन निधीतून निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. त्यानुसार 300 कोटीची निविदा काढण्यात आलेली होती, मात्र ती निविदा रद्द केली. याचं कारण मला या ठिकाणी समजू शकलं तर बरोबर. बाकी चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितलं की ही लक्षवेधी जी होती ही ट्रॅफिक पुरती मर्यादित आहे.
टेंडरच्या संदर्भातली, रस्त्याच्या संदर्भातली माहिती सध्या माझ्याकडे उपलब्ध नाही. ती सगळी माहिती पटलावर ठेवण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 3 श्री सुनील शेळगे. महोदय, लक्षवेधी क्रमांक 3 मंत्री महोदय नाही ना. लक्षवेधी क्रमांक 3 मंत्री महोदय आहेत नाही ना, कदम साहेब आहेत. चला लक्षवेधी क्रमांक 4 श्री अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, परतूर, मंठा आणि जालना 3 तालुक्याची वॉटर ग्रीड आहे. इस्रायलच्या तंत्रज्ञानावर आधारित ही वॉटर ग्रीड आहे. या वॉटर ग्रीडला मराठवाड्याचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून मंजुरी दिली होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला हा प्रोजेक्ट आहे. 300 गावं आहेत 3 तालुक्यात. 173 गावापैकी 57 गावात पाणी पोहोचलं नाही. फायनल बिल देऊन टाकलं. टाक्याची कामं अपूर्ण आहेत, वाल बसवणे अपूर्ण आहे, पाईपलाईन करणं अपूर्ण आहे. 173 पैकी 57 गावात पाणी पोहोचलेलं नसताना बिल दिलं. नंबर 2, दुसरी योजना मंठा तालुक्याची 55 गावची. या योजनेचं पाणी फक्त 3 महिने चाललं आणि 3 महिन्यानं पाणी बंद झालं. 27 गावात पाणी पोहोचलं नाही. सगळी कामं अर्धवट आहेत. तर अध्यक्ष महोदय, दोन्ही योजनेचे मिळून 100 गावात पाणी गेलेलं नाही. योजना 1 वर्ष ट्रायल बेसवर चालवायची आणि 1 वर्ष सुरळीत पाणी गेल्यानंतर फायनल बिल द्यायचं होतं. संबंधित 2 प्रभारी कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांनी घाई केली आणि 1 वर्ष ट्रायल न घेता गावात पाणी गेलेलं नसताना 100 गावं पाण्यापासून वंचित आहेत. 5 लाख लोकांचं पाणी आहे 3 तालुक्याचं. तर अध्यक्ष महोदय, पॉइंटेड प्रश्न आहे की ही बिलं संबंधित 2 प्रभारी कार्यकारी अभियंता, 3 उपअभियंता यांनी 1 वर्ष ट्रायल झाल्यानंतर पैसे द्यायचे होते, बिल द्यायचं होतं. बिल दिलं आणि आता 4 महिन्यापासून योजना बंद आहे. अध्यक्ष महोदय, या 5 लोकांचं निलंबन झालेलं आहे. माननीय मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेबांकडे तक्रार केल्यानंतर त्यांनी चौकशी केली आणि 5 लोकांवर निलंबनाची कारवाई झालेली आहे. आता 4 महिन्यापासून पाणी बंद आहे. अध्यक्ष महोदय, आणि सरपंच संघटनेनं आंदोलन केले मुख्य अभियंत्याच्या कार्यालयासमोर. अध्यक्ष महोदय, तिसरी योजना आहे. 3 योजना आहेत. 120 कोटीची योजना आहे. केंद्र सरकारच्या जलजीवन मिशनमध्ये 120 कोटी रुपये ते मंजूर केलेले आहेत आणि या योजनेचं काम 3 वर्षात संपायचं होतं. आता या 3ही योजनेला 10 वर्ष झालेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की हे 5 लोक सस्पेंड झालेले आहेत. त्यांनी अपहार केलेला आहे, चुकीचं काम केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई झाली तर हे 26 कोटी रुपये त्यांच्या मालमत्तेवर बोजा टाकणार का? आणि 10 वर्ष योजनेला विलंब झाला आहे. केंद्राचे पैसे जे आहेत 120 कोटी, त्याच्यातलं 50 कोटीचं काम झालंय, उर्वरित 50 कोटी परत जाण्याची शक्यता आहे. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आमचं डिव्हिजन ते निलंबित झाल्यामुळं आता डिव्हिजनला कोणीच नाही आहे, 1 डेप्टी इंजिनियर आहे फक्त. मंत्री महोदयांनी मला शब्द दिला, मी त्यांना पत्र दिलंय, 1 कार्यकारी अभियंता आणि 2 उपअभियंता मंत्री महोदयांनी द्यावे अशा प्रकारची मागणी आहे. आणि तातडीनं या दोन्ही योजनेचं पाणी 176 गावचं पाणी सोडलं पाहिजे आणि 95 गावचं पाणी सोडलं पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञानावर विकसित असणारी कॅम्प्युटरवर चालणारी ग्रीड आहे. 5 माणसं ग्रीड चालवतात. मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी विशेष लक्ष देऊन पाणी सोडण्याच्या संदर्भात तातडीनं सूचना द्याव्यात. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, 173 गावांची ही प्रादेशिक योजना जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघाती आहे. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजना च्या अंतर्गत ही मंजूर झालेली योजना आहे. तदनंतर ही योजना राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना कार्यक्रमांतर्गत घेण्यात आली. 173 प्रादेशिक योजनेत 18/9/2016 मध्ये याला 234 कोटी रुपये इतके
किमतीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली. तदनंतर 173 गावे प्रादेशिक योजनेनंतर 248.69 कोटी इतक्या रकमेस दिनांक 28/6/2001 रोजी सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली. या योजनेवर एकूण 226 कोटी रुपये इतका खर्च झालेला आहे. 173 प्रादेशिक गावाच्या योजनामध्ये 13.22 कोटी किमतीच्या अंतिम देयक अदा करण्यात आले आहे. तथापि 173 गावे प्रादेशिक योजना भौतिक प्रगती पूर्ण झाली नसल्याने अद्यापही त्याचे लेखे बंद केलेले नाही आहेत. अंतिम देयक अदा करण्याच्या वेळी मोजमाप पुस्तकाच्या नोंदीनुसार अंचेकित योजनेमध्ये 173 पैकी 146 गावांना पाणी पुरवठा योजना सुरू करण्यात आला होता. उर्वरित 27 गावांपैकी 16 गावांना टॅपिंग पॉईंट देण्यात येऊन भविष्यात पाणी पुरवठा करण्याची तरतूद करण्यात आली होती. 9 गावे राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळे पाईपलाईनची तोडफोड झाल्याची बाधित आहे. त्यामुळे त्या विभागास आम्ही कंटिन्यू पत्रव्यवहार केल्यानंतर त्या क्षेत्रावर बैठका सुद्धा झाल्या आहेत, पण 2 गावात ग्रामपंचायत काम करू दिले नाही. त्यामुळे हे काम त्या ठिकाणी निश्चितपणाने थांबलेले आहे. निविदेच्या अटीनुसार आणि चाचणी कालावधी पूर्ण केल्यानंतर ही योजना 3 वर्ष ठेकेदाराने चालवायची होती. हे आमदार महोदयाचं म्हणणं 100% सत्य आहे. योजना एप्रिल 2020 ते 2024 पर्यंत ठेकेदाराने 97 गावांना पाणी दिलेले. त्यानुसार त्यांनी मजिबातर्फत खाजगी ठेकेदारांना योजना चालना देण्यात येत होती. तथापि ग्रामपंचायतकडनं काही पैसे न मिळाल्यामुळे थकीत पाणीपट्टी असल्यामुळे वीज बिल अदा न करण्यामुळे 5 महिन्यापासून ही योजना बंद आहे. हे पण त्यांचं म्हणणं एकदम रास्त आहे. 95 प्रादेशिक योजना ही दुसरी मंठा प्रादेशिक योजना आहे आणि मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल अंतर्गत हीच योजना त्यावेळेस पण मंजूर करण्यात आली होती. 18 मध्ये ही मंजूर करण्यात आली होती. 117 कोटी किमतीची तिला प्रशासकीय मान्यता सुद्धा देण्यात आली होती. 95 गावे प्रादेशिक योजना 132 कोटी इतक्या रकमेस 25/6/2019 सुधारित मान्यता देण्यात आली आणि 100 कोटी.25 एवढा त्याच्यावर खर्च झाला आहे. योजनेची 13.8 कोटीचे अंतिम देयक अदा करण्यात आलेले आहेत. तथापि 95 ग्राव्य प्रदेशाची भौतिक प्रगती पूर्ण झाली नसल्याने अद्यापही त्याचे लेखे बंद ठेवलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्युत जोडणी ही 95 गावाची पाणी पुरवठा योजना 87 गावाची पाणी पुरवठा सुरू करण्यात आला होता. तथापि थकबाकी असल्यामुळे करण्यात आलेले हे वीज बिल 5 महिन्यापासून न भरल्यामुळे ती योजना या ठिकाणी बंद आहे आणि लोक पाण्यापासून वंचित आहे. ही बाबही सत्य आहे. केंद्र सरकारच्या जल जीवन मिशन अंतर्गतमध्ये मार्गदर्शक सूचनानुसार पूर्वीच्या राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना असणाऱ्या 2023 पूर्वी अंतिम करण्यात आलेल्या या तज्ञानुसार जल जीवन मिशन अंतर्गत हा निधी खर्च करण्याचा निर्देश देण्यात आलेले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस माननीय लोणीकर साहेबांनी तक्रार केली त्यावेळेस त्यांच्या तक्रारीमध्ये हायड्रॉलिक्स टेस्टिंग अपूर्ण केली आहे अशी सुद्धा तक्रार त्यांनी माझ्याकडे केली होती. पण मी त्याची माहिती तपशील घेतली असता अभियंत्यांना हे काम न केल्यामुळे RB गाडे असतील किंवा MB गायकवाड असतील असून 6 अधिकाऱ्यांवर आपण निलंबन केलं आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरच्या 9,625च्या अंतर्गत त्या ठिकाणचे मुख्य अभियंता यांनी कंत्राटीदाराच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचं अतिप्रतिदानाची रक्कम वसूल करण्यात यावी आणि कंत्राटदार पूर्ण घेण्याबाबत कळवले होते. पण नंतर 9/7/2025 रोजी विभागीय चौकशी अंतिम पडताळणी करून वसूलपात्र रक्कम किती येते याबाबत अहवाल प्राप्त झाला नसल्यामुळे गुन्हा दाखल करण्याची तशी वसूल करण्याची कारवाई करण्यात येईल असे कळवले त्यावेळेस सुद्धा. त्यामुळे आपली जी सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की लोकांना पाणी मिळालं पाहिजे. ही योजना आपण आपल्या काळामध्ये मंत्री असताना महाराष्ट्रामध्ये एक नवीन मॉडेल म्हणून ही योजना आणली. आपला हेतू जनतेला स्वच्छ पाणी मिळावं, चांगलं पाणी मिळावं याच्याकरता होती. पण मला सांगायला या ठिकाणी वाटेल की जी योजना कॉन्ट्रॅक्टरने चालवायला पाहिजे होती आपण त्याच्याकरता मागणी केलेली आहे. कॉन्ट्रॅक्टरला काळ्या लिस्टमध्ये टाकावं. बऱ्याच आमदारांचेही त्या बाबतीमध्ये पत्र आलेले आहेत. तर निश्चितपणाने शॉर्ट पिरियडमध्ये 8-10 दिवसामध्ये याची चौकशी करू. कॉन्ट्रॅक्टर जर त्याच्यामध्ये दोषी असेलच तर 100% आपल्या मागणीला सन्माननीय माजी मंत्री म्हणून किंवा आपण सध्याचे तिथले आमदार म्हणून आपण जे बोलता ते सत्य मानून
जर तो कॉन्ट्रॅक्टरने आगाऊपणा केला असेल आणि लोकांच्या तोंडाचं पाणी पळवलं असेल तर त्याला काळ्या लिस्टमध्ये टाकू, वेळ पडली तर त्याच्यावर गुन्हा दाखल करू. आणि ज्या गावांची फक्त लाईनमुळे पाणी योजनेचं बंद आहे, मी दुपारीच AC साहेबांना विनंती केली आहे, सीईनं सांगितले आणि आपल्या डिपार्टमेंटकडून पत्र दिलेलं आहे की हे पैसे भरण्याची जबाबदारी आमच्या डिपार्टमेंटची आहे. कदाचित पाणी सुरू झालं असेल असं मला या ठिकाणी वाटतं. आपण त्याचा तपास करावा. 2 दिवसाच्या आत बंद असलेल्या या सगळ्या गावांना पाणी दिलं जाईल अशी खात्री या ठिकाणी देतो. अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये जी तक्रार केली आहे त्याची पूर्ण चौकशी चालू आहे. सध्या ते निलंबित आहे. काहींची डी सुरू आहे, ते पण मी तपास करेल. आणखी याच्या बाबतीत काही तुमची आणखी सूचना असतील तर नम्रपणे त्या स्वीकारून त्याच्यामध्ये जे मला करता येईल, कारण की पाणी पाजणं हे पंतप्रधानापासून तर आपल्या सगळ्यांचं एकमत आहे. जरी ती 2018मध्ये आपण आणलेली मॉडेल होती त्याच आधारावर जल जीवन मिशन पुढच्या काळामध्ये काम करते आहे. मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये आणखी काही मार्गदर्शक सूचना आपल्या असल्या तर नम्रपणे ते आपण स्वीकारू आणि कारवाई करू. महाराज, माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला आता जे भूमिका मांडली, मला तर मंत्री महोदयांचं उत्तर ऐकत असताना मंत्र्यांचं दुःख मांडत आहेत का मंत्री, असं मला वाटत होतं. राज्यामध्ये जलजीवन मिशन योजनेचा उल्लेख त्यांनी केला आणि अध्यक्ष महाराज, आता परिस्थिती अशी आहे की अनेक गावं यांनी संपूर्ण गावाला पाणी दिलेले असे फोटो काढलेले आहेत. मी तेव्हा लोकांना विचारलं, बाबा फोटो का काढलेत, पाणी मिळालं का? नाही, ते अधिकारी आले, फोटो काढा म्हटलं, पाणी भेटलं असं सांगा म्हटलं, भेटलं. असं करून त्यांनी अनेक गावामध्ये फोटो काढून प्रधानमंत्री मोदयांना पाठवलं, म्हणजे दिल्लीला पाठवलं. आणि ती गावं आता हर घर में नल, नल में जल अशा पद्धतीच्या योजनेनं पूर्ण झाल्यात असं पसंत तुम्ही सांगितलेलं आहे. पण अशी परिस्थिती आता नाही आहे. वास्तविकता आहे ही, तुम्हाला यानं मला नाकारता येत नाही. त्या तक्रारी तुमच्याकडे पण येत असतील असं मला वाटतं आहे. पण जी काही आता परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे की अनेक गावं खोदून ठेवलेली आहेत, नळ योजना पूर्ण झालेल्या नाहीत, कॉन्ट्रॅक्टरचे पैसे आपण दिलेले नाहीत आणि त्याच्यामुळे कामं होत नाही, अशी परिस्थिती आहे. मला सांगा की टाईम बॉन्ड प्रोग्राम तुमचा की किती दिवसात या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देणार आपण, आणि ह्या योजना पूर्ण करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणालात ना, प्रधानमंत्र्यापासून तुम्ही आम्हाला सगळ्यांना लोकांना पाणी, शुद्ध पाणी पाजायचं आहे, तर शुद्ध पाणी पाजण्यासाठी योजना आहे, लोकांना पाणी नाही पाजायची आहे. त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीनं जी ही थट्टा आणि मस्करी या राज्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून सुरू आहे, आपण सांगता की केंद्राने पैसा दिला नाही, राज्य सरकार आम्हाला पैसे देत नाही, तर मग आखरी आपण काय करणार त्याचा एक टाइम बॉन्ड प्रोग्राम. राज्याचे अर्थमंत्री पण सभागृहात बसलेले आहेत. दादा, हे मोठा प्रश्न आहे. आपण पिण्याचा पाण्याचा प्रश्न प्रधानमंत्र्यापासून आपण सगळेजण याला लागलेलो कामाला, स्वच्छ पाणी लोकांना पाजायला. कॉन्ट्रॅक्टरचे पैसे मिळाले नाही म्हणून लोकांनी कामं बंद करून टाकली. केंद्र सरकारने पैसे देत नाही म्हणून आपण राज्याने, पण आता राज्य काय, राज्याची स्थिती काय, पिण्यासारख्या महत्त्वाच्या पाण्याच्या योजनेसाठी पैसे नाहीत, अशा पद्धतीचं अनेकदा तक्रारी येतात. कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात आहेत, योजना तशाच पडलेल्या आहेत. त्यामुळे काय निधी उपलब्धतेचं काय राहील आणि ह्या योजना टाइम बॉन्ड प्रोग्राममध्ये खऱ्या अर्थानं पूर्ण कशा होतील त्याचं आम्हाला उत्तर पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही योजना 2016मध्ये मंजूर झालेली नाना. ही योजना जी आहे ही जुनी योजना आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेमध्ये आपण जो विषय मांडला तो वेगळा विषय. आत्ताच दादा इथे बसले, जवळपास 2000 कोटीच्या वरती राज्य हिशामधून हे पैसे दिले दादानी. आता 2000 कोटी दिले जवळपास, त्याच्यामध्ये आदिवासींचे आता 300 कोटी दिले. आपलं म्हणणं बरोबर आहे, पण ही स्थिती फक्त आपल्या राज्यापुरती नाही आहे, पूर्ण देशाची ही स्थिती आहे. त्यामुळे आपल्याला 7000 कोटी रुपयाची देयक आहे. पण राज्याने या ठिकाणी राज्याने आत्ताच 2100 कोटी रुपयाचा जवळपास मागासवर्गीय आणि जनरल याच्यामधून 2100 कोटी रुपये दिलेले आहे. पैसे आम्ही देतो आहे. 50,000 योजनांपैकी 27,600 योजना आमच्या आतापर्यंत पूर्ण झालेल्या आहेत. जरी केंद्राने पैसे दिले नसले तरी या 6 महिन्यात राज्याने जवळपास 4000 कोटी रुपये दिलेले आहेत. चला पुढे जाऊया ना, पुढे जाऊया ना. आलं उत्तर आलंय ना साहेब, उत्तर आलंय सर्व. काय आपल्याला बराच बिझनेस बाकी आहे, बराच बिझनेस बाकी आहे अजून. अरे सर्व बराच बिझनेस बाकी आहे अजून. काय अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयाला माझी विनंती. अध्यक्ष महोदय, की माननीय बबनराव लोणीकर साहेबांनी ज्या पद्धतीनं पाणीपुरवठा मंत्री असताना ही योजना केली आणि जिल्ह्याला दिली,
आम्ही प्रवण भागातले लोक आहेत अध्यक्ष महाराज. जालन्यामध्ये अशाच प्रकारची योजना, जालन्याची 124 गावाची योजना ही माननीय मंत्री महोदयाकडे आम्ही प्रस्ताव दाखल केलेला आहे का, त्याही योजनेचा न्याय माननीय जालना ग्रामीण पाणी पुरवठा याही योजनेला आपण प्राधान्य देऊन ती योजना मंजूर करून देणार आहेत का? आपण ती योजना दिली ज्यावेळेस जलजीवन मिशन हे राज्यामध्ये आलं आणि केंद्रामध्ये आलं, त्याच्या आत ही योजना जर आली असती तर आपल्याला ती करता आली असती. पण आता जर ती योजना पूर्ण करायची असेल, केंद्राचं 50% जे कॅश शेअरिंग आहे त्याच्यामध्ये ती इन्क्लूड होणार नाही. त्यामुळे राज्याच्या स्वहिश्यामधून याला पैसा द्यावा लागेल आणि आपल्याला खासबाब म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांकडनं किंवा अर्थमंत्र्यांकडनं जर आपण पैसे आणले तर ती योजना आपण करूया. चौधरी जरी अध्यक्ष महोदय, जरी हा विषय परतूर येथला असला तरी माझ्या पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील बाडापोखरण पाणी पुरवठा योजना जी 27 गावाची आहे, ह्या पाणी पुरवठा योजनेला आपल्या दालनामध्ये मी स्वतः मीटिंग घेतलेली होती. अध्यक्ष महोदय, कॉन्ट्रॅक्टर एकच आहे. पूर्ण महाराष्ट्रात जा, जिकडे जिकडे पाणी पुरवठा योजना असेल तिकडे कॉन्ट्रॅक्टर एकच आहे. ही पाणी पुरवठा योजना संबंधित अधिकाऱ्यांनी अपूर्ण असताना सुद्धा पूर्ण दाखवून बिले काढली. आणि अध्यक्ष महोदय, जो जिल्हा पाण्याला लोकांना पाणी देतं धरणातून आणि त्याच जिल्ह्यामध्ये जर आठवड्यातून 4-5 दिवस पाणी येत नसेल तर अध्यक्ष महोदय हे दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, 27 गावाच्या पाणी पुरवठा योजनेला जो कॉन्ट्रॅक्टर परतूरचा आहे, जो कॉन्ट्रॅक्टर आमच्या बाडापोखरण पाणी पुरवठा योजनेचा आहे, ह्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार का? दुसरा प्रश्न आहे माझा मंत्री महोदय, ह्याची सखोल चौकशी करून जे अपूर्ण काम असताना पूर्ण दाखवून ज्या अधिकाऱ्यांनी बिलं काढली त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा तुम्ही कारवाई करणार. आणि किती दिवसात त्या ज्या टाक्या बांधलेल्या आहेत त्या निकृष्ट दर्जाच्या आहेत, त्याची नळ जोडणी बरोबर केलेली नाही, त्याच्यावर पूर्ण काम करून तिकडच्या भूमिपुत्रांना तुम्ही 24/7 पाणी देणार का? हा जरी प्रश्न वेगळा असला तरी भावना एकच आहे की पाणी मिळावं. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे ती 27 वर्ष त्या ठिकाणी ती योजना चालवायची होती, ती काही वेळेस थांबवल्यामुळे आज ही सगळी बोंबाबोंब आहे. इथे जर 4.5 कोटी रुपये आमच्याकडे पडून आम्ही लाईट बिल भरू शकलो असतो शासनाची परवानगी घेऊन, पण फक्त लोकांना एवढ्याकरता तुम्ही वेटीस पकडत असाल तर ही बाब चुकीची आहे. मला तरी असं वाटतं की एक मंत्रीपेक्षा मी एक नागरिक आहे आणि जर ही सुविधा उपलब्ध असून फक्त MSCBचं कनेक्शन बंद असल्यामुळे जर होत नसेल आणि ज्यांनी ती 3 वर्षे चालवायची आहे, रन करायची आहे आणि नंतर ताब्यात द्यायची, तर तो चुका करत असेल तर तो कोणताही कॉन्ट्रॅक्टर असो त्याच्यावर आपण कारवाई करणार म्हणजे करणार. चला सकाळच्या सत्रामधली लक्षवेधी क्रमांक 1 श्री कृष्णा कोंबडे यांची. लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, चला धन्यवाद. याच्यातला एक मुद्दा राहिला पॉइंट फक्त इतका 1 मिनिटाचा आहे. पुढे गेलो अध्यक्ष नाही आता चला बोला. अध्यक्ष महोदय, बिलोनीकर साहेब घ्या बोला त्यांना बोलून घ्या ना आपण. त्यांनी तुम्हाला बैठक घेण्याचं आश्वासन दिलं, संपला विषय. नाही अध्यक्ष महोदय, आज जे बोला आपल्या समोर जी लक्षवेधी आलेली आहे, शायद मला असं वाटतंय का महाराष्ट्रामध्ये एखाद्या IAS अधिकाऱ्याच्या विरुद्ध त्याच्या नावाने ही बहुतेक हे पहिली लक्षवेधी असेल. नागपूर महानगरपालिकेमध्ये नाही ठरलं मग अध्यक्षांनी शब्द दिला होता. सकाळची लक्षवेधी येणार आहे आता झाली की ते येणार आहे. सकाळपासून थांबलो आम्ही. घ्या बोला. अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेमध्ये तुकाराम मुंडे हे 28/1/2020 रोजी नागपूर महानगरपालिकेमध्ये रुजू झाले आणि अध्यक्ष महोदय त्यांच्या 7च महिन्यामध्ये हा कार्यकाल करून ते दुसरीकडे रवाना झाले. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तुकाराम मुंडे हे असे अधिकारी आहे का ज्यांच्या 20 वर्षामध्ये 24 बदल्या झाल्या
आणि 7 महिन्यामध्ये जे काही त्यांनी नागपूर शहरामध्ये गुल खिलवलं आणि जे उत्तर मी पाहिलं मंत्री महोदय, असं गोलमोल उत्तर मी आजपर्यंत कधी पाहिलं नाही. आणि मला मंत्री महोदयाकडून अपेक्षा आहे की अधिकाऱ्यांच्या भरोशावर न राहता या गोलमोल उत्तरावर आपण लक्ष केंद्रित न करता अगर आपण सत्याची बाजू अगर केली तर आज तुम्ही तुकाराम मुंडे यांना डिसमिस या ठिकाणी करणार. अध्यक्ष महोदय, आल्या आल्या तुकाराम मुंडेंनी काय केलं? रामनाथ सोनवणे म्हणून कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटीमध्ये होते. आल्या आल्या त्या व्यक्तीने, त्या अधिकाऱ्यांनी तुकाराम मुंडे आल्याबरोबर राजीनामा दिला आणि ते बाहेर रवाना झाले. आणि तुकाराम मुंडे हे असे प्रेमी होते, विकासाच्या नावावर तर अध्यक्ष महोदय हे 0 होते, लेकिन मीडिया आणि NGOच्या नावावर हे खूप फेमस होते, हे खूप प्रेमी होते. जिथं जायचे तिथं अधिकारी पोचत नव्हते, परंतु मीडिया आणि NGO हे पहिले त्या ठिकाणी पोचत होता. आणि म्हणून या लक्षवेधीला थोडा वेळ लागू शकते आणि म्हणून मंत्री महोदयाकडून आमची न्याय होण्याची या ठिकाणी अपेक्षा आपल्या सगळ्याला आहे. त्या काळामध्ये अध्यक्ष महोदय कोविडचा काळ होता. या कोविडच्या काळामध्ये नागपूर शहरामध्ये अनेक प्रकारचे हॉस्पिटल आहे. स्कोपमध्ये हा विषय नाही आहे, परंतु अनेक हॉस्पिटल आहे, सरकारचे हॉस्पिटल आहे, महानगरपालिकेचे हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल आहे. परंतु या कोविडच्या काळामध्ये नागपूरवरून तर 35-40 किलोमीटर काटोलच्या रोडवर 5000 बेडचं हॉस्पिटल खुल्या मैदानात टाकलं, खुल्या मैदानात. आणि सर दुसऱ्या दिवशी वारा धुवून आली आणि पूर्ण ते 5000 हॉस्पिटल ते बेड टाकलेले सर्वनाश झाले. लगभग 40 करोड रुपयाचं नुकसान या तुकाराम मुंडेच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महानगरपालिकेचे जे कर्मचारी होते, क्लास 4 कर्मचारी होते, तोही आजच्या याच्यामध्ये स्कोप नाही आहे, कारण मी त्यांच्या 7 महिन्याचा कार्यकाल अध्यक्ष महोदय आपल्याला सांगत आहो. महानगरपालिकेमध्ये तुकाराम मुंडे जी आले आणि 17 कर्मचारी जे क्लास 4 कर्मचारी होते. कृष्णाजी, आता याच्यावरती प्रश्न विचारा. नाही, मी सगळं सांगतो अध्यक्ष महोदय, कारण हा भयानक विषय आहे. 17 परिवाराला बर्बाद करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्या 17 कर्मचाऱ्याची फाईल अध्यक्ष महोदय त्यांना 89 प्रमाणे बेनिफिट द्या अशा प्रकारची मूव झाली असता आणि त्यांच्याकडे गेले आणि त्या दिवशी तुकाराम मुंडे आले, त्यांनी काही पाहिलं नाही मंत्री महोदय. आणि त्या 17 कर्मचाऱ्याला डिसमिस करून टाकलं, नोकरीतून काढून टाकलं. ते बी अचंबित झाले का अचानक हे का झालं? आणि हायकोर्टामध्ये अध्यक्ष महोदय ते हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये त्या कर्मचाऱ्यांनी लहान वकील उभा केला, यांनी 4 वकील केले, ते टिकू शकले नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तुकाराम मुंडे साहेबाला स्मार्ट सिटीचा अधिकार नव्हता. स्मार्ट सिटीमध्ये त्यांनी हस्तक्षेप केलं. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून लगभग 18-19 करोड रुपयाचे पर्टिक्युलर एका कॉन्ट्रॅक्टरले बिल देण्याचे काम केलं. ते बोर्डाचे मेंबर सुद्धा नव्हते, संचालक सुद्धा नव्हते. कृष्णा खोपडेजी, आपण प्रश्न विचारायच्यावर होता. प्रश्न विचारा, त्याच्यानंतर मी सांगतो. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस महापौर संदीप जोशी यांनी स्मार्ट सिटीच्या सेक्रेटरीला पत्र देऊन विचारलं का स्मार्ट सिटीचे संचालक तुकाराम मुंडे आहे का? त्यांनी म्हटलं नाही. स्मार्ट सिटीमध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार त्यांना आहे का? त्यांनी म्हणलं नाही. आणि म्हणून हे तिन्ही उत्तर स्मार्ट सिटीच्या सेक्रेटरीनी त्या ठिकाणी दिलं. आणि या व्यक्तीने ज्या महिला 2 अधिकारी होत्या मंत्री महोदय, ज्या महिलांनी त्या फाईलवर सही केली नाही, एका महिलेला त्याने रवी भवनच्या कॉटेजमध्ये बोलवलं आणि तिथं त्या मुलीला टॉर्चर केलं. ते रडत बाहेर निघाली. आणि दुसऱ्या महिला अधिकारी ते कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये बोलवलं, तिला टॉर्चर केलं. ते रडू त्या ठिकाणी निघाले. प्रश्न घ्या त्याच्यावर. अध्यक्ष महोदय, मी प्रश्न बी घेणार आहोत आणि मंत्री महोदयाकडून मागणी बी करणार आहोत. या संदर्भात अध्यक्ष महोदय, माजी महापौर संदीप जोशी साहेबांनी, अध्यक्ष महोदय, मी पहिले सांगितलंय कोणी अधिकाऱ्याचा बचाव करण्याचा प्रयत्न करू नये, कोणी अधिकाऱ्याचा बचाव करण्याचा प्रयत्न करू नये. अध्यक्ष महोदय, मी पहिले सांगितलं का या लक्षवेधीला
वेळ लागेल. अध्यक्ष महोदय, संदीप जोशी महापौर असताना त्यांनी बाय पुरावे सहित सदर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये IAS अधिकाऱ्याच्या विरुद्ध 2 महिला अधिकाऱ्यांनी सुद्धा सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. आणि तुकाराम मुंडे जेव्हा अजंठा त्यांना बनवायला सांगते तर लिखित मध्ये सांगते इसके परिणाम गलत होंगे. अशा प्रकारची धमकी देणारा अधिकारी, अशा प्रकारचे वर्षण करणारा अधिकारी आणि याच्यामध्ये महिला आयोगकडे जेव्हा प्रकरण गेलं, अध्यक्ष महोदय काल वडट्टीवार साहेबांनी क्लीन चिट दिली आहे, परंतु याच्यामध्ये आम्ही पुढे चाललो. तुम्ही प्रश्न विचारा आम्ही पुढे जाऊ. प्रश्न विचारा आपल्यावरचे या लक्षवेधीवरचे पॉइंटेड प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, मी महिला आयोगाचं सांगतो, कारण वडट्टीवार साहेबांनी जेव्हा परवा सांगितलं, चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांनी सांगितलं आणि म्हणून महिला आयोगाने बी म्हटलंय का तुकाराम मुंडे यांनी गंभीर परिणामाची धमकी दिली होती आणि त्यामुळे ते मानसिक छळ त्या महिलांच्या त्या ठिकाणी झालेला होता. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे का या प्रकरणामध्ये, कारण हे पूर्ण प्रकरण 7 महिने ते नागपूर महानगरपालिकेमध्ये होते, स्मार्ट सिटीचा अधिकार नसताना त्यांनी दुरुपयोग केला, 7 महिन्याच्या महानगरपालिकेच्या कारभारामध्ये त्यांनी हस्तक्षेप केला, सरकारच्या ओव्हर रूल करून 17 कर्मचाऱ्याला त्यांनी काढलं. आणि म्हणून मंत्री महोदय माझी विनंती आपल्याला आहे का या सगळ्या प्रकरणाचे पाहिलं. खोपडे साहेब, आपण प्रश्न विचारत नसाल तर मी पुढची लक्षवेधी पुकारतो. झालं ना पुढची पुकारतो मी. आपण जर प्रश्न विचारत नसाल तर. मंत्री महोदय, माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे का तुकाराम मुंडेने जे प्रकरण या ठिकाणी केलं त्यांना तातडीने आपण डिसमिस करावं. नंबर दोन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकाच्या वतीने करावी. नंबर 3, जे 17 कर्मचाऱ्याला त्यांनी डिसमिस केलं ते हायकोर्टामध्ये हे करू शकले नाही. एकनाथराव शिंदे साहेबांनी अनेक वेळा मिटिंगा बोलवल्या, परंतु वेळेअभावी ते होऊ शकले नाही आणि म्हणून हायकोर्टामध्ये आपण एफिडेव्हिट देऊ शकतो का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ज्या तुकाराम मुंडेंबद्दल या ठिकाणी ही लक्षवेधी आणलेली आहे त्या संदर्भातली काही माहिती मला आपल्या मार्फत सदनाला या ठिकाणी द्यायची आहे. स्मार्ट सिटीच्या बाबतीमध्ये तुकाराम मुंडेंची चौकशी व्हावी अशा पद्धतीची मागणी सन्मान्य सदस्यांनी केलेली आहे. परंतु त्यावेळी कोविडच्या कालावधीमध्ये तुकाराम मुंडेंनी स्मार्ट सिटीची कामं नक्की बघितली याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही, पण ती कशासाठी बघितली, का बघितली याच्यासाठी देखील एक पार्श्वभूमी होती. मुंबईचे BMCचे आयुक्त हे स्मार्ट सिटीचं हे काम बघणार होते, परंतु कोविडच्या संपूर्ण त्या वातावरणामध्ये त्यांना सांगितलेलं होतं की या संदर्भामध्ये आपण आयुक्त म्हणून ही कामं बघावी. त्याच्यानंतर त्याची ऑर्डर देखील तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी काढलेली होती. काही कालावधीनं काढली, पण त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांची ऑर्डर देखील काढलेली होती. सन्मान्य सदस्यांनी 20 कोटी रुपयाच्या बिलाचा जो या ठिकाणी उल्लेख केला त्याच्या संदर्भामध्ये 2 इन्क्वायरी त्यांच्या चालू होत्या. त्याच्यातली एक इन्क्वायरी ही पोलिसांच्या मार्फत चालू होती आणि त्या अधिकाऱ्यांनी जी माहिती घेतली, अहवाल दिला, त्याच्यामधनं देखील त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. आणि दुसरी इन्क्वायरी त्यांची चालू होती ती EOW कडनं चालू होती, आर्थिक गुन्हे शाखेकडनं, आणि त्याचा अहवाल देखील माझ्याकडे आहे. त्या अहवालामध्ये त्यांनी 20/11/2025ला स्पष्ट अहवाल शासनाला असा दिला आहे की स्मार्ट सिटी नागपूर यांची जी काही CO म्हणून नेमणूक केलेली होती त्याच्यामध्ये 16 कोटी की 18 कोटी रुपयाचं जे देयक काढलेलं होतं ते देखील योग्य प्रक्रिया राबवूनच काढलेलं होतं असं EOWचं म्हणणं आहे. दुसरं म्हणणं आहे की सदर आर्थिक व्यवहार कंपनीने ठरावाद्वारे मंजूर केलेला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठचाही गैरव्यवहार झालेला नाही असा अहवाल EOWनं सादर केलेला आहे. दुसऱ्या 2 महिला भगिनींच्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये रस्तोगी मॅडमच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे, त्याच्यामध्ये अनेक महिला वरिष्ठ अधिकारी त्याची चौकशी करतायत. ती चौकशी देखील शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. तो अहवाल ज्यावेळी आपल्याकडे प्राप्त होईल त्यावेळीच आपण ती कारवाई करू शकतो. तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर सन्मान्य सदस्यांनी जी भूमिका एका
विषयाची मांडलेली आहे. कारण एक विषय तर तुम्हाला मी सांगितलं, आर्थिक व्यवहाराच्या बाबतीमध्ये EOWने त्यांना क्लीन चिट दिलेली आहे, परंतु महिला भगिनींच्या बाबतीमध्ये जो प्रसंग घडला आहे असं सन्माननीय सदस्यांनी सांगितले, त्याची चौकशी सुरू आहे. त्याचा अहवाल 15 ते 20 दिवसामध्ये किंवा 1 महिन्यामध्ये शासनाकडे येईल आणि त्याच्यामध्ये जे काय नमूद असेल त्या पद्धतीने कारवाई केली जाईल. चला नाही दटके बोला. अध्यक्ष महोदय, दटकेला बोल. एक नगर विकास विभागाचा सर असा कोणताही आदेश आतापर्यंत महानगरपालिकेला प्राप्त झाला नाही. ते कार्यकारी CO पदावर त्यांचा आदेश सुद्धा त्या ठिकाणी आलेला नाही. ती फाईल सुद्धा नगर विकास विभागात आली नाही. तशा प्रकारचे कोणतेही आदेश आला नाही. अध्यक्ष महोदय, इतकं मोठं प्रकरण हे घडलं तरी या पदाले 5 वर्षा अगोदर केलेल्या भ्रष्टाचाराचे आता 20 ऑक्टोबर रोजी त्याचे आदेश त्या पदावर होते म्हणून आज हे आदेश काढणं हे कोणत्या कायद्यात बसते? अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, हे आदेश आपण तडकाफडकी पहिले हे आदेशच आपण रद्द करण्याची आवश्यकता आहे. आणि CO पदाचा चार्ज हा शासन स्तरावर आजपर्यंत निघालेला नाही. हे आपल्याला जे माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे ही टोटली चुकीची माहिती आहे. अगर अशा प्रकारचे आदेश नगर विकास विभागाने अगर काढला असेल तर ते आपण या ठिकाणी सांगावं आणि याची संपूर्ण प्रकरणाची चौकशी मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकाच्या मार्फत करावी अशी आमची विनंती. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की तुकाराम मुंडे यांनी या पदावर नक्की काम केलेलं होतं. त्याला कार्योत्तर मंजुरी देखील दिलेली गेलेली होती. तत्कालीन मुख्यमंत्र्यांची त्याच्यावर सही देखील आहे आणि त्यांनी जे काम केलेलं होतं ते काम त्यावेळेचे तत्कालीन BMCचे आयुक्त जे आहेत त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांनी काम केलेलं होतं. आणि याच्यामध्ये कुठेही फाईलवर असं दिसत नाही की त्यांनी स्वतःच्या अधिकाराचा वापर करून अन्य काही केलं असं फाईलवर दिसत नाही. दुसरा मुद्दा जो मी सांगितला महिला भगिनींच्या बाबतीमध्ये, ती इन्क्वायरी राधिकार असतो की मॅडमच्या समितीच्या अध्यक्षतेखाली चालू आहे आणि तो समितीचा अहवाल 1 महिन्यानंतर आल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही नमूद केलंय त्याच्यावर कारवाई होईल म्हणून सांगितलं. चला नाना बरोबर देतो तुम्हाला. एक माझा एकदम स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय, या स्मार्ट सिटीवर, कारण की नागपूर हे स्मार्ट सिटीमध्ये आहे आपले, त्या स्मार्ट सिटीवर आतापर्यंत झालेले पैसे किती खर्च झालेत ते एक उत्तर द्या. तुकाराम मुंडेंचा तो काय असेल तो हिशोब तुमच्याजवळ आहे, पण आतापर्यंत झालेले पैसे किती खर्च झालेत ते नियमानं झाले की नियमबाह्य झालेत, आणि स्मार्ट सिटीमध्ये काय काय उपाययोजना आपण करताय? आपल्याला नागपूरमध्ये वायफाय कुठं फ्री मिळतं का? नाही. तुम्ही त्याच्यावर पैसा खर्च केलेला आहे. आणि म्हणून आम्हाला आता या निमित्तानं हा जे आदरणीय कृष्णा खोपडे आणि जे दटके साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, या निमित्तानं स्मार्ट सिटीची नागपूरची सगळी चौकशी आपण करून विधिमंडळाला आपण पटलावर अहवाल सादर करणार का? आणि किती पैसे खर्च झाले आतापर्यंत? या संदर्भामध्ये 2 दिवसापूर्वी जी चर्चा या संदर्भामध्ये जी झाली होती त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातली चौकशी करतो असं आश्वासन दिलेलं होतं. मुंडेंच्या प्रकरणातलं पण दिलेलं होतं आणि ज्या आर्थिक बाबतीत आत्ता खोपडे साहेबांनी जे बोललेले त्याचे देखील पूर्ण याच्या संदर्भामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही खर्च झालेला आहे किंवा कुठच्या विभागावर खर्च झालेला आहे, कुठच्या कामांवर खर्च झालेला आहे, ही माहिती आता माझ्याकडे उपलब्ध नाही, ती पटलावर ठेवण्यात येईल. प्रवीण दटकेजी, ही लक्षवेधी का आली याचं फक्त 1 मिनिटात मी आपल्याला सांगतो. मान्य अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी का आली? नाही, 1 मिनिट मी सांगतोय सर. मला एक दटकेजी प्रश्न विचारा आपण. सर 1 मिनिट मला ही लक्षवेधी का मांडावी लागली याचं पहिले तुम्हाला सांगतो. एक पत्र आलं सर, एक पत्र आलं 20 ऑक्टोबर 2025ला एक पत्र आलं. ते पत्र आलं धनंजय भागवतांच्या सहीचं. ते पत्र आहे मी श्री तुकाराम मुंडे भाप्रसे, तत्कालीन महानगरपालिका आयुक्त नागपूर यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी नागपूर या पदावरील नियुक्ती शासनाने कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे, त्या अनुषंगाने कारवाई करावी. मुद्दा एवढाच आहे की माननीय सामंत साहेबांनी पत्र दिलं. हे प्रवीण परदेशींचा आदेश आहे. हा आदेश मी पटलावर ठेवतो तुमच्याकडे. या आदेशात प्रवीण परदेशींनी काय म्हटलं? या आदेशात संदीप जोशींनी विचारलेल्या सर्व प्रश्नांचे उत्तर प्रवीण परदेशींनी दिले आणि त्यात स्पष्ट म्हटलं
की आम्ही असा कुठलाही आदेश तुकाराम मुंडेंना दिला नव्हता. मी हा कागद, हा आदेश पटलावर ठेवतो. नंबर 1. नंबर 2, माननीय संदीप जोशींनी माननीय मुख्यमंत्र्यांना, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आणि तत्कालीन मुख्य सचिवांना एक पत्र लिहिलं होतं. त्याचंही उत्तर सर मी वाचून दाखवतो. याच्यात 3 प्रश्न विचारले होते की आपण सीओचा चार्ज दिला होता का? त्यांनी स्पष्ट सांगितलं दिला नाही. कुठल्याही चेकवर सही करण्याचा अधिकार दिला होता का? कुठलेही दिले नाही. आणि त्यांची ही नियुक्ती कायदेशीर आहे का? सचिवांनी सांगितलं कुठलेही कायदेशीर नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर, आणि माननीय सामंत साहेबांनी जे उत्तर दिलं, त्यांनी कोट केलं तत्कालीन आयुक्त जे सध्या पुण्याचे पोलीस आयुक्त आहे अमितेश कुमार, त्यांनी एक संदर्भ दिला. अशा 2 तक्रारी आल्या होत्या आणि या तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई सुरू आहे. सर, कारवाई झाली तक्रार झाली 2020 मध्ये आणि आज आपण कार्योत्तर मंजुरी देतो 2025 मध्ये. याच्या मागे काहीतरी हेतू आहे का? मग जर FIR झाला 2020 मध्ये आणि 2025 मध्ये, माझं सर अनेकांनी भाषणं दिली आहेत. भास्करराव, आपण फार सिनियर सदस्य आहे, माझी विनंती आहे की भाषण नाही द्यायचं आम्हाला बिलकुल नाही द्यायचं भाषण. अरे बसून आपसात बोलू नका माझ्याकडून. माननीय अध्यक्ष महोदय, आमचं स्पष्ट म्हणणं आहे, हे पत्र आत्ता काढण्याची काय गरज होती? नंबर 1. नंबर 2, EOW आणि पोलिसांनी जी कारवाई केली आहे त्याचा रिपोर्ट जर माननीय मंत्री महोदयांकडे असेल तर तो त्यांनी माननीय अध्यक्षांकडे द्यावा किंवा तो जाहीर करावा. नंबर 3, पटलावर ठेवावा. नंबर 3, ज्या 2 महिला अधिकाऱ्यांनी तक्रार केली होती त्या बाबतीत केंद्रीय महिला आयोगाकडे अजूनही कारवाई सुरू आहे. आमची एवढीच विनंती आहे की हे जे पत्र काढलं, या सगळ्या पत्रांवर जोपर्यंत सगळ्या वेगवेगळ्या एजन्सींचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत हे पत्र काढण्याची गरज काय होती? हे पत्र आपण तात्काळ रद्द करणार आहोत का? नंबर 1. आणि नंबर 2, माननीय ज्येष्ठ सदस्य कृष्णा खोपडे यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आणि मुख्य पोलीस DIG असतील त्यांच्या मार्फत अशा प्रकरणांची, अशा भाप्रसे अधिकाऱ्यांची आपण चौकशी करणार आहोत का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मी दोन्ही प्रश्नाची खरं तर उत्तरं दिलेली आहेत की या संदर्भामध्ये जो महिला भगिनींच्या बाबतीतला एक प्रसंग आहे, जे खोपडे साहेबांनी इथे सांगितलं, सन्माननीय सदस्यांनी इथे सांगितलं, त्याची चौकशी सुरू आहे. मी स्वतःच सांगितलं ती चौकशी 1 महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि त्याच्यामध्ये जी काही तरतूद असेल, जे काही नमूद केलेले असेल त्याच्यावर कारवाई होईल असं देखील मी स्पष्ट सांगितलं. आता सन्मान्य सदस्यांनी जो कागद दाखवला त्याच्या अगोदरचा एक कागद मी आपल्याला दाखवतो की ज्या संदर्भामध्ये आपण तुकाराम मुंडेंचा आणि प्रवीण परदेशींचा या ठिकाणी उल्लेख करतोय, त्याला देखील मान्यता मुख्यमंत्र्यांनी दिलेलं पत्र माझ्याकडे, ते देखील मी तुमच्याकडे देतो. आणि त्याच्यानंतर EOWनं देखील चौकशी केलेली आहे, पोलीस डिपार्टमेंटनं देखील चौकशी केलेली आहे. दोन्ही चौकशीमध्ये त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. तरी देखील परवा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की अजून त्याच्यामध्ये काय चौकशी करायची असेल तर आपण नक्की चौकशी करू. परंतु 2 विषय वेगवेगळे आहेत. एक महिलांचा विषय आहे आणि एक भ्रष्टाचाराच्या संदर्भातला विषय आहे. आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भातला जो विषय आहे त्याच्यामध्ये दोन्ही एजन्सीनी त्यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि एक इन्क्वायरी चालू आहे. ती इन्क्वायरी पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे काय असेल त्या पद्धतीनं कारवाई केली जाईल. चला, आता नाही. अध्यक्ष महोदय, हे जर पोलीस विभाग आणि EOWनी जर क्लीन चिट दिली आहे तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ती त्यांनी सभागृहाच्या पटलावर ठेवावी. एवढीच माझी आपण मंत्री महोदयांना सूचना करावी किंवा निर्देश द्यावे की ती त्यांनी पटलावर ठेवावी. EOWचा रिपोर्ट आणि पोलिसांनी केलेली जी कमिटी होती त्याचा रिपोर्ट पटलावर ठेवला जाईल. चला बोला. अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या माध्यमातून खोपडे साहेबांनी जो विषय उपस्थित केला आणि आमच्या दटके साहेबांनी त्यावर अधिकची माहिती तिकडे उपलब्ध करून देणार आहेत. मंत्री महोदयांचं उत्तरही आपण ऐकलं. तुकाराम म्हणता रामराम म्हणायची पाळी या सभागृहात किती वेळा तर यायची. पण काय होत आहे की एजन्सीनं काल पण आलं, मी काल पण बोललो, आज पण बोललो. तुमचं मला एक सांगा की मंत्री महोदयांनी आता या संदर्भात स्पष्टपणे सांगितलं की चौकशी केली होती तर त्यामध्ये ते निर्दोष आढळलेत. मला वाटतं आता तुम्ही हे सगळं प्रकरण CBI, ED जेवढ्या राष्ट्रीय एजन्सी आहेत ना तेवढ्याकडे हे तुकारामांचं प्रकरण पाठवून द्या आणि कुणीतरी असेल तर नाही तर स्पेशल फोर्स वगैरे नेमा आणि त्याची चौकशी करा.
म्हणजे सगळं समाधान होईल. बघा, कोण दोषी असेल कारवाई झाली पाहिजे. पुढे गेलं पाहिजे आता. नाही नाही, माझा प्रश्न आहे ना, हा, सांगा. तो दोषी असेल कारवाई झाली पाहिजे. पण आपण बघा, मी मुद्दाम आता पॉईंट प्रोसिजरवर आलो तर मग त्यावर वेगळी भूमिका होईल. अध्यक्ष महोदय, तो अधिकार अध्यक्ष महोदयाचा असतो, पीठासीन अधिकाऱ्यांचा असतो, माननीय अध्यक्ष महोदयांचा असतो. लक्षवेधी स्वीकारणं न स्वीकारणं. आम्ही आज लक्षवेधी पाहतो आहोत. आम्ही माझ्या पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून तर नंतर मी मला संधी द्यावी अशी विनंती करतो. पण आज मी आत्ता तो विषय काढणार नाही, कारण आमच्या माननीय सदस्यांना वेगळं वाटेल. माझी भूमिका स्पष्ट आहे मंत्री महोदय. तुम्हाला या पलीकडे जाऊन कोणती चौकशी नेमायची आहे का ते सांगून टाका. आणि एकदा या विषयावर चौकशीमध्ये जर तुकाराम मुंडे दोषी आढळत असतील तर कारवाई करून टाका. पण ज्या पद्धतीनं दोनही सदस्य आपलं म्हणणं मांडून ते त्यांच्याकडे असलेले पुरावे देत आहेत त्याची एकदा सांगून टाका ना तुम्ही, की आम्ही उच्चस्तरीय चौकशी करू, काय करू. पण ते तुम्ही काय होत आहे, ते बॉल टाकतात, तुम्ही टोलवता, रन निघतच नाही. असं चाललेलं आहे. पुन्हा ते जोरानं बॉल टाकतात ताकदीनं आणि तुम्ही पुन्हा हळूच बॉल टोलून टाकता. काहीतरी फैसला करा, संपवा विषय. ठीक आहे, अशी आमची विनंती आहे. म्हणून स्पेसिफिक तुम्ही काय आणि त्यांच्या घ्या एव्हिडन्स आणि करून टाका कारवाई. आम्हाला काही कोणाच्या अधिकाऱ्यांना वगैरे मनगळीत आम्हाला पाठीशी घालायचं पाहिजे नाही. दोषी असेल तर स्पष्ट सांगा. असलेले सरकार म्हणून तुमच्याकडे कागदपत्र आहेत, एव्हिडन्स आहे, आणि एकदाचा सोक्षमोक्ष करून टाका. अध्यक्ष महोदय, पुन्हा एकदा सांगतो की 2 एजन्सींनी यांची चौकशी केलेली आहे. दोन्ही एजन्सींनी यांना क्लीन शीट दिलेली आहे आणि महिलांच्या बाबतीतली जी काही इन्क्वायरी आहे ती सुरू आहे. राधिका रस्तोगींच्या समितीच्या अंडर ती चौकशी सुरू आहे. 1 महिन्यानंतर त्याचा अहवाल येईल विजय वडेट्टीवार साहेब, आणि त्या अहवालामध्ये जर त्याच्यामध्ये काही नमूद असेल त्या पद्धतीने कारवाई करू सांगितलेलंच आहे. चला, लक्षवेधी क्रमांक 5 श्रीमती देवयानी फरांदे आहेत का? नाही नाही, आता अहो 24 मिनिटं दिले लक्षवेधीला. असं नाही आहे, असं नाही होत ना. बाकीचा बिझनेस करायचा आहे की नाही करायचा सांगा. नाही नाही, बाकीचा बिझनेस करायचा की नाही करायचा. 24 मिनिटं झाले लक्षवेधीला. असं नाही होणार, असं नाही होणार, असं नाही होणार. चला, लक्षवेधी क्रमांक 5 आहेत का? काय समजत नाही मला. चला, लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 6 विजय बाबू प्रमाणे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यातील माझा पुरंदर विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या काही अधिकाऱ्यांकडून अक्षम्य दुर्लक्ष होऊन प्रचंड रोडची, रस्त्यांची वाताहत झाली आहे. प्रचंड भ्रष्टाचार ते करतायत. अशा प्रकारची माहिती अनेक वेळा मी मुख्य अभियंता श्री चव्हाण यांना लेखी पत्राद्वारे दिली. 21 ऑगस्ट 29/10/2025 या दोन्ही दिवशी मी त्यांना लेखी पत्राद्वारे दिली. 29/10/2025च्या पत्रात तर मी शेवटी असंही लिहिलं की कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण यांच्या अकार्यक्षमतेमुळे गेल्या वर्षभरापासून या समस्या तशाच आहेत. या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती न झाल्यास याबाबत नाईलाजास्तव मला हिवाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी करावी लागेल. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये असं लिहिलं की वेळोवेळी अधिकारी याची दखल घेत असतात. आमदारांनी स्वतः लिहिलेलं 29/10चं पत्र मी आपल्याकडे पाठवतो आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जर सगळा आता शेवटचा उपाय म्हणून मी लक्षवेधी करेल असं सांगितल्यानंतर देखील उत्तर देण्याचं दायित्व मुख्य अभियंत्याने सुद्धा केलेलं नाही. कार्यकारी अभियंता आणि डेप्युटी इंजिनियर हे रॅकेट झाल्यासारखं चाललेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अनेक गोष्टी, चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना डिस्क्वालिफाय करायचं, ते कॉन्ट्रॅक्टर केसेसमध्ये गेलेले आहेत. मंत्री महोदय, जे कॉन्ट्रॅक्टर इलिजिबल नाही आहेत, म्हणजे एक उदाहरण मी गेल्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी क्रमांक 2441 द्वारे हा भ्रष्टाचार समोर आणला होता की सार्वजनिक बांधकाम विभागाकडील निविदा प्रक्रियेत खोट्या कागदपत्रांच्या आधारे राज्य शासनाची फसवणूक करून 500 कोटीहून अधिक रकमेच्या ठेक्यांमध्ये झालेल्या घोटाळ्याबाबत 130 कोटीची प्री क्वालिफिकेशन आहे आणि त्याला 700 कोटीची कामं दिलेली आहेत. अगदी दुर्लक्ष करून सर्व या बाबतीत खोटी पत्र, खोटी शपथपत्र. आणि माझी मागणी आहे या पर्टिक्युलर केसमध्ये मी आपल्याकडे हे पाठवतो. ओमकार कन्स्ट्रक्शन्स
ही एकच केस जर आपण चौकशी केली तर हे अधिकारी भ्रष्टाचारी कसं काम करतात त्याचं उदाहरण आपल्या समोर येईल. चार्टर्ड अकाउंटंटचे त्यांची इलिजिबिलिटी असलेली सर्टिफिकेट आणि मिळालेली कामं ही रेकॉर्डर आज आहेत. ताबडतोब दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि म्हणून अशा प्रकारे चुकीचं काम करणाऱ्या या लोकांना अध्यक्ष महोदय, पुन्हा पुरंदर हा आता पुणे शहराचा उपशहर नवीन पुणे महानगरपालिका बनण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ तिथे येते, पालखी मार्ग आहे, संपूर्ण रिंग रोड पुरंदरमधून जातोय, प्रश्न घ्या, मेट्रोच्या. आणि म्हणून अशा अकार्यक्षम अधिकाऱ्यांना, विशेषतः कार्यकारी ज्या अभियंते आहेत त्यांना ताबडतोब या एक्झिक्युटिव्ह पदावर, कार्यकारी पदावरून दूर करावं आणि चांगला सक्षम अधिकारी द्यावा. नंबर एक, कालच आपल्याशी झालेल्या चर्चेनुसार त्याच रॅकेटमधील जे डेप्युटी इंजिनियर होते त्यांच्या बाबतीत सांगितलं गेलं, अजितदादांचा संपूर्ण गैरसमज करून हे सायकल ट्रॅक तिथे होत आहेत 114 कोटीचे, तोपर्यंत त्यांना तिथे ठेवा अशा प्रकारचा गैरसमज करून त्यांनी आदेश दिले होते. जेव्हा मी त्यांना सांगितलं त्यावेळेस मंत्री महोदयांना त्यांनी सांगितलं, त्यांनी काल आदेश दिले की तात्काळ जो बदली झालेली आहे त्या नवीन बदलीच्या अधिकाऱ्याला रुजू करावं. आपण तेच सांगतोय म्हणून काल त्यांनी पत्र काढलं, पण त्या पत्रामध्ये असं लिहिलं की सायकल ट्रॅक 114 कोटीचा आहे, हा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो चार्ज त्यांच्याकडेच ठेवा. जे चूक आहे, ज्या कारणासाठी लक्षवेधी आहे तेच जर तिथे परत ठेवलं मुख्य अभियंत्याने तर चुकीचं आहे. आणि म्हणून माझ्या 2 मागण्या आहेत. एक, त्वरित जो काल त्यांनी आदेश काढला त्याच्यामध्ये बदल करून सायकल ट्रॅकचं काम चांगलं, हजारो कंप्लेंट आहेत त्याच्या बाबतीमध्ये, आपल्याकडे मी पाठवतो, त्यांना ताबडतोब तिथून पदमुक्त करावं. जे त्यांची जागा आहे तिथे करावं. सायकल ट्रॅकचं काम नवीन अभियंते आहेत त्यांच्याकडे द्यावं. प्रश्न विचारताल का? जे कार्यकारी अभियंते आहेत त्यांना ताबडतोब त्या पदावरून दूर करावं आणि मंत्री महोदय चौकशी जी आहे ती ते करावी. अध्यक्ष महोदय, सन्मान्य शिवतरे बापूंनी जे विषय केले त्यामध्ये थोडी माहिती एवढीच मी आधी देऊ इच्छितो की पुरंदर तालुक्यामध्ये 383 किलोमीटरचे आपले रस्ते आहेत. त्यात स्टेट हायवे 115 आणि MDR 268 किलोमीटरचे आहेत. नुकत्याच झालेल्या पावसाळ्यामुळं आणि पाऊस फार मोठ्या प्रमाणावर पुरंदर तालुक्यात होतो. या याच्यामध्ये रस्ते त्या ठिकाणी त्याची अवस्था खराब झाली होती. त्यामध्ये AMC मध्ये आत्ता आपण 191 किलोमीटरच्या लांबीचे रस्ते दुरुस्त करण्याचा आपण प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्याची साधारण किंमत दुरुस्तीची जी आहे ती साधारण 5-1 कोटीपर्यंतची आहे. आणि त्याचबरोबर सायकल ट्रॅकचा जो विषय सन्मान्य शिवतरे बापूंनी केला, सायकल ट्रॅकचं 76 किलोमीटर लांबीचे रस्ते हे त्याच्यामध्ये रुंदीकरणाचं, म्हणजे संपूर्ण रस्त्याचंच काम प्रगतीपथामध्ये आहे रुंदीकरणाचं गट. त्याचं साधारण 119 कोटीची कामं ही पुरंदर तालुक्यामध्ये होतात. आणि उर्वरित जे रस्ते आहेत हे DLP मधनं पण आपण संबंधित ठेकेदारांची जिथं आहे त्यांच्याकडनं पूर्ण करून घेतोय. ज्याचा उल्लेख सन्मान्य शिवतरे बापूंनी केला की पुरंदर तालुक्यामध्ये आपलं एअरपोर्ट येतोय, लॉजिस्टिक पार्क येतोय आणि बरीचशी इन्व्हेस्टमेंट पुरंदर तालुक्यामध्ये येते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं या तालुक्याला जी काही इन्फ्रास्ट्रक्चर रस्त्यांचं आहे ते म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचं असावं यासाठी शासन नक्की कटिबद्ध आहे. आणि त्याच्यामध्ये कुठेही क्वालिटीच्या बाबतीमध्ये डिपार्टमेंटकडनं हलगर्जीपणा होणार नाही आणि खपवून पण घेतला जाणार नाही. आणि ज्याचा उल्लेख अधिकाऱ्यांच्या कामकाजाबद्दल मान्य शिवतरे बापूंनी केला, तर अशा पद्धतीनं कुठं दुर्लक्ष झालं असेल, अनियमितता झाली असेल तर त्या संपूर्ण याची मंत्रालयीन स्तरावर आम्ही चौकशी करू आणि जी कार्यवाही ती आम्ही नक्की करू. चला पुढे जाऊ. नाही लक्षवेधी क्रमांक 7 श्री साजिद पठाण. लक्षवेधी क्रमांक 7 साजिद पठाण आहेत. लक्षवेधी क्रमांक 7 महोदय. लक्षवेधी क्रमांक 7 महोदय. नाही आता पुढे गेलो ना. लांडे साहेब ऐका. मला आपल्याला बिझनेस बराच आहे.
नाही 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 हो नाही, खाली बसा. अध्यक्ष महोदय, विदर्भ असोसिएशन पुढे बोलता कबड्डी येईल. बोला बोला, प्रश्न विचारा साजिद भाई. बहुत महत्व का विषय काय है मेरा। काय हा एक मिनिट, ज्या गोष्टीसाठी लक्षवेधी केली होती, कार्यकारी अभियंता अकार्यक्षम आहेत, त्यांना इतर ठिकाणी हे करून कार्यक्षम अधिकाऱ्याला द्यावं. एवढे मोठी कामं चाललेली आहेत, त्याच्यावर मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं अशी विनंती. अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं आणि सन्मान्य सदस्य शिवतारे बापूंनी जे अधिकाऱ्यांबद्दल, कार्यकारी अभियंता असेल, त्यांच्या डेप्युटी इंजिनियरच्या चार्ज देण्याबद्दलचं असेल जे त्यांनी सांगितलंय, तर त्या बाबतीमध्ये जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांचं पण सगळी जी काय जे अनियमितता असतील त्याची चौकशी आपण करू. कारण शेवटी अध्यक्ष महोदय हे ऐका हो, त्यांना काही ना काहीतरी आपल्याला ऐका, ऍक्शन घेताना काही ना काही कायदेशीर त्या गोष्टीला आधार लागतो, तर ते करून जे दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल आणि त्यांची बदली तिथनं दोषी असतील तर केली जाईल. चला बोला, लांडे साहेब काय तुमचं? अध्यक्ष महोदय, आदरणीय मंत्री महोदयांना माहिती आहे माझ्या विभागामध्ये जत्रा योग घातलेले आहेत. धार्मिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. काळूबाईची जत्रा आहे, बरोबर 9 गावातल्या जत्रा एकत्र येत आहेत. त्या गावातील जाणारे रस्ते कासुर्डी ते तांबाड, दीडघर ते तांबाड, तांबाड ते मारगसनी आणि राजगड किल्ल्याकडे जाणाऱ्या 4 गावाची जत्रा आहे. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या धार्मिक सणाचा लाभ ठेवून लोकांना या जायसाठी रस्ते, खड्डे जे पडलेले आहेत ते खड्डे मुक्त करण्यात यावेत, एवढीच विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आमदार साहेबांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे या रस्त्यांची दुरुस्ती यात्रेच्या आधी केली जाईल. आता चाललो पुढे जाऊ दे ना. नाही नाही अध्यक्ष महोदय, अहो पुकारलेली आहे ना, असं झालं ना. साहेब, पठाण साहेब चला बोला. साजिद पठाण, पॉइंटेड प्रश्न विचारा. हाँ अध्यक्ष महोदय, मेरी लक्ष्यवेधी जो मैंने विदर्भ कबड्डी एसोसिएशन में हो रहे भ्रष्टाचार और अनियमितता को लेकर जो आवाज उठाई, उसको लेकर मंत्री महोदय का जो जवाब आया, जवाब से मैं संतुष्ट नहीं हूं अध्यक्ष महोदय, क्योंकि वो जवाब इतना घुमा फिरा के रखा गया है. मुझे ये पूछना है कि वो धांधली का जवाब लेगा कौन? तुम प्रश्न विचारा ना. मैं प्रश्न रख रहा हूं अध्यक्ष महोदय कि वो जो धांधली वहां चल रही है उसके धांधली का जवाब देगा कौन? वहां पे जो बच्चों ने गेम में भाग ही नहीं लिया, उनके सर्टिफिकेट खोटे बना के बेचे जा रहे. और बेचने के अलावा उससे बड़ी बात है कि एक जो बेटी जो छाकुली पेटकर करके वो बच्ची ने आत्महत्या कर ली, उसने अपना जीवन समाप्त कर ली. उसका कोई एफआईआर लेने वाला नहीं, उसको कोई न्याय दिलाने वाला नहीं. यहाँ सरकार दुहाई दे रही है कि बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान चलाने वाली ये सरकार, एक बेटी ने आत्महत्या कर ली. यहाँ समाज के सभी विशेष लोग, आप इसके ऊपर में प्रश्न पूछिए. अरे मैं प्रश्न तो पूछ रहा हूँ महाराज, पूछिए ना. कि मैं ये पूछ रहा हूँ कि जब ये इतना बड़ा अभियान हम लोग चला रहे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, उसके अंदर एक बेटी आत्महत्या करती है तो उसके तरफ न्याय देने वाला कोई नहीं. उसकी आत्मा हमसे बार बार पूछ रही है कि मैं अपने खून की सीटें कहाँ तलाश करूं. यहाँ तो सभी मुकद्दस लिबास वाले हैं, तो उसको न्याय कौन देगा? और वो इतनी बड़ी एसोसिएशन के अंदर वहां के जो अधिकारी है, जो यहाँ पर जो उनके जो अध्यक्ष है जितेंद्र सिंह ठाकुर, प्रदीप शेगोलकर, सतीश फड़के और एम वहाब करके, इन्होंने खोटे सर्टिफिकेट बेचे. इनके ऊपर एफआईआर भी दर्ज है, लेकिन उनका कुछ भी नहीं हुआ. उनका प्रमोशन पे प्रमोशन हो रहा है. और यहाँ मंत्री महोदय की तरफ से बोला जा रहा है कि भैया इसके अंदर हम कुछ नहीं कर सकते. तो इसका जवाब देगा कौन? इस पे कार्रवाई करेगा कौन? अगर इतने बड़े सदन के अंदर, ये न्याय के मंदिर के अंदर भी अगर वो बच्चों को न्याय नहीं मिलेगा तो फिर हम जाएंगे कहां पर? मेरी आपसे गुजारिश है अध्यक्ष महोदय, अगर खिलाड़ियों के साथ में ये भेदभाव हुआ, अगर उनसे अनियमितता बरती गई, वो राष्ट्रीय खिलाड़ी थी, उसके अपने भी सपने थे. एक गरीब घर की बेटी ने आत्महत्या कर ली, उसके ऊपर सीबीआई चौकसी लगनी चाहिए. एसआईटी के मार्फत वो अधिकारियों के ऊपर तुरंत निलंबित कर उन पे एसआईटी लागू करनी चाहिए. मंत्री महोदय उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये MIDC बुटीबुरी पोलीस स्टेशन नागपूर ग्रामीण इथे संदीप प्रभू शेंडे ज्याने जो या केसमध्ये कारणीभूत आहेत यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, गुन्ह्यातील आरोपीस अटक केली असून
माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी हिंगणा येथे पोलीस विभागामार्फत आरोपपत्र त्यांच्यावरती दाखल करण्यात आले आहे. दरम्यान श्रीमती मोनिका चव्हाण त्यांच्या भगिनी यांनी विदर्भ कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी हे सुद्धा त्यांच्या बहिणीच्या मृत्यूस जबाबदार असल्याबाबतचा तक्रारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. अध्यक्ष महोदय, 2/8/2025 ते दिनांक 4/8/2025 पर्यंत आरोपीला पोलीस कोठडी देण्यात आलेली होती. 4/8/2025 ते दिनांक 1/10/2025 पर्यंत आरोपीला न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली होती आणि 1/10/2025 रोजी माननीय न्यायालयाने आरोपीचा जामीन मंजूर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आरोपी श्री संदीप शेंडे यांचा विदर्भ कबड्डी असोसिएशनशी कवडीचाही संबंध नाही अशा प्रकारचं या ठिकाणी चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करण्यात आले आहे. यामध्ये या गुन्ह्यामध्ये 3 संशयित मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. त्यांची इन्क्वायरी सुरू आहे. जर या मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह आढळलं तर निश्चितपणे त्या विदर्भ क्रिकेट असोसिएशनवरती कारवाई करण्यात येईल. नंबर 1. नंबर 2, या सन्माननीय सदस्य साजिद पठाण यांनी म्हटलं आहे की विदर्भ कबड्डी असोसिएशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार मनमानी पद्धतीने झाले आहेत. अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी आपल्या लक्षवेधीमध्ये मांडण्यात आलेलं आहे. परंतु अशा प्रकारचे काहीही प्रकार जरी असले तरी ते राज्य सरकारशी संबंधित नसल्यामुळे ते चॅरिटी कमिशनरशी संबंधित आहेत. परंतु तरीसुद्धा माननीय सदस्यांचं समाधान व्हावं याकरता आम्ही डेप्युटी डायरेक्टरच्या मार्फत, स्पोर्ट्स डेप्युटी डायरेक्टरच्या मार्फत चौकशी करून तशा प्रकारचा अहवाल चॅरिटी कमिशनरकडे पुढील कारवाईसाठी त्यांना विनंती करण्यासाठी आम्ही पाठवू. एवढं या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. चला पुढे जाऊया. का खुलासा होना चाहिए. अध्यक्ष महोदय, एक जान चलेगी, उसके भी अपने सपने थे, उसने अपनी जान त्याग दे दी, उसकी सीबीआई चौकसी तो हो सकती ना. उसके लिए थोड़ी हमको पैसा लगता है अध्यक्ष महोदय कि हमको स्पेशल हमारे मानधनों में काट के उसको पैसा देना पड़ेगा. मैं अध्यक्ष महोदय, आप भी एक बेटी के बाप होंगे, लेकिन मैं आपसे यहाँ गुजारिश करता हूं कि वो बेटी को न्याय मिलना चाहिए. अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, या व्यक्तीवरती गुन्हा दाखल झालेला आहे, चार्जशीट दाखल करण्यात आलेला आहे. कोर्टातून त्यांना जामीन मंजूर करण्यात आहे. जवळपास 1 महिनाभर हा व्यक्ती जेलमध्ये या ठिकाणी बंदिस्त होता. यावरती कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि जेव्हा कोर्टाकडनं जर काही वेगळं काही या ठिकाणी झालं ना आपल्याला अपील करण्याची वेळ आली तर सरकार त्यामध्ये सुद्धा विचार करेल. त्यामुळे त्या कुटुंबांना न्याय देण्याच्या संदर्भामध्ये सरकार कायमस्वरूपी या ठिकाणी बंधनकारक करेल. बोला शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, एका राष्ट्रीय खेळाडूंनी यामध्ये आत्महत्या केलेली, हे प्रकरण एवढं सोपं नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, एका राष्ट्रीय खेळाडूंनी यामध्ये आत्महत्या केली. अध्यक्ष महाराज, त्या आत्महत्या करणाऱ्या घरच्या लोकांचा थेट आरोप, मी त्यांचं नाव घेऊ शकतो, जितेंद्र ठाकूर आणि भूपेंद्रसिंग ठाकूर यांच्यावर सुद्धा त्यांनी आरोप घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांना आरोपी केलेलं नाही. अध्यक्ष महाराज, मी माननीय मंत्री महोदयाचा आभारी आहे की त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी या ठिकाणी लावलेली आहे. आमचे सन्माननीय साजिद पठाण यांनी जो प्रस्ताव उपस्थित केला की SIT किंवा CBI यामार्फत चौकशी करण्यासंदर्भामध्ये माननीय मंत्री महोदयाचा जरी हा विषय नसला तरी ते माननीय गृह खात्याला या संदर्भात विनंती करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून या आरोपीवर कारवाई करणार आहात का? अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या संपूर्ण केसमध्ये कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याचं नाव नाही. या केसमध्ये विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचे नावं त्यांनी घेतलेले आहेत आणि या संदर्भातल्या चौकशी करण्यासाठीचा डेप्युटी डायरेक्टरच्या आमच्या पातळीवरती आम्ही संपूर्णपणे चौकशी करून तो अहवाल जमलं तर माननीय सदस्याची इच्छा असेल तर आम्ही गृह विभागाला कळवू आणि यांना पण विनंती करू चॅरिटी कमिशनरला की या संदर्भातली आपण योग्य ती दखल घ्यावी. चला शासकीय विधेयक घ्या. विचारखंडाचा विचार हो घेऊन लगेच. नाही हे दोन बिलं काढून पुन्हा राहिलेली लक्षवेधी घेऊ. हे बघा, राहिलेले शासकीय विधेयक घेऊन आपण नंतर हो गया. आपको सही पूरा जवाब दिया उन्होंने, सब जवाब दिया. महोदय, हा नाही तुमचं काय लक्षवेधी काय राहिला का? नाही घ्या नाही लक्षवेधी थांबा घ्या. बिल घेऊन नाही आलं, दोनदा उत्तर आलंय यांचं. त्यांनी मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं.
हां हां नाही नाही मंत्री मोदयांनी आता उत्तर दिलं त्यामध्ये. अध्यक्ष महाराज, एका राष्ट्रीय कबड्डी खेळाडू मुलीचा हा विषय आहे. तिला टॉर्चर केलं संबंधित व्यक्तींनी आणि त्याच्यामुळे तिने आत्महत्या केली. अध्यक्ष महाराज, हा त्यांच्या क्रीडा क्षेत्राकडे कसा येऊ शकतो हा प्रश्न? गृह खात्याचा प्रश्न आहे हा. आणि या गृह खात्याने, कारण की हा क्रीडा विभाग हा काही त्या गुन्हेगाराला थोडी पकडणार आहे. मग हा प्रश्न तिकडे कसा जाऊ शकतो? म्हणून हे लक्षावधी राखून ठेवा, याला गृह खात्याकडे ट्रान्सफर करा आणि याची सगळी चौकशी करून त्या पद्धतीचं तुम्ही सत्तात या. अध्यक्ष महाराज, मंत्री तुमचा नाही हा विषय. तिने कारवाई करण्यात आलेली आहे. ती कबड्डीपटू होती, परंतु चौकशीमध्ये पोलिसांनी कोणत्याही विदर्भ कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे असा प्रकारचा अहवाल दिलेला नाही. त्यामुळे जरी अशा प्रकारचा गैरकारभार असेल तरी सुद्धा राज्य पातळीवरच्या क्रीडा अधिकाऱ्याच्या डेप्युटी डायरेक्टर लेवलच्या अधिकाऱ्यामार्फत आम्ही चौकशी करू आणि चौकशीमध्ये जर ते पदाधिकारी दोषी आढळले तर आम्ही चॅरिटी कमिशनरकडे या ठिकाणी त्यांना विनंती करू की याच्यावरती तात्काळ कारवाई घ्यावी. कारण रजिस्ट्रेशन जे आहे, रजिस्ट्रेशन करणारी अथॉरिटी जी आहे ते चॅरिटी कमिशनर आहेत, ती राज्य सरकारकडे रजिस्टर झालेली नाही आहे. आम्हाला ती कारवाई करायची असेल तर आम्ही डायरेक्ट कारवाई करू शकत नाही. आम्हाला विनंती करावी लागेल चॅरिटी कमिशनरला किंवा या ठिकाणी कोर्टामध्ये चार्जशीट दाखल झालेला आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी अधिकाऱ्यांचं त्यामध्ये दोष आढळून येत नाही आणि पदाधिकारी सुद्धा त्यामध्ये दोषी आहेत अशा प्रकारचं निदर्शनास येत नाही. त्यामुळे ते कारवाई कोणावर करायची हा मोठा प्रश्न आहे. एक राष्ट्रीय खेळाडू, त्या मुलीला आत्महत्या त्या टॉर्चरमुळे करण्यात आलेली हे मान्य केलेलं अध्यक्ष. त्यांचं मंत्री महोदयाचं म्हणणं आहे की आमच्या जो कबड्डी असोसिएशन आहे त्याच्यातला कोणी नाही आहे. असो ना, कोणी XYZ असो, पण XYZ असेला एक राष्ट्रीय खेळाडू आमच्या मुलीची आत्महत्या झाली आणि त्या टॉर्चरमुळे झाली तर त्या अशा लोकांना सोडून द्यायचं, आमचा नाही म्हणून. पोलिसांच्या माध्यमातून हे चौकी म्हणून हे लक्षवेधी गृह खात्याकडे ट्रान्सफर करा आणि राखून ठेवा आणि त्यांना त्यांच्याकडे उत्तर द्या ना. असं कसं होऊ शकतं? होय, आपलं भूषण बोला, तुम्ही बोला. आहे. गुन्हा दाखल झालेला आहे, अटक झालेली आहे, अटकेमध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं होतं, जामीन मंजूर झालेला आहे, चार्जशीट दाखल झालेला आहे आणि नियमाप्रमाणे कारवाई सुरू आहे. गृह विभागाने केली. त्यांनी चांगलं म्हणालं की बेटी पढाओ बेटी बचाओ वाला तो. काय कुठे चाललेलं इथं? राष्ट्रीय खेळाडूलाच आम्ही सुरक्षित ठेवू शकत नाही तर मग काय चाललंय इथं? ऑलरेडी त्याच्यावरती गुन्हा, म्हणून ते गृह खात्याकडे ट्रान्सफर करा, तुम्ही राखून ठेवा. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटेजींनी त्यांच्या तपासातले त्यांनी या ठिकाणी सभागृहात सांगितलं आहे. पण सन्मानित सदस्यांचा जो रोख आहे तो ज्यांनी कोणी त्या ठिकाणी जे खेळाडू आहे त्यांना आत्महत्येकडे वळवलं, या ठिकाणी जे काही अन्याय झाला आहे त्यावर माननीय गृह खात्यामार्फत या ठिकाणी आपण त्याची जी आता लक्षवेधी आहे माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा करून उद्या त्याला आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू. चालेल घ्या, शासकीय विधेयक घ्या. नाही नाही राखून नाही घ्या, शासकीय विधेयक घ्या. आता सन ठीक आहे. 2025 विधानसभा विधेयक अध्यक्ष क्रमांक महोदय, आपण त्यांच्याकडली कारवाई पूर्ण झाली आहे, पण जे गृह खात्याकडे आपण ही राखून ठेवू आणि गृह खात्याकडे याची या ठिकाणी लक्षवेधी घेऊ. नसले आणि गृहमंत्री म्हणून ते नसले तरी मी या खात्याचा मंत्री आहे आणि आमची सामुदायिक जबाबदारी आहे. त्यामुळे गृह खात्याच्या वतीने जी कारवाई करायची झालेली आहे त्यामध्ये वारंवार या लक्षवेधी पुन्हा पुन्हा या ठिकाणी काढण्यामध्ये काही अर्थ नाही. गृह खात्याच्या वतीनेच मी उत्तर दिलेलं आहे आणि गृह खात्याने कारवाई केलेली आहे. त्यामुळे आणखी काय वेगळी तुम्ही कारवाई करणार आहात? बरोबर नाही. चला, शासकीय विधेयक आहे विचारखंडाचा विचार संमत करणे. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 मांडा. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधी ग्राह्यकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रश्न असा आहे की 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन
संहिता दुसरी सुधारणा विधी ग्राह्यकरण विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, यामध्ये दोनच या ठिकाणी छोट्या छोट्या बाबी आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जी आपली जमीन महसूल संहिता आहे यामध्ये 1966च्या कलम 36(4) मध्ये या ठिकाणी भोगवटदार वर्ग 2 या जमिनीला जेव्हा आपण कर्ज काढण्याची परवानगी देतो, शेतकऱ्याला जेव्हा परवानगी देतो तेव्हा कुठलंही तारण शुल्क लागत नाही, लावतही नाही. कारण भोगवटदार वर्ग 2ची जमीन बँकेत गहाण ठेवायची असेल, त्यांना कर्ज काढायचं असेल तर आपण शेतकऱ्यांना मात्र त्या ठिकाणी तारण शुल्क घेत नाही. पण शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक, सामाजिक, उच्च व तंत्रशिक्षण, व्यावसायिक अभ्यासक्रम, निवासी प्रयोजन, सहकारी गृहनिर्माण संस्था या प्रयोजनाकरता आणि औद्योगिक व वाणिज्य या प्रयोजनाकरता या ठिकाणी तारण शुल्क घेतो. 0.25%, 0.50% असं तारण शुल्क आहे. पण आपण काय केलं, हे तारण शुल्क जे लावलं या त्या ठिकाणी वाणिज्य, औद्योगिक आणि निवासी प्रयोजनाकरता, तर हे शासन निर्णय करून लावलं. आणि या काळामध्ये शासन निर्णय करून लावल्यामुळं एक संस्थाही कोर्टात गेली आणि त्यांनी म्हटलं की शासनाला अशा GRने अधिकार नाही तारण शुल्क लावण्याचा, तुम्हाला कायद्यात सुधारणा आणावी लागेल. आणि म्हणून शेतकऱ्याच्या कुठल्याही वर्ग 2च्या जमिनीला कर्ज घेताना कुठलंही तारण शुल्क लागणार नाही. जे वाणिज्य वापर करणार आहे, औद्योगिक वापर करणार आहे किंवा रहिवासी वापर करणार आहे, यांनी जर कर्ज काढलं क्लास 2 जमिनीवर तर त्यांना 0.25 शैक्षणिक क्षेत्राकरता, औद्योगिक आणि वाणिज्यकरता 0.50 असं तारण शुल्क हे जे GR काढून लावलं आहे ते तारण शुल्क आता कायद्याने आपल्याला करावं लागेल, तरच हे त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे तारण शुल्क लावता येणार आहे. आणि म्हणून तो GR काढला होता, त्या GRला कायद्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी एवढा हे छोटंसं ही सुधारणा आहे. बोलायचं आहे 0.25 फक्त हे झालं. बोला. 2009 पासून हे आपण गहाण शुल्क घेण्याचा ज्या भोगवटादारांच्या शेती व्यतिरिक्त जमीन होते त्यांच्याकडनं आपण गहाण शुल्क वसूल करण्याची सुरुवात झाली. त्याची हायकोर्टमध्ये पिटिशन झाली आणि आता कोर्टाचे निर्देश आहे की याला कायद्यामध्ये तुम्ही बसवायला पाहिजे. याच्यामध्ये लिहिले अध्यक्षमध्ये पूर्वलक्षी प्रभावाने, म्हणजे 2009 पासून 2026 पर्यंत किंवा 25 पर्यंत जेवढे आपण आतापर्यंत पैसे वसूल केलेत किंवा नाही केलेत, काही कारणास्तव काही लोकांनी भरले असतील, काही लोकांनी नाही भरले असतील, कोणीतरी कोर्टात गेलं म्हणून आपल्याला त्यांच्या निर्देशाप्रमाणे आता कायद्यामध्ये बदल करून कायद्याचा चौकटी ते बसवायला लागतं आहे. तर ज्यांनी पूर्वलक्षी प्रभावाने केलं आहे, तर ज्यांचे पैसे भरले गेले नाही आहेत ते त्या काळी प्रोव्हिजन नाही म्हणून भरले नाहीत असे म्हणून कोर्टात जातील किंवा काय करतील. तर याचा केवळ मात्र खुलासा की पूर्वलक्षी भूतलक्षी प्रभावाने आपण त्यांचे पैसे लावणार आहोत. तर ज्यांनी भरलेत त्यांना आपण चौकटीत बसवणार किंवा त्यांना परत द्यायला लागणार, किंवा ज्यांचे भरलेत पूर्वलक्षी प्रभावाने आपण आज मागतोय तर पूर्वलक्षी प्रभावाने ते रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टनी लागू होणार आहे, तर ते भरणार का, ते परत कोर्टात जातील. त्यासाठी कायद्यात काही खुलासा केला आहे का, असं खाली माझा प्रश्न आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, हा खरंच आमच्यासाठी देखील खूप चांगला निर्णय आहे. हे पैसे भरून घेतोय, परंतु जसं आपण यात उल्लेख केला स्टेट बँक वगैरे, याची अडचण अशी होती आहे की आपली परमिशन मिळायची आणि ती जी प्रोसेस आहे त्याच्यात त्याला कर्ज मिळताना, तर याच्यात आपण ब्लँकेटमध्ये त्याला आपण डायरेक्ट तेवढी रक्कम भरण्याचं चलन आणि थेट लगेचच त्याला कर्ज पुरवठ्यासाठी ते पात्र होणार का वर्ग 2ची जमीन, याबाबत देखील आपण खुलासा करावा. म्हणजे आत्ता जे आपण 2009 पासून जे पैसे भरून घेतोय ते पैसे भरून घेणार, परंतु ते आपल्याला प्रांतांकडनं परमिशन घ्यावं लागते वर्ग 2ची जमीन आपल्याला वाणिज्य किंवा ह्याच्यासाठी वापरायला कर्जाला तारण देण्यासाठी. तर आपण ब्लँकेट डायरेक्ट आता ह्याच्या माध्यमातून पैसे भरले की डायरेक्ट आता विदाऊट परमिशन आपण बँकेनं पण घेतलं पाहिजे अशा पद्धतीत. कारण बँका काय होतं, तिथं गेलं की
कर्ज देताना वर्ग 2ची जमीन आहे, सरकारची परमिशन नाही आणि म्हणून कर्ज मिळत नाही आणि उद्योग उभा करत असताना आता आमच्या इथं जे कोल्ड स्टोरेज आणि हे उभारलेत ह्याच्यासाठी हा वर्ग 2चा महत्त्वाचा विषय आहे आणि हे पैसे भरण्यासाठी पुन्हा प्रांतांकडे गेलं. आज प्रांतांकडे खूप मोठा आज लोड आहे. मग आमची विनंती आता आहे की आपण ही सुधारणा चांगली करताय तर त्यात ती एक गोष्ट ऍड करावी, थेट आपण डायरेक्ट त्याला परमिशन द्यावी. मंत्री त्याच्यावर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, वर्ग 2च्या जमिनीच्या बाबतीमध्ये काही शेतकऱ्यांनी द्राक्षे बाग पेरू जे काही लावले त्याच्यानंतर ते कर्ज काढलं की त्यांना कलेक्टरची परमिशन लागते. कलेक्टरची परमिशन लवकर मिळतच नाही. त्याच्यामुळं तो शेतकरी गणगण करीत येतो. माझे म्हणणं एकच आहे, त्याच्यात काही ठिकाणी आमच्या आदिवासी भागामध्ये फॉरेस्ट जमिनी मिळाल्या आहेत पण त्यांना ते वर्ग 2 आहे. वर्ग 2 आहे. आता त्यांनी त्या कोले हाऊस केलेलं आहे, बाग लावलेले आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांना अजूनही कर्ज मिळत नाही की नंबर 2 असल्यामुळं. माझं एकच विनंती आहे मंत्री महोदयाला का नंबर 1 फॉरेस्टचं जे काही नंबर 2ला जे काही नाव आहे ते नंबर 1 लावून त्या शेतकऱ्यांना कसा दिलासा मिळेल हीच माझी विनंती. चला घ्या. माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय योगेश सागरजी, अभिजित पाटीलजी, हिरामण खोसाजी, आपण जे या ठिकाणी या ज्या बाबी मांडल्या आहेत यामध्ये स्पष्ट आहे की जो 27/2/2009ला GR काढला होता त्या GR प्रमाणे ज्यांना वर्ग 2च्या जमिनीवर कर्ज घ्यायचं होतं त्यांनी कर्ज घेतलं आहे आणि त्यांनी तारण शुल्क भरलंही आहे. तारण शुल्क भरल्याशिवाय आमचे जे उपविभागीय अधिकारी ते परवानगीच देत नाही. त्यांनी दिलंच आहे. फक्त आता असं आहे की वारंवार सांगतो आहे की आपल्याला शेतकऱ्याच्या जमिनीकरता कुठलंही शुल्क भरायचं नाही आहे. क्लास 2च्या जमिनीचं डायरेक्टली आपण त्यांना कर्ज घेण्याचे अधिकार दिले आहे. त्याला कुठेही त्या ठिकाणी बाधा नाही, आताही नाही, पहिली नव्हती. क्लास 2च्या जमिनीला शेतकऱ्यांना त्यांना कर्ज घेता येतं. आता राहिला प्रश्न शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक, सामाजिक, उच्च व तंत्रशिक्षण, व्यावसायिक अभ्यासक्रम ह्या ज्या एज्युकेशन संस्था आहेत, सहकारी संस्था आहेत, त्या गृहनिर्माण सहकारी संस्था आहेत, ज्यांना क्लास 2 जमीन दिली आहे त्यांना कर्ज घ्यायचं असेल जमिनीवर तर 0.25% तारण शुल्क भरावं लागतं. ते भरावं लागतं होतं, पुढे लागणार आहे, त्यामध्ये काही कमी नाही आहे. आणि औद्योगिक वाणिज्य वापर करायचा असेल त्यांना 0.50% लागणार आहे. पण आत्ता एवढंच आहे की आता GRला आपण कायद्यामध्ये रूपांतरित करतो आहे आणि कायदा झाला की त्यांना तातडीनं असं तारण शुल्क भरून त्या ठिकाणी त्यांना परवानगी कर्जासाठी मिळणार आहे. मी या ठिकाणी आपल्याला अभिजित पाटीलजी आश्वस्त करतो की याची एक SOP काढून आपण हे सरळीकरण करून देऊ. कायद्यामध्ये फक्त आता आपण याला मान्यता देतो आहे GRला आणि ते जे आपण जे सांगताय की याची SOP काय असली पाहिजे, याला डायरेक्टली तारण जसं आपण काल NA केलं, NA सनदची गरज नाही, डायरेक्ट आपण पैसे भरले की ती सनद समजावी म्हणजे असं मोकळं केलं. तसंच या ठिकाणी या तारण शुल्काबद्दलचा विचार करू. चला चला आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधी ग्राहीकरण विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2, 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2, खंड 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा व विधी ग्राह्यकरण विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा व विधी ग्राह्यकरण विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता
दुसरी सुधारणा व विधी ग्राह्यकरण विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. एकमताने विधेयक संमत झाले. ही महत्त्वाची सुधारणा माननीय सभागृहाने एकमताने मान्य केली, त्याबद्दल मी या ठिकाणी भास्करराव जाधवजी आहेत, माननीय नाना पटोलेजी आहेत, आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, दुसरं विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025. महोदय, अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव मांडताना एवढीच सुधारणा आहे भास्करराव, की आपलं जे IGR आहे, या IGR कडे जे अपील असतात नानाभाऊ, यामध्ये ज्या कलम 53 CCRA आदेशाविषयी व परिभाषाविषयी अधिकार दिले आहेत, कलम 53B हा जो या ठिकाणी आपण आज या ठिकाणी जे नवीन तरतूद आणतो आहे कलम 53B मध्ये, यामध्ये शासनाकडे आता अपील दाखल करण्याचा अधिकार आपण घेतो आहे. 60 दिवसाची कायदेशीर मर्यादा आपण देणार आहोत पहिल्या अपीलच्या विरुद्ध. त्यानंतर 1000 रुपयेपर्यंत विलंब शुल्कासह उशिरा अपील दाखल करता येईल आणि शासन निर्णय देण्याची निश्चित प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. आता यामध्ये उद्दिष्ट एवढंच आहे की आपल्या IGR कडे जे अपील चालतात ते IGRचा निकाल लागला की सर हायकोर्ट, मधात काहीच नाही. आणि त्यामुळे एकदा हायकोर्टमध्ये अपील गेली की त्यांना मग पुन्हा जे काही न्याय त्यांना तो मिळाचा तो मिळतोच, पण तो इतका त्यांना उशिरा हायकोर्टमध्ये जो काही वेळ लागतो तो लागतोच. त्यामुळं हायकोर्टमध्येही सुद्धा मोठ्या प्रमाणावर केसेस वाढतात. तर या ठिकाणी या सुधारणा एवढीच आहे की IGR आणि हायकोर्ट याच्या मधामध्ये जसं पुनर्निरीक्षण आपण करतो महसूल मंत्री राज्यमंत्र्याकडे, तर हायकोर्ट आणि IGRच्या मधात एक लेअर त्या ठिकाणी शासनाची असावी, असा या ठिकाणी एवढी सुधारणा या ठिकाणी आहे. ही सुधारणा आपण मान्य करावी. आणि आत्ताच्या बिलामध्ये आपण जर समजा महसूल मंत्रीला अधिकार वाटले, म्हणजे वाटलं योग्य, तर राज्यमंत्र्याला देता येईल किंवा सचिव अपीलला देता येईल आपले अधिकार. उच्च न्यायालय आणि डायरेक्ट IGRच्या मधात शासनाला त्या ठिकाणी एक अपीलचे अधिकार असले पाहिजे. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. बोला. या शासन निर्णयामध्ये वाटत मला ते बोलून दाखवायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महसूल खात्याअंतर्गत शेत जमीन व मिळकती संबंधीचे नोंदणी दस्त कार्यालयामध्ये नोंद केलेली जातात. मागील काही काळामध्ये शासनाने जमीन संबंधित शेतकऱ्यांच्या व जनतेच्या हितासाठी 4 प्रकारचे कायदे त्या ठिकाणी केले. त्याचं मी वाचन या ठिकाणी करत नाही, पण तारीख सांगतो. 4/11/25चा कायदा, 23/8/2023चा कायदा, 30/4/2025चा कायदा, असे 4 कायदे या ठिकाणी केले. तहसीलमार्फत गावापासून 200 मीटर परिक्षेत्राच्या आत असलेले भूखंड 42 अंतर्गत नियमन करून त्याची सातबारा नोंद करणे हा पण आपण कायदा केला. अशा प्रकारे खूप सारे आदेश शासनाने पारित केले, परंतु प्रत्यक्षात या आदेशाची अधिकारी वर्गाकडे जनतेच्या हितासाठी कुठल्याही प्रकारची उपयोग होताना दिसत नाही. 4/11/25 रोजी तुकडेबंदी हटवण्याबाबत जो आदेश पारित झालेला आहे, त्या आदेशाची बुलढाणा जिल्ह्यातच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही अंमलबजावणी होताना दिसत नाही. लोक काम करायला गेले तर त्यांना त्यांची कामं नाकारली जातात. त्यामुळे महसूल खात्याला या आदेशाची अंमलबजावणी करिता तात्काळ सूचना देऊन नोंदणी अधिकारी लोकांना सुद्धा या प्रकरणाची विनाअडखळी अंमलबजावणी करण्याची सूचना याचा विनियोग याच्यामध्ये करावा. 23/8/2023 रोजी शासनाने जो तुकडीबंदी कायद्याअंतर्गत जमिनीची मूलभूत क्षेत्र ठरवून दिले आहे, यामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात 11 ते 19 बागायत क्षेत्र आणि 20 पुढे असलेले जरे क्षेत्र याबाबत नोंदणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी वर्गाची अडवणूक करून 11 ते 19 जमिनीची सातबारावर विहिरीचे साधनसोबत फुलबाग किंवा फळबाग ही पिकं टाकून आणावे, नंतरच दस्त नोंदणी करावी असे नोंदणी अधिकारी सांगतात आणि दस्त नाकारतात. प्रत्यक्षात आदेशामध्ये फक्त बागायत हा शब्द वापरला आहे, मात्र स्वतःचे काही शब्द घालून हा या ठिकाणी शेतकऱ्यांना छळलं जातं. हंगामी बागायत व बारमाही बागायत असे प्रकार असून कुठेही बारमाही बागायत हा शब्द पूर्वीच्या कायद्यामध्ये वापरला नाही. तरीसुद्धा बारमाही बागायत सातबारा असावा असाच हट्ट नोंदणी अधिकारी त्या ठिकाणी देतात आणि दस्त नोंदणीला नकार देतात.
काही पक्षकारांनी 12 भागाचे पीक टाकून आणले तरी सुद्धा त्यावर पैसे घेतल्याशिवाय खरेदी खत नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करत नाही. काही ठिकाणी जलसिंचनाचे साधन विहीर किंवा बोरवेल हे असल्यास सुद्धा दस्त नोंदणी होते. अशी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत वापरून जनतेची लूट, शेतकऱ्यांची लूट या माध्यमातून केली जाते. प्रत्यक्षात आमच्या जिल्ह्यामध्ये फळबाग किंवा फुलबाग अशा 12 बागायती जमिनीच नाही. मग तशा नोंदी सातबारा आणायच्या कुठून? आणि काही ठिकाणी विहीर किंवा जलसिंचनाचे साधन असल्यावरही सदर व्यवहार होतात. मग ही तफावत काय? याचे उत्तर एकाच पक्षकाराला आर्थिक प्रलोभनाचे असतात त्या ठिकाणी असतात. 30/4/2025चा वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्टर हा आदेश शासनाने काढलेला असून या आदेशान्वये दुय्यम निबंधक अधिकारी हे एकमेकांचे नुकसान होणे यासाठी दस्त नोंदणीसाठी टाळाटाळ करतात. दस्त नोंदणी करताना आढळत नाही किंवा काही चुकीचे दस्तऐवज चुकीच्या नोंदणी करण्यात काही कारण नसताना तालुका सोडून नोंदताना आढळतात. यावरून दुय्यम निबंधक या लोकांची या संदर्भातलं आर्थिक प्रलोभन हे या ठिकाणी दिसून येते. तहसील कार्यालयामार्फत गावापासून 200 मीटर परिक्षेत्रात असलेले भूखंड 42D अंतर्गत नियमाकुल करून त्यांची सातबारामध्ये नोंद घेतल्या जात आहे. त्यानंतर सदरू भूखंड नियमाकुल झाला असे समजावे असा शासनाचा आदेश आहे. परंतु अशा नोंदी असतानाही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये बिनकामाच्या कागदपत्राची पूर्तता करायला सांगतात आणि ती पूर्तता होत नाही. त्याच्या मागची कारणं आपल्याला मला सांगण्याची गरज नाही. मात्र यामुळे जनता वरली जाते हे निश्चित आहे. आणि म्हणून नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक निरीक्षक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे मार्फत मूल्यांकन संबंधित सूचना व माजर मूल्य ठरविण्याचे पुस्तक प्रकाशित होतात व ऑनलाईन सुद्धा उपलब्ध. सदर सूचना फलकामध्ये जनतेला जमिनीचे कसे मूल्यमापन करून घ्यावे त्यानुसार त्यांच्याकडून अशा प्रकारे मुद्रांक शुल्क दस्तात लावून घ्यावा अशा प्रकारच्या सूचना स्पष्टपणे प्रकाशित केल्या आहेत. परंतु सदर दुय्यम निबंधक अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये म्हणजे हा बिलाशी संबंधित नाही, बिलाशी संबंधितच आहे. बिलाशी संबंधित याच बिलाशी संबंधित आहे. बरं बोला. मला हे मांडायचं की हा जो आपण याच्यामध्ये कायद्यामध्ये सुधारणा करत आहात, हा जो नोंदणी कार्यालयामध्ये शेतकऱ्या किंवा सामान्य लोकांना जो त्रास होतो त्यांना त्रास होणार नाही अशा प्रकारच्या या कायद्यामध्ये आपण तरतुदी कराव्या, जेणेकरून जे मी आरोप या ठिकाणी हे जे मी वाचन केलं त्याप्रमाणे शेतकऱ्यांना त्रास होण्या त्यांच्यावर त्याची कारवाई झाली पाहिजे. काय अध्यक्ष महोदय, या मुद्रांक शुल्काच्या बिलाच्या संदर्भात बोलण्याकरता मी उभा आहे. माननीय मंत्री महोदयांनी बिल टेबल करताना असं सांगितलं की आत्ताच्या कायद्यामध्ये IGRच्या निर्णयानंतर थेट उच्च न्यायालयामध्ये मुभा मागण्याची तरतूद आहे. आता या कायद्यातल्या बदलानंतर IGRने स्टॅम्प ड्युटीच्या बाबतीतला काही निर्णय दिल्यानंतर त्याच्या विरुद्ध अपील शासनाकडे म्हणजे मंत्र्यांकडे करण्याची प्रोव्हिजन या कायद्याच्या माध्यमातून आपण करतो. माझा पहिला प्रश्न हा आहे की हे करण्यामागचं कारण काय आहे? मुळात IGRकडे शेकडो नव्हे हजारो प्रकरणं ही प्रलंबित आहेत. एकीकडे आपण असं म्हणत असतो की महसूल कायद्यामध्ये जे प्रत्येक स्टेजवर अपील्स आहेत ती अपील कमी करण्याकरता ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या तत्वाखाली आपण त्या अपीलच्या पायऱ्या कमी करण्याचा मानस आपल्या सरकारचा आहे. असं असताना IGRच्या अपीलनंतर अजून एक मध्ये पायरी निर्माण करण्याचा आपण प्रयत्न का करतोय याचा खुलासा या बिलाला उत्तर देत असताना माननीय महसूल मंत्र्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. IGR एक ज्युडिशियल पोस्ट असते, ते त्याचा निर्णय देतात. मग IGRच्या अपीलच्या विरोधामध्ये शासन स्तरावर निर्णय करावा. हा निर्णय करत असताना असं काही शासनाच्या लक्षात आलंय का की IGR असे काही निर्णय देतात की ज्याच्यामुळे शासनाचा महसूल बुडतोय? मला जो काही अनुभव आहे तो असाच आहे की IGR हे अत्यंत चांगले निर्णय देत असतात. शासनाचा महसूल वाढेल अशा पद्धतीचा निर्णय देत असतात. आणि जर का IGRने अशा पद्धतीचा काही विचित्र निर्णय दिला तर त्याच्यावर कारवाई करण्याची पॉवर्स आपल्याकडे आहेत, बदली करण्याच्या पॉवर्स आपल्याकडे आहेत. त्यामुळे असं असताना अजून एक पायरी निर्माण करायची मला वाटतं की हे काही फार या सरकारच्या धोरणाशी सुसंगत आहे असं मला काही वाटत नाहीये.
आणि या निमित्ताने मी आणखीन 2 गोष्टीचा खुलासा विचारू इच्छितो की IGR-कडे ही जी प्रकरणं प्रलंबित आहेत त्याचा निपटारा लवकरात लवकर होण्याकरता आपण त्या स्तरावर काय कारवाई करणार आहोत, त्यांना काय मदत करणार आहोत, हा माझा एक प्रश्न आहे. आणि शेवटी आपल्याकडे जमिनीच्या प्रकरणावरनं वादावादी होतात. याचं खरं कारण असं आहे की आपल्याकडे आजही लँड टायटल बिल नाही. मी 14 ते 19 या कालखंडामध्ये माझं एक लँड टायटलचं प्रायव्हेट मेंबर बिल सदनापुढे पेश केलं होतं, पण त्याच्यावर कधीच चर्चा झाली नाही. राजस्थान हे असं सरकार आहे की ज्यांनी पहिलं लँड टायटल बिल राजस्थानमध्ये आणलं गेलं. माननीय मोदीजींनी स्वामित्व हक्काचे पट्ट्याची योजना बनवली. टेक्नॉलॉजीचा उपयोग त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातोय आणि लोकांच्या नावावर त्या ठिकाणी जमिनी करण्याचं प्रमाण वाढलं आहे. तर त्या योजनेची पण काय परिस्थिती आहे याची सुद्धा माहिती माननीय महसूल मंत्र्यांनी सभागृहाला द्यावी, एवढी अशा माझ्या विनंती आहेत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम विधेयक 103 वर मंत्री महोदयांनी एक नवीन त्या ठिकाणी मंत्र्यांकडे अपील करण्याची प्रोव्हिजन केली. त्याबद्दल मंत्री महोदयाचं मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मंत्री महोदय, माझे आपल्याला एकच ह्यातनं प्रश्न आहे, जे आज IGR-कडनं अपीलं जी हायकोर्टात पेंडिंग आहेत ती परत आपण ज्यावेळेस तुमची ब्लँकेट तयार होईल मधली त्यावेळेस ती सगळी अपीलं आपल्याकडे चालवून निकाली निघणार का? आणि ती जर झाली तर तिथं जे हायकोर्टावरचा आपला ताण आहे जो आमच्या लोकांवरती अनेक वर्ष त्या ठिकाणी IGR-ला अपील करून मग हायकोर्टात त्या ठिकाणी मेरिटवर वेळ लागतो आणि मग ह्या निकाल लागत असताना ती जर अपील विड्रॉल केली आणि आपल्याकडे चालवली तर त्याचा निकाल लगे लागेल आणि त्या ठिकाणी त्यांना दिलासा मिळेल. हे होणार का? मंत्री महोदय त्या एकत्रित उत्तर द्या. आजच्या बिला संबंधाने आजच्या या बिलावर माननीय सन्माननीय सदस्य संजय गायकवाडजी, सन्माननीय वरिष्ठ सदस्य अतुल भातखळकरजी, माननीय अभिजित पाटीलजी यांनी काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. खरं तर या बिलाच्या मागे एवढाच उद्दिष्ट आहे की आपल्याला जी काही IGR नंतर जे 3 महत्त्वाचे विषय यामध्ये आहे. एक रिफंड केसेस आहे, ज्या रिफंड केसमध्ये कधीकधी खाली मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होऊन शासनाचा कधीकधी नियमानुसार करतात, कधीकधी नुकसानी होतं. आणि त्यामुळं शासनाने नक्की तपासलं पाहिजे की IGR किंवा त्यांचे DIGR यांनी जे काही मुद्रांक शुल्क आकारलं किंवा जे काही त्या ठिकाणी मुद्रांकाच्या केसेसमध्ये निर्णय केले ते मुद्रांक कायद्यानुसार योग्य आहे की नाही. आणि त्यामुळे एक प्रशासकीय त्या ठिकाणी भीतीसुद्धा या ठिकाणी राहणार आहे की बाबा सरकारकडे गेलं तर सरकारच्या चेक करेल. आणि त्यामुळं एक तर ते त्या ठिकाणी आपण एक त्यानंतर जी अपील येतं अपीलमध्ये कळतं खालच्या अधिकाऱ्यांना की हे मंत्र्याकडे गेलं किंवा शासनाकडे गेलं तर या ठिकाणी आपल्या हायकोर्ट तुट्या काढतातच, हायकोर्ट ऑर्डर देतातच, पण त्याकरता जो 3-3, 4-4 वर्षाचा, कारण हायकोर्टमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खूप केसेसचं त्या ठिकाणी लोड आहे. त्यामुळं रिफंड केसेस असतील, कमी मुद्रांक शुल्क भरलं त्यावर अपील्स असतील, ॲड्ज्युडिकेशनमधील कमी व्हॅल्युएशन असणारे अपील्स असतील, यामध्ये अतुल भातखळकरजी आपण याचा अभ्यास केला आणि अनेक याच्या संघटनांनी मागणी केली आहे की आम्हालासुद्धा या ठिकाणी या केस जसं अर्धन्यायिक प्रकरणामध्ये शासनाला अधिकार आहे तसे अधिकार या ठिकाणी दिले पाहिजे. तसेच या छोटे छोटे जे लोक आहेत, काही लोक हायकोर्टाची पायरी चढू शकत नाही, कधी फार छोट्या केसेस असतात, त्यांना शासन तातडीनं नाही फायदाच होतो, याच्यामुळे नुकसान नाही होत. त्यामुळं IGR-कडे जे या ठिकाणी प्रलंबित केसेस आहे त्याकरता मी एकच सांगतो अतुल भातखळकरजी, हा बिल आणण्यामागे हा उद्दिष्ट आहे की शेवटी IGR-कडे काय झालं हे डायरेक्ट उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी माहिती होतं आणि उच्च न्यायालयाचे कितीतरी वेळा स्ट्रक्चरही पास होतात. खूप वेळा आपल्या विभागाला स्ट्रक्चरही पास झाले आहे
काही काही ते स्ट्रक्चर इतके भयंकर आहे की आपण आता या ठिकाणी त्याची चर्चा करू शकत नाही. ती प्रशासकीय बाब आहे. हायकोर्टाच्या काही निकालानंतर असे स्ट्रक्चर पास झाले आहे की शासनाने नंतर त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन केलं आहे आणि ते इंटरव्हेन्शन करताना त्या ठिकाणी गंभीर बाबी आहेत आणि म्हणून मला असं वाटतं याच्यामध्ये थोडा पक्षकारांना कमी त्रास व्हावा, त्यांना खर्च कमी लागावा. तयार करताय तर त्या मंत्री लेवलला या प्रकरणांचा निपटारा किती दिवसात किंवा किती महिन्यात लागू शकतो असं काही बंधन करता येईल का? याच्यामध्ये आपलं तसंच अर्धन्यायिक केसमध्ये IGRच्या केसच्या अपीलचा निर्णय 90 दिवसातच दिला पाहिजे. 90 दिवसाच्या आत त्याचा निकाल लागला पाहिजे असा या ठिकाणी अर्धन्यायिक प्रकरणामध्ये त्या ठिकाणी तरतूदच आहे. आपण उलट याच्यामध्ये जर वाटलं या बिलामध्ये ती तरतूद पुन्हा करू की सुधारणेसाठी टाकू, जसं आपल्या सूचना आहेत, अतुल भातखळकरची सूचना आहेत. अतुलजी, आपण त्या ठिकाणी शासनाकडे या सुधारणा जी आपण मांडलेली आहे माननीय भास्कर जाधवजी आणि अतुल भातखळकरजी, की आपण ज्या उद्दिष्टाने हे आपल्याला अधिकार घेतो आहे ते उद्दिष्ट सफल झालं पाहिजे. नाहीतर मग का आपण आपल्याकडे अधिकार घेतले ना ये रे माझ्या मागल्या, तसं नको. तर आपण 90 दिवसाचा एक त्या ठिकाणी पिरियड टाकू की IGRकडली अपील जर आपल्याला निकाली काढायची असेल तर 90 दिवसातच ती निकाली काढली पाहिजे आणि 90 दिवसाचा काळ त्या ठिकाणी लेवलवरती किती दिवसात अपीलच्या किंवा त्यांच्याकडे दाखल झालेला मॅटरच्या निपटारा करतील तेही सुद्धा उल्लेख करून घ्या. आपल्याला एकच सांगतो की जी सूचना माननीय अतुल भातखळकरजींनी, योगेश सागरजींनी, माननीय भास्करराव जाधव आपण दिले, ही खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या सूचना आहेत आणि हेतूवर सुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी जो हेतू आपला आहे सरकारचा की यांना काय हे बिल आणावं लागलं, यामध्ये याचे पार्श्वभूमी फार मोठी आहे पण ती आपण त्या ठिकाणी ती प्रशासकीय आहे. मी एवढंच सांगेल की या बिलाच्या मागे उद्दिष्ट क्लिअर आहे की लोकांना या ठिकाणी थोडा त्रास कमी व्हावा. एक त्या ठिकाणी हायकोर्टात जाण्यापूर्वी जे छोटे छोटे या ठिकाणी काही ॲडज्युडिकेशनचे प्रकरणं काही सर्वच मोठे नसतात, काही काही छोटे छोटे त्या ठिकाणी व्यावसायिक असतात, काही त्या ठिकाणी घरांच्या केसेस असतात ज्यांच्यावर जास्त कधी कधी तर काही काही आमचे जे महान लोक आहेत खालचे हे इतकं लावून देतात की तुम्हाला ते सहन म्हणजे काही लोकांना तर आत्महत्येकडे जावं लागतं अशी परिस्थिती आहे. त्यामुळं कधी कधी अधिकाराचा दुरुपयोग होतो आणि हेही समजा जर त्यांना आता माहिती होईल की बाबा शासनाकडे हे जाऊ शकतं, शासनाकडे या ठिकाणी ही अपील होऊ शकतं, तर काही उद्योग मात्र नक्की कमी होतील असंही आहे. त्यामुळं 90 दिवसाची भास्करराव आपण त्या ठिकाणी अट ठेवू 90 दिवसाच्या आतमध्ये, कारण हे फायनान्शियल इम्प्लिकेशनचे केसेस असतात. त्यामुळं कुठेही एक तर अतुलजी आपल्या मनात जी शंका आहे की आपण का घेतो आहे, यामागे सर्वसाधारण लोकांनी जे आपल्याकडे अनेक वेळा मागण्या केल्या आहेत की बाबा आम्हाला डायरेक्ट हायकोर्टात जावं लागतं, या ठिकाणी अर्धन्यायिक केसेससारख्या अनेक लोकांच्या मागण्या आल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर या मागण्याचं मोठं एक 400-500 पानाची फाईलच आपल्याकडे आहे की आपण ही आमची या ठिकाणी मागणी ही मान्य करावी म्हणून आपण हे कायद्यात बदल करतो आहे. आणि त्यामुळं तसं कॉस्टी ज्युडिशियरीमध्ये वेळेचं बंधन टाकता येत नाही, पण आपण त्या ठिकाणी एक मात्र नियम करून या ठिकाणी कायद्याच्या माध्यमातून काही याच्यात नियम करता येईल का, अजून काही त्या ठिकाणी तुमच्या सूचनाचा विचार करता येईल का, या सर्व बाबीचा विचार करता येईल. एक गरज पडली या सर्व विषयात जसं संजय गायकवाडनी सांगितलं, अभिजित पाटीलनी सांगितलं, भास्करराव, एक SOP मात्र याची काढता येईल की SOPमध्ये IGR, DIGR त्याच्या खालचे जे लोक आहेत या सर्वांनी 90 दिवसामध्येच या ठिकाणी या सर्व केसेस निकाली काढाव्या अशी एक SOP करता येईल. आणि त्यानंतर वाटलं SOPनी काही होत नाही आहे तर मात्र मग पुढं या ठिकाणी कायदा करूनही आपल्याला या ठिकाणी असे त्या ठिकाणी नियम करता येतील का, याचाही आपण आपल्या जे आपले AG आहेत AGकडनं त्या ठिकाणी आपल्याला
तसे काही लिगल आपल्याला त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेता येईल. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, हे बिल जे आहे हे सर्वसाधारण व्यक्तीच्या मागणीवरनं आणि या ठिकाणी जनतेला वारंवार कोर्टाच्या हेलपाट्या मारा लागू नये आणि शासनाने सुद्धा याच्यामध्ये एक अपील असावी या उद्दिष्टाने केलेला आहे. सभागृहाला माझी विनंती आहे की या बिलाला आपण मान्यता द्यावी. चला, प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2, 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मान्य अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक एकमताने संमत झाले. माननीय अध्यक्ष महोदय, सभागृहाने विधेयक एकमताने मंजूर केल्याबद्दल मी सभागृहाचे आभार मानतो. या ठिकाणी छोटंसं बिल आहे एक पोलीस प्रोटेक्शन देण्याबद्दल. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. हा प्रस्ताव मांडताना छोटीशी सुधारणा आहे की जे वहिवाटीचे रस्ते आहेत शेतकऱ्यांचे, या वहिवाटीच्या रस्त्यामध्ये जे अतिक्रमणं आपण जे काढतो, अतिक्रमणाचा अडथळा दूर करतो, तेव्हा आपल्या ज्या अर्धन्यायिक केसेस चालतात आपल्या तहसीलदारकडे, EGOकडे, तर हे खटले चालवताना नोटीस देण्याची तरतूद आतापर्यंत नाही आहे. म्हणजे त्याची प्रक्रिया काय असली पाहिजे. आतापर्यंतच्या कुठल्याही संहितेमध्ये तहसीलदार जेव्हा नोटीस काढतो तो कसा काढला पाहिजे. त्यामुळं काही काही केसेस झाल्या कोर्टामध्ये, कोर्टाने नोटीसवरच, म्हणजे जी नोटीस काढली त्याच्यावरच त्या ठिकाणी त्या केसेस आपल्या ज्या डिसाईड केल्या होत्या त्या ठिकाणी क्वॅश केल्या. आणि त्यामुळं हा एक थोडी सुधारणा 14मध्ये आहे. नोटीस बजावण्याची पद्धती काय असावी. अतिक्रमणं शेतकऱ्याच्या पांधन रस्त्यावरचं अतिक्रमण काढताना, शेतरस्त्यावरचं अतिक्रमण काढताना किंवा कुठल्या अस्तित्व असलेल्या रस्त्यावरचं अतिक्रमण काढताना काय नोटीसची पद्धत असावी, नंबर 1. नंबर 2, 21(5) मोफत पोलीस बंदोबस्त देणे, हे या ठिकाणी आपण तरतूद करतो आहे. ही तरतूद आता आपण आजपासून हा कायदा मंजूर झाल्यावर आता पोलीस प्रोटेक्शन मोफत कंपल्सरी आपल्याला द्यावं लागेल, ही एक तरतूद करतो आहे. आणि या ठिकाणी अधिकाराचं जे आपल्याला प्रत्यायोजन आहे, आपल्या जेव्हा महसूल संहिता तयार झाली तेव्हा आपल्या जिल्हाधिकारी आणि या ठिकाणी सहाय्यक जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी आणि सहाय्यक आयुक्त असं 23मध्ये म्हटलं आहे. 23मध्ये काय म्हटलं आहे की अधिकार कुणाला फेरतपासणीचे तहसीलदारचा आदेश झाल्यानंतर, तर त्यामध्ये कायद्यात असं म्हटलं आहे कलेक्टर हे या ठिकाणी तहसीलदारनंतर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, दुसरं म्हटलं आहे सहाय्यक उपजिल्हाधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी, त्यानंतर उपजिल्हाधिकारी आणि सहाय्यक आयुक्त अशी डेफिनेशन आहे कायद्यामध्ये. पण हे डेफिनेशन कोर्टात चॅलेंज झाली. एका उपविभागीय अधिकाऱ्याने सही केली, उपविभागीय अधिकारी म्हणून सही केली. आता प्रांताला उपविभागीय अधिकारी म्हणतोच आपण, तो त्याचं नावच ते आहे उपविभागीय अधिकारी. तर ही उपविभागीय अधिकाऱ्याचा समावेश नाही आहे या 5 नावामध्ये. पण हा एक उपविभागीय अधिकारी हा एक समावेश करतो आहे, जेणेकरून उपविभागीय अधिकारी म्हणून सही केल्यावर तो आदेश टिकला पाहिजे वर कोर्टमध्ये वगैरे. म्हणून ही एक उपविभागीय अधिकारी याच्यामध्ये ही तरतूद ॲड करतो आहे. एवढंच एक नामांकन ॲड करतो आहे.
एक पोलीस बंदोबस्त देण्याबद्दलची कायदेशीर तरतूद करतो आहे. आणि तिसरं, नोटीस बजावण्याची पद्धती काय असावी याबद्दलचं हे सुधारणा विधेयक आहे. एक मिनिट. सभागृहाची वेळ कामकाज संपत होईपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी सर्वसाधारण सामान्य माणूस नजरेसमोर ठेवून ते प्रत्येक जी विधेयकं छोटी छोटी आहेत, परंतु त्याला कायदेशीर अशा प्रकारचं एक वलय प्राप्त व्हावं किंवा कायदेशीर अधिकार प्राप्त व्हावा, आणि त्याच्यामध्ये एका एका शब्दामुळं तो कायदेशीर अधिकार कसा प्राप्त होत नाही तो शब्द टाकून सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सदासजी आपले हक्क हे आपल्याला मागून घेता येतील अशी आपली विधेयकं छोटी छोटी आहेत. आणि आम्ही ती सर्वजण ऐकून घेतो, आपणही आम्हाला विश्वासात घेता, एक्सप्लेनेशन करता, आणि आम्ही म्हणून ती एकमतानं ती मंजूर करतो. आत्ताचे जे विधेयक आपण मांडलं आहे ते गावागावामध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारचे बरेच तंटेबखेडे होतात. वर्षानुवर्ष एखादी पाऊलवाट असते. आपल्याला माहीत आहे की पूर्वी 26 नंबर, आता 23 नंबर झाला. 23 नंबरला एखादी वाट जरी त्या ठिकाणी असली, पूर्वी वाटेत थोडीशी जागा मिळावी, आता लोकांना रस्ता पाहिजे, आणि म्हणून साधारणपणे वाट तयार करायची असेल तर ती 3 मीटरची असते. 23 नंबरला असते ते. आणि आपल्याला एखादी गाडी घेऊन जायचं असेल तर ते 12 फूट कमीत कमी रस्ता पाहिजे कायदेशीर दृष्ट्या. आणि म्हणून असे बरेच तंटेबकडे होतात. आणि एक काळ लोकांना गावामध्ये कुठून तरी गाडी येऊ दे, आता प्रत्येकाला आपल्या घरापर्यंत येऊ दे असं वाटायला लागल्यामुळे हे असे तंटेबकडे बरेच होतात. आणि म्हणून असे प्रश्न, अशा अडचणी सोडवण्याच्या दृष्टीनं आपण हे विधेयक आणलं. परंतु ते विधेयक आणत असताना हे सगळं तहसीलदाराच्या अखत्यारीत असतं. पण त्यांनी नोटीस कशी बजवावी, कोणत्या फॉर्मॅटमध्ये बजवावी याचं निश्चित डेफिनेशन नव्हतं असं आपलं म्हणणं आहे. आणि म्हणून आजच्या विधेयकानंतर हे डेफिनेशन होईल, ही चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये उपविभागीय अधिकारी म्हणून प्रांताचं उपविभागीय अधिकार म्हणून त्याच्या पदाचा उल्लेख नव्हता. त्यामुळं त्याने एखादा जर निर्णय दिला तर कोर्टात त्याला चॅलेंज होत होतं असं आपण त्यामध्ये सांगितलं. पण सर्वसाधारणपणे आता प्रांत ह्या कॅटेगरीतले अधिकारी हे ॲडिशनल कलेक्टरच्याच कॅटेगरीमध्ये गेलेले आहेत. पण चांगली गोष्ट आहे की तुम्ही त्याला मध्ये उपविभाग म्हणून टाकताय. मंत्री महोदय, मी उभा एवढ्या करताच आहे की आपण अशा प्रकारचं अतिक्रमण सार्वजनिक वाटेवर, सार्वजनिक रस्त्यावर जर झालं असेल तर ते हटवण्याकरता पोलीस प्रोटेक्शन घ्यावं लागतं. बऱ्याच वेळेला जाणारे अधिकारी असतात किंवा ज्याला कोणाला अडचण असते त्याच्याबरोबर वादविवाद झाला तर त्याला संरक्षण पाहिजे असतं. आत्ता अध्यक्ष महोदय इथं गृहराज्यमंत्री पण आहेत. संरक्षण आता देण्याची पद्धत अशी आहे, आपण बरेच हे विषय हाताळलेले आहेत की SP पर्यंत हा विषय जावा लागतो. SP-नं प्रोटेक्शन त्या ठिकाणी मंजूर करावं लागतं. आणि SP-नं संरक्षण मंजूर केलं तर त्याची जी काय अनामत रक्कम असते ती भरावी लागते. आणि भरल्यानंतर SP-च्या मनाला वाटेल तेव्हा ते संरक्षण मिळतं. आता आपण हे विनामूल्य करताय, कायद्यानं करताय, ही तर अतिशय चांगली गोष्ट आहे. पण थोडासा हे छोटे छोटे तंटेबकाडे आहेत, छोटे छोटे रस्ते आहेत, याच्याकरता म्हणून संरक्षण मागण्याकरता SP-च्या लेवलला जाण्याच्या ऐवजी आता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पोलीस फौजदार तर असतोच, PI असतोच, परंतु DYSP देखील असतो. मला असं वाटतं की 1 पोलीस 2 पोलीस दिले की हे काम सहज मोकळं होऊ शकतं, अडचणी दूर होऊ शकतात, संरक्षण मिळू शकतं. त्याच्याकरता फार मोठा काय फौजफाटा पाहिजे, फार मोठे उच्च पदस्थ अधिकारी पाहिजे, तशीच परिस्थिती उद्भवली तर भाग वेगळा. आणि म्हणून हे प्रोटेक्शन तिथल्या तिथं मिळण्याकरता म्हणून मी PI-ला अधिकार द्या असं म्हणत नाही, तर DYSP लेवलला आपण ह्या बिलाच्या माध्यमातून जर अधिकार दिलेत. शहरामध्ये ACP असतो पण आमच्या ग्रामीण भागामध्ये DYSP असतो. आणि म्हणून तो ठीक आहे, म्हणजे शहराच्या ठिकाणी ते ACP असतील, आम्ही ग्रामीण भागातले लोक आहेत तिथे DYSP आहे. आणि म्हणून DYSPच्या लेवलला हे जर आपण अधिकार किंवा ह्या पॉवर डेलिगेट केल्यात तर हे सहजासहजी संरक्षण मिळेल. आमच्यासारखा लोकप्रतिनिधी सुद्धा कधी कधी सांगू शकेल की साहेब त्यांना संरक्षण द्या आणि मोकळं करा. न पेक्षा कुठला सण सोमवार असतो, एखाद्या वेळेला बंदी हुकूम कलेक्टर कधी कधी काढतात, ते आपल्याला माहीत नसतात. केवळ 140 नाही 136 एक खाली बंदी हुकूम कधी पण काढू शकतात कलेक्टर, काही कारण असतात. आणि म्हणून आज बंदी हुकूम आहे. कधी मंत्री महोदयांचा दौरा असेल तर आज आम्हाला तिकडे संरक्षणाकरता लोक पाठवायला लागतील, त्यामुळे आमच्याकडे संरक्षणाला लोक नाही. अशी अनेक कारणं सांगून ते संरक्षण वेळेत मिळत नाही.
आणि एस पी लेवलला जाणं हे सर्वसामान्य माणसाकरता सहज शक्य नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून हे अधिकार आपण जर DYSPच्या लेवलला जर आणलेत विनामूल्य तर आपण करताच आहात. फॉर्मॅट तर आपण फायनल केलेलंच आहे. आणि म्हणून जर हे DYSP लेवलला आणलेत तर हे अधिक सुटसुटीत होईल आणि सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थानं न्याय देणारं होईल. आणि म्हणून हा विचार आपण कराल का तो करावा अशी विनंती करतो. अभिमन्यू पवार. अध्यक्ष महोदय, मी खरोखरच माननीय महसूल मंत्र्यांचं या निमित्तानं अभिनंदन करतो की त्यांनी सकाळी बळीराजा योजना आणली, त्यांचं पण लॉन्चिंग पण झालेलं आहे, त्याच्यावर लेखाशीर्ष पण निर्माण झालेला आहे. आणि आज जे आपण दुरुस्ती करतो 14मध्ये आणि 21/5मध्ये सुद्धा ह्या दुरुस्ती अत्यंत महत्त्वाच्या आहेत. माननीय महसूल मंत्री महोदय, माझी एक दुरुस्ती त्याच्यामध्ये आहे आणखी. अनेकदा रस्ता आपण लोकवाट्यातून करतो, कधी आमदार फंडातून करतो, कधी खाता फंडातून करतो, कधी DPCतून करतो. पण काही ठिकाणी खोडकर शेतकरी असतात, ते रस्त्याकडे नांगरून टाकतात. आता माझ्या मतदारसंघामध्ये मी 1300 किलोमीटर रस्ते केले आमदार निधीतून. पण काय काय ठिकाणी असे वाईट अनुभव आलेले आहेत, रात्रीतून ट्रॅक्टरने रस्ता नांगरून टाकला. त्याच्यावर सुद्धा कारवाई होण्याची आवश्यकता आहे, त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई होण्याची आवश्यकता आहे. काय कारवाई व्हायला पाहिजे तर माझी मागणी असं आहे की ज्या रस्त्याचा संपूर्ण खर्च आहे तो खर्च त्या मोडणाऱ्या शेतकऱ्याच्या अंगावर सातबारा टाकला पाहिजे, बोजा केला पाहिजे. तर कुठं ह्याला आळा बसेल ह्या मोडतोड करणाऱ्याला. आणि हे एक विषय. दुसरं, ज्या रस्त्याचा खर्च सातबारावर बोजा टाकायचा, सातबारावरती बोजा टाकायचा. सातबारा सरकारी निधी. आणि भास्करराव जाधव साहेबांनी सांगितलं सूचना अतिशय रास्ता, ती मी सांगणारच होतो, मी नोट पण घेतली होती, पण चांगली सूचना केलेली आहे. काही ठिकाणी शेतकरी महिला आणतात पुढे अतिक्रमण काढताना, तर महिला अधिकारी पण त्या ठिकाणी असले पाहिजे कंपल्सरी. कारण पुरुषांचे तिथं पुरुष अधिकारी शेतकरी काय करतात, महिलांना पुढे करतात. त्यावेळेस महिला अधिकारी पोलीस दल पण त्या ठिकाणी असलं पाहिजे. अनेकदा तहसीलदार पत्र काढतो पोलिसांना, पण त्यावेळेस ते होते. आणि काही ठिकाणी काय होतं सर, ॲट्रॉसिटीच्या नावाखाली पण काही ब्लॅकमेलिंग होते या ठिकाणी. ते ह्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी होणार नाही याची तरतूद केली पाहिजे सर. कारण काय, मग अधिकारी तहसीलदार पण घाबरतो, नायब तहसीलदार घाबरतो, तलाठी घाबरतो, कारण ते ॲट्रॉसिटी होऊ शकते. त्यामुळे ॲट्रॉसिटी लागणार नाही ह्याच्यासाठी काय करता येईल का हेही या ठिकाणी बघावं लागेल. कारण मला असे अनुभव आलेले सर या काम करताना. त्याचबरोबर माननीय महसूल मंत्री महोदय, आपण सगळ्या रस्ते घेतले, नकाशावरचे रस्ते ठीक आहे, पण वहिवाट्या जुना आहेत. या वहिवाटाचा सुद्धा उल्लेख म्हणजे ह्याच्यामध्ये अंतर्भाव व्हावा. अनेक 50-50 वर्ष वहिवाट आहेत ना, ह्याचा सुद्धा अंतर्भाव यामध्ये व्हायला पाहिजे. धन्यवाद. चला बाबासाहेब देशमुख. तुम्ही प्रत्येक वेळेला बोलायचं का? थांबा. विधेयक आपल्या सभागृहामध्ये मांडलं गेलं त्याबद्दल महसूल मंत्र्यांचं मनापासून अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. आज बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये रस्त्यावरची अतिक्रमणं ही पोलीस संरक्षणामध्ये मांडली. एक मिनिट. ग्रामीण भागातल्या रस्त्याची अतिक्रमणं पोलीस संरक्षणामध्ये काढली जातात साहेब, पण त्याच ठिकाणी काही दिवसांनी तेच शेतकरी अतिक्रमण करतात. त्याच्यासाठी कायद्यामध्ये कडक कारवाईची तरतूद असणं गरजेचं आहे. आज भास्करराव जाधव साहेबांनी मांडलेला मुद्दा रास्त आहे. SP च्या ऐवजी DYSPना तो अधिकार मिळणं गरजेचं आहे. या ठिकाणी पवार साहेबांनी मांडलेला मुद्दा बरोबर आहे की कमीत कमी एक महिला पोलीस अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे. आणि महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकारी एकत्रितपणे त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी कायद्यात आपण समावेश करावा ही विनंती आहे. शेळकेजी. महोदय, खरोखर आदरणीय महसूल मंत्री महोदयांनी राज्यातील सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी यांच्या हक्काचे निर्णय घेतलेत. मी मनापासून महसूल मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की त्यांनी जे विधेयक या ठिकाणी मांडले ते खरोखर धनदांडक्या नाही तर राज्यातल्या आदिवासी वाड्या पाड्यावर राहणाऱ्या सुद्धा कुटुंबाला दिलासा देणारे हे विधेयक आहेत. माझी मंत्री महोदयांना विनंती आणि सूचना देखील असणार आहे की हे सगळे पानन रस्ते असतील किंवा गावजोड रस्ते असतील, शेताला जाणारे रस्ते असतील, जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती आपण राज्य सरकारच्या वेगवेगळ्या हेडच्या माध्यमातून निधी टाकतो. 25, 15, 30, 54 आमदार फंड किंवा रोजगार हमीतले देखील अनेक योजनेतनं रस्ते होत असतात. परंतु आता तुम्ही रस्ते करत असताना अनेक नियम
किंवा आपण वेगळे पर्याय शोधले. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, एखादा रस्ता जर 2 किलोमीटरचा असेल उदाहरणार्थ, आणि त्या 2 किलोमीटरमध्ये काही भाग हा फॉरेस्ट हद्दीमध्ये सुद्धा असतो. म्हणजे एका बाजूला आपण सुरुवात केली तर 200-300 मीटर जातो, काही 200-300 मीटर सोडून पुढचा रस्ता आपण परत करतो. फॉरेस्ट हद्दीमध्ये म्हणजे माझ्या इथले एक आपटी आतून म्हणून गाव आहे, स्वातंत्र्यापासून रस्ता नाही. तसंच राजमाची म्हणून गाव आहे, तिथंही फॉरेस्टची काही लांबी ती काही आपल्या वन महसूल विभाग किंवा गाव हद्दीतली रस्त्याची लांबी येते. पण अशा वेळेला महसूल विभाग आणि फॉरेस्ट वन विभाग या दोघांना एक लिमिटेशन किंवा मर्यादा आपण जर दिलीत की जेणेकरून या मर्यादितच आपण परवानग्या दिल्या पाहिजे किंवा घेतल्या पाहिजे आणि त्या कालावधीत त्या रस्त्याचं काम झालं पाहिजे. तर अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचे प्रत्येक रस्ता हा 6 महिन्याच्या आत पूर्ण होईल असं माझं मत या ठिकाणी मी मांडतो. गायकवाड साहेब. शिवरस्ते पांढर रस्त्याच्या संदर्भात ज्या विधेयकावर आपण चर्चा करतो, सर्वांनी बोललं तर कसं होईल? पुढे जायचं की नाही आपल्याला? पुढे जायचं आहे की नाही आपल्याला? पुढे जायचं की नाही आपल्याला? घ्या. मला मंत्री महोदयांना 2च सजेशन करायचे आहेत. अध्यक्ष महोदय, थांबा, माझ्यानंतर घ्या ना. बोला बोला बोला. की यापूर्वी हे पांधन रस्ते खुले करण्याकरता GR मध्ये पोलीस बंदोबस्ताने पैसे विनामूल्य पैसे न घेता खुले करण्याकरता मदत द्यावा हे होतं. पण आज साहेबांना बावनकुळे साहेबांनी त्याचं कायद्यात रूपांतर ते करतात आहे. पण याच्यात मला जो अनुभव मागच्या काळामध्ये आला हे रस्ते खाली करताना की कितीही वेळेस आपण मागणी करतो तर पोलीस बंदोबस्त उपलब्ध होत नाही, तो वेळेत उपलब्ध व्हावा अशा प्रकारची तरतूद झाली पाहिजे. आणि हे करताना परिस्थिती पाहून, एकदम DYSP आणि SP या लोकांना काही तपासून वेळ मिळत नाही, त्या ठिकाणची परिस्थिती पाहून किती बंदोबस्त लागेल, महिला लागेल का पुरुष लागेल, तशा प्रकारचा बंदोबस्त मागितला गेला पाहिजे. आणि दुसरं, जे इंग्रजांनी रेखांकन करून जो गाव नकाशा क प्रत केलेली आहे, म्हणजे 1 साखळी रस्ता असेल, 2 साखळी रस्ता असेल, शिवरस्ता असेल, खुला करताना जो नकाशावर जेवढा 100% असेल तो 100% खुला झाला पाहिजे. हिरा म्हणजे खुसकर मोदयांनी ते विधेयक आणलं, थोडक्यात त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये सर्वच 288 मतदारसंघामध्ये पिढून पिढ्यासुद्धा शेतकरी अडचणीत होते. रोडला लगेच एखादा मोठा शेतकरी असला आणि पुढे जर सामान्य शेतकरी असले तर तो त्या सामान्य शेतकरी आतापर्यंत त्या शेतकऱ्याला टिकू शकत नाही. तहसीलदारांनी निकाल दिला तो प्रांत करतात, तो प्रांत निकाल दिला कलेक्टर जातो, पुढे पुढे जातं पिढून पिढ्या या ठिकाणी 10-15 वर्ष या ठिकाणी त्या ठिकाणी ते रस्ते अडकलेले आहे. अध्यक्ष महोदय, खरोखर सामान्य शेतकऱ्याच्या गरजा ओळखून सामान्य माणसाचं खेड्यापाड्या वाड्यांचं अतिशय 2-2, 3-3 किलोमीटर आदिवासी भागातले शेतकरी डोक्यावर माल काढताय. म्हणजे अतिशय, मी तर म्हणतो सभागृहाने आदिवासीच्या जे 24 आमदार आहेत त्या 24 आमदाराच्या वतीनं मंत्री महोदयाचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि तुमच्यासारख्या मंत्र्यांनी जर अशा काही मंत्र्यांनी जर कामं केले तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एकही शेतकरी अडचणी जाणार नाही. मनापासून अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो. अभिजित पाटील. अध्यक्ष महोदय, 2025 चे विधानसभा विधेयक 105 वर बोलण्यासाठी मला संधी दिली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की आपण जे काही निर्णय इथं करताय, बिलं आणताय ते खूप सुंदर आहेत. तर या निमित्तानं जी आपण मागणी आत्ता जे ह्यातला मुद्दा आहे नोटीस, तर माझी आपल्याला मंत्री महोदय हीच विनंती आहे की एखादं आपल्याकडं रस्ता मागणीचे केस 143 किंवा 23 आणि वेळ दाखल केल्यानंतर त्याला किती दिवसात आपण नोटीस दिली पाहिजे, त्याच्यावर किती दिवसात स्थळ पाणी झाली पाहिजे आणि त्याच्यावर सुनावणी झाली पाहिजे, याच्या बाबतीतलं देखील स्पष्टता येणं खूप महत्त्वाचे आहे. आणि जसं आपण सांगितलं तसं एक उदाहरणार्थी मी आपल्याला सांगतो. माझ्या मतदारसंघातील पटवर्धन कुरुली गाव आहे, जिथं पटवर्धन कुरुली पेहे रस्ता आहे, तो एकदम जिल्हा परिषदचा रस्ता आहे. त्याच्यावर 26 जानेवारी 2021 पासून कांतीलाल नाईक नवरे नावाचे शेतकरी आहेत जे त्या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेत. आज 4 वर्ष झालं, परंतु तहसीलदार साहेबांना आपण त्याची माहिती सुद्धा घ्या की तो रस्ता खुला करण्यासाठी आणि एका त्या गावातल्या वरिष्ठ मोठ्या माणसांनी रोडच्या कडेला कंपाऊंड मारलंय आणि तिथून रस्ता जायला आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या भावाने चारी काढली.
तर मेन रोडला 5 फूट सुद्धा रस्ता ठेवला नाही. आणि मग अशा जर केसेसला 4 वर्ष 26 जानेवारी दिवशी जर तो माणूस धरणे आंदोलनाला 4 वर्ष झालं बसलाय आणि याच्यावर तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांना आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला, परंतु पोलीस प्रोटेक्शनचा जसा आपण आणलाय खूप सुंदर हे आहे. त्यांनी पोलीस प्रोटेक्शनला पैसे भरले, ज्यावेळेस पोलीस प्रोटेक्शनला पैसे भरले त्यावेळेस तहसीलदारांना वेळ नाही, ज्यावेळेस तहसीलदार येत आहेत त्यावेळेस पोलीस बंदोबस्ताला वेळ नाही. मग ह्याचा समन्वय कसा साधणार, तर हे पण ह्यात महत्त्वाचं आहे. आणि जसं आपण डेप्युटी कलेक्टर ही जशी आपण त्रुटी आहे अशावरच ह्या केसमध्ये अशा आमच्यातल्या केसेस आहेत. अजून एक छोटासा विषय, जसं रस्त्याची केस आहे, सापटणे म्हणून गाव आहे आमच्या इथं, 200 फुटाचा भावाच्यातनं रस्ता होता साहेब. तहसीलदारांनी त्यांना अमान्य केलं, प्रांतांनी अमान्य केलं आणि गेले 6 वर्ष झालं त्याला शेतात जाता येत नाही, शेत पडीक पडले, फक्त 200 फूट. मग अशा जर निर्णय जर 6-6 वर्ष होणार नाहीत आणि मग तहसीलदारांनी पुन्हा परत अपील प्रांतांकडे, प्रांतांनी फेटाळायचं पुन्हा तहसीलदारांकडे, तर ह्याच्यासाठी आपण रस्ता द्यावा म्हणून आपण आग्रही आहात. 12 फुटाचा द्यावा हे देखील आपण सांगितलंय, 7/12वर नोंद करावी हे देखील सांगितलंय, पोलीस बंदोबस्त आता मोफत देणार आहात, परंतु ह्याची नक्की खाली जी इम्प्लिमेंटेशन आहे ह्याच्यासाठी काहीतरी आपण करणं आवश्यक आहे. आपला उद्देश खूप चांगला आहे, आपण यातनं शेतकऱ्याची वादाची भांडणं त्या ठिकाणी मिटवण्यासाठी करताय, आपलं अभिनंदन आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं आपल्याला दुआ देखील मिळेल की असे शेतकरी अडकलेले, परंतु यातून आमची विनंती आहे की ह्याची इम्प्लिमेंटेशन कसं आणि काय होणार हे देखील महत्वाचं आहे. राजकुमार बडोले. अत्यंत सुंदर असा हा विधेयक आहे. आपण याच्यामध्ये ज्या सुधारणा केल्या त्याचं पण स्वागत आहे. आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी जो एक विषय या ठिकाणी मांडला, मी 1 मिनिट त्याच्यावर बोलतोय फक्त, की बऱ्याच प्रकरणं असे आमच्याकडे पण येतात की गावातला अत्यंत धनाढ्य एखादा व्यक्ती आहे आणि एखादा व्यक्ती अत्यंत गरीब आहे, अनुसूचित जातीचा आहे, जमातीचा आहे, एखादा पारधी समाज आहे, भटक्या विमुक्त समाजाचा आहे, त्याच्याकडे अत्यंत कमी जमीन असते आणि या जमिनीवर एखाद्या मोठ्या माणसानं जर त्याच्यावर अतिक्रमण केलं, त्याची जमीन त्यांनी काबीज केली, तर तो गरीब माणूस बऱ्याच वेळा चकरा मारतो, बऱ्याच वेळा तहसीलदारांकडे जातो, अनेक पोलीस स्टेशनला जातो, परंतु तो विषय मार्गी लागत नाही. त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर त्यांचा दबाव असतो, कारण तो गावातला मोठा व्यक्ती असतो. तर अशा परिस्थितीमध्ये आता जरी या सुधारणा केल्या तरी ही परिस्थिती त्याच्यामध्ये संभवता निर्माण होऊ शकते. म्हणून माझी याच्यामध्ये फक्त आहे की अभिमन्यू पवार साहेबांनी जी सूचना सांगितली ती सूचना योग्य असेल, पण प्रत्येक ठिकाणी ती लागू होणार नाही. कारण एखाद्या अनुसूचित जातीच्या व्यक्तीवर, अनुसूचित जमातीच्या व्यक्तीवर, व्हिजेएनटी किंवा पारधी समाजाच्या जमिनीवर एखाद्या धनाढ्य माणसानं जर त्याच्यावर ती जमीन लबाडली तर मग त्याला त्या अडचणी होतील. म्हणून या बाबतीमध्ये विचार करताना त्या समाजाचा पण विचार करून याच्यामध्ये योग्य ती सुधारणा करावी एवढी विनंती करतो. आमदार साहेब. महोदय, अध्यक्ष महोदय, मी खरंच सर्व महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने, विशेष करून शेतकऱ्यांच्या वतीने राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करतो. कारण का आत्ताच सन्माननीय सदस्य हिरामन कोसे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या राज्यामध्ये सर्वाधिक निर्णय महसूल विभाग या ठिकाणी घेत आहे. मग त्या ठिकाणी मोफत रेती देण्याचा विषय असेल, तुकडेबंदीचा कायदा असेल, वाटणीपत्र सोपं करणं असेल, बांधण रस्त्याचे निर्णय असतील, हे सगळे गोरगरिबांशी आणि शेतकऱ्यांशी संबंधित निर्णय आदरणीय महसूल मंत्री साहेब घेत आहेत. आणि आत्तासुद्धा पांधन रस्त्याविषयी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्या जात आहेत. मला आदरणीय महसूल मंत्री साहेबांना एक विनंती करायची की आपण एवढ्या मेहनतीने एवढे कायदे करून आता पांधन रस्ते मोकळे करणार आहात आणि आपण हेडसुद्धा निर्माण केलात, परंतु माझ्या माहितीप्रमाणे आपण केवळ मजबूतीकरण करण्याचा कार्यक्रम हाती घेत आहात. परंतु साहेब, केवळ मजबूतीकरणाने पांधन रस्ते टिकणार नाहीत, 2-3 पावसाळ्यामध्ये पुन्हा खराब होऊ शकतात. आणि म्हणून आपण या हेडखाली चांगल्या निधीची तरतूद करून आपण हे रस्ते सगळे डांबरीकरण करावे, पांधन रस्ते, आणि कायमचं शेतकऱ्यांना याच्यातून सुटका करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी आदरणीय महसूल मंत्र्यांना विनंती करतो की माझ्या मतदारसंघातील धर्माबाद शहर, आदरणीय महसूल मंत्री साहेब, धर्माबाद शहर अख्खं हे अल्प वक्फ जागेवरती, वन विभागाच्या जागेवरती आणि गायरान जमिनीवरती वसला असून 50 वर्षापासून त्या ठिकाणी लोक राहतात, परंतु अद्याप खरेदी विक्री होत नाही, त्यांना घरकुलाचा लाभ मिळत नाही. या बाबतीत सुद्धा आपण एकदम डॅशिंग मंत्री आहात, त्यामुळे आपल्याच अध्यक्षतेखाली या तिन्ही विभागाच्या बैठका घेऊन आपण या धर्माबादमधील माझ्या नागरिक बांधवांना कायमची याच्यातून सुटका करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
विधानसभा विधेयक क्रमांक 105 वर बोलण्यासाठी मी इथं उभा आहे. आज महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या जनतेने सुटकेचा श्वास सोडला असेल, कारण की या महाराष्ट्रामध्ये एवढे क्रांतिकारी महसूल मंत्री आतापर्यंतच्या महसूल विभागामध्ये एवढे अमेंडमेंट कायद्यामध्ये ग्रामीण भागामध्ये भास्कर जाधव साहेब, ग्रामीण भागामध्ये दोनच गोष्टीवर जास्तीत जास्त प्रमाणात राजकारण प्रत्येक मतदारसंघामध्ये होतं की जे ग्रामपंचायतींमध्ये अतिक्रमणधारक काही एखादा ग्रामपंचायत सदस्य निवडून आला की लगेच त्याच्या विरोधामधला पडलेला उमेदवार हायकोर्टामध्ये जायचा आणि तो निष्कासित तिथं करायचा. एखादा माणूस त्याच्या विरोधामध्ये गेला की लगेच मामलेदारकडे हिअरिंग लावून त्या रस्त्यावर त्याची हिअरिंग करून त्याच्यामध्ये त्याचा रस्त्यामध्ये कशी अडवणूक करता येईल त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण करायचा. आणि म्हणून आज महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून जो इथं पोलीस प्रशासन देण्याचा निर्णय जो मोठ्या प्रमाणामध्ये घेण्यात आला त्याचं मी इथं महसूल मंत्र्यांचं व राज्य शासनाचं इथं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे हिअरिंग या तहसीलदारांकडे या रस्त्यांच्यासाठी पेंडिंग आहे. प्रत्येक मतदारसंघाच्या या हिअरिंग तिथं पेंडिंग असतात. पण माझ्या इथं व्यक्तिगत अनुभव असा आहे की वर्ष 6-6 महिने SP ऑफिसमध्ये पोलीस प्रोटेक्शनसाठी तिथं पेंडिंग असतात. एखाद्या वेळेस पोलीस जर तिथं प्रोटेक्शन द्यायला आले तर शेतकरी अक्षरशः रस्त्याचं JCB घेऊन जेव्हा रस्ता मोकळा करायला जातात तेव्हा JCBच्या मध्ये ते शेतकरी तिथं येतात आणि त्या पोलीस अधिकाऱ्यावर किंवा त्या महसूल अधिकाऱ्यावर केस करण्यासाठी तिथं ब्लॅकमेलिंग त्या निमित्ताने करतात. पवार साहेबांकडनं फक्त जातीचा उल्लेख झाला. मी कुठल्या जातीचा विषय घेणार नाही, ST SC OBC NT कोणता नाही, पण जो रस्ता मोकळा आपल्याला तिथं करायचा आहे तो जास्तीत जास्त लवकर प्रमाणामध्ये तिथं रस्ता मोकळा झाला पाहिजे. आणि नाही बडोले साहेबांनी तुमचं नाव घेतलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, यांचं रेकॉर्डवर ते जातीचा उल्लेख काढून घ्या. नाही त्यांचं रेकॉर्डवर आले तेच सांगतात ते. नाही माझं बोलतो मी, माझ्या बोलल्यानंतर तुम्ही बोला. पवार साहेब. अभिमन्यू. अध्यक्ष महोदय नाही चुकून नाव आलं तुमच्याकडनं, तुम्ही त्यांचा मुद्दा क्लिअर करून घेऊ द्या. घ्या. अध्यक्ष महोदय, एक तर माझा नावाचा उल्लेख केला म्हणून बोलतोय, बरोबर आहे. मी कुठल्याही जातीचा उल्लेख केलेला नाही, हे रेकॉर्डवरून यांचं काढून टाका, अगोदर माझी विनंती आहे. मी कुठल्याही जातीचा उल्लेख केला नाही. आता जे माननीय आमदार महोदय बोलले जातीचा मी उल्लेख केला म्हणून उल्लेख केलेला नाही. आणि मी जे बोललो बडोले साहेब, ठीक आहे ना, अरे थांबा ना, बोलू द्या ना बाबा. मी जे बोललो बडोले साहेब, आपणही माझं बहुतेक चुकीचं ऐकलं असावं. जरुरी नाही की सवर्ण दलितामध्ये वाद व्हावा. माझ्याकडे अशा अनुभव आहेत, भावाभावाचे दलित समाजामध्ये भावाभावाचे भांडण होत असताना, मोजणी होत असताना अधिकारी घाबरतात ॲट्रॉसिटीला. माझं हे म्हणणं आहे. बिलकुल ज्या ठिकाणी दलितावर अन्याय होत असेल किंवा अनुसूचित जातीच्या जमातीच्या अन्याय होत असेल तर पवार साहेब ॲट्रॉसिटीचा वापर व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये म्हणणं नाही माझं. ठीक आहे, पण ज्या ठीक आहे ना. सन्माननीय भास्कर जाधव. अध्यक्ष महोदय, माझे मित्र आणि या सदनाचे सदस्य सन्मान्य अभिमन्यू पवार यांनी एक मुद्दा उपस्थित केला. त्या अनुषंगाने एक महत्त्वाचा निर्णय आपल्याकडून व्हावा म्हणून मी सांगतो. त्यांनी असं सांगितलं की अशा प्रकारच्या रस्त्यामधल्या त्या वाटेवर किंवा कुठेही प्रत्येकाची नोंद 7/12ला व्हावी असा त्यांनी मुद्दा मांडला. अभिमन्यू पवारांना आता माहीत आहे की आता कुठलाही बक्षीसपत्र झाल्याशिवाय साधी वाटसुद्धा आता करता येत नाही. परंतु मी का उभा राहिलो, त्यांचा ते चुकले किंवा त्यांना काय सांगायचं ह्याच्याकरता उभा नाही राहिलो. आज संपूर्ण राज्यामध्ये कुठल्या भागात मी म्हणत नाही, एक काळ मंत्री महोदय आपल्याला माहिती आहे, विहीर खोदायची असेल तर बक्षीसपत्र करायचं नव्हतं, शाळा बांधायची असेल बक्षीसपत्र करायचं नव्हतं, या ठिकाणी हॉस्पिटल बांधायचं असेल बक्षीसपत्र करायचं नव्हतं, रस्ता करायचा असेल बक्षीसपत्र करायचं नव्हतं. काहीही करायचं असलं तरी लोकांना गरज होती, लोकांनी सांगावं आणि अधिकाऱ्याने त्या ठिकाणी काम करावं. हळूहळू आपल्याकडे प्रथा झाली की 20 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्याची संमती घेणं जाग्या मालकांची वगैरे.
नंतर कायदा आला की 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर त्याची संमती घेतली पाहिजे आणि आता कायदा आला की त्याचं बक्षीसपत्र झालं पाहिजे. पण मंत्री महोदय, राज्यामध्ये अशा अनेक ठिकाणी पूर्वी सरकारी कामं झालेली आहेत, परंतु जमिनीचा सातबारा हा त्या जमीन मालकाच्या नावावरच आहे. उदाहरणार्थ माझ्याकडे खेड तालुक्यामध्ये वावे हॉस्पिटल आहे. 1960 साली महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण गेले तिथं, त्यांनी उद्घाटन केलेलं हॉस्पिटल आज तागायत जिल्हा परिषदेच्या हॉस्पिटल किंवा जिल्हा परिषदेचा सातबारा झाला नाही, जिल्हा परिषदेच्या नावावर लागलं नाही आणि जिल्हा परिषद वापरते. सगळं हॉस्पिटल जिल्हा परिषदेचं आहे आणि तिथल्या लोकांना रोज सकाळ संध्याकाळ नोटीस काढतात की तुम्ही या ठिकाणी आपल्या सगळ्या हिस्सेदारांना गोळा करा आणि आपलं नाव कमी करून घ्या. आता 70-80 वर्ष झाली, किती हिस्सेदार मेले, किती जिवंत आहेत त्याला पत्ताच नाही. 113 हिस्सेदार आहेत. आणि म्हणून एक असा आपल्याला कायदा करावा लागेल की ज्या ठिकाणी सरकारी योजनेतून आमदार खासदार काय DPC असेल कशाही सरकारी योजनेतून ज्या ठिकाणी काम झालंय त्या ठिकाणची प्रत्येक गोष्ट ही सरकारी मालकीची करण्याचा आपल्याला सरकार म्हणून एक निर्णय काढावा लागेल. त्याचा तुम्ही हे करा, तारीख म्हणजे साल ठरवा. मला वाटतं बक्षीसपत्राचा कायदा येण्याच्या पूर्वी अशा पद्धतीनं जी म्हणून सरकारी मालमत्ता आहे ते सरकारच्या नावानं व्हावी, जिल्हा परिषदेची असेल कलेक्टरची असेल त्या नावानं व्हावी. अशा प्रकारचा एकदा एक कुठंतरी तुम्हाला निर्णय करावा लागेल. तो केलात तर संपूर्ण महाराष्ट्रातले वादाचे प्रश्न 75% संपतील असं मला वाटतं. म्हणून मी उभा राहिलो. अध्यक्ष महोदय. नानाभाऊ पटोले. अध्यक्ष महाराज, महसूल मंत्र्याचं सर्वत्र स्वागत होत आहे आणि त्यांनी आणलेले बिलं एकमताने आपण पारित करतोय. आपण अध्यक्ष महाराज जेव्हा कायदे बनवतो लोकहिताचे बनवतो. आतापर्यंतचे कायदे आपण लोकहिताचेच केले, पण त्याच्यातला लॅकुना काढण्यात आला आणि त्याच्यातला मार्ग कसा काढता येईल त्या मार्गाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं आहे की राज्यामध्ये आता, कारण की आपण आता धडाका सुरू केला आहे तर अजून हे चांगलं केलं पाहिजे, कारण की राज्याचं महसूल आपल्याला वाढवलंच पाहिजे. आपला खर्च वाढतो आहे आणि ज्या आपल्या जमिनी आहेत म्हणजे महसूल विभागाच्या जमिनी आहेत, शासनाच्या जमिनी आहेत, अशा सगळ्या जमिनीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण, चुकीची कागद तयार करून मग आपण गायरान असतील, इनाम महार वतन सरकारी जमीन असतील, याच्यावरचा गैरव्यवहार आता अलीकडच्या काळात आपण मोठ्या प्रमाणात पाहतो आहे. मला असं वाटतं की मंत्री महोदय, आपण कारण की आता तुम्हाला सगळं गोड गोड दिलं तर तुम्हाला डायबिटीज होईल. मगाशी भास्कर जाधव म्हणाले. मी थोडंसं म्हणून मी कडू औषध द्यायला निघालेलो आहे. उपाध्यक्ष साहेब, म्हणून कडू औषध द्यायला निघालो माझं, कारण की आम्ही एका कुलदेवतेचेच मुलं आहोत. त्याच्यामुळे मला त्याची तब्येत चांगली ठेवणं नुसतं शुभेच्छाने नाही होणार, त्याला तशी औषध पण आपल्याला द्यावं लागेल. आणि म्हणून मी या निमित्तानं सांगतो की आपल्या राज्यामध्ये जे काही भ्रष्टाचाराचे प्रमुख जमिनीवरचे जे घोटाळे म्हणजे जमीन माफिया जे तयार झालेले आहेत, भूमाफिया, याच्यामध्ये गायरान, इनाम, महारवतन व सरकारी जमिनीचा गैरवापर, सरकारी जमीन खाजगी संबंधित गटांना अत्यल्प दरात देणे, गायरान जमिनीचे शेतीयोग्य नॉन ॲग्रिकल्चर रूपांतर करताना नियमबाह्य मंजुरी, वतन जमिनी असल्याचे दाखवून फायनल मालकी हक्क देण्याचे भोंगळ प्रस्ताव, अशा पद्धतीच्या अनेक आपल्या राज्यामध्ये हे भूमाफियाचं आपण चित्र पाहतो आहे. 1 रुपयाच्या लीजवर घेऊन एखादी संस्था दाखवायची आणि मग तिथं काही नाही ती जमीन परस्पर विकून टाकायची. अशा पद्धतीचं चित्र आपण महाराष्ट्रात पाहतो आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, आपण हा धडाका सुरूच केलेला आहे. महसूल विभागाला एकदम लोकहितासाठी आणि सर्वसामान्य लोकांना त्याला कुठली अडचण निर्माण होऊ नये असे कायदे आपण आणता. आणि म्हणून माझा आपल्याला या निमित्तानं हा प्रश्न राहणार आहे. आणि म्हणून आपण आपल्या उत्तरात, आणि हा वेगळा विषय आहे पण हा महत्त्वाचा आहे,
आणि त्याच्यामुळे शासनाची चोरी करणारा, शासनाच्या तिजोरीवर डाका टाकणारी व्यवस्थेला आपण आळा टाकण्यासाठी पुढच्या काळात तुमचं काय पाऊल राहील त्याबद्दलचंही आपण आपलं मार्गदर्शन करावं. मी विधानसभा विधायक 105 वर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझा तालुका क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा तालुका आहे आणि आदरणीय बावनकुळे साहेबांचे मी मनपूर्वक आभार मानू इच्छितो की अत्यंत क्रांतिकारक निर्णय हा आदरणीय बावनकुळे साहेबांनी घेतलेला आहे. त्यांचे प्रथम मी आभार मानू इच्छितो की मुख्यमंत्री बळीराजा शेती पानंद रस्ता योजना ही राज्याला त्यांनी प्रदान केली आणि सगळ्यात महत्त्वाचं की माझ्या मतदारसंघामध्ये 220 किलोमीटर रस्ते हे मातोश्री पानंद रस्ता दुरुस्ती योजनेमध्ये मंजूर आहेत, पण जमिनीचा वाद असल्यामुळे या रस्त्यांची कामं होऊ शकत नाहीत. आज जो हा निर्णय बावनकुळे साहेबांनी ह्या बिलाच्या द्वारे केलेला आहे त्याच्यामुळे जमिनीचे वाद हे पानंद रस्त्यांवरचे मार्गी लागतील आणि हे सगळे पानंद रस्ते भविष्य काळामध्ये पूर्ण होतील. मी आदरणीय बावनकुळे साहेबांना विनंती करू इच्छितो की जी आपण सुरक्षा देण्याच्या बाबतीमधली व्यवस्था केलेली आहे ती फक्त सुलभ होण्यासाठी DYSP लेवलवर एखादी समिती करून खाली PIच्या माध्यमातून कारवाई करण्याचे अधिकार त्यांना द्यावेत अशी विनंती मी आदरणीय साहेबांना करू इच्छितो. माननीय अध्यक्ष महोदय, आजच्या या विधेयकावर सन्माननीय सदस्य भास्करराव जाधवजी, माननीय नानाभाऊ पटोलेजी, माननीय अभिमन्यू पवारजी, बाबासाहेब देशमुखजी, सुनील शेळकेजी, अभिजित पाटीलजी, संजय गायकवाडजी, हिरामनजी खोसकर, राजकुमारजी बडोले, राजेशजी पवार, रामजी भदाने आणि अतुलजी भोसले. अध्यक्ष महाराज, मी 15-20 मिनिटापासून हात करतोय. आपण बिल पास करून घेत आहे. आपल्याकडं पाशवी बहुमत आहे, मान्य आहे आम्हाला. पण ज्यावेळी सभागृहामध्ये बिल येतं त्याला आम्हीही पाठिंबा देतो, कारण ते जनतेच्या हितार्थ बिल आहे. आता बावनकुळे साहेब, आपण इतके वर्षभरात फास्ट निर्णय घेतलेत की तुम्ही घरकुलासाठी 5 ब्रास वाळू, अद्याप माझ्या मतदारसंघात 150 गाव आहेत. 150 गावात 3 तहसीलदार आहेत. 3 तालुक्याचा मी आमदार आहे. एकाही शेतकऱ्याला 5 ब्रास वाळू दिली नाही. जी परिस्थिती माझी आहे तीच परिस्थिती अन्य 288 मतदारसंघात, मुंबई पुणे जर सिटीचे सोडले तर ग्रामीण भागातली परिस्थिती आहे. आपण मोफत घरकुलासाठी वाळू दिलेलं नाही. दुसरं, अध्यक्ष महाराज, आता आपण मातोश्री, मंत्री महोदय, मातोश्री पानद रस्ता योजना ही ऑलरेडी अंमलात आहे. त्या अंतर्गत गेल्या 5 वर्षामध्ये कामं चालू आहेत. परंतु अध्यक्ष महाराज, आता पुन्हा मंत्री महोदयांनी ही दुसरी बळीराजा पानंद योजना आणलेली आहे, नाव बदललेलं आहे. पण परिस्थिती अशी आहे, आता हे विधायकमध्ये तुम्ही विधायक जे आणलं आहे ते 30-54साठी नाही आणलं, 50-54साठी नाही आणलं, स्टेट हायवेसाठी नाही आणलं, बांधकाम खात्याच्या कुठल्याही रस्त्यासाठी नाही आणलं. हे आणलं विधायक तुम्ही की हे पानंद रस्ते आणि ग्रामीण भागाच्या निगडीतलं हे अत्यंत महत्त्वाचं विधायक आहे. आपल्याला मी विनंती करतो, आता माझ्या गावामध्ये एक, माझ्या मतदारसंघात वडदेगाव नावाचं गाव आहे आणि त्या गावापासून नदीकाठ हा 3 किलोमीटरचा आहे. मी माननीय संदीपानजी भुमरे साहेब, मी तेव्हा आमदार नव्हतो, पण एक कडवट शिवसैनिक असल्यामुळं मला त्यावेळेला एक 50 पानंद रस्ते दिले मूळ मतदारसंघासाठी. आणि त्यावेळेला तो जो 3 किलोमीटरचा रस्ता होता तर ते शेवटची तिथं 300 लोक जी राहतात ती दलित वस्ती आहे, जी 1945ला देश स्वतंत्र झाला. अध्यक्ष महाराज, लाज वाटते आम्हाला की देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झालं, त्या नदीकाठी असणाऱ्या 250-300 लोकांच्या वस्तीला गावात येण्यासाठी गुडघे इतक्या चिखलातनं यावं लागतं. म्हणून आम्ही पानंद रस्ता मंजूर केला. परंतु ग्रामीण भागामध्ये आदरणीय गोगावले साहेब, भरत शेठ, तुम्ही आमचे जीवाभावाचे मित्र आहेत. आता ही सभागृहाला आपली मैत्री माहीत नाही, पण तेही आमदार नव्हते, मी आमदार नव्हते, तेव्हापासूनची दोस्ती. आता मी आमदार झालो, ते कॅबिनेट मंत्री झाले.
हा जुना दोस्ताना गेले 30 वर्षापूर्वीचा. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक ना, त्याच्यामुळे ही सगळी आमची सहकार्य. आज आमचे योगेश दादा तिथं बसलेले आहेत. त्यांना माहिती आहे ना, तुमचा आमदार तो महायुतीमध्ये तुम्ही, आमची सीट मोहोळची पारंपरिक शिवसेनेची होती, ती तुम्ही दादांना दिली. हरकत नाही, बाळासाहेबाचा सैनिक होतो. गडबड केली, 31,000ने निवडून आलो मी. हां, तर माझी मंत्री महोदयांना विनंती अशी आहे की मंत्री महोदय, हे जे पानंद रस्ते आहेत, आता तो पानंद रस्ता 3 किलोमीटरचा, मध्ये 500 मीटर, जसं असे आमचे सुनील अण्णा बोलले की तिथं 500 मीटर हे फॉरेस्टची जमीन आहे आणि ती 500 फूट जागा तिथून तो रस्ता करू दे नाहीत. जी अवस्था सुनील अण्णाची तीच अवस्था माझी आहे. म्हणून माझी आपल्याला एक विनंती आहे की या देशात प्रधानमंत्री मोठे आणि 2 नंबरला तहसीलदार मोठा आहे, लक्षात ठेवा. हा, 1 नंबर देशाचे प्रधानमंत्री आणि 2 नंबरला तहसीलदार. म्हणून आपल्याला विनंती करतो, गोगावले साहेब इथं आहेत सभागृहात, आपण बी आहात, ते रोजगार हमी योजना मंत्री आहेत आणि आपण, आणि ग्रामविकास मंत्र्यांना बरोबर घ्या. जर शेतकऱ्याचं जीवन जर सुजलाम करायचं असेल तर मी मंत्री महोदय आपल्याला विनंती करतो, आम्ही ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि ग्रामीण भागामध्ये शेतकरी जर पाऊस पडला प्रचंड तर 8-8 दिवस तो शेतातनं गावात येऊ शकत नाही आणि त्याच्यासाठी ती पानंद रस्त्याची योजना अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून आपल्याला विनंती करतो, भरत शेठ, तुम्ही आणि ग्रामविकास मंत्री अशी एक मंत्रालय संयुक्त मीटिंग घ्या आणि त्याच्यामध्ये एक असा निर्णय घ्या. कारण काय होतं आहे, तहसीलदार, BDO आणि रोजगार हमी, आता परवा काहीतरी तुमचे BDO सस्पेंड केले, अख्ख्या राज्यातले BDO संपावर गेले. म्हणून तुम्हाला सांगतो की BDO आता पानंद रस्ते करायला तयार नाहीत. आम्हाला सांगता येत ते की आम्हाला सस्पेंड करायला लागलेत. म्हणून महसूल, ग्रामविकास आणि रोजगार हमी असे तिन्ही मंत्री एकत्र बसून ही अंमलबजावणी कसल्याही परिस्थितीत झाली पाहिजे. शेतकरी हा सुखी राहिला पाहिजे, त्याला रस्ता मिळाला पाहिजे. आणि या बिलामध्ये जे आपण पोलीस प्रोटेक्शन, घाई करू नका, करा, आपण सुपरफास्ट मंत्री आहात. फक्त माझी एक विनंती आपल्याला आहे की DYSP लेवलच्या अधिकाऱ्याकडे बंदोबस्तची परवानगी द्या. कारण सोलापूरचे आमच्या SP कडे जर दिलं तुम्ही जिल्ह्याच्या, तर आम्हाला मतदारसंघातनं तिथं जिल्हा मुख्यालयाला जावं लागतं आणि DYSPकडे दिलं तर तिथल्या तिथं असतात, आम्हाला त्यांना भेटता येतं. म्हणून हे आणलेल्या विधेयकाला मी बावनकुळे साहेब पाठिंबा देतो. आपण माझं जे मत आहे ते अत्यंत, तुम्ही सुपरफास्ट आहेत पण पानंद रस्त्यासाठी तुम्हाला परिश्रम घ्यावं लागेल. खालची यंत्रणा जशी तुम्ही स्पीडमध्ये आहेत तशी खालची यंत्रणा स्पीडमध्ये पळवा, एवढी विनंती करतो. या विधेयकाला पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. बोला ना. अध्यक्ष महोदय, खरं तर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे मॅन ऑफ दी मॅच ठरले ते आपले आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचं मी स्वागत करणार आहे. कारण इतके महसूलचे बिल या ठिकाणी पास झाले मंत्री महोदय, आणि म्हणून सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 यावरती फक्त 2 मिनिटं या ठिकाणी मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी घेणार आहे. अध्यक्ष महोदय, मातोश्री पानंद रस्त्याचा विषय त्या ठिकाणी होता आणि ग्रामीण भागामध्ये जवळजवळ 60-70% माणसं, जनता, नागरिक ही त्या ठिकाणी गावावरती राहत नाही तर शेतावरती त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने राहण्यासाठी गेलेले आहे. आज आम्ही पाहिलं 70% गाव हे वस्तीवरती राहण्यासाठी गेले. म्हणून या रस्त्याला एक अनन्यसाधारण त्या ठिकाणी महत्त्व त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, तहसील असेल, प्रांत असेल, जवळजवळ 90% वाद या रस्त्यावरती त्या ठिकाणी पाहायला आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. म्हणून एकदा रस्त्याचे वाद जर संपले तर एक मोठा विषय त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बंद होणार आहे. अक्षरशः रस्त्यामुळे भाऊबंदकी त्या ठिकाणी लागलेली आहे, भावाभावामध्ये त्या ठिकाणी वाद झालेले आहे आणि हे बिल त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण आणलं. मी आपलं या ठिकाणी स्वागत करील.
परंतु अध्यक्ष महोदय, या ठिकाणी याला जोडून मी आता 6वं वर्ष माझं आमदार म्हणून त्या ठिकाणी चाललो. मी 4 वर्षापूर्वी आमदार निधीमधून, खासदार निधीमधून, जुनं EGS मधून, नंतर MRES मधून जेवढे रस्ते त्या ठिकाणी झाले, मी 161 रस्ते माझ्या मतदारसंघात काढले. भाऊ, 161 रस्त्याला VR नाही, ODR नाही, नंबरच नाही. आणि म्हणून मी 4 वर्षापासून भाऊ प्रयत्न करतोय का या रस्त्याला, रस्ते तर अस्तित्वात आहे, परंतु या रस्त्याला त्या ठिकाणी नंबर मिळावं म्हणून 161 रस्त्याचं त्या ठिकाणी मी गावाच्या नावासह ग्रामविकासकडे त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या मार्फत पाठवलं. परंतु मला पत्र प्राप्त झालं का ज्या रस्त्याला तुम्हाला क्रमांक हवे असतील तर त्या रस्त्याच्या बाजूला त्या शेतकऱ्याची जी जमीन आहे त्यांचं NOC तुम्हाला घ्यावं लागेल. मला प्रश्न पडला का एखादा रस्ता MRES मधून 4 किलोमीटर झाला, 1 किलोमीटर झाला, 2 किलोमीटर झालं, परंतु 50 शेतकऱ्यांच्या शेतामधून तो रस्ता जातोय. आणि मी अक्षरशः काही ठिकाणी गेलो, रस्ते अस्तित्वात आहे, परंतु मी पाहिलं का आमच्या भागामधून समृद्धी गेला आणि समृद्धी गेला, सगळे लोक जागे झाले. ते म्हणले आता आम्ही कस काय लेटर पॅडवर द्यावं, कस काय 100 रुपयाच्या बॉन्डवर द्यावं, आम्हाला तर पैसेच मिळाले नाही. रस्ते अस्तित्वात आहे मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतोय का जे गाव जोडणारे रस्ते, मग MRGS मध्ये असू द्या, EGS मध्ये असू द्या, आमदार निधीमध्ये असू द्या, खासदार निधीमध्ये असू द्या, जसं तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री बळीराजा पानंद रस्त्याचा त्या ठिकाणी विचार केला, तसं गावाला जोडणाऱ्या रस्त्याला सुद्धा त्या ठिकाणी VR म्हणेल मी, VR जर मिळालं तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाद निर्माण होतील. आणि म्हणून या बिलामध्ये जर सुधारणा करायची असेल तर त्याचा सुद्धा समावेश या बिलामध्ये आपण करावं, एवढीच या ठिकाणी विनंती करतोय. धन्यवाद. बोला. माननीय अध्यक्ष महोदय, आज माननीय महसूल मंत्र्यांनी हा विधेयक क्रमांक 105 जो इथं आणलेला आहे, या विधेयकाचं खरं तर स्वागत करून मी महसूल मंत्री साहेबांचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये जेवढे ग्रामीण भागातून आमदार आलेले आहेत त्या सगळ्या ग्रामीण भागातून आमदार आलेल्या सगळ्यांना ह्या गोष्टीची, ह्या विषयाचं गांभीर्य माहिती आहे. ग्रामीण भागातलं राजकारण, तंटे, पोलीस स्टेशन, ह्या सगळ्यात जास्त पोलीस स्टेशनला केसेस कुठले असतील तर ते रस्त्यांच्या बाबतीत असतो. रस्ते मोकळे न होणे, ते वाद न मिटणे, पोलीस प्रोटेक्शन वेळेवर न मिळणं, अशा गोष्टी. माननीय महसूल मंत्री साहेबांनी जिथे निकाल झालेला आहे तिथं पोलीस प्रोटेक्शन मोफत द्यायची जी ही विधेयक आणलेत, मी महसूल मंत्री साहेबांचं अभिनंदन करतो. आणि यासोबत काही सूचना पण सांगतो, सूचना पण मी या सभागृहाला मांडतोय. माननीय महसूल मंत्री साहेब, आपण महसूल मंत्री झाल्यापासून TV-20च्या मोडमध्ये आलेल्या आहेत. त्यांच्या कामाची गती, कामाचा स्पीड बघता एक ग्रामीण भागातील सर्वसामान्य जो शेवटचा घटक आहे त्यांना न्याय द्यायचं काम तुम्ही करत आहात. आपण पहिल्यांदा जमीन मोजमापीमध्ये, रस्ते मोजमापीमध्ये जे स्टाफ कमी होते आपल्याला ह्यांच्याकडे TLR ऑफिसमध्ये, तर त्या TLR ऑफिसला सुद्धा खाजगी भूमापकची मंजुरी दिली. त्याच्यामुळं जे उशीर होत होते जमीन मोजणी करायची त्याला गती मिळालेली आहे. आणि माननीय मंत्री महोदय, मला अजून एक विनंती आहे, भूमापकांना मंजुरी दिली नाही त्या कामाला गती मिळाली आहे, पण अजून गती वाढवण्यासाठी स्टाफ वाढवणं गरजेचं आहे, तर तेही एक गोष्टीची तरतूद करावे. पोलीस प्रोटेक्शन देताना मगाशी माननीय सदस्यांनी सांगितलं, विनंती केली ती योग्य सूचना आहे की प्रत्येक वेळी पोलीस प्रोटेक्शनसाठी आपल्या पोलीस स्टेशनवरून SP साहेबांची परमिशन घ्यावी लागते. तर SP-कडे न जाता स्थानिक DYSP अधिकार मिळाले तर ते अजून लवकर मोजणी होऊन जाईल. आणि मोजणी ऑफिसला सुद्धा टाइम बॉन्डिंग जर घालून दिलं की कित्येक वेळा सगळं मिळतं पण मोजणी लवकर होत नाही, त्या मोजणी ऑफिसला आत्ता जे 2 पद्धतीनं मोजणी होतात, एक साधी मोजणी आणि जलद मोजणी, त्या दोघांनाही त्या टाइम बॉन्डिंग घालून दिलं तर अजून ह्या कामाला गती येईल. आणि शेवटचं जी बळीराजा योजना आज साहेबांनी, मंत्री महोदयांनी आज आणलं, मी विशेष आभार मानतो की त्या योजनेतून आजपर्यंत या शासनाने VR, ODR, PMGSY, MMGSY, स्टेट बजेट, CRFच्या माध्यमातून भरपूर पैसे दिले. पण वंचित जे रस्ते होते, जे पाणंद रस्ते होते, मातोश्री
पाणंद रस्ता योजनेच्या अजून काही त्रुटी होत्या, त्यामुळं ती योजना सफल होत नव्हती, कामं पूर्ण होत नव्हती. पण या नवीन योजनेतून पाणंद रस्त्यांना न्याय द्यायचे काम माननीय मंत्री महोदयांनी केलंय. आणि विशेष आभार कशाचा मानतोय तर आमदारांनी दुसरीकडे कुठं पाठपुरावा तुम्ही करायचा विषय नाही ठेवला, तुम्ही आमदारांनाच ह्या निवड प्रक्रियेत ह्या अध्यक्ष केल्यामुळं आम्ही सगळ्या विधानसभेतील सदस्यांच्या वतीनं मी महसूल मंत्री साहेबांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि या ठरावाचं मी अभिनंदन व्यक्त करतो. आणि ज्या सूचना मांडल्यात त्या सूचनाची नोंद घ्यावी अशी विनंती करून मी माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद. कैलास. अध्यक्ष महोदय, खरं तर बावनकुळे साहेबांचे जे सध्या सरकारमध्ये सगळ्यात चांगलं काम एकाच मिनिटात संपवतो. बावनकुळे साहेबांनी अजून एक चांगलं विधेयक आज आणलेलं आहे. मला साहेब एवढीच सूचना म्हणजे सुधारणा सुचवायची आहे की आपण एकदम चांगलं मोफत मोजणीचा निर्णय घेतला, परंतु रस्त्याचा निर्णय झाल्यानंतर सगळ्यात अडचण येते ती हद्दीखोनाची. आणि त्यासाठी भूमी अभिलेखकडे प्रत्येक शेतकरी म्हणतो तो माझ्या पलीकडे रस्ता आहे. त्यामुळं आताच सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत सांगितलं तर 3 TLR नाही साहेब, SLR वर्ष रजेवर असतात. त्यामुळं प्रकरणं त्यांच्याकडे बहुत पेंडिंग वर्षानुवर्ष राहतात. आपण निर्णय देतो, आपण पोलीस प्रोटेक्शनचंही केलं, पण हद्दी खुणा कायम करण्यासाठी आणि अध्यक्ष महोदय त्यात बऱ्याचदा शेतकऱ्यांचं म्हणणं येते की आमचं शेत मोजून द्या आणि आपण तो रस्ता मोजायचा असतो, फक्त शिवा असेल किंवा बाकीचा रस्ता असेल. मग कधी कधी मोजणी ऑफिसकडनं सांगितलं जातं की पूर्ण गटाची मोजणी फीस भरा, मग ते शेतकऱ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे आपण निर्णय होऊन सुद्धा ते तसंच पेंडिंग राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कर्मचाऱ्यांची संख्या, कर्मचारी त्यात बऱ्याच अधिक ऑफिसला कर्मचारी अपुरे आहेत, बाकीच्या गोष्टी आपल्या इतर मोजणी चालूच असतात. त्यामुळे यासाठी एक काही ठराविक कर्मचारी नेमून आणि त्यांना एक विहित कालमर्यादा घालून द्यावी की निर्णय दिल्यानंतर ही मोजणीचं तुम्हाला पत्र दिलं आणि ही मोफत मोजणी किती दिवसात करणार यासाठी सुद्धा विहित कालमर्यादा आणि कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी एवढीच माझी सूचना होती अध्यक्ष महोदय. जे विधेयक आणलंय ते अतिशय चांगलं विधेयक आहे आणि ग्रामीण भागामध्ये याने निश्चित फरक पडणार आहे. आपण जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेतला की पोलीस प्रोटेक्शन हे फ्रीमध्ये मिळेल, परंतु अध्यक्ष महोदय याच्यामध्ये असा विषय आहे की समजा काही ठिकाणी असा प्रॉब्लेम येणार आहे की कोण जवळचा आहे कोण लांबचा आहे, मग पोलीस स्टेशनला तहसीलदारांना फोन जातात देऊ नका, डिले करा. तर याला एक टाईम बॉन्डिंग पाहिजे. जर समजा असा कोणाचा फोन गेला तर त्याच्यामध्ये विरोध झाला नाही पाहिजे, ज्याचं अडचणीचा विषय ते पूर्ण झालं पाहिजेत, यासाठी काहीतरी प्रावधान यामध्ये करावं ही एवढी विनंती. धन्यवाद. मंत्री महोदय. माझी एकच सूचना आहे, अतिशय महसूल विभागाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना अडचणी असलेले जे काही त्रुटी दूर करून सुलभता आणण्याचा मंत्री महोदय प्रयत्न करत आहेत. अध्यक्ष महोदय, माझी एक विनंती अशी आहे की महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आहेत आणि त्याच्या माध्यमातून उडापा म्हणून काही गट आहेत. अध्यक्ष महोदय, ते उडापा म्हणून गट असे आहेत की गावात संपूर्ण गाव एका बाजूला आहे आणि त्याच गावातला एखादा मंत्री महोदय संपूर्ण गावात एका बाजूला आणि त्या गावातलाच एखादा गट एका बाजूला जातो, तो उडापा. असे अनेक ठिकाणी आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नगरभूमा नकाशा त्याचा बनलेला नाही आहे किंवा त्याची तो कोणाचाही नोंद नसल्यामुळे त्याच्यावर अतिक्रमण वगैरे होत आहेत. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्यामध्ये मंत्री महोदयांना, मुंबई शहर असेल किंवा इतर ठिकाणी अशा प्रकारचे त्याची नोंद घेऊन त्याची कारवाई करावी अशी माझी विनंती आहे. महोदय, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जे विधेयक या सभा मला ओळखतात सर तुम्ही साहेब, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब ज्या ज्या खात्यामध्ये गेले त्या ठिकाणी त्यांच्या कामाचा त्यांनी ठसा उमटवलेला आहे. ऊर्जा विभागामध्ये त्यापूर्वी त्यांनी जे काम केलं ते न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाचं काम राहिलेलं आहे. मी त्याचा साक्षीदार आहे. आणि या अधिवेशनामध्ये विशेषतः एका वर्षभरामध्ये साहेबांनी जो काही महसूल विभागाच्या अनुषंगानं जे काही क्रांतिकारी निर्णय घेण्याचा धडाका लावलेला आहे त्या शृंखलेतला हे सुद्धा एक विधेयक आहे. अध्यक्ष महोदय, नितीन गडकरी साहेबांच्या टेबलवरती एक वाक्य आहे, त्यांच्या समोर जे टेबल आहे त्याच्यामध्ये एक वाक्य, अमेरिका श्रीमंत आहे त्याचे कारण अमेरिकेत श्रीमंत लोक आहेत म्हणून नाही, तर अमेरिकेतील रस्ते चांगले आहेत म्हणून अमेरिका ही श्रीमंत आहे.
हे गडकरी साहेबांच्या टेबलवरती वाक्य आपल्याला माहिती आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा रस्त्यांची जी आज जी काही स्थिती आहे ती निश्चितपणानं चांगली झालेली आहे. परंतु या पायाभूत सुविधामध्ये उभारत असताना ग्रामीण भागातले जे विशेषतः शेतीशी संबंधित रस्ते आहेत तो भाग दुर्लक्षित झालेला आहे. आणि नव्हे हा जो पायाभूत सुविधा ग्रामीण भागातल्या शेतीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या तशाच राहिलेल्या आहेत, हा सगळ्यात मोठा प्रलंबित राहिलेला भाग आहे. महाराष्ट्र म्हणजे देश स्वतंत्र होऊन महाराष्ट्राला 65 वर्ष होऊन सुद्धा शेतीचे रस्ते गावापर्यंत येण्यासाठी त्यांचा माल मुख्य रस्त्याला जाण्यापर्यंत अडचणी आहेत. आता आपण बऱ्याच सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी गोगावले साहेब सुद्धा मंत्री आहेत. आता ग्रामसमृद्धी जे काही शेत रस्ते पानंद रस्ते जी आणली आहे ती अतिशय चांगली स्कीम आहे. आता मामलतदारांना आपण अधिकार देतोय कारवाई करण्याच्या संबंधानं. परंतु अध्यक्ष महोदय मंत्री महोदय आपणा सगळ्यांना माहिती आहे आता शेतीचं विघटन झालेलं आहे. शेतीचे तुकडे झालेले आहेत आणि शेत्या मुळात ज्या आहेत त्या आता 5 एकरापेक्षाही तुकड्यानं लोकांच्याकडे आलेल्या आहेत. आणि आपण रस्ता हा एक अधिकार म्हणून सगळ्यांना दिलेला आहे. असं असताना आपण रस्ते करा, ज्या शेताला जाण्यासाठी रस्ता पाहिजे त्यासाठी मागणी करतो, सगळं व्यवस्थित आहे. परंतु शेतकऱ्यांनी आता कशाला शेत रस्ते आहेत, पानंद रस्ते आहेत, सार्वजनिक बांधकामे VDR आहेत, ODR आहेत, हे जे रस्ते आहेत रस्ते करायला देतो. परंतु रस्ते करताना शेतकरी शेतीला त्यांच्या ज्या जमिनी त्या देत नाही. का देत नाही याचं कारण आहे की तिथली ईदभर जमीन सुद्धा शेतकऱ्याची मोलामागाची आहे. कारण त्याला अजून मंत्री महोदय आपण त्याला नुकसान भरपाई देत नाही, त्याला भरपाई देत नाही. आणि त्याला सांगतो की आपण हा जो रस्ता आहे तो 33 फुटाचा आहे, हा जो रस्ता आहे तो नियमानुसार एवढा आहे तेवढा आहे, पण त्याला तुम्ही काही मोबदला देत नाही ना. आता जर मोबदला देत नसेल तर हे रस्ते होणे नाही. आणि शेतकऱ्यांच्या या थोड्या जमिनी काढून रस्ते करा वगैरे वगैरे ह्या म्हणण्याला काही अर्थ नाही. आणि म्हणून भरघोस मार्केट दरापेक्षाही थोडीशी अधिकचा जर मोबदला आपण शेतकऱ्यांना दिला तर शेतकरी स्वखुशीनं त्या जमिनी देण्यासाठी तयार होतील. आणि हा जो प्रलंबित पडलेला हा जो मोठा विषय जो आहे तो एकदाचा संपुष्टात येईल. म्हणून या संदर्भामध्ये सुद्धा माननीय मंत्री महोदयांनी विचार करावा एवढीच माझी सूचना आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या विधेयकावर भास्करराव जाधवजी, अभिमन्यू पवारजी, बाळासाहेब देशमुखजी, सुनील शेळकेजी, अभिजितजी पाटील, संजयजी गायकवाड, हिरामनजी खोसकर, राजकुमारजी बडोले, राजेशजी पवार, राम बदानेजी, नाना पटोलेजी, राजू बोरनारेजी, या ठिकाणी सचिन कल्याण शेट्टीजी, कैलासजी पाटील, बाळासाहेबजी नर, हेमंतजी उघडे, सिद्धार्थजी खरात, राजूजी खरे, अतुलजी भोसले, सन्माननीय सदस्यांनी आपला वेगवेगळ्या सूचना या बिलाच्या माध्यमातून सरकारला दिलेल्या आहेत. खरं तर आजचं जे बिल आहे त्या बिलाच्या माध्यमातून ज्या कायदेशीर अडचणी रस्ते मोकळ्या करण्याकरता येतात त्या जर कायदेशीर आपण त्याची विधेयक आणलं किंवा कायदा केला तर कायदा हा बंधनकारक असतो. एखादा शासन GR किंवा शासन निर्णय एखाद्या वेळी एखाद्या अधिकाऱ्यांनी तहसीलदारांनी जे आदेश पारित केले ती नोटीस देण्याची कार्यपद्धती आपल्याकडे सरकारमध्ये नव्हती. नोटीस कसा असला पाहिजे, त्याचं फॉर्मॅट कसं असलं पाहिजे, एवढ्यावरनं काही लोक कोर्टात गेले. आणि त्यावर मग आता कायद्याने कशी पद्धती असली हे ठरवतो आहे, नोटीस देण्याची पद्धती. मग आपण ठरवतो आहे की उपविभागीय अधिकारी त्यामध्ये नाव नव्हतं त्यात देतो आहे. खरं तर हे आणताना मला आपल्या सन्माननीय सदस्यांना एकच विनंती करायची आहे की आपण आता हे जे सर्व प्रश्न मांडले आहेत हे आता तुम्हाला सोडवायचे आहेत. सर्व विधानसभा सदस्यांना जे मुख्यमंत्री बळीराजा पांढर रस्ते योजनेचा अध्यक्ष केला आहे आणि त्याचा जो शासन निर्णय बघितला असाल, जो कायद्याने आता जे अधिकार तुम्हाला मिळणार आहे या समितीला शेतकऱ्यांना, त्या सर्व अधिकाराचा वापर आता विधानसभेच्या सदस्यांनाच करायचा आहे. आणि मग विधानसभा सदस्यांनी काय करायचं आहे, ही जे आज आम्ही मुख्यमंत्री बळीराजा पांढर योजनेचा मगाशी मी सभागृहामध्ये निवेदन केलं, त्या योजनेचा मूळच आहे की माननीय विधानसभा सदस्यांनी या समितीसमोर आपापल्या मतदारसंघातल्या शेतरस्ते पांढर रस्त्यांची संपूर्ण आराखडा घेऊन बसायचा आहे. इंग्रजाच्या काळातले नंतर बंदोबस्त झाला, नंतर त्या ठिकाणी मोजण्या झाल्यात. काही रस्ते डॉटेड आहे, त्यांची लांबी किती आहे, त्यांची रुंदी किती आहे हे दाखवलेली आहे. काही सिंगल रस्ता असा आहे त्याची रुंदी लांबी दाखवलेली आहे नकाशामध्ये.
ते सरकारी नकाशे सरकारी रस्ते आहेत. काही वेगळे रस्ते घेण्याची गरज नाही आहे. या राज्यातला असा कुठलाही शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्याकरता रस्ता नाही आहे, या राज्यामध्ये जेव्हा रेखांकन झालं, सीमांकन झालं, तेव्हा 100% शेतकऱ्याच्या शेतात रस्ता जाण्यासाठी योजना तयारच झाली आहे. फक्त त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. आणि म्हणून आपण जेव्हा आता इथून गेल्यानंतर आपल्या या समितीची पहिली बैठक घ्याल, त्या बैठकीमध्ये तुम्हाला जे तुमच्या समितीचे सचिव आहेत ते प्रांत आहेत विधानसभेचे, आणि प्रांतांनी तुमच्यासमोर पूर्ण समोरचं स्ट्रक्चर उभं करायचं आहे. त्यांना त्या ठिकाणी आपल्याला आढावा द्यायचा आहे की आपल्या मतदारसंघात डॉटेड रस्ता म्हणजे 3 मीटर रस्ता कुठला, 9 मीटरचा कुठला, 24 मीटरचा कुठला, या सर्व 24 मीटरपर्यंत पांढरे रस्ते दाखवलेले आहेत. काही ठिकाणी 18 मीटरचे आहेत. तर डॉटेड आहेत त्याचे रस्त्याचा तुम्हाला त्या ठिकाणी आढावा घ्यायचे आहेत. सिंगल लाईन आहे त्याच्याबद्दलचे आढावा घ्यायचे आहेत. डबल लाईन डॉटेड आहे, डबल लाईन डॉटेड दाखवले आहेत, त्याचा एक त्या ठिकाणी 9 मीटरचा रस्ता आहे. डबल लाईन मोठा दाखवलेला आहे, त्याचे रस्ते या ठिकाणी आहेत. आता आपण शासन निर्णय केला आहे, नियम केला आहे की या सर्व रस्त्यांचं अतिक्रमण मोकळं करून त्या रस्त्याची मोजणी करून या सर्व रस्त्याचे क्रमांक देणे. जसं VR ODRला क्रमांक देण्याचा आपला ग्रामविकास विभाग VR ODRला क्रमांक देतात, जसं स्टेट हायवेला PWTकडे रस्ते आहेत, नॅशनल हायवेकडे नॅशनल हायवे क्रमांक आहे, तसे आता आपल्या समितीला, विधानसभा सदस्य समितीला पहिलं काम दिलं आहे की आपल्या मतदारसंघाच्या सर्व रस्त्याचं सीमांकन करणे आणि रस्त्याच्या जे रस्ते पांढरे रस्ते त्याला क्रमांक टाकणे आणि त्याचं रजिस्टर तयार करण्याची जबाबदारी आता या समितीला दिलेली आहे. आणि हे महसूलचे रस्ते मालकीचे आहेत, हे सर्व रस्ते महसुली मालकीचे आहेत. त्यामुळे जेव्हा विधानसभा सदस्याची आपण समिती तयार केली, त्या समितीचं उद्दिष्ट काय, त्या समितीचे अधिकार काय, त्या समितीने कुठल्या SOPवर काम केलं पाहिजे, त्या समितीने कुठून पैसा उपलब्ध केला पाहिजे, सरकारच्या योजनेतनं किती, MRGचे मान्य गोगावले साहेबांच्या योजनेतनं किती पैसा या ठिकाणी येईल, ते सर्व नियोजन या ठिकाणी या समितीने करायचं आहे. आणि या समितीमध्ये आपण कोण दिला आहे, तर आमदाराच्या अध्यक्षतेखाली समितीमध्ये ADO सदस्य सचिव आहेत आपले प्रांत, त्यानंतर ज्यांना रस्त्याबद्दल सर्व अधिकार आहेत, मामलेदार कोर्ट म्हणून अधिकार आहेत, तहसीलदारला कडे त्या ठिकाणी ते सांगून त्या ठिकाणी केसेसचा निर्णय करून घेऊ शकतात. त्या ठिकाणी प्रांताला जाणूनबुजून आपण सदस्य सचिव या ठिकाणी जाणीवपूर्वक केलेला आहे. दुसऱ्या या ठिकाणी ADPO आहेत या समितीमध्ये. हे मंत्रिमंडळाने मान्यता दिलेला या ठिकाणी मी आपल्याला शासन निर्णय केला आहे, तो GR नाही आहे, मंत्रिमंडळाने मान्यता केलेली मुख्यमंत्री बळीराजा पांढरे रस्ते योजना आहे आणि कायदेशीर सर्व बाबीची तरतूद केली आहे. त्यामुळे आपल्या समितीत ADPO आहे. आपल्या समितीमध्ये ज्या ठिकाणी ACP आहेत त्या ठिकाणी ACP असणार आहे. आपल्या समितीमध्ये तहसीलदार असणार आहेत, त्या विधानसभेतले जे काही 2-3 तहसीलदार असतील या समितीमध्ये सर्व तहसीलदार असणार आहेत. सर्व BDO असणार आहे तुमच्या भागातले. या ठिकाणी DYSLR असणार आहे, मोजणीचा अधिकारी या समितीचा सदस्य असणार आहे. या समितीमध्ये तालुका कृषी अधिकारी असणार आहेत, त्या कृषी अधिकाऱ्याचा समावेश आहे. त्या ठिकाणी RFO असणार आहे, फॉरेस्टचं जर सुनील शेळके अडचण आली RFO तुमच्या समितीचे सदस्य असणार आहे. तुम्ही या समितीत जो निर्णय घेतला या अधिकाऱ्यांना बंधनकारक केलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर PWD असणार आहे, डेप्युटी इंजिनियर ZP बांधकाम असणार आहे, डेप्युटी इंजिनियर CMJSY असणार आहे. तुम्हाला ज्यांच्याकडून रस्ते बांधकाम करून घ्यायचे असेल ते डेप्युटी इंजिनियर असणार आहे. आणि या ठिकाणी प्रगतीशील शेतकरी आपल्या विधानसभेतले या पांढऱ्या रस्त्यावर काम करणारे याची नियुक्ती विधानसभा सदस्यांनी करायची आहे. 5 प्रगतीशील शेतकऱ्यांचाही या ठिकाणी आपल्याला समावेश करायचा आहे. आणि त्यामुळं मला जे वाटतं, जे प्रश्न तुम्ही या ठिकाणी उपस्थित केले आहे याचं उत्तर तुमच्याकडेच आहे. आपापल्या मतदारसंघाचे सर्व अधिकार या समितीला आपण दिलेले आहे आणि या समितीला काही अडचण आली तर जिल्हाधिकाऱ्याच्या मान्य पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली सदस्य सचिव जिल्हाधिकारी असलेली एक समिती तयार केलेली आहे. जर या समितीला वाटलं की आमचे प्रांत, आमचे तहसीलदार हे या ठिकाणी तुम्हाला सपोर्ट करत नाही आहे, तर पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली समिती आहे आणि शेवटचा अंतिम निर्णय जर तुमच्या मतदारसंघाचा होत नसेल तर महसूल मंत्री आणि महसूल राज्यमंत्री आम्ही दोघंही, माझ्या अध्यक्षतेखाली समिती आहे आणि या ठिकाणी
माननीय आमचे महसूल राज्यमंत्री त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत आणि त्यामुळं इतकं सुटसुटीत केलं आहे. या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना रस्ता मिळालाच पाहिजे, तो हक्काचाच मिळाला पाहिजे, तो कायदेशीरच मिळाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी सर्व सुधारणा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि यानंतरही आपल्या विधानसभा सदस्याच्या समित्या ज्या ज्या शिफारसी सरकारकडे करतील त्या शिफारसी राज्याची समिती हा पूर्ण करेल. राज्याची समिती सर्व प्रशासकीय तुम्हाला जे अधिकार दिलेले आहेत, तुम्ही जर तो शासन निर्णय बघितला तर तुमचे उत्तर तुम्हालाच मिळणार आहे. काहीच महसूल मंत्र्याकडे याची गरज पडणार नाही, जिल्हाधिकाऱ्याकडे जायची गरज पडणार नाही. तुम्हालाच तुमचे अधिकार त्या ठिकाणी दिले आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं एकदा तुम्ही जर या त्या ठिकाणी वेगळं सांगायची गरज नाही. कधी कधी ॲट्रॉसिटी ॲक्टबद्दल जे अभिमन्यून सांगितलं ते चांगल्या भावनेने सांगितलं की बाबा एखाद्या वेळेस मागासवर्गीय शेतकऱ्याला वाटते माझ्यावर अन्याय झाला आणि त्यातनं मग एखादा तंटा तयार झाला, त्यावेळी रस्ता उघडताना रस्ता मोकळा करताना पोलीस अधिकारीच राहणार आहे, DYSP राहणार आहे, त्यांचा स्टाफ राहणार आहे. त्यामुळं पोलिसांसमोर कधी ॲट्रॉसिटी ॲक्टचा काही संबंध येणार नाही. त्यामुळं तसा काही तिथे काही फार पोलिसांच्या समोर हे होणार आहे, मोकळे रस्ते मोकळे, त्यामुळं त्याच्यामध्ये पोलिसच त्या ठिकाणी साक्षी असणार आहे. त्यामुळं असा काही त्या ठिकाणी होण्याचा काही संभावना नाही आहे. बाबासाहेब देशमुखजी आपण सांगितलं की या ठिकाणी अतिक्रमण काढण्यानंतर पुन्हा अतिक्रमण करणे ही बाबसुद्धा तुमच्या अधिकाराच्या समितीसमोर दिली आहे आमदाराच्या, की समजा उद्या त्या ठिकाणी अतिक्रमण काढलं, तातडीनं आम्ही एक योजना आणली आहे की रस्ता उघडल्यानंतर त्या रस्त्याच्या काठावर तातडीनं झाडाचं जे शेड्यूल झाडं आहे त्यांचं वृक्षारोपण करायचं आहे. जे अतिक्रमण काढण्याची मोहीम झाल्याबरोबर झाडं लावले आणि शेड्यूल झाड जर तोडलं तर आपली समिती याच्यावर गुन्हा दाखल करू शकतं. कारण झाडाचं त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर मी आता अनेक गावामध्ये जाऊन आलो, अनेक त्या ठिकाणी तहसीलदारने BDOनी रस्ता उघडताबरोबर साईडला वृक्षारोपण केलं, शेड्यूल झाडं लावले, फॉरेस्टची झाडं लावले. त्या फॉरेस्टच्या झाडाला तोडता येत नाही. शेतकऱ्यांनी जसं झाड तोडलं तसं त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होण्याची तरतूद आपण केली आहे. फॉरेस्ट ॲक्टमध्ये त्यांना गुन्हा दाखल होणार आहे आणि त्यामुळं झाडांना हात लावता येणार नाही. एकदा पांढरा रस्ता मोकळा झाल्यावर त्याच्या काठावर दोन्ही बाजूने शेड्यूल झाडे लावण्याची योजना आपण तयार केली. ती सुद्धा मुख्यमंत्री बळीराजा पांढरा रस्ते योजनेचा त्याला भाग केला आहे. त्यामुळे रस्ता मोकळा केल्याबरोबर मात्र शेड्यूल झाडाची बाउंड्री तयार करावी, जेणेकरून पुढच्या काळामध्ये शेतकरी तो रस्ता आतमध्ये घेऊ शकणार नाही. 1 वर्षात झाड मोठं झालं की त्याला झाडे तोडता येत नाही आणि बाउंड्री फिक्स होईल, अशी योजना आपण त्या ठिकाणी आणलेली आहे. तरी जर अतिक्रमण काढल्यानंतर अतिक्रमण केलं तर आपले पोलिसांचे अधिकार त्या ठिकाणी समितीला आहेत, त्यामुळे ते अधिकार वापरता येतील. सुनील शेळकेचे आपण जे सांगितलं फॉरेस्टमध्ये ज्या रस्ते होत नाही, आता फॉरेस्टचा ऑफिसरच तुमच्या समितीमध्ये राहणार आहे. त्यामुळे एक बघा, याच्यामध्ये आम्ही जे नागपूरमध्ये केलं, फॉरेस्टच्या अधिकाराच्या एरियामध्ये आपण रस्ते केले तर PWDला दिले किंवा ZPला दिले तर कधीच होत नाही. ते फॉरेस्टलाच पैसे देऊन दिले तर ते लवकर पाहून देतात. त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे की त्यांचे फॉरेस्टचे जे बांधकाम विभाग आहे, सुधीर भाऊला माहीत आहे, सुधीर भाऊने याच्यावर खूप काम केलं आहे फॉरेस्ट मंत्री म्हणून, हे जर रस्ते त्यांना दिले, त्यांना त्यांच्या डेप्युटी इंजिनियर त्यांचा जो काही बांधकाम व्यवस्था आहे त्यांना जर हे पैसे हस्तांतरित केले तर ते मात्र ते लवकरात लवकर बांधून मग त्याची NOCची गरज नाही, पाहायची गरज नाही, तेच बांधून देतात. आणि त्यामुळे मला वाटतं याचा उपयोग आपण आपल्या समितीमध्ये करावा. हा जो पैसा येईल पांढरा रस्त्याचा किंवा रस्त्याचा, तो फॉरेस्टच्याच अभियंत्याकडे द्यावा, जेणेकरून ते रस्ते करून देतील. याची आपण याचा विचार आपण केला पाहिजे. खरं तर या ठिकाणी अभिजित पाटील जी आपण जे म्हटलं की जे 22/5/2025ला आपण जो शासन निर्णय केला आहे, त्यामुळे नियम केला आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906 नुसार क्षेत्रस्थ वहिवाटीच्या रस्त्याबाबत दाखल झालेली जी प्रकरणं आहेत, तुम्हाला आढावा घेता येईल. या समितीला आता आढावा घेता येईल तुमच्या तहसीलदारकडनं. अशी प्रकरणे दाखल झाल्यापासनं 90 दिवसाच्या आतमध्ये हे प्रकरण निकाली काढायचंच असे त्या ठिकाणी आपण तरतूद केली आहे. या तरतुदीचं पालन मात्र आपल्या समितीने करायचं आणि तुम्हीच त्याची आढावा घ्यायचा, हे या ठिकाणी निर्णय घेतला आहे. तसेच सदर क्षेत्रस्थ जे वहिवाटीचे रस्ते आहे, या रस्त्याबद्दल त्या शेतकऱ्याच्या 7/12मध्ये इतर हक्क सदरी नोंद घ्यायची, 7/12ची इतर हक्कमध्ये रस्त्याची नोंद घ्यायची, ही सुद्धा मोहीम चालू झालेली आहे. आणि या मोहीममध्ये आपल्या समितीला काम करायचं आहे. त्यामुळं रस्त्यावर अतिक्रमणाचं जे प्रमाण आहे ते बंद होईल.
कारण रस्त्याची नोंद त्या शेतकऱ्याच्या सातबाराच्या इतर हक्कामध्ये येणार आहे. त्यामुळे याच्यातही आपण कायदेशीर आता तुम्हाला याची आपण निर्णय करून दिला आहे. याची अंमलबजावणी आपल्यालाच करायची आहे. या ठिकाणी एक आपण शासन निर्णय पुन्हा केला 29/10/2025ला. हे कन्सोलेट तुम्हाला मी एक बुकलेट करून देणार आहे आणि यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 व मामलेदार न्यायालय अधिनियम 1906चे 5 कलम 5 नुसार पारित केलेल्या आदेशाची अंमलबजावणी होण्याकरता म्हणजे एखाद्या तहसीलदारांनी आदेश पारित केला असेल व त्याबाबत खात्री करण्याकरता सदर प्रकरणाचा निर्णय झाल्यापासून म्हणजे तहसीलदारांनी आदेश दिल्यापासून 7 दिवसाच्या आत 7 डेच्या आत सदर निर्णयाची अंमलबजावणी स्पॉटवर करायची आहे. नाहीतर आदेश झाला आणि अंमलबजावणीच नाही हे या ठिकाणी आपण ठेवलं नाही. त्यामुळं अंमलबजावणी झाल्यावर स्थळ पाहणी पंचनामा करणे, त्याचा जिओ टॅग फोटो करणे आणि याची पूर्ण खात्री करून नंतरच प्रकरण बंद करायचं आहे. म्हणजे आदेश पारित झाला आणि प्रकरण बंद केलं असं नाही. हे पंचनामा करायचा आहे, त्या ठिकाणी फोटोग्राफी करायची आहे, त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी पूर्ण हा रस्ता मोकळा झाला अशी खात्री करून नंतर तो आदेश क्लोज करायचा आहे जो तहसीलदारने केलेला. हेही तरतूद आता आपण केली. त्यामुळे तहसीलदारला नुसतं असा आदेश पारित करता येणार नाही. त्याला स्पॉटवर सर्व नियमाचं पालन करून मग त्या ठिकाणी पंचनामा करून मग आदेश त्या ठिकाणी पारित करावा लागणार आहे. त्यामुळं याची नोंद त्यांना आदेशात घ्यावं लागणार आहे. मी आदेश पारित केला पण स्पॉटवर सुद्धा मी हे करून दिलं असं त्यांना नोंद आणावं लागणार आहे. त्यामुळे याचाही एक मोठा आपल्याला अतिक्रमण दूर करण्याकरता या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी राजेश पवारजी धर्माबादमध्ये जे काही तुम्हाला आता मी जे आपण आज बिल केलं मदतमास खिदमतमासमध्ये मदतमासमध्ये तसंच आपल्याला धर्माबादमध्ये जे दुसऱ्या प्रकारचे जमिनीचे त्या ठिकाणी पट्टे वाटप वगैरे आहे याची वेगळी बैठक घेऊन धर्माबादचा आपण या 15 दिवसामध्ये बैठक घेऊन या ठिकाणी निर्णय करू. बडवलीजी आपल्याला मागासवर्गीय शेतकऱ्या जागेवर जे आपल्याला सांगितलं की धनाढ्य लोक अतिक्रमण करतात. या ठिकाणी आपण जर काही प्रकरणं आपल्याकडे असतील तर त्या ठिकाणी शासन निश्चित त्याच्यावर लक्ष टाकेल. राजेश पवार आता काही एकदम पांढरे रस्ते डांबरीकरण नाही होणार. किमान मोटरेबल म्हणजे शेतकऱ्याला शेतात जाण्याचा रस्ता असला पाहिजे, शेतात पाणी असलं पाहिजे, शेतकऱ्याला वीज असली पाहिजे, तरच या राज्याची GDP वाढणार आहे. या राज्याची GDP या पांढऱ्या रस्त्यावर आहे. जेवढा चांगला पांढरा रस्ता करू तेवढी राज्याचं उत्पन्न वाढणार आहे, सकल उत्पन्न वाढणार आहे. आणि त्यामुळं नाही 12 सोर्सेस दिले आहे, 12 सोर्सेस दिले आहे. तुम्ही एकदा मी तेच म्हटलं सभागृहाला मुख्यमंत्री बळीराजा पांढरा रस्ते योजना वाचली की 12 सोर्सेस कुठले दिले आहेत ते आपला बजेटचा सोर्स दिला तो वेगळा, माननीय गोगावले साहेबाचा सोर्स दिला तो वेगळा, अनेक सोर्सेस ओपन केले आहे. कुठलाही सोर्स वापरता येतो, DPCचा वापरता येतो, मायनिंगचा वापरता येतो, खनिकर्माचा. आता नागपूरमध्ये 20 कोटी रुपये काल मायनिंगमधनं मिळाले. तिकडे चंद्रपूरमध्ये खूप पैसे आहेत मायनिंगमध्ये. सुधीर भावानी यांनी विचार केला तर नुसत्या मायनिंगमध्ये 250 कोटी रुपये आहेत. एका बजेटमध्ये पूर्ण रस्ते होऊ शकतात इतकं त्या ठिकाणी आहे. आणि तो रस्ता कसा करायचा याची SOP दिली आहे. उद्या जो रस्ता 1 किलोमीटर करताना किती रुपये खर्च आला पाहिजे, यांत्रिकरण कसं करायचं, रॉयल्टी माफ केली आहे, पोलीस बंदोबस्त माफ केला. मोजणी करता संपूर्ण मोजणी पांढऱ्या रस्त्याची करण्याकरता कितीही शेतकऱ्याची शेती मोजा लागली तरी त्याचे मोफत पैसे लागणार, म्हणजे एकही पैसा पांढऱ्या रस्त्याच्या मोजणीला लागणार नाही, एकही पैसा लागणार नाही. कारण रोवर्स आले आता आधुनिकीकरण आलं आहे. आणि एवढंच नाही तर आता मोजणी खात्यामध्ये आपण खाजगी सर्वेअरची एंट्री केलेली आहे. आता आपल्याला एका जिल्ह्यामध्ये आपण एम्पॅनलमेंट करतो आहे खाजगी भूकर मापकाचं. जसं आर्किटेक्टचं एम्प्लॉयमेंट असतं तसं मोजणी खात्यामध्ये एम्प्लॉयमेंट आपण करतो आहे. आणि ते एम्प्लॉयमेंट करून आपल्याला कायदेशीर यांना अधिकार देणार आहोत. आणि शेवटची सही आपल्या डेप्युटी SLR करतील. पण मोठ्या प्रमाणावर खाजगी भूकर मापक या ठिकाणी आणण्याचाही आपण निर्णय करतो आहे. त्याचा आपण नियमात सुधारणा केली, आपण अधिसूचना जाहीर केली आणि आता खाजगी भूकर मापकसुद्धा आता नानाभाऊ या ठिकाणी येणार आहे. मी सांगितलं की राम बदानेजी तहसीलदार HDOकडे प्रलंबित प्रकरणं तुम्हाला आढावा घ्यायचा आहे. भास्कर जाधवजींनी सांगितलं की कजाप केला पाहिजे. जे आत्ता शासकीय बांधकामं झाले, इरिगेशनचे बांधकाम झाले, PWDचे बांधकाम झाले, पण जमिनी भलत्याच नावानं आहे आणि बांधकाम झाले. हे कमी जास्त पत्रकाची एकदा संपूर्ण राज्याची मोहीमाफी करणार आहे. आणि जेवढे काही भूसंपादन झाले आहेत, रस्त्याचे भूसंपादन, बिल्डिंग करता भूसंपादन किंवा जमीन घेतली आहे, या सर्वांची कजापा करून
ज्यांचे बांधकाम झाले त्यांच्या नावाने सातबारे करण्याची योजना आम्ही हातात घेतलेली आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये या राज्याचा कजाप पूर्ण होईल, कमी जास्त पत्रक पूर्ण होईल आणि सातबारे या ठिकाणी लागेल. या ठिकाणी नानाभाऊ, आपण जे काल प्रकरण दिलं, मीरा भाईंदरचं दिलं, अनेक प्रकरणं आपण मुंबईचे दिले, ते सर्व प्रकरणाची आपण एक पहिले जुनं मीरा भाईंदरचं आपण दिलं, त्यामध्ये हायकोर्टमध्ये ती केस चालू आहे, लवकरच त्याचा निर्णय होईल. पण काल जे प्रकरण दिलं त्याचं चीफ सेक्रेटरीकडनं आणि त्या समितीमार्फत आम्ही त्याचं 3 महिन्याच्या चौकशी करून येणाऱ्या अधिवेशनात आम्ही त्याचा पूर्ण निवेदन करू आणि गरज पडली तर त्याच्यामध्ये CID इन्क्वायरीसुद्धा आम्ही करणार आहोत. त्यामुळं त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी दखल घेतलेली आहे. अतुल भोसलेजी, जे आपण पांदन रस्ते अतिक्रमणमुक्त करण्याचे मी सांगितलं की आता जे मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना आपल्या अध्यक्षतेखाली आहे, त्याची पहिली बैठक गेल्याबरोबर घ्या आणि आपल्या सर्व त्या ठिकाणी जेवढे काही आपल्या अडचणी आहेत त्या दूर होतील. जर अडचणी आल्या तर मी वेगळी बैठक आपली घेईल, काही अडचण नाही. या ठिकाणी आपले राजीव खरेजी, आपण हा निर्णय घेतला आहे. माननीय महसूल राज्यमंत्र्यांनी मला सांगितलं की त्यांनीसुद्धा बैठक घेतली. आता तर आपण वाळू घाटामध्ये जेवढे वाळूचे साठे आहे 10% रेती ही स्थानिक वापराकरता, घरकुलाच्या वापराकरता राखीव ठेवली आहे. आता फक्त 90% वाळूच्या निविदा निघतील, 10% ओपन ठेवली आहे. आणि तहसीलदार आपल्या सहीने घरकुलांना 5 ब्रास मोफत वाळू हे द्यावीच लागेल, कायद्याने बंधनकारक केलं आहे. जर एखाद्या तहसीलदारनी, आता तुम्ही राज्यमंत्र्यांनी सांगितलं मला, त्यांनी आता मला सांगितलं की तुमच्या मतदारसंघामध्ये तहसीलदारनी केलं नाही आहे. मी स्वतः बैठक घेईल आपल्या मतदारसंघाची आणि ज्या मतदारसंघात जर आमचे तहसीलदार ऐकत नसेल, नियमाने आपल्याला पुन्हा कोट करतो, हे महत्त्वाचं आहे. आपण जे वाळू धोरण आणलेलं आहे, या वाळू धोरणामध्ये सुधीर भाऊ 10% वाळू ही स्थानिक वापराकरता, म्हणजे घरकुलाकरता तर मोफत, पण एखादं बांधकाम गावात करायचं असेल, ज्या गावात वाळूघाट असेल, त्या ग्रामपंचायतीमधले जेवढे खाजगी घरं बांधायचे असतील त्यांनासुद्धा 10% वाळूमधून तहसीलदारला 600 रुपये प्रति ब्रास रॉयल्टी घेऊन त्यांना वाळू द्यायची आहे. ज्या ग्रामपंचायतमध्ये नगरपालिकाजवळ वाळू साठे आहे उपलब्ध, ज्या तालुक्यात आहे, त्या तालुक्यात 10% वाळू आपण अशी ठेवली आहे, ज्या वाळूमध्ये त्या ग्रामपंचायतमधले जे बांधकाम असतील, त्या नगरपालिकेचे बांधकाम असतील, त्यांनी तहसीलदारकडे एवढी वाळू पाहिजे, या बांधकामाला पाहिजे अशी डिमांड टाकायची आहे आणि त्या तहसीलदारनी तेवढी वाळू त्या स्थानिक बांधकामालाही त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची आहे. 90% वाळू फक्त व्यावसायिक वापराकरता आहे, 10% वाळू साठा आपण राखीव ठेवलेला आहे. तुम्हाला याचं काही जर कुठले तहसीलदार आता आमचे मनमानी करत असतील तर त्याची आपण मला आता तुम्ही खरेजी, मी स्वतः तुमच्या मतदारसंघाची बैठक घेईल आणि ते 3ही तहसीलदार ज्यांनी तुम्हाला वाळू त्या ठिकाणी आपण जी वाळू उपलब्ध आहे पण दिली नाही, हे काही योग्य नाही, ती द्यावीच लागेल. सुधीर भाऊने मोठा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला, त्यांनी पूर्ण घरकुलाकरता वाळू वाटप केली आहे, अनेक आमदारांनी केली आहे. कोकणातल्या काही तहसीलदारांनी मागे घरपोच वाळू करून दिली ट्रॅक्टरनी. तर मला असं वाटतं काही ठिकाणी मला हे मान्यच आहे की एवढ्या लवकर काही सुधारणा होणार नाही आहे. हे काही मी किती स्पीडनी असेल, किती गाडी 100च्या स्पीडनी चालवली, शेवटी शेवटची यंत्रणा हे पूर्ण स्पीडमध्ये येत नाही तोपर्यंत महसूल खात्याला चांगले दिवस येत नाही. माझा दावा नाही की सारा बदलला आहे, पण धीरे धीरे आपण सर्व म्हणून बदलू शकतो. तुम्ही जर एकत्रपणे आपण सर्वांनी म्हणून काम केलं तर नक्की आपण हे चित्र बदलू शकतो. आपल्या सर्वांमध्ये ही क्षमता आहे, त्यामुळे आपल्या सर्वांच्या क्षमतेचा जर वापर आपण केला तर निश्चितपणे एखाद निर्णय कमी जास्त होईल, पण तो इम्प्लिमेंट करण्याकरता आपल्या सर्वांची मदत लागणार आहे. मी किती शासनातनं मंत्रालयातनं आदेश पारित केला, पण शेवटच्या यंत्रणेला मात्र तुम्हालाच त्या ठिकाणी त्याला घेऊन काम करावं लागणार आहे आणि त्यामुळं त्याकरता लागणारा सपोर्ट आम्ही शासन म्हणून करत असतो, निर्णय करत असतो, कायदे दुरुस्त करतो. पण शेवटी लोकप्रतिनिधी जोपर्यंत पूर्ण ताकदीने याच्यामध्ये येत नाही तोपर्यंत कुठल्याही कायद्याला किती कायदे करा, किती त्या ठिकाणी शासन निर्णय करा, शेवटी तुम्हालाच त्याचे अधिकार वापरायचे आहे. या ठिकाणी एवढं सांगतो, बोरणारेजी जे रस्ते पांदन रस्ते आहे ना, त्याची नोंद तुम्हाला आमच्या या समिती घेतील, त्याचे क्रमांक टाकून देतील. पण जे रस्ते या गावातून त्या गावाला जोडणारे आहेत, VR आहे, ODR आहेत, जे VR होऊ शकतात, तुम्ही जर मला सांगितलं तर मी निश्चितपणे काल नागपूर ग्रामीणमधले 45 किलोमीटर रस्ते जयकुमार गोरेजींनी क्लिअर करून दिले. 2 भाग करा, एक पांदन रस्त्याचा वेगळा भाग करा, जे तुमच्या समितीने करा, त्याचे नंबर टाका आणि जे तुम्हाला VR ODR करून द्यायचे असतील ते निश्चितपणे शासन किंवा मी स्वतः त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्र्याकडे बैठक घेईल आणि या आपल्या मतदारसंघाचा प्रश्न सोडून देईल. या ठिकाणी सिद्धार्थ खरातजी, आपण जे सांगितलं आहे की
आपण जे काही रस्ते चांगले करत ते आपण करू. हिरामन खोसकरजी, आपण त्या ठिकाणी माझा आभार मानला. निश्चितपणे आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. सर्वांचे शुभेच्छा आहे. आपण चांगलं काम करू आणि आपण आदिवासी भागात त्या ठिकाणी अजून चांगलं काम करा. शासनाची जी काही जेवढी मदत करता येईल तेवढी निश्चित करू. खरं तर या ठिकाणी मी यातून जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच या सभागृहाला सांगतो, मी सर्वांच्या नोंदी घेतलेल्या आहेत. आपण जे काही या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले आहे मी सर्वांना लेखी कळवेल. कुठल्या अधिकाऱ्यांना पत्र देऊन त्याची कॉपी तुम्हाला देईल. आणि मी एवढंच आश्वस्त करतो की पांधन रस्त्यावर आपल्याला खूप काम करायचं आहे. या सभागृहातल्या सर्व सन्माननीय सदस्यांनी सर्वात जास्त लक्ष शेतकऱ्यावर दिलं. शेतकऱ्याच्या या पांधन रस्ते योजनेवर द्यायचं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचाही आग्रह आहे की जास्तीत जास्त काम आपल्याला शेतकऱ्याकरता करायचं आहे, कृषीकरता करायचं आहे. मी कृषी मंत्री, ग्रामविकास मंत्री, रोजगार हमी मंत्री आम्ही बसून ही योजना तयार केली आहे. मला विश्वास आहे की तुम्ही सर्वांनी जर पाठबळ दिलं तर निश्चितपणे याला लागणारा योग्य निधी बजेटमधूनही मिळेल. पुढच्या 4 वर्षामध्ये आपण 100% नाही करू शकणार, पण आवश्यकता असलेले तेवढे शेतकऱ्याचे रस्ते निश्चितपणे आपण बांधू शकू. आणि नियमाने जे काही कायदे बनवायचे असतील ते कायदे आपण बनवू आणि एकंदरीत शेतकऱ्याच्या शेवटच्या शेतकऱ्याला चांगल्यात चांगला रस्ता उपलब्ध करून देण्याची या ठिकाणी आपण आपली सर्वांची भावना हे आम्ही पूर्ण करू. जे जे काही तुम्हाला माझी मदत लागेल त्या मतदारसंघात पूर्ण मदत महसूल मंत्री म्हणून मी करेल एवढंच या ठिकाणी सांगतो. कृपया बजेट सपोर्ट आहे. बजेट हेडच काढतोय आपण. महसूल खात्याचं बजेट हेड देतो आहे आणि त्या बजेट हेडनं आमदाराच्या समितीला पैसे देणार आहे आणि समिती पूर्ण त्या पैशाचं नियोजन करणार आहे. या ठिकाणी मी माझी विनंती सभागृहाला आहे माननीय अध्यक्षांना, या बिलावर आपण विचार करावा. प्रश्न असा आहे की सन 2025चे 45% मतदान आहे. दुसऱ्या तालुक्यामध्ये त्याच तालुक्यामध्ये दुसऱ्या आमदाराचं मतदान आहे. तर दुसरा आमदार जो कमी मतदान असेल तो अध्यक्ष तिथं असला पाहिजे. ते त्याच्यामध्ये सुधारणा करून घ्या. मान्य अध्यक्ष महोदय, आपली या GR मध्ये आहेत आमदार अध्यक्ष, कमी आमदार असलेला सहअध्यक्ष. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. एकमताने मंजूर. एक मिनिट. खंडशा आता विधेयक खंडशा विचारात घेण्यात येईल. खंड क्रमांक 2, खंड क्रमांक 4, खंड क्रमांक 1 संपूर्ण शीर्षक हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमतानी. अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय विधेयक 2025चे संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 105 मामलतदार न्यायालय विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. एकमताने बहुमत. मान्य अध्यक्ष महोदय, होयचे एकमत. विधेयक संमत झाले. मान्य अध्यक्ष महोदय, या विधेयकाला जे शेतकऱ्याकरता विधेयक होतं, शेतकऱ्याच्या पांढऱ्या रस्त्याकरता विधेयक होतं, हे विधेयक आपण सर्वांनी एकमताने मंजूर केल्याबद्दल मी सभागृहातल्या सर्व सन्मानित सदस्यांचे आभार मानतो. लक्षवेधी क्रमांक 3 चालू करा. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मागील 20 मार्च 2025 रोजी लक्षवेधी उपस्थित केली होती. लक्षवेधी क्रमांक 2181.
आणि या लक्षवेधीमध्ये माझ्या मतदारसंघातील काही क्षेत्रातील उत्खनन झाल्याची माहिती मी संबंधित लक्षवेधीच्या माध्यमातून मांडली होती. हे उत्खनन होत असताना काही वनक्षेत्र म्हणजे ज्याला आपण वन झोन म्हणतो अशा झोनमधलं देखील उत्खनन झालेल्याची माहिती दिली आणि त्यातून त्या लक्षवेधीतून माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं होतं किंवा जे निर्देश दिले होते त्यामध्ये गट नंबर 35, 36, 37, 38 या क्षेत्रातील खानपट्टा मंजूर करून घेतलेला आहे. परंतु 41, 42, 46 हे वनीकरणसाठी राखीव क्षेत्र आहे, त्यामध्ये उत्खनन झालेले आहे. संबंधित अतिरिक्त जिल्हाधिकारी यांनी याबाबत चुकीची परवानगी दिली असून त्याबाबत चौकशी होणे आवश्यक असल्याचे नमूद केले होते. सदर चौकशी विभागीय आयुक्त यांच्या मार्फत करण्यात येऊन माननीय आमदार महोदय यांच्याकडे व्यतिरिक्त अजून काही गट असतील तर ते मला द्यावेत. म्हणजे सगळ्या एकत्रित चौकशी करण्याचे आश्वासन त्या ठिकाणी मला दिलं. त्यामध्ये काही झाडे तोडण्याची परवानगी घेतली, काही झाडं बिना परवानगी तोडली, हे देखील निदर्शनास आलं. आणि या सगळ्या लक्षवेधीतून माननीय अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांकडे किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडे देखील सातत्यानं पाठपुरावा करतोय. 8 महिने उलटून देखील यामध्ये फक्त अधिकारी आम्ही अजून चौकशी सुरू आहे किंवा काही आम्हाला त्रुट्या आहेत अशा पद्धतीने वेगवेगळी कारणं देऊन सातत्यानं त्या लक्षवेधीतील जे संबंधित अधिकारी आहेत, ज्यांनी जागेचं उत्खनन केलं, ज्यांनी वनक्षेत्रातील वृक्षतोड केली, अशा तिथल्या असलेल्या जमीन मालक किंवा तिथले दलाल मंडळी यांना पाठी घालण्याचं काम केलं जाते. माननीय मंत्री महोदय, मी आपल्याला आज पुन्हा लक्षवेधीतून सांगू इच्छितो की या उत्खनन झालेल्या जागेत हजारो ब्रास उत्खनन झालेलं आहे. ही माहिती माझ्याकडे आहे, परंतु ऑफिशियल किती ब्रास उत्खनन झाले ही माझ्याकडे माहिती नाही. ती आपल्यापर्यंत आली असेल तर ती सभागृहाला अवगत करावी. परंतु उत्खनन होणं त्यात अतिरिक्त झालं तर दंडात्मक कारवाई करून त्याची अतिरिक्त रॉयल्टी भरून घेणं हा भाग वेगळा. परंतु ज्या जागेचे झोन लपवले गेले, मी माहितीकरता पुराव्यानिशा आपल्या समोर देतो की जिथं शेती व नाविकास आणि वनीकरण झोन अशा पद्धतीचा झोन असलेला सुद्धा लपवण्यात आला आणि त्या जागेचं उत्खनन केलं. आणि या उत्खनन केलेल्या जागेमध्ये लक्षवेधी झाल्यावरती सुद्धा आज जर आपण पाहिलं तर मागच्या 10 महिन्यापूर्वीची परिस्थिती आणि आता सॅटेलाईटवर जर काढलं तर तिथं उत्खनन तर केलंच, पण रस्ते पण करून टाकले, काही शेड बांधले. म्हणजे आपण या सभागृहामध्ये लक्षवेधीला किती महत्त्व आहे किंवा आपले कायदे मंडळ म्हणत असताना त्याचं गांभीर्य अधिकारी किती घेत आहेत हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येते. म्हणून माझी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना स्पेसिफिक मागणी आहे की जे आपण उत्तर दिले त्या उत्तरामध्ये देखील शेवटचा पॅरेग्राफ सांगतो की महाराष्ट्र विधानसभा अर्थसंकल्प अधिवेशन 2025 मध्ये सुनील शेळके यांनी मागणी केली, परंतु म्हणून गट नंबर 41, 42, 43, 44, 46, 48 व 49 हे वनक्षेत्र वनीकरण झोन म्हणून आरक्षित असलेल्या क्षेत्रात वृक्षतोड अवैध उत्खनन याविषयी विधानसभा लक्षवेधी क्रमांक 2181 उपस्थित केली होती. त्यास अनुसरून माननीय महसूल मंत्री यांनी यामध्ये विभागीय आयुक्तामार्फत ही चौकशी करून घेतो असे आश्वासित केले होते. त्या अनुषंगाने या प्रकरणी विभागीय आयुक्त पुणे यांनी दिनांक 25/6/2025 च्या पत्राद्वारे शासन अहवाल सादर केला होता. सदर अहवालाची तपासणी केली असता त्यामध्ये काही मुद्द्याचे स्पष्टीकरण होत नसल्याचे सदर मुद्द्यांची पूर्तता करून फेर अहवाल सादर करण्याबाबत विभागीय आयुक्त यांना 7 व 10 ऑक्टोबर 2025 पत्राद्वारे कळवण्यात आले होते. म्हणजे याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतं की आपण फक्त शासन दरबारी फॉलोअप घ्यायचा, त्रुटी काढायच्या आणि त्यातून पळवाट काढायची. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, स्पेसिफिक प्रश्न देखील आहे की ज्यांनी ह्या वनक्षेत्रात उत्खनन केलं, ज्या अधिकाऱ्यांनी किंवा ज्या दलाल मंडळींनी याच्यामध्ये शासनाची फसवणूक केली त्यावरती आपण काय कारवाई करणार आणि ते आता 8 महिने उलटून गेलेत, आता किती दिवसात करणार? मान्य अध्यक्ष महोदय, मान्य सुनील शेळकेजींनी यापूर्वी लक्षवेधी आणली होती. त्यावेळी मी सांगितलं होतं की विभागीय आयुक्ताची चौकशी आपण नेमू. विभागीय आयुक्तानं पूर्ण चौकशी केली. पहिला रिपोर्ट आमच्याकडे आला, पण तो रिपोर्ट मला समाधानकारक वाटला नाही. मी स्वतः लक्षवेधीचं उत्तर दिल्यामुळे मी स्वतः ते उत्तर तपासलं. त्यावर काही मग ऑब्झर्वेशन आम्ही काढले की याची पुनर्तपासणी करा.
त्यावर मग पुन्हा विभागीय आयुक्तांनी चौकशी केली आणि या चौकशीमध्ये ही गोष्ट खरी आहे की गट क्रमांक 36, गट क्रमांक 37 आणि 38 मध्ये खानपट्टे मंजूर केले होते आणि कलेक्टर ऑफिसमध्ये त्याच्या परवानगी दिल्या होत्या. त्या काही तहसीलदार लेवलला नव्हत्या, पण या खानपट्ट्याच्या परवानगीनंतर जे काही तिथे संपूर्ण त्या खानपट्ट्याच्या नियमाप्रमाणे त्या खानपट्ट्याचं अंमलबजावणी योग्य होते की नाही हे पाहण्याचं काम तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलदार यांचं होतं, पण या ठिकाणी ते झालं नाही आहे. खानपट्ट्यामध्ये गट क्रमांक 36, 37 आणि 38 या व्यतिरिक्त 35, 41 आणि 42 व 46 याच्यावरही तात्पुरत्या स्वरूपाचं गौण खनिज उत्खनन झालं आहे. या ठिकाणी जेव्हा आम्ही ETS मोजणी केली त्या ETS मोजणीमध्ये आपलं जे या ठिकाणी लक्षवेधीमध्ये आणलं होतं की 3,63,000 ब्रास जे उत्खनन या ठिकाणी आपण जे परवानग्या दिल्या होत्या त्यापैकी 4,54,000 हे म्हणजे 90,000 ब्रास जास्त परवानगीपेक्षा जास्त उत्खनन झालं आहे. 90,000 ब्रास जास्त झाला आहे. आम्ही याची ETS मोजणी केली आहे आणि ETSवर सर्व आढळलेलं आहे आणि त्यामुळं याच्यावर गुन्हा दाखल करणे आता आपल्याकडे 3 पर्याय आहे. पहिलं तर गुन्हा दाखल करणे, दुसरं दंड आकारणी करून त्या सर्व 7/12 मध्ये नोंदी घेणे, दंड आणि समजा दंड भरला नाही आणि त्या ठिकाणी व्याज दंडावर जे काही दंड आणि व्याज आहे ते आम्ही लावू, ते आम्ही 7/12 नोंद घेऊ आणि 7/12 नोंद घेऊन भरलं तर 7/12 कोरा करू, नाही तर 7/12 त्याची नोंद येईल. तिसरं या ठिकाणी मला जे वाटतं तिथे दीपाली सनगर आणि गजानन सोटपल्लीवार हे 2 तलाठी या ठिकाणी त्या हलक्यामध्ये काम करायचे ज्या सर्वे नंबर ज्याच्या संबंधित आहे प्रश्नाची संबंधी त्यांना आम्ही निलंबित करतो आहे. सोबत 4 मंडळ अधिकारी आहे, संदीप बोरकर, माणिक साबळे, अजय सोनवणे, रमेश कदम यांनाही आम्ही निलंबित करतो आहे. या ठिकाणी जे आमचे तहसीलदार त्या ठिकाणी होते त्यांनी लक्ष दिलं नाही. जोगेंद्र कटियार, रणजित देसाई, मधुसूदन बारगे यांना आणि विक्रम देशमुख यांनाही आम्ही निलंबित करतो आहे आणि त्यामुळं याच्यावर सर्वांवर कडक कारवाई करून या 90,000 ब्रास या ठिकाणी जे ज्या ठिकाणी उत्खनन जास्त केलं आणि त्या ठिकाणी सर्व नियम तोडले आहेत, फॉरेस्टचे नियम तोडले, सारे नियम तोडले आहेत, त्यामुळे यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे, करण्याचा निर्देश दिलेला आहे. आता आम्ही यांचं निलंबित करतो आहे आणि 90,000 ब्रास हे जे उत्खनन झालं आहे याचा पूर्ण दंड वसूल करून या ठिकाणी कारवाई आम्ही करणार आहोत. सुधीर भाऊ, माझा सुनील या उत्तरातून काही स्पेसिफिक प्रश्न निर्माण होतात. सार्वजनिक मालमत्तेवर अशा पद्धतीने उत्खनन करणं म्हणजे हा एक प्रकारचा बलात्कार आहे. कोणाची असेल 90,000 ब्रॉस हा कोणाचा आहे? सरकारचा आहे ना. अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण अनेक कायदे बदलतो. माझ्याही जिल्ह्यात अशा घटना घडल्या. मी काल सांगितलं की रेती माफिया मला पराभूत करण्यासाठी त्यांनी पैसे वाटले. काल मी सांगितलं की रेती मोफत करा आणि सँड सेस लावा. हे यातून जन्माला आलेले हे सारे शत्रू आहेत. माझा स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे. ते म्हणाले की पहिल्यांदा चौकशी अहवाल आला आणि मग मंत्री महोदयांना शंका आली की कुछ तो भी गडबड है, दया कुछ तो गडबड है, आणि म्हणून त्यांनी पुन्हा त्याची चौकशी केली. तेव्हा लक्षात आलं. समजा मंत्री महोदयांच्या लक्षात आलं नसतं तर विभागीय आयुक्तांनी तशाचा तसा अहवाल हा पाठवला असता आणि लक्षात आलं नसता नजर चुकीनी 90,000 ब्रॉस गेली असती. तर माझा पहिला प्रश्न आहे की ज्यांची नजर चूक आहे त्यांची नेत्र तपासणी योग्य पद्धतीने करून त्यांना असे अहवाल शासनाकडे पाठवू नये ही विधानसभेची लक्षवेधी आहे. या गंभीरतेसाठी तुम्ही त्यांच्यापैकी कोणाला दोषी ठरवणार आहात का? नंबर 1. नंबर 2, तुम्ही निलंबित केलं, आम्हाला मनापासून आनंद झाला. धडाकेबाज मंत्री म्हणून आम्हाला आनंद आहे. पण मला सुद्धा अनुभव आहे आणि तुमचाही अनुभव आहे की हे निलंबन 6 महिन्यानंतर मागे घेतलं जातं. मग तुम्ही स्पेसिफिक या विशिष्ट विषयात याचं उत्तर असं मला हवं आहे की त्यांचं निलंबन
हे मागे घेण्याचा प्रश्न नियमात काहीही तरतूद असली तरी उद्भवणार नाही जोपर्यंत चौकशीचा अहवाल येत नाही. आता नियमामधल्या परवाटीनी चौकशीचा अहवाल 8 वर्षांनी येईल, तेव्हा कदाचित मीही आमदार राहणार नाही, तेही आमदार राहणार नाही, तुम्ही मंत्री राहणार नाही. तोपर्यंत तुमचं प्रमोशन होईल. पण हे जे सस्पेंड केलंय तुम्ही ते सुटून जातील. म्हणून स्पेसिफिक 6 महिन्यात 8 महिन्यात त्याची चौकशी करून कोणत्याही परिस्थितीत कायद्यात काहीही तरतूद असली तरी या कायदेमंडळात तुम्ही आश्वासन द्या की त्यांचं निलंबन मागे घेतल्या जाणार नाही. माननीय अध्यक्ष महोदय, काही उच्च न्यायालय काही सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहे की एखाद्या व्यक्तीला सस्पेंड किती दिवस ठेवायचं. पण सुधीर भाऊ, यामध्ये एक मार्ग असा आहे, आपला या ठिकाणी आपला प्रश्न बरोबर आहे कारण मोठं प्रकरण आहे. त्यामुळं एक मात्र करता येतं की आपण जे विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी अशी पहिली चौकशीचा रिपोर्ट असा का पाठवला आणि आता आम्ही लक्ष टाकल्यावर हा रिपोर्ट का आला याची तर आम्ही चीफ सेक्रेटरी मार्फत चौकशी करणार आहोत. विभागीय आयुक्त आणि कलेक्टरनी का त्या ठिकाणी असे चुकीचे रिपोर्ट पाठवले. दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे की आपल्या हातात हे आहे की 3 महिन्याच्या आत जे आता सस्पेन्शन जे झालं यांचं आणि त्या जो या ठिकाणी खानपट्टा मालक होता यांचं जे काही आता इतकं मोठं उत्खनन झालं आहे त्यामुळं काही ना काही तर संबंध आहेत आणि त्यामुळं मी नक्की सांगेल की 3 महिन्यामध्ये या प्रकरणाची विभागीय चौकशी पूर्ण करू आणि विभागीय चौकशी पूर्ण करून जे दोषी नसतील त्याबद्दल काय वेगळा निर्णय करायचा, पण जे दोषी असतील त्यावर मात्र या शासनामध्ये जे काही आपल्याकडे कायदे आहे या कायद्यातली सर्वात मोठी तरतूद वापरून आपण यावर कारवाई करू. अध्यक्ष महोदय, यामध्ये नाही अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये 2 विषय वेगवेगळे आहेत की जे आता उत्खनन केले याच्यात म्हणजे मला कुठल्या अधिकाऱ्यावरती दोष देणं योग्य वाटत नाही, परंतु ज्यांनी ही सगळी वस्तुस्थिती उघड केली त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणे आपल्या साहेब माझी मला वाटतं की चुकीचं वाटेल की ज्यांनी खरोखर ह्याच्यामध्ये पारदर्शक आपल्या काही अधिकाऱ्यांनी काम केलं. पण ह्याच्यात वनीकरण झोन ह्याच्यातलं जे उत्खनन केलं याला जी परवानगी दिली त्या अधिकाऱ्यांपासून जे पेपर लपवले किंवा जे उत्खनन करून झाडं तोडली तो पार्ट वेगळा आणि जे रॉयल्टी काढून किंवा आपण ज्याला उत्खननाची परवानगी दिली तो पार्ट वेगळा आहे. त्याच्यातलं साहेब दोन्हीचं मला स्पष्टीकरण मिळालं तर बरं होईल थोडं. सुनील शेळकेचे 2 भाग आहे. पहिला जो भाग आहे तुम्ही जे फॉरेस्ट म्हणता आहे त्याच्याकडे माझे गुगल इमेज आहे, त्यामध्ये फक्त 15 झाडं होते. म्हणजे झाडं जे होते त्या ठिकाणी खाजगी जमीन आहे, ही काही सरकारी जमीन नाही आहे. आता खाजगी जमिनीमध्ये झाडं तोडण्याकरताही परवानगी घ्यावी लागतात. त्यांनी त्या अंतर्गत 15 झाडं तोडण्याची परवानगी घेतली आहे. बाकी काही झाडं फार तोडले नाही आहे. त्याची माझ्याकडे रिपोर्ट आहे, मी तुम्हाला पाठवतो. गुगल इमेज मी आणलेली आहे तर ती पाठवतो. पण फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना असं लिहून दिलेलं आहे की हा फॉरेस्ट झोन नाही. फॉरेस्टच्या DFOचं पत्र आमच्याकडे आहे की जेव्हा खानपट्टा मंजूर केला, खानपट्टा मंजूर करताना फॉरेस्टचा रिपोर्ट असा आहे हा फॉरेस्टचा एरिया नाही, पण PMRDAचा जो त्या ठिकाणी DP प्लान त्या ठिकाणी प्रपोज केला आहे त्या ठिकाणी ही जमीन खाजगी असेल पण वनीकरणाकरता राखीव ठेवलेली आहे. त्यामुळं PMRDAच्या डेव्हलपमेंट मॅपमध्ये त्यांनी हे वनीकरणाकरता राखीव असं म्हटलं आहे, पण ओरिजिनली फॉरेस्ट अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही जागा फॉरेस्टची नाही. त्यामुळं खानपट्ट्याला त्यांनी परवानगी दिली आहे, 15 झाडं कापण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळं मला वाटतं फॉरेस्टचा रोल फार जास्त नाही आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे सुनील शेळके बरं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो, आपण जे सांगितलं फॉरेस्ट झोन आणि वनीकरण झोन किंवा फॉरेस्टची जागा आणि वनीकरणाची जागा याच्यातला फरक वेगळा आहे. तुम्ही जे सांगितले ते बरोबर आहे की ही वनीकरण झोन असली जागा आहे खाजगी मालकाची आहे, परंतु जर अशा पद्धतीने उत्खनन केलं तर मावळ तालुक्यात कमीत कमी 2,500-3 हजार हेक्टरवरती उत्खनन सुरू होईल. त्यामुळे कृपया करून याच्यावरती आपल्या निर्देश जे असतील ते स्पष्टपणाने असावे की वनीकरण झोनमध्ये कशा करता तरतूद आहे किंवा ती जागा राखीव कशा करताय. एकच आहे की सुनील शेळकेजी, PMRDAचा जो DP त्यांनी प्रपोज केला आहे त्या DPमध्ये एक त्यांच्याकडे दुसरा आहे, मी
DCCR DPCR DCPR एक पहिला एक DCPR पुण्याचा होता. यामध्ये DCPR मध्ये त्यांनी कुठलंही खाजगी दाखवलेलं आहे, पण प्रपोज DPमध्ये PMRDAच्या हे वनीकरण दाखवलं आहे, खाजगी वनीकरण. तर खाजगी वनीकरण जे DP मंजूर झाल्यावर PMRDAचा जो DP प्लान आहे तो मंजूर झाल्यावर त्याच्या तरतुदी लागू होणार आहे. आता त्या ठिकाणी एवढंच आहे की फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की आत्ता हे या ठिकाणी कुठलंही फॉरेस्ट नाही आहे, कुठलंही खाजगी फॉरेस्ट नाही आहे, पण पुढच्या काळामध्ये मात्र हा त्या ठिकाणी पडीत क्षेत्र असल्यामुळं आणि डोंगराळ भाग असल्यामुळं याला पुढच्या काळात त्यांनी प्रस्तावित केलं आहे वनीकरण. आणि त्यामुळं जर आपल्याकडे अधिकची माहिती असेल तर आपण इकडे वेगळी बैठक घेऊ. मी आपली वेगळी बैठक या विषयाला घ्यायला तयार आहे. पण काही तुमचं कन्फ्युजन असतील, काही फॉरेस्टवाल्या अधिकाऱ्यांना बोलू. लक्षवेधीमध्ये आज हे सांगता येणार नाही की DPRमध्ये काय घेतलं, DP प्लॅनमध्ये काय प्रपोज केलं. माझ्याकडे जी माहिती आहे ती हीच आहे की पहिल्या DPमध्ये फॉरेस्ट दाखवलं नाही, प्रपोज DPमध्ये त्यांनी खाजगी वनीकरण म्हटलेलं आहे. पण तरी जर माझ्याकडे जर काही चुकीची माहिती आली असेल तर मी या ठिकाणी पुन्हा बैठक घेतो. जो प्रलंबित विषय आहे की खाजगी वनीकरणाचा तेवढ्यावर आपण स्वतंत्र बोलू. पण पहिला याच्यामध्ये आपण आमच्या जे या ठिकाणी 90,000 ब्रास अधिकची त्या ठिकाणी उत्खनन केलं आहे यावर मात्र फौजदारी आणि महसुली अधिनियमाने सर्व कारवाई पूर्ण करू. ज्या अधिकाऱ्यांना आज आम्ही निलंबित केलं आहे त्या सर्वांची 3 महिन्यामध्ये विभागीय चौकशी करू आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण हा रिपोर्ट आपण पटलावर ठेवू. बोलणं झालं का? उत्तर झालं ना? बोला महाराज. ज्या पद्धतीनं आता सुनील अण्णांनी लक्षवेधी मांडली त्याला संलग्न असं मंत्री महोदय, सन्माननीय महसूल मंत्री महोदय मौजे रावेत या ठिकाणी तालुका हवेली जिल्हा पुणे जमीन सर्वे नंबर 83/1 व 85/1 या गटामध्ये अर्बन स्पेस क्रिएटिव्ह या नोंदणीकृत भागीदारी संस्थेनी प्रकल्पाकरता 1,15,072 ब्रास इतके बेकायदेशीर गौण खनिज व वाहतूक केल्याचं तलाठी रावेत यांनी 16 ऑगस्ट 2024 रोजी पंचनामा करून अहवाल सादर केलेला आहे. या संबंधित कंपनीवरती आपण काय कारवाई करणार आणि त्या संलग्न असणारे जे काही अधिकारी आहेत त्यांच्यावरती काय कारवाई करणार याचं उत्तर मंत्री महोदय आपल्याकडून हवं आहे. मान्य बाबासाहेब, तुम्ही जो प्रश्न विचारला आहे त्याची माहिती आत्ता माझ्याकडे नाही, पण आपल्या विषयावर मी वेगळी बैठक लावून त्याला न्याय देतो आणि जे काही आपण मांडलं आहे त्यावर आपण कारवाई करू. आता तुम्ही चालू करा. अध्यक्ष महोदय, हा बोला ना. खरं म्हणजे अत्यंत संवेदनशील ही लक्षवेधी आहे. लक्षवेधी सुनील अण्णांची लक्षवेधी आहे. जवळजवळ 90,000 ब्रास म्हणजे दंडासहित 80 कोटीच्या पुढं हा शासनाचा महसूल या ठिकाणी बुडलेला आहे. तर अध्यक्ष महोदय, आदरणीय बावनकुळे साहेबांना मी सांगू इच्छितो की एखाद्या गावातनं मुरमाची ट्रॉली जरी घेऊन जायचं म्हटलं तर त्या ठिकाणी 100 जणांना आपल्याला पाया पडावं लागतं. म्हणजे ग्रामसेवक असेल, तिथला BDO असेल, बीट हवालदार असेल, पोलीस पाटील असेल, API असेल, PI असेल. तर मंत्री महोदय, मला यामध्ये एवढंच म्हणायचं आहे, वन खात्याची अधिकारी तर आहेतच आहेत जबाबदार, पण महसूलचीचं असताना सुद्धा या ठिकाणी ग्रामसेवक, BDO, PI, बीट हवालदार, API आणि पोलीस पाटील यांना सुद्धा त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं निलंबनाची कारवाई आपण त्या ठिकाणी कराल का? आणि मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की पुण्यामध्ये, पुण्याच्या आसपासमध्ये या अशा भूमाफियाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झालेला आहे. तर याला अटकाव आपण घालणार का? अध्यक्ष महोदय, समाधान अवताडेंनी जे मांडलं आहे, आपण आता संपूर्ण जिल्ह्याचं ETS करतोय. म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या परवानग्या दिल्या त्यांचं किती आणि अवैध उत्खनन किती झालं
याकरता आपण राज्यभरात ETS सुरू केला आहे. प्रत्येक जिल्ह्याचा ETS, प्रत्येक तालुक्याचा, प्रत्येक गावाचा ETS सर्वे येणार आहे. त्यामध्ये आपल्याला कळणार आहे किती उत्खनन परवानगी दिली होती, किती आता उत्खनन झालं, मग त्याला जबाबदार कोण आहे. आज जसं आपण पुण्यामध्ये हे जे आपण प्रकरण झालं 90,000 ब्रास जास्त खोदून काढलेली आहे, हे या ठिकाणी खरं आहे की नवी मुंबई, रायगड, पालघर, त्या ठिकाणी पुणे, पिंपरी चिंचवड, तिकडं कोल्हापूरपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात, तिकडं मराठवाड्यात सर्वीकडे अवैध उत्खनन सुरू आहे. आणि त्यामुळे याचा एकच मार्ग आहे की राज्याचा पूर्ण ETS करणे, ETS सर्वे करणे, त्यातनं मग जे जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई करणे. सध्या तरी महसूल संहितेप्रमाणे समाधान अवताडेची आपण महसुली अधिकाऱ्याची जी जबाबदारी होती ती पार पाडली नाही. आणि म्हणून तलाठी, मंडळ अधिकारी, जे तहसीलदार आहेत, ज्यांचे नावं मी घेतलेले आहे या काळातले, ज्या काळात हे अवैध उत्खनन झालं, या काळातले आपण निलंबित केले आहेत. त्यांची 3 महिन्यात विभागीय चौकशी करू. त्यांच्यावर जे अवैध उत्खनन केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. त्यानंतर त्यांच्यावर दंड आणि व्याज जे काही नियमाने बसेल ते बसवू आणि त्याच्या 7/12मध्ये नोंदी घेऊ. ही सर्व कारवाई करू. पण त्याकडे अजून काही अधिक माहिती जर आपल्याकडे मला स्पेसिफिक दिली तर समाधान अवताडेची आपल्याही प्रश्नाला आम्ही निकाली काढू. लक्षवेधी क्रमांक 9. लक्षवेधी क्रमांक 9. वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, बसा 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 बसा. पुकारले, आम्हाला बोलू द्या ना. अध्यक्ष महोदय, मी माझं झाल्यावर बोला, मला झाल्यावर. अध्यक्ष महोदय, मी एका फार गंभीर विषयावर आज आपलं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितोय. परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार करण्याचा प्रकार मागच्या अनेक वर्षापासून चालू आहे. त्यातल्या काही प्रमुख मुद्द्यांवर मी या ठिकाणी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार चालू आहे, ज्यामध्ये अनुकंपा भरती ही मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. अध्यक्ष महोदय, या भरतीच्या माध्यमातून जवळपास आतापर्यंत 50च्या वर मुलांना त्या ठिकाणी अनुकंपाची नोकरी देण्याचा निर्णय मध्यवर्ती बँकेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. अनुकंपाची व्याख्या अध्यक्ष महोदय काय आहे की एखादा कर्मचारी सेवेमध्ये असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या नंतर त्याच्या वारसाला त्या ठिकाणी नोकरी देण्यात यावी अशा पद्धतीचा अनुकंपाचा धोरण आहे. परंतु आमच्या बँकेमध्ये अध्यक्ष महोदय सर्रासपणे एखादा कर्मचारी अनफिट झाला किंवा त्याला अनफिट दाखवलं गेलं, सिव्हिल सर्जनकडे जायचं, त्याच्याकडनं अनफिट प्रमाणपत्र मिळवायचं आणि त्याच्यानंतर त्याला सेवेमध्ये असमर्थ आहे अशा पद्धतीची धारणा धरायची आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलाला किंवा त्याच्या वारसाला नोकरीत घ्यायचं, लाखो रुपयाचा व्यवहार त्या ठिकाणी करायचा. अशा पद्धतीची भरती मागच्या अनेक वर्षापासून जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये चालू आहे. अनेकदा मी संचालक असल्या कारणानं अनेकदा आक्षेप घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळामध्ये कसल्याही प्रकारचं आमचा आक्षेप नोंदवून घेतला नाही. माझी विनंती आपल्याला अध्यक्ष महोदय आजच्या निमित्तानं अशी आहे की जे विद्यार्थी होतकरू आहेत, जे विद्यार्थी मागच्या अनेक वर्षापासून स्पर्धा परीक्षा असेल, बँकिंगच्या परीक्षा असेल, याच्यामध्ये अभ्यास करून प्रयत्न करत आहेत, अशा तरुण कार्यकर्त्यांवर, तरुण मुलांवर खऱ्या अर्थानं अन्याय होत आहे. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सहकार मंत्र्यांना, सहकार विभागाला की अशा पद्धतीची झालेली अनागोंदी भरती, गैरव्यवहार हे आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी हे रद्द करावा. दुसरा विषय असा आहे अध्यक्ष महोदय की प्रोबेशनच्या माध्यमातूनही काही लोकांना त्या ठिकाणी प्रोबेशनच्या माध्यमातून रोजंदारीवर नोकरीचं लावण्याचा त्या ठिकाणी घाट घातलेला आहे. त्या लोकांना नंतर 2 वर्ष 3 वर्ष कायम करून त्यांचा प्रोबेशन पिरियड पूर्ण झाला म्हणून, त्यांचं कार्य चांगलं आहे म्हणून त्यांना त्या ठिकाणी पुन्हा प्रोबेशनच्या माध्यमातून कायम नोकरीला घेण्याचाही निर्णय बँकेमध्ये त्या ठिकाणी घातलेला आहे. त्याच माध्यमातून आता सरळ सेवा भरतीची 152 जागांची भरती IBPS कंपनीच्या माध्यमातून झालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांनी, अनेक तरुण मुलांनी त्या ठिकाणी अर्जही केलेले आहे, परंतु बँकेचे अध्यक्ष, MD आणि इतर अधिकारी, काही लोक त्यामध्ये अशा पद्धतीचा आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळं IBPS कंपनी सुद्धा आज त्या ठिकाणी डागाळलेल की काय अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी
निर्माण झालेली आहे अध्यक्ष महोदय. आणि चौथा, अनेक विषय आहेत पण 4च विषयावर मी या ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित करतोय अध्यक्ष महोदय. कर्ज वाटप मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेतून होत आहे. ते कर्ज केवळ आणि केवळ काही संचालकाच्या जवळचे नातेवाईक, हितसंबंध, त्यांचे कार्यकर्ते यांच्याशी त्या ठिकाणी कर्ज वाटप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. ते कर्ज असं झालेलं आहे अध्यक्ष महोदय, म्हणजे 50-50 प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कर्ज वाटप झालेलं आहे. संचालकानं जर एखाद्या डिमांड केलं एखाद्या शेतकऱ्याचं, तर तो त्याचा कार्यकर्ता असेल, त्या कार्यकर्त्याकडनं 1 लाखाचं जर डिमांड झालं तर 50% त्या शेतकऱ्याला, 50% त्या संबंधित संचालकाला किंवा त्याच्या मध्यस्थाला. अशा पद्धतीची परिस्थिती मागच्या अनेक वर्षामध्ये त्या ठिकाणी उद्भवलेली आहे. मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की काही लोकांचं असं म्हणणं आहे की कर्जमाफी या ठिकाणी सहकार मंत्री महोदय होणार आहे आणि कर्जमाफी झाल्याच्या नंतर हे जे काही कर्ज वाटप झालेलं आहे हे ऑटोमॅटिक त्या ठिकाणी माफ होणार आहे. अशा पद्धतीची परिस्थिती असल्यामुळं बेमाफ प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कर्ज वाटप त्या ठिकाणी चालू आहे. माझी विनंती आपल्या या ठिकाणी मंत्री महोदयांना की ह्या अशा गैरव्यवहाराच्या अनेक तक्रारी मागच्या अनेक दिवसामध्ये दाखल झालेल्या आहेत. खऱ्या अर्थानं या सभागृहाचे सर्वोच्च नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस त्यांची तक्रार त्यांच्या पत्रावर दाखल झालेली आहे. त्यानंतर या सभागृहाच्या राज्यमंत्री असलेल्या मेघनादिदी बोर्डीकर त्यांची तक्रार या बँकेच्या गैरव्यवहार संदर्भात झालेली आहे. त्यानंतर या सभागृहाचे सिनियर सदस्य, माजी सदस्य रामप्रसादजी बोर्डीकर त्यांची सुद्धा तक्रार या बँकेच्या गैरव्यवहारामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. नंतर मी विधानसभेचा सदस्य म्हणून ही तक्रार दाखल झालेली आहे. अशा अनेक तक्रारी या बँकेच्या विषयी दाखल झालेल्या आहेत. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की सहकार मंत्री महोदयांकडनं या ठिकाणी आम्हाला उत्तर मिळालेलं आहे. उत्तरामध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 89 आदेश दिनांक 19/9/2025 अन्वये बँकेची तपासणी करण्यासाठी विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लेखापरीक्षण छत्रपती संभाजीनगर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. असं अनेक प्रश्नांच्या समोर हे उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि काही ठिकाणी तक्रार दाखल नाही अशा पद्धतीचं उत्तर त्या ठिकाणी दाखल झालेलं आहे. कालच ज्यावेळेस ही लक्षवेधी दाखल झाल्याच्या नंतर जो रिपोर्ट जिल्हा उपनिबंधकांकडनं या ठिकाणी मागवला गेला अध्यक्ष महोदय, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की उक्त कलम 89 अन्वये तपासणीच्या अनुषंगाने तपासणी अधिकारी यांनी दिनांक 24/9/25 अन्वये मुख्य कार्यकारी अधिकारी परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित परभणी तपासणी कामी कागदपत्रे उपलब्ध करून देणे पत्रव्यवहार केलेला आहे. सद्यस्थितीत तपासणी अधिकारी यांच्याशी चर्चा केली असता बँकेने तपासणी कामी कागदपत्रे अद्यापपर्यंत उपलब्ध करून दिली नाही असे चर्चेदरम्यान तपासणी अधिकारी यांनी सांगितले. माझं विनंती आहे सहकार मंत्री महोदयांना की अशा पद्धतीचे मुजोर अधिकारी असतील, अनेक वर्षांना जर तक्रारी दाखल करत असतील आणि त्याचा त्या ठिकाणी खुलासा करत असतील, तक्रारीचं निवारण करत नसतील, तर माझी विनंती आहे की प्रश्न आपल्याकडे आहे की अनुकंप नोकर भरती असेल, प्रोबेशन नोकर भरती असेल, बेकायदेशीर कर्ज वाटप असेल किंवा अन्य ज्या काही बाबी आम्ही या लक्षवेधीच्या माध्यमातून आपल्याकडे मांडलेल्या आहेत, त्यामध्ये आपण किती दिवसामध्ये हा निर्णय घेणार चौकशीचा, चौकशी समिती कोणाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करणार आणि या सर्व तक्रार देऊनही चौकशीला दिरंगाई करणाऱ्या विभागीय सहनिबंधक असतील, जिल्हा उपनिबंधक असतील किंवा इतर अधिकारी असतील यांच्यावर कुठली कठोर कारवाई आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाईल आणि किती दिवसामध्ये ती केली जाईल हे आपण सभागृहाला या ठिकाणी अवगत करावे ही नम्र विनंती करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, पुन्हा बोला. आत्ताच माझे मित्र राजेश विटेकरांनी आपल्यासमोर परभणी जिल्हा बँकेच्या पाडा वाचायचं काम केलं. 2022 मध्ये या बँकेला 152 पदाची भरतीसाठी मान्यता दिली. मग अशा अनेक तक्रारी येत होत्या. त्याचबरोबर तक्रारी येत असताना आपण एक पॅनल बोर्ड केलं होतं की या संस्थेकडूनच या लोकांची भरती करावी. मग तक्रारी आल्यानंतर सरकारने एक निर्णय घेतला 31/12/2025 रोजी की ज्या नामांकित कंपन्या आहेत त्या कंपन्याकडून ह्याची भरती करावी. TCSI, IBPSI, MKCL त्याच्यापैकी त्या बँकेनं IBPSची निवड केलेली आहे. IBPS म्हणजे लॉंग फॉर्म सांगायची गरज नाही.
तर आता त्यांनी जाहिरात दिल्यानंतर 10,000 लोकांनी सुधीर भाऊ अर्ज केलेले आहेत. पहिला मुद्दा त्यांनी एक आक्षेप घेतलाय की IBPS कंपनीवरच आमचा संशय आहे. अध्यक्ष महाराज, तो शब्द वगळण्यासाठी मला आपल्याला विनंती करायची आहे. अगोदर तर याची आत्ता जाहिरात निघाली आहे आणि त्या कंपनीवर तुम्ही आत्ता जर आक्षेप घेत असताल, हां मला बोलू द्या ना, आता रेकॉर्डवर आहे, ते जर असलं तर काढून टाका, एवढंच मला म्हणायचं. दुसरा विषय त्यांनी सांगितला की अनुकंपाच्या संदर्भात, बरोबर आहे, अनुकंपाच्या नावाखाली अशा प्रकारचं काही खोटे नाटक झालं ह्याची माहिती आम्हाला भेटलेली आहे. अनुकंपाच्या भरतीमध्ये करत असताना कर्मचारी त्या संस्थेतला ड्युटीवर असताना जर वारला तर त्याच्या नातेवाईकाला, मुलीला, मुलाला, नाताला घेता येते. पण आत्ताच राजेश विटेकरांनी सांगितले की 50 ते 60 लोक सिव्हिल सर्जनकडून अनफिट घेतले. 1 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये तो सेवानिवृत्त होणार आहे. म्हणून असं अनफिट सर्टिफिकेट घेऊन 50 ते 60 लोक भरलेली अशी आमच्या विटेकर साहेबाची माहिती आहे. ते आम्हाला तपासावं लागेल की कशा प्रकारे सिव्हिल सर्जन सर्टिफिकेट दिलेत आणि अशा प्रकारची भरती झाली असेल तर अध्यक्ष महाराज ते भरती कॅन्सल, रद्द करायला लावूत. आम्ही अशा प्रकारची तुम्हाला आमदार साहेब मी तुम्हाला शब्द देतो. दुसरा प्रश्न या ठिकाणी होता आपला की कर्मचारी आपली 89ची आपली चौकशी चालू आहे. आपण बी काही अधिकारावर आक्षेप घेतला, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण त्याच्यात काही दिरंगाई झाली असेल तर तुम्हाला त्या दोघांवर विश्वास नसला तर आम्ही तुम्हाला सहकार विभागातील अपर निबंधक दर्जाचा एक वरिष्ठ पातळीवरचा अधिकारी देऊन याची तात्काळ तुमची चौकशी करून, आता विलंब लागणार नाही, जॉईंट रजिस्ट्रारपेक्षा वरी भाऊ त्यांच्यावरच आक्षेप आहे, DDR आणि जॉईंट रजिस्ट्रारवर. हां, ते कोणी का असणार त्यावेळेसचा, त्याच्यावर आपण हा अपर निबंधक नेऊन चौकशी अहवाल तात्काळ या ठिकाणी प्राप्त करून योग्य ती कारवाई केली जाईल. आमदार साहेब. महाराज, अध्यक्ष महाराज, खरं तर सदस्य कमी आहेत तर एखादा गंभीर विषय फार डायल्यूट होऊन जातो. स्वतः मंत्री महोदयांनी मान्य केलं की 50 असे लोक त्या बँकेत घेतले की 6 महिने निवृत्तीला राहिले आणि सिव्हिल सर्जनकडे जाऊन अनफिट सर्टिफिकेट घेतलं. खरं तर हा नियमच बँकेत कसा कुठून आला माहीत नाही, असा नियम नाही तरी घेतलेत. अध्यक्ष महाराज, याच्यातली अडचण काय? मागील 1 वर्ष मी चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या अशाच भरतीबद्दल इथं चर्चेमध्ये सहभाग झालो. एक SIT नेमली. साहेब, ती SIT गोगल गाईपेक्षाही कमी वेगाने त्याचं काम सुरू आहे. माझी आपल्याला नम्र विनंती आहे, या बँका काही यांच्या बापाच्या नाही आहेत, हे काही कुरण नाही आहे. आणि तो स्वर्गीय महमूद सांगून गेला ना, बाप बडा ना भैया, द होल थिंग इज दॅट की भैया सबसे बडा रुपया. याच्याने ह्या केसेस दाबता येत नाही. माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विनंती आहे की परभणी असो, चंद्रपूर असो किंवा या 4 वर्षामध्ये ज्या ज्या बँकांमध्ये भरती झाल्या अवैध, ज्याच्यावर लक्षवेधी तारांकित प्रश्न, विविध आयुधांचा उपयोग केला, एकदा आमदारांची समिती करा. 6 महिन्यात आमदारांच्या समितीचा अहवाल येऊ द्या. मी बेंबीपासून सांगत होतो की 50-50 लाख रुपये घेतले, तुम्हाला फोन करायचो, पत्र द्यायचो, सर्वांना नोकर भरतीच्या ऑर्डर आले, 2-2 महिने उपोषण झाले. आता तर तुम्ही 25 मध्ये नवीन GR काढलं की याच संस्था केल्या पाहिजे, पण त्या अगोदरही GR निघालं, त्याला चॅलेंज झाला. तर माझी स्पेसिफिक आपल्याला प्रश्न आहे, प्रश्न गंभीर आहे. जे गुणवान आहे ते मागे पडतात, जे धनवान आहे ते नोकरीत लागतात, मग त्यांची सेवा कशी असेल तुम्हाला माहिती आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही आमदारांची समिती करा, सारी प्रकरणं द्या, चंद्रपूर द्या, परभणी द्या. तशी सध्या आम्ही रिकामे आहोत, चांगला अभ्यास करू द्या. आमदारांची समिती करा, आमदारांची समिती करा. भंडाराही आहे, चंद्रपूर आहे, 250 कोटी रुपयाचा तिथं गैरव्यवहार झाला आणि तोच पैसा निवडणुकीत मग आमच्या विरुद्ध वापरला, उभा झाला निवडणुकीत. कर्मचाऱ्याच्या नियुक्तीबाबत हा विषय सुरक्षा समितीकडे चौकशीसाठी दिला जाईल.
दुसरं आता सुधीर भाऊनी सांगितलं खरं करायचं आहे भाऊ, त्या प्रमाणामध्ये आपण एक त्या प्रकारची समिती नेमून ज्या ज्या काही तुम्ही सूचना करताल भाऊ, उलटा आम्हाला फायदा आहे ना. आम्ही आता येऊन आम्हाला आपलं सरकार येऊन 1 वर्ष झालंय, आपली मागणी आहे की मागवली आहे, म्हणून त्या संदर्भात आमदाराची एक समिती आपण स्थापन करू आणि निश्चित त्याच्यामध्ये जे काही चुकी असतील ते निश्चित. भाऊ, परभणीच्या संदर्भात बोलताना एक विडंब वाटू नये. अगोदरच एक म्हण आहे, विटेकर मला बोल द्या, जगात जर्मनी आणि भारतात परभणी. हो, भारतातच बोललो ना, जगात जर्मनी आणि भारतात परभणी, हेच पहिला विषय झाला भाऊ. तर दुसरी एक संस्था माझ्या आयुष्यात मी कधी ऐकली नाही, मी 40 वर्षापासून सहकार क्षेत्रात काम करते, त्या परभणीमध्ये धान्य कोष नावाची एक संस्था काढली आहे. ते काहीच काम नाही, तिचं एका व्यक्तीला समाजाला कर्ज वाटणार नाही, फक्त ते मतदान करतात. म्हणजे हे कुठं जगात ऐकलं का भाऊ, सुधीर भाऊ तुम्ही? नाही. त्याची देखील त्यांनी सांगितली होती, चौकशी केली, त्याच्यावर कारवाई केली आहे. सांगायचं तात्पर्य की अशा प्रकारचं काम ह्या बँकेमध्ये झालंय आणि ते देखील आम्ही रद्द केल्या सोसायट्या. त्या सोसायट्या त्यांनी सांगितल्यामुळं त्या कॅन्सल केल्यात आणि जिथं जिथं असं काही चुकीचं होतं आहे आमच्या निदर्शनास आलंय त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे त्याच्यावर कडक कारवाया केलेल्या आहेत आणि अजून बी पुढे विटेकर साहेब करू. एक मिनिट. एक विषय आदरणीय मंत्री महोदयांना या ठिकाणी अवगत करू इच्छितो की माझा आक्षेप IBPS कंपनीवर नव्हता. माझं असं म्हणणं होतं की हे जे काही बँकेमध्ये गैरव्यवहार चालू आहे, या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून असेल किंवा इतर कोणाच्या माध्यमातून असेल, जे लाखो रुपयाचं देवाणघेवाण चालू आहे भरतीच्या माध्यमातून, त्याच्यावर ही कंपनी सुद्धा डागाळेल अशा पद्धतीची परिस्थिती उद्भवलेली आहे. म्हणून हे विषय मी जाणला, कंपनीवर माझा आक्षेप नाही आहे. तुम्हाला खात्री असेल IBPS कंपनी चांगल्या पद्धतीनं काम करेल, म्हणजे एकदम पारदर्शकपणानं करेल, तर निश्चित आमचं त्यांना सहकार्यच असणार आहे, हेच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. लक्षवेधी घ्यायची का? आता कोणती अध्यक्ष महाराज, परभणी जिल्हा बँकेच्या भरतीच्या घोटाळ्याच्या बद्दलचं ही लक्षवेधी आहे. आता आपण मान्य केलेलं आपलं स्वागत करतो की आपण आमदारांची कमिटी बनवून याचं एक चौकशी लावू, त्याचं आपलं अभिनंदनच करतो. आणि खरं तर मी तुम्हाला सांगतो की भंडारा आणि गोंदियामध्ये जी भरती झाली, ते कंपनी जी होती ते ब्लॅकलिस्टेड होती अनेक राज्यात. त्या ब्लॅकलिस्टेड कंपनीला त्या नोकर भरतीमध्ये घेतलं. आणि मला तर एक मंत्री महोदय एक प्रश्न, सुधीर भाऊ तुम्हाला पण लक्षात येत असेल की नेमकं जे दर्शन करवतात, लक्ष्मी दर्शन आमच्या इकडे विदर्भात त्याला भाषा आहे, तेच पोरं कसे पास होतात आणि कसा निकाल येतो त्याचा अजूनपर्यंत पत्ता नाही. ही कंपनी काही ब्रह्मदेव तर नाही आहे. या कंपनीचं काय स्टेटस असतात, काय कुठल्या आधारावर तुम्ही त्याला मान्यता दिल्यात, काय असतात त्याच्यामधली, आणि परीक्षेची पद्धत काय असते त्याचा अंदाज अजूनपर्यंत कळला नाही. आणि म्हणून बँकेच्या आता भंडाऱ्यामध्ये तर मंत्री महोदय काय केलं, तिथं एक्सटेन्शन दिलं होतं आपण त्या बॉडीला, त्या एक्सटेन्शन दिलेल्या बॉडीला आपण नोकर भरतीची परवानगी दिली. आपला नियमच नाही आहे. ॲडजस्टिंग बॉडीला आपण नोकर भरतीची परवानगी देतो, एक्सटेन्शन दिलेल्या बॉडीला नाही, पण दिलं आपण. आणि मोठा पैशाचा व्यवहार मंत्रालयापर्यंत झाला, अशा पद्धतीची चर्चा त्यावेळी जिल्ह्यात होती. आणि म्हणून आपण एकदम सज्जन माणूस आहात, आपण तिकडे परभणी जिल्ह्यातलेच आहात, त्या लातूर जिल्ह्याच्या आहात, त्यामुळे आपल्याकडून आमच्या फार अपेक्षा आहे की हा सहकारामधला जो भ्रष्टाचाराचा प्रकार आहे तो आपण थांबवाल. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा मी धन्यवाद देतो की आपण आमदाराची कमिटी याच्यात नेमण्याचा निर्णय घेतला, त्याचा आपला धन्यवाद. की ह्याची भरती कशी उलाली आहे, 90 लेखी प्रश्नाचा एक पेपर काढला त्यांनी लेखी, आणि 10% मार्काचा ओरल आहे. आणि मग त्याच्यानंतर ह्या ज्या कंपन्या आहेत, मला विटेकर राजेश भैया, अतिशय स्टँडर्ड कंपन्या आहेत ह्या. TCS म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस,
IBPS म्हणजे इन्स्टिट्यूट ऑफ वर्क बँकिंग पर्सनल सिलेक्शन आणि MKCL म्हणजे महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड. ह्या कंपन्यांनी आतापर्यंत महाराष्ट्रातल्या अनेक IPS UPSच्या देखील परीक्षा त्यांनी घेतलेल्या आहे. म्हणून या कंपन्यावर आतापर्यंतचा आमचा अनुभव आहे की त्यांनी चांगलं काम केलं आणि भविष्यात बी करतील. आणि भाऊ दुसरा विषय आम्ही केला की त्याच भागातल्या लोकाला नोकरीची संधी भेटावं म्हणून आपण 70-30चा फॉर्म्युला वापरला आहे. 70% विद्यार्थ्याला जिल्ह्यातल्या प्राधान्य देण्यात येईल आणि 30% विद्यार्थ्याला महाराष्ट्रातल्या कुठेही तिथं अर्ज करता येईल. समजा 30% जरी विद्यार्थी बाहेरचे नाही आले तर त्या जागा पुन्हा त्या स्थानिक लोकांना संधी देण्यात येईल. अशा प्रकारचा सुटसुटीत आपण कार्यक्रम केलेला आहे. बोला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, विटेकर साहेबांनी जो परभणी जिल्ह्याचा मध्यवर्ती जिल्ह्याचा जो प्रश्न मांडला तोच प्रश्न नाशिक जिल्ह्याचा पण आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या 10 ते 15 वर्षापासून त्या ठिकाणी संचालक मंडळ नसल्यामुळं जिल्हा मध्यवर्ती बँकेला त्या ठिकाणी प्रशासक लागलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना कर्जाला चक्रीव्याज असल्यामुळं बरेचसे शेतकरी या ठिकाणी 1-2 एकर विकून आणि तो तिथं त्या बँकेचा कर्ज भरू आणि नील दाखला मागताय. असं बऱ्याच दिवसापासून चालेल. परंतु अध्यक्ष महोदय, कालचीच घटना आहे. नामदेव सराईत वाजुली सहकारी संस्था 25 लाख रुपये भरले आणि 25 लाख रुपये भरोस्तोवर त्यांनी त्या सोसायटीच्या सचिवांनी सांगितलं की तुम्हाला नील दाखला देतोय. गेल्या 8 दिवसापासून रोज तो शेतकरी त्या सोसायटीत जातोय परंतु त्याला नील दाखला देत नाही. म्हणजे कुठेतरी प्रशासक त्या ठिकाणी भरून कर्ज घेते. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सरासर शेतकऱ्यावर अन्याय होतो. मंत्री महोदयाला माझी विनंती आहे की जसं सुधीर भाऊनी सांगितलं की त्या ठिकाणी आमदारांची कमिटी त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे कोकटे साहेब पण या ठिकाणी मंत्री महोदय आलेले आहेत. 10 ते 12 वर्षापासून त्या ठिकाणी प्रशासक नेमलेला आहे. त्या ठिकाणी अधिकाऱ्याचा मनमानी कारभार चाललेला आहे. आमची हात जोडून विनंती आहे, कमीत कमी त्या ठिकाणी आमदारांची जर नियुक्ती केली तर त्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. एखादा शेतकरी समजा त्याने 2 लाख काढे आणि त्याचा 20 लाख जर व्याज असं झालं असेल तर तो कर्जातून मुक्त होऊन कुठेतरी तो नील दाखला मागतो, त्याला दुसऱ्या बँकेत जायचं राहतं. माझी हात जोडून विनंती आहे मंत्री महोदयाला, अध्यक्ष महोदय, की त्या नाशिक मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये काहीतरी त्या ठिकाणी आम्हाला खुलासा मिळाला पाहिजे. बरं बरं, बोला पवार साहेब, बोला. अध्यक्ष महोदय, माझा नांदेड जिल्हा परभणीच्या शेजारीच आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा नियमबाह्य पद्धतीने भरतीचा प्रयत्न चालू आहे आणि नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा हा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे मला हा प्रश्न पडला की नांदेडची सावली परभणीवर पडली का परभणीची सावली नांदेडवर पडली, हा संशोधनाचा विषय. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अध्यक्ष महोदय, संचालकांचा कार्यकाळ संपत आल्या कारणाने त्या ठिकाणी जे रिक्त जागा आहेत त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने नियमबाह्य पद्धतीने भरती करण्याचा प्रयत्न झाला. याची तक्रार मी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना केली आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याची दखल घेतली. परंतु या ठिकाणी सन्माननीय सहकार मंत्री उपस्थित आहेत. मला सन्माननीय सहकार मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करायची की याची पूर्ण चौकशी होईपर्यंत आपण लेखी स्वरूपात या भरतीला स्थगिती द्यावी आणि ती देणार का. दुसरा प्रश्न, सन्माननीय सुधीर भाऊ, आपण या ठिकाणी आपलं मत मांडलात. नांदेडला कशा पद्धतीने मोडस ऑपरेंडी झाली आपल्याला सांगतो. तिथले एक मोठे नेते आहेत, मी आता नाव घेऊ इच्छित नाही, जे संचालक पण आहेत नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे. आता ते मला सांगता नाही, पण तू संपूर्ण नांदेडला माहिती आहे की त्या ठिकाणी त्या नेत्यांनी 20चा कोटा अधिकचा घेतलाय. आदरणीय सुधीर भाऊ, की हे काम करून आणण्यासाठी, मंजुरी मिळवण्यासाठी 20चा कोटा त्यांना आणि प्रत्येक संचालकाला 4-4चा कोटा, म्हणजे त्या नेत्याचा कोटा झाला 24 जागेचा आणि एका जागेला अध्यक्ष महोदय 40 ते 50 लाख रुपये आणि काही संचालकांनी तर ॲडव्हान्स सुद्धा घेतलेले आहेत. आणि म्हणून माझी सहकार मंत्र्यांना पुन्हा विनंती आहे की आपण याला स्थगिती तर द्यावी, परंतु हा जो नियमबाह्य पद्धतीने भरती करण्याचा जो प्रयत्न संचालक मंडळाकडून झाला आहे तो जर सिद्ध झाला तर या संचालक मंडळावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आपण ती करणार का, असं मला आपल्याला प्रश्न आहे आणि विनंती सुद्धा आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, या लक्षाविधीला अनुसरून मी आदरणीय सहकार मंत्री महोदयांना एक माहिती देऊ इच्छितो की वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेची बैठक
ही आदरणीय मंत्री महोदय पंकजदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतली आणि वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँक ऊर्जा अवस्थेमध्ये आणण्यासाठी काही आम्ही तिथं मुद्दे काढले. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे जे चेअरमन आहेत ते सुद्धा त्या बैठकीत ऑनलाईन होते आणि त्याच्यामध्ये अशी विनंती करण्यात आलेली आहे की वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँक ऊर्जा अवस्थेत आणण्यासाठी MSC बँकेमधले काही सिनियर अधिकारी हे वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेला द्यावेत आणि बँकेच्या कामकाजामध्ये सुधारणा करावी. काही इतरही गोष्टींच्या बाबतीमध्ये गांभीर्यपूर्वक चर्चा झालेली आहे. मी आदरणीय सहकार मंत्री महोदयांना विनंती करतो की या ज्या बँका आहेत ज्या आपल्याला लक्ष देऊन चांगल्या परिस्थितीमध्ये आणायच्या आहेत याच्यासाठी विशेष आपण वेळ द्यावा, त्यांची विशेष आपण बैठक घ्यावी आणि बैठक घेऊन त्या बँकेचा पूर्ण टर्नअराउंड करण्यासाठी एक नियमावली आणि कामाची पद्धती आपण जर का ठरवली तर निश्चित स्वरूपी अशा बँका आपल्याला चांगल्या अवस्थेत आणता येतील. मी आपल्याला विनंती करतो की याच्यासाठी विशेष काही आपल्याला नियमावली करावी लागली तर ती नियमावली करण्याच्या बाबतीमध्ये आपण साहेब लक्ष द्यावं. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संदर्भात लक्षवेधी चालू असतानाच मान्य सुधीर भाऊने अतिशय सुंदर या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रातल्या जेवढ्याही बँका असेल त्या बँकामध्ये जवळपास बऱ्यापैकी घोटाळा झालेला आहे. माझे या ठिकाणी मंत्री महोदयांना 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. महाराष्ट्रातल्या जेवढ्याही जिल्हा बँका आहेत त्या जिल्हा बँकेमध्ये साधारणतः तिथल्या संचालक मंडळांनी जवळपास करोडो रुपये उचललेले आहे. मला या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांना प्रश्न विचारायचा आहे की संचालक मंडळांना कर्ज घेण्याची मर्यादा ही वेगळी आणि ज्या शेतकऱ्यांचा पैसा त्या बँकेत असतो त्या शेतकऱ्यांना जे कर्ज घेण्याची मर्यादा ही वेगळी, असं काही वेगळा नियम आहे का? हा एक पहिला प्रश्न. दुसरी महत्त्वाची बाब, ज्या ठिकाणी संचालक मंडळ बरखास्त झालं असेल त्या ठिकाणच्या संचालक मंडळांचं त्या ठिकाणी पुनश्च कर्ज पुरवठ्यासाठी अनेक अर्ज केलेले आहे. माझ्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास संचालक मंडळांनी जवळपास 50 कोटी रुपयापर्यंतचं कर्ज घेतलेलं आहे. हे कुठल्या आधारावर घेतलेलं आहे, कुठल्या डॉक्युमेंटवर घेतलेलं आहे याची सुद्धा चौकशी फार गरजेचं आहे. कालच लक्षवेधी लागली होती यवतमाळ बँकेच्या संदर्भात, पदभरतीच्या संदर्भात. मी प्रश्न विचारता राहून गेला. त्यामध्ये असा विषय झालेला आमच्या जिल्ह्यामध्ये की जेवढ्याही जिल्हा बँकेच्या अधिकृत असलेल्या ज्या जमिनी आहे, जिनिंगच्या असेल किंवा आपल्या गिरणीच्या असेल, अशा ज्या जमिनी आहेत त्या सहकार क्षेत्रामधल्या, या सर्व सहकार क्षेत्राच्या जमिनी कवडीमोल भावाने आमच्या इथे यवतमाळ जिल्ह्याच्या पुसदची जिनिंग इथली जमिनीचा रेट साधारणतः 100 करोड रुपये होता. 100 करोड रुपयाची जागा ही केवळ 10 करोड रुपयामध्ये विकली अध्यक्ष महोदय. दुसरी महत्त्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय, माझ्या आर्णीमध्ये सुद्धा जिनिंगची जागा ही जवळपास 60-70 करोड रुपयाची होती, ती साधारणतः 10 करोडमध्ये विकली गेली. 10 करोड खूप झाली. तर मला सांगा अध्यक्ष महोदय, शासनाच्या या जमिनीवर अर्थातच शेतकऱ्यांच्या रक्तापासून तयार झालेले म्हणजे शेतकऱ्यांचा पैसा त्या ठिकाणी राहतो बँकेमध्ये, त्या बँकेचा पैसा वापरायचा कोणी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. परंतु खेदाने या ठिकाणी सांगा अध्यक्ष महोदय की सर्व काही या बँकेमध्ये संचालक मंडळच त्या ठिकाणी यश करत असते. त्यामुळे या संचालक मंडळाची काही मर्यादा असली पाहिजे. कर्ज पुरवठा करताना शेतकऱ्यांना ज्या प्रकारे विशिष्ट टर्म अँड कंडिशन आहे, काही 5 एकर असले तर एवढी कर्ज मर्यादा, 10 एकर असेल तर एवढी मर्यादा, मग संचालक मंडळांना कुठल्या आधारावर आपण एवढे करोड रुपये देतात? या संदर्भात महाराष्ट्र शासनाने सरकारने या ठिकाणी एक सार्वजनिक धोरण निश्चित करायला पाहिजे, ज्या धोरणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जेवढ्याही बँका आहे, YDC बँक, जिल्हा बँक, या जिल्हा बँकेमध्ये ज्या प्रमाणात शेतकऱ्यांना टर्म अँड कंडिशन नियम आणि अटी असतात त्याचप्रमाणे डायरेक्टरांना सुद्धा असलं पाहिजे. अशा प्रकारची विनंती आहे. यासाठी एक विशिष्ट धोरण शासनाने निश्चित करावं अशी विनंती करतो मंत्री महोदयांना. मंत्री महोदय. आमच्या खोत साहेबांनी सांगितलं नाशिकच्या संदर्भामध्ये चौकशी करून त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात येईल किंवा मला उद्या भेटलो तर आपण त्या डायरेक्ट प्रशासकाची बोलूत आणि तुमच्या समोरासमोर त्याचा निकाल काढू. दुसरं झालं आमच्या नांदेडचे जिल्हा बँकेच्या संदर्भामध्ये माझे मित्र राजेश पवार साहेबांनी भरतीच्या संदर्भात सांगितलं. नांदेड असोल किंवा जेवढ्या लोकांना आता परवानग्या दिलेल्या आहेत, लातूर आहे, नांदेड आहे, सांगली आहे, ह्या सगळ्याला त्यावेळेस आता सरकारने 31ला मी जर सांगितलं तारखा मागं पुढे असतील वेगवेगळ्या,
की त्यांना ह्या 3 कंपन्याकडूनच आता भरती करायची परवानगी दिलेली आहे. म्हणून याच्यामध्ये आता भ्रष्टाचाराला काही तिथं थारा भेटणार नाही. लेखी परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर वरल पुन्हा घ्यावं लागेल 10 मार्काचं आणि अतिशय चांगल्या प्रकारच्या हे आहेत. नांदेडमध्ये पवारसाहेब, नांदेड बँकेने शासनाने त्यांना एक पैसे दिले होते. त्यांना आता अगोदर आरक्षण ठेवावं लागेल आणि आरक्षणाच्या नंतर ह्या जागा भराव्या लागतात. म्हणून सगळ्या बँकेमध्ये येणाऱ्या काळामध्ये अतिशय पारदर्शक व्यवहार करायचा आपण निर्देश दिलेले आहेत आणि असं कुठं जर झालं तर मग त्यांच्यावर कडक कारवाया केल्या जातील. आमचे मित्र, आमचे जावई अतुल बाबांनी सांगितले, अतिशय चांगल्या प्रकारची सूचना मांडली. निश्चितपणे या सहकार क्षेत्रामध्ये आपण एक पुनर्जीवित करायचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने करूत. आत्ताच यवतमाळच्या आमचे कोठारिया साहेबांनी सांगितलं की थोडा स्कोपच्या बाहेरचा विषय होता, त्यांनी मध्ये मुदडला आहे की जिनिंगची जमीन अशा प्रकारची विक्री केली आहे. त्याच्यासाठी नियमावली ठरलेली आहे. बँकेमध्ये फोरफीटच्या आधाराखाली विक्री करू शकतात. त्याच्यावर टेंडर काढलं जात आहे. त्याची देखील चौकशी करूत आपण आणि त्या संदर्भात चुकीचं झालं असलं तर मग तिथे देखील आपण न्याय द्यायचा प्रयत्न करूत. एवढं या सभागृहासमोर उत्तर देतो आणि थांबतो. लक्षवेधी क्रमांक 8. छापल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी मांडताना मला खेद होतोय. ही लक्षवेधी भाई जयंत पाटील साहेबांनी विधान परिषदेमध्ये 3 ते 4 वेळा मांडली. मी तिसऱ्यांदा ही लक्षवेधी मांडतोय. 33 कोटीचा सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुक्यातल्या चारा छावणी चालकांचं बिल या शासनाकडे प्रलंबित आहे. सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील साहेबांच्या दालनात चारा छावणी चालकांसोबत 11 ऑक्टोबर 2023 रोजी बैठक आयोजित केली आणि मंत्री महोदयांनी कागदपत्राची छाननी करण्याकरता उपायुक्त पुरवठा विभाग पुणे यांची नेमणूक करून सुनावणी घेतली आणि सुनावणीचा अहवाल मंत्रिमंडळाच्या उपसमिती एक जुलै घेऊन अनुदान वितरित करावे असा निर्देश दिला. 1 सप्टेंबर 2025 रोजी राज्य कार्यकारिणीने जिल्हाधिकाऱ्यांना परत तपासणीसाठी अहवाल मागे सूचना केली. मला सरकारला विचारायचं आहे की ज्या वेळेस उपसमितीने मान्यता दिली आणि परत जिल्हाधिकाऱ्यांकडे फेर तपासणीसाठी कोणत्या कारणाने या सूचना करण्यात आल्या, या आपल्या या गतिमान सरकारमध्ये आज हिवाळी अधिवेशन होत असताना 75,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. 2018-19 मधल्या चारा छावणी चालकांनी सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातल्या मुख्य जनावरांना जीवदान देण्याचं पुण्याचं काम केलेलं आहे. आपण गाईला गोमाता मानतो आणि चारा छावणी चालकांनी कर्ज काढून चारा छावण्या चालवल्या. मंत्री महोदय, आपण संवेदनशील आहात, शेतकऱ्याचं पोरग आहात. आपण चारा छावणी चालका 146 चारा छावणी चालकापैकी 2 चारा छावणी चालकांच्या कर्जाचा डोंगर डोक्यावर असल्या कारणाने हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. हे गंभीर बाब आहे. मला आपल्याला विचारायचं आहे की या 33 कोटी जी छावणी बिलं प्रलंबित आहेत कधीपर्यंत आपण अदा करणार. या सभागृहामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये सन्माननीय मकरंदाबा पाटील साहेबांनी उत्तर दिलं होतं की ही चारा छावणी चालकांचंही लक्षवेधी पुढच्या अधिवेशनामध्ये मी मांडू देणार नाही. अधिवेशन संपण्यापूर्वी त्याचा निकाल देण्यात येईल आणि 1 महिन्याच्या आतमध्ये त्या चारा छावणी चालकांची प्रलंबित अनुदान हे अदा करण्यात येईल. ते आजपर्यंत झालेलं नाही. गंभीर ह्याच्यावरून वाटतंय, खेद ह्याच्यावरून वाटतो की 7-7, 8-8 वेळा
विधान परिषदेतले सन्माननीय सदस्य जयंत पाटील असतील, मी स्वतः आहे, सन्माननीय समाधान अवताडे साहेब आहेत, सन्माननीय अभिजित पाटील साहेब आहेत, हे वेळोवेळी या सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित करतात. 33 कोटीची बाब आहे साहेब. त्या मुख्य जनावरांना 2018-19च्या काळामध्ये जीवदान देण्याचं काम त्या 146 छावणी चालकांनी केलेलं आहे. याचं अनुदान त्वरित अदा करण्यात यावं आणि राज्य कार्यकारिणी समितीने पुनश्च पडताळणीचा फेरप्रस्ताव कोणत्या कारणाने सूचना केल्या याचं उत्तर आम्हाला हवंय साहेब. विचारून घ्या, काय हरकत नाही. अध्यक्ष महोदय, आताच ही संवेदनशील लक्ष विधेयक घालून मुक्या जनावराला पाणी चारा देण्याचं काम केलं. पण आज जवळजवळ 2025 साल संपत आलं, त्यांना सरकारकडून आत्तापर्यंत हक्काचे पैसे त्यांना अद्याप मिळालेले नाहीत. अध्यक्ष महोदय, यामध्ये झालेलं आता बाबासाहेबांनी सांगितलंय, मी बी एक थोडंसं शॉर्टमध्ये सांगतो. मागे 11 ऑक्टोबर 2023ला बैठक झाली, तेव्हा मंत्र्यांनी सांगितलं कागदपत्रात काहीतरी चुका असतील तर त्या दुरुस्त करा. मग पुण्याच्या साहेबांनी उपायुक्तांनी त्या ठिकाणी सुनावणी घेतली, सगळं ठीक करून 28 जून 2024ला फाईल सरकारकडे आली. त्यानंतर 1 जुलै 2024ला मंत्रिमंडळाच्या समितीने याला मंजुरी पण दिली. राज्य आपत्तीच्या निधीतून पैसे द्यायचंही ठरलं. पण अध्यक्ष महोदय, आकडे बघा, सांगोल्याला जवळजवळ 20 कोटी 86 लाख आणि मंगळवेढ्याला 12 कोटी 7 लाख असं देणे बाकी आहे असं ठरवण्यात आलं. पण अध्यक्ष महोदय, खरी गोम यामध्येच आहे की सगळं ठरल्यावर 1 सप्टेंबर 2025ला परत एकदा समितीची बैठक झाली आणि त्यांनी काय सांगितलं तर म्हणे जिल्हाधिकाऱ्याकडून परत एकदा तपासणी करून घ्या. तर अध्यक्ष महाराज, हा प्रकार काय आहे? एकदा तपासणी झाली, मंत्र्यांनी मंजुरी दिली, तरी परत तपासणी का? जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव पाठवला पण राज्य समिती त्यावर काहीच निर्णय घेत नाही, नुसती फाईल इकडून तिकडं फिरते. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी सरकारला या निमित्तानं कळकळीची विनंती आहे की चारा छावणी चालकांचा आता धीर सुटत चालला आहे, त्यांच्या मनात आता संताप वाढत चालला आहे. ते लोक श्रीमंत नाहीत अध्यक्ष महोदय, त्यांनी व्याजाने पैसे काढून जनावरे जगवले आहेत. त्यामुळे आता तपासणीचा खेळ खेळू नये आणि ही फेर तपासणी रद्द करून मंगळवेढा आणि सांगोला या छावणी चालकाचा जो 32-33 कोटी रुपये या ठिकाणी जो त्यांची बिलं आहेत हे तातडीनं शासनाने द्यावं. आणि अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मंत्री महोदयांना या निमित्तानं सांगायचं आहे, मला ते सनी देओलची या निमित्तानं आठवण येते आहे. सनी देओलचा डायलॉग त्या निमित्तानं सुधीर भाऊ तोही येतोय. ते सनी देओलनी सांगितलं कोर्टात, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, मिलॉर्ड पर तारीख मिलती रही लेकिन इंसाफ नहीं मिलता रहा. तो अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं मंत्री महोदय, फक्त आता तारीख नको, या चारा छावणी चालकांना आपण या निमित्तानं कधी देयक अदा करणार आहेत आणि हा फाईल फिरवाफिरवीचा खेळ बंद करून जिल्हाधिकारी सोलापूर यांनी सादर केलेला प्रस्ताव हा कार्यकारी समितीच्या बैठकीत सादर करून पॉझिटिव्ह निर्णय कोणत्या तारखेपर्यंत घेणार आहे ही तारीख आपण फिक्स द्यावी, ही विनंती. माननीय अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी लक्षवेधी मांडली आणि वारंवार लक्षवेधीच्या या आयुधाचा त्यांना वापर करावा लागत आहे. खरं म्हणजे लक्षवेधी
नुकतीच घडलेल्या घटनेच्या संदर्भात पाहिजे, परंतु सदस्याला न्याय मिळाला नाही म्हणून वारंवार सभागृहाचा वेळ त्यांना घ्यावा लागतो आणि त्यांचा जो लक्षवेधीचा आयुध आहे तो त्यांना यामुळे तो आयुध देखील संपुष्टात येतो, त्यांचा जो अधिकार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, शासन काही या पैसे देण्यामध्ये नकार नाही आहे. फक्त एक अडचण याच्यामध्ये एवढी होती की आपत्ती व्यवस्थापन जो कायदा आहे त्याच्यातले जो नियम आहे त्यामध्ये हा निर्णय घेण्याचा अधिकार राज्य कार्यकारी समितीला आहे. राज्य कार्यकारिणीने शिफारस केली तर सरकार लगेच पैसे देईल, त्याला काही अडचण नव्हती. परंतु राज्य कार्यकारी समितीचा जर पूर्ण मी सिक्वेन्स ऑफ इव्हेंट जेव्हा तपासलं, आता ही व्यवस्था झालेली आहे. पहिली एक त्रुटी काढायची, मग दुसराचा अहवाल मागवायचा, मग तिसराचा अहवाल मागवायचा. जेव्हा उपायुक्तांनी अहवाल दिला तर परत जिल्हाधिकारीचा अहवाल मागण्याची गरज काय होती? पण ठीक आहे, त्यांच्या मनात काही शंका कुशंका असतील तर तिचं समाधानही योग्य होतं. परंतु या प्रकरणामध्ये 2018 पासून प्रचंड विलंब झालेला आहे, ही बाब नाकारता येणार नाही. त्यामुळे आजच्या लक्षवेधीमध्ये कुठल्याही परिस्थितीत पुढचा कुठलाही पत्रव्यवहार न करता काही जर शंका कुशंका असेल तर आपले मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य कार्यकारी समिती आहे. राज्य कार्यकारी समितीला आम्ही आजच सूचना देऊ की तुम्ही उपायुक्ताला बोलवा, आयुक्ताला बोलवा, जिल्हाधिकारीला बोलवा, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांना पूर्ण रेकॉर्ड घेऊन आपल्या पुढे बोलवा, आपल्या दालनात बैठक घ्या, जे काही त्रुटी असतील त्या तिथल्या तिथे पूर्ण करा. पत्रव्यवहार करायचा नाही आणि कुठल्याही परिस्थितीत 1 महिन्याच्या आत म्हणजे पुढच्या 1 महिन्याच्या आतमध्ये याविषयी निर्णय घेण्याचे त्यांना सूचना देण्यात येईल आणि कुठल्याही परिस्थितीत यापुढे विलंब होऊ नये अशा पद्धतीच्या सूचना देण्यात येईल. तिकडे अध्यक्ष महाराज, अतिशय आमचे मित्र अभ्यासू आहे. या तुमच्या आश्वासनाचा अर्थ पुन्हा एकदा त्या समितीच्या माध्यमातून नकारात्मक निघू नये. सोलापूर जिल्हा भगवान विठ्ठलाचा जिल्हा आहे. आपण भगवान विठ्ठलाच्या भूमीशी वैर घेऊ नये. आणि आता एवढं स्पष्ट पाहिजे, त्यांचा अहवाल सकारात्मक असो की नकारात्मक असो, इंग्रजी समजणाऱ्या अधिकाऱ्यांचा निगेटिव्ह असो की पॉझिटिव्ह असो, आपण यांच्या चारा छावणीचे पैसे देणार म्हणजे देणारच. आणि विदर्भाचे भूमिपुत्र म्हणून जे झारीच्या शुक्राचार्यांना दरबानी डोगा फोडगा विदर्भाच्या या मंत्र्यांनी त्यांना जागा दाखवायची. नाही तर तुम्ही 1 महिन्यात पुन्हा निगेटिव्ह अहवाल दे, पुन्हा भगवान विठ्ठला आहे विटेवरी 28 युगे उभा विटेवरी, असं करू नका. तुम्ही स्पष्ट सांगा की काहीही येऊ द्या, काहीही येऊ द्या, आम्ही पैसे देणार म्हणजे देणारच. आणि हा विदर्भाच्या आमच्या या आशिष नावाच्या मानवरूपी वाघाचा आवाज आहे. हा बोला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आपण जसं सकारात्मक उत्तर दिलंय, कारण सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यात मागच्या लक्षवेधीत देखील आम्ही 3 सदस्यांनी याच्यावर बोललो होतो. आता जसं सुधीर भाऊंनी आपल्याला सांगितलंय तसं आपण 1 महिन्यात, परंतु मागच्या याला त्या ठिकाणी मंत्री कॅबिनेट मंत्री साहेब होते, त्यांनी देखील असंच उत्तर दिलं होतं की आम्ही हे सदन संपायच्या आत आणि इथून 1 महिन्याच्या आत पैसे देऊ, असं लेखी उत्तर त्या ठिकाणी आपण व्हिडिओ काढून आणि त्या ठिकाणी ही करून बघू शकता. तरी देखील हे अधिवेशन आलं. आता आपण म्हणताय की पुन्हा जाणार नाही. मग 1 सप्टेंबरला पुन्हा राज्य कार्यकारिणी समितीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवलंय. एक सरकारी काम आणि 6 महिने थांब म्हणतो, पण सरकारी काम 6 वर्ष झालं थांबलंय आणि 146 जणांची परिस्थिती गंभीर आहे. आज त्यांनी व्याजानं पैसे काढलेत, मगाशी सगळा उहापोह झाला. सुधीर भाऊंनी ज्या पद्धतीनं आपल्याला मागितलंय तसं पांडुरंगाची शपथ तुम्ही देणार आहे का 1 महिन्यात पैसे? माननीय अध्यक्ष महोदय, आश्वासन सभागृहात दिल्यानंतर त्या आश्वासनाची पूर्तता झाली पाहिजे. हा सभागृह सर्वोच्च पवित्र सभागृह आहे. आपल्याला तो आश्वासन पूर्वी मिळाला होता. मी सभागृहाला सांगू इच्छितो की या कायद्यामध्ये ज्या अडचणी आहेत ते आपण लक्षात घ्या. पहिला तर भारत सरकारचे पैसे याच्यात, सेंट्रल आणि स्टेट दोघांचा शेअर आहे
आणि त्या कायद्यामध्ये राज्य कार्यकारी परिषदेची मंजुरी दिल्याशिवाय हे पैसे एक मिनिट मला कंप्लीट करू द्या. हे पैसे राज्य सरकारला देता येत नाही. सुधीरभाऊ आपण वित्तमंत्री राहिलेले आहे, ऐकून घ्या. नाही, त्यामुळे ही अडचण आहे त्याच्यातली. म्हणून आम्ही काय म्हटलं की ते आता मी जिल्हाधिकारी यांचा अहवाल तपासला. जिल्हाधिकारी यांचा अहवाल तपासल्यानंतर माझ्या ही बाब लक्षात आली की याच्यात परत त्रुटी काढली जाणार आहे. कारण की जिल्हाधिकारी यांचा अहवाल स्वस्पष्ट पाहिजे, शिफारस स्वस्पष्ट पाहिजे. समजून घ्या, आपल्याला शेवटी न्याय मिळाला पाहिजे, परत याची लक्षवेधी येऊ नये. आणि त्यामुळे राज्य कार्यकारी परिषद जी आहे, राज्य कार्यकारी परिषद परत याच्यामध्ये त्रुटी काढेल. परत 6 महिने त्रुटीची पूर्तता होणार नाही. परत पत्रव्यवहार अनावश्यक चालू राहील आणि परत आपण सभागृहात हा विषय उपस्थित करणार. त्यामुळे आणि समजा जर राज्य कार्य परिषदेशिवाय त्या निधीमधून याला पैसे देता येणार नाही, जर तसं झालं तर सेंट्रलचं ऑडिट होईल. त्याच्यात सेंट्रलच्या याच्यामध्ये अडचणी निर्माण होतील. कुठल्याही व्यवस्था या संदर्भात ते करू शकणार नाही. त्यासाठी काय आवश्यक आहे की राज्य चारा छावणी होती. पहिले उपायुक्ताचा अहवाल पॉझिटिव्ह होता. त्याच्यानंतर काही त्रुट्या काढण्यात आल्या. त्रुटीची पूर्तता करताना जे अहवाल जिल्हाधिकारीकडून सादर करण्यात आला त्याच्यामध्ये परत साशंकता निर्माण होत आहे. आणि त्यामुळे परत म्हणून मी काय उत्तर दिलं पहिलेच की परत पत्रव्यवहार न करता सर्वांना आपल्या दालनात बोलवा. जे काही त्रुटी पूर्तता करायची तिथं करा आणि करून निर्णय घ्या. जर त्यांनी तो प्रस्ताव नाकारला तर मग राज्याचे मुख्यमंत्री किंवा राज्य स्टेट आपत्ती व्यवस्थापन जो त्याच्यावरची अथॉरिटी आहे, ऐकून घ्या, मी चुकीचं आश्वासन सभागृहाला देणार नाही. मी अनुभवी आहे. मला 25 वर्ष झाले विधानसभेत. जे कायद्याची जी तरतूद आहे त्या तरतुदीशी विसंगत जर मी आश्वासन दिलं तर फक्त आश्वासन आपल्याला भेटेल, मात्र रिलीफ मिळणार नाही. मी आपल्याला रिलीफ कशा पद्धतीने मिळेल त्या पद्धतीचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे 1 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी निर्णय करावा आणि जी त्रुटी असतील, जी शंका असेल त्या बोलून त्याची पूर्तता करावी. अशा पद्धतीचं स्पष्ट सूचना या संदर्भात देण्यात येत आहे. हे मी सभागृहाला या ठिकाणी सांगू इच्छितो. लक्षवेधीचा जो सूर आहे, भाव आहे, आशय आहे, इच्छा आहे, त्याला न्याय नाही मिळत. मंत्री महोदय, तुम्ही असं उत्तर द्या की ज्यातून खरं समाधान तिथं पोहोचलं पाहिजे. समाधान अवताडे जनतेने इथं पाठवलंय, पण आपलं समाधान तिकडे पोहोचलं पाहिजे. आणि त्यासाठी स्पेसिफिक उत्तर कसं हवं की 1 महिन्यात या राज्य समितीचा आम्ही अहवाल घेऊ. NDRF SDRFच्या निकषामध्ये जर राज्य समिती सकारात्मक बाजू घेत नसेल तर एक विशेष बाब म्हणून स्टेट पूलमध्ये आता पुरवणीमध्ये तुम्ही 222 कोटी रुपये मंजूर केले. 50 रुपये पर जनावर तुम्ही जी मदत करता, एक विशेष बाब म्हणून 222 कोटी पैकी सध्या एवढे पैसे द्या. पण मी सुद्धा या सभागृहात हा विषय अनेक सदस्यांकडून ऐकत आहो आणि या अगोदर सोलापूरच्या आमदारांनी हा विषय मांडला. आमदार हतबल होणं सभागृहात मला वाटतं की आपली सर्वांची एकत्रित जबाबदारी आहे की म्हणजे कोमात गेलेल्या बापाच्या हतबल पोरासारखी अवस्था विधानसभेत आमदाराची होता कामा नये. तुम्ही कमीत कमी एवढं आश्वासन द्या. तुम्हाला पटलं आहे की नाही या दिले पाहिजे पैसे, तर मग कमीत कमी तुम्ही मंत्री आहात, तुम्हाला अधिकार आहे. रूल्स ऑफ बिझनेसमध्ये तुम्हाला विशेष अधिकार दिला आहे. तुम्ही सचिवांची चिंता करता, मुख्य सचिवांची चिंता करता, करू नका. आपल्याला अधिकार आहे. किंग कॅन डू एनिथिंग. ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, मिनिस्टर MOS कॅन डू एनिथिंग. तुम्ही फक्त एवढं सांगा की महिन्यात अहवाल आला तर NDRF SDRF मध्ये देऊ, मदत पुनर्वसन विभागातून देऊ. आणि नाही झाला तर 222 कोटी आहे ना आपल्याकडे. आता तुम्ही पुरवणी मागणी कागज विनियोजन विभागात मदत केली, 222 कोटी मध्ये देऊ. विठ्ठल भगवानाचा आशीर्वाद घ्या छानपैकी. आणि आपलीच जबाबदारी आहे. भगवान विठ्ठल आपले जावई आहे, रुक्मिणी आपल्या विदर्भाची आहे, जावे आहे ती हे पाहुणे आहे आपले, यांची काळजी तुम्ही आम्ही नाही घेणार तर कोण घेणार आहे. त्या जावयाच्या भागातल्या लोकांना असं पैसे देत नाही सांगणं हे सुद्धा एका कोणत्या तरी शास्त्रामध्ये पाप आहे. काळजी घ्या.
ऐका ना अध्यक्ष महोदय, आपण आपला विषय ऐका ना, फक्त विस्तारपूर्वक आता मांडलेला आहे. त्यांनी जे उत्तर दिलंय ना अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, पहिल्यांदा उत्तर देताना काय म्हणले, 1 महिन्यात हा विषय निकाली काढू, आणि परत ज्यावेळेस पांडुरंगाची विठ्ठलाची शपथ आहे म्हणलं त्यावेळेस म्हणले तपासतो. आणि मग आमचं ऐका, आमचं मंत्री महोदय आक्षेप उत्तराला आमचं ऐका, तुम्ही ऐका ना, आमचं उत्तर माझं ऐकून घ्या. माझं जे मी आक्षेप- बोललो नाही ते शब्द आपल्या तोंडातून काढू नका. नाही, आमचं म्हणणं ऐका, आमचं म्हणणं ऐका, आमचं म्हणणं काय माहित आहे का, आमचं म्हणणं असं नाही, आहे, आपलं जे ऐका म्हणणं ना, आहे विषय ते म्हणतोय रेकॉर्डवरून काढण्यात येत आहे. 1 महिन्यात आपण पैसे देणार का? पैसे आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही चौकशी जिल्हाधिकाऱ्याचा आत्ताच तुम्ही बोलला की जिल्हाधिकाऱ्याचा रिपोर्ट तुमच्या बाजूनं नाही असं तुमच्या बोलण्याच्या हावभावावरनं लक्षात येतंय. मग आपण पैसे देणार का? जसं भाऊंनी सांगितलं 220 कोटीतले, अहो एवढे छोटे पैसे आहेत. बरं, 20,86,90,593 रुपये, 12,07,50,731 पर्टिक्युलर आकडा आहे. आम्ही काय मोहगम मागतोय का? ह्याची सगळी आलेली आहे. त्या जिओ टॅगिंग होतं सगळं 6 वर्ष झाली, आणि किती वेळा अधिवेशनात, आणि आत्ता आपण म्हणले की आम्ही इथं सेक्रेटरीच्या समोर बैठक बोलवतो, सगळ्याला बोलवतो. मग आता परत तीच होणार आहे. मग आमचं फक्त स्पष्ट शब्दात आमची एकच विनंती आहे की तुम्ही 1 महिन्यात पैसे देणार असं आश्वासन थेट द्यावं. व इकडून तिकडून फिरवून आहे ना साहेब, मागच्या अधिवेशनात कॅबिनेट मंत्र्यांनी पण आश्वासन दिलंय पण पूर्ण झालं नाही, म्हणून आम्ही जीव तोडतोय. आमची विनंती आहे 1 महिन्यात पैसे देणार असं स्पष्ट सांगा. नाही थांबा एक मिनिट. अध्यक्ष आपण महोदय, दोघं बोलून चुकला. सभागृहात त्यांच्या दिलेला विषयी लक्षात आलं. आश्वासन हा पूर्ण झाला पाहिजे. पूर्ण न होणारं आश्वासन कृपया आपण घेऊ नका. ही बाब आपण कृपया तपासून घ्या. जे राज्य आपत्ती व्यवस्थापन आहे त्याचे अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री आहे, आणि राज्य कार्यकारी परिषदचे अध्यक्ष हे चीफ सेक्रेटरी आहे. आजतागायत चारा छावणीचे जे पैसे दिले गेले ते पैसे HDRF NDRFच्या जो कॉमन फंड असतो त्या कॉमन फंडमधून दिले जाते. विधानसभेच्या राज्याच्या तिजोरीतून स्वतंत्र पैसे द्यायचे असेल तर त्याला विधानसभेची मंजुरी लागेल, त्याला पुरवणी मागणी आणावी लागेल. जे पुरवणी मागणी झाली आहे त्याच्यातून त्यांना पैसे देता येणार नाही. त्यामुळे आता पुरवणी मागणी यायची असेल तर पुढच्या मार्चमध्ये येईल किंवा अर्थसंकल्पात येईल. समजून घ्या विषय. शेवटी तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे माझी देखील भावना आहे. आता मी तुम्हाला जे जिल्हाधिकारीचा अहवाल आहे त्याच्यातील 2 लाईन वाचून दाखवतो. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी काय लिहिलं आहे की म्हणजे एक तर शंका उपस्थित केली आणि वरून शिफारस काय केली, मागणीनुसार आंदोलनाची मागणी सादर करण्यास संयुक्तिक होणार नाही. समजून घ्या विषय. त्यांनी काही जिओ टॅगिंगच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले. जे आकडेवारी आहे ते त्याच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले आहे, आणि अशा पद्धतीचा प्रस्ताव जर या ठिकाणी सादर केला तर कुठली अथॉरिटी त्याला मान्यता देणार नाही. हे समजून घ्या आपण कृपा करून. शेवटी तुम्हाला रिलीफ मिळालं पाहिजे. त्यांना 1 महिन्याच्या आतमध्ये निर्णय घ्यायला सांगू. त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये जर अहवाल निगेटिव्ह झाला, त्यांची शंका पूर्तता जे काही त्यांना, हे बघा बाकीचे सर्व पैसे देण्यात आले, फक्त 2च ठिकाणचे पैसे थांबवण्यात आले. बाकीचे पूर्ण रक्कम देण्यात आलेली आहे त्या जिल्ह्याची, इतर तालुक्याची. या 2 तालुक्याची जी वाढीव संख्या आहे, वाढीव संख्येच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. मूळ जे मंजूर अनुदान होतं त्यांनी हे सरेंडर केलेली रक्कम आहे, पहिले सरेंडर झालेली आहे. हे कृपा सभागृहाच्या सदस्यांनी बाब लक्षात घ्या. आणि त्यामुळे नंतरही वाढीव मागणी आली, आणि त्यामुळे वाढीव मागणीवर त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्याचं जर समाधान होऊ शकलं नाही तर राज्य आपत्ती व्यवस्थापन ते पैसे देणार नाही, आणि वित्त विभाग देखील हे पैसे आपल्याला देऊ शकणार नाही. आणि त्यामुळे तुमचा आज त्या हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असं आपण सांगितलं. त्यामुळे जर जेवढी त्रुटी आहे, जेवढे शंका आहे, कारण की पहिले उपायुक्त अहवाल पॉझिटिव्ह होता, या संदर्भामध्ये त्यांच्या शंकेचं पूर्ण समाधान होईल अशा पद्धतीचे जिल्हाधिकारी आणि आयुक्तांना सर्व कागदपत्राचा पुरवठा रेकॉर्ड तपासणी करण्यासाठी निर्देश देण्यात येईल. महिन्याभराच्या आतमध्ये जर निर्णय निगेटिव्ह आला, पॉझिटिव्ह आला तर ठीक आहे, मग माननीय मुख्यमंत्री सोबत या संदर्भामध्ये बैठक आयोजित करून उचित निर्णय करण्यात येईल. परंतु एकदा मी 1 महिन्यात पैसे देईल असं म्हटलं, मला माहीत आहे मी कुठून पैसे देणार आहे. पैसे शेवटी सरकारच्या विधानसभेच्या मंजुरीशिवाय हे पैसे देता येत नाही.
याला उणे नाही आहे, याला उणे नाही आहे. त्यामुळे उणेला वित्त विभागाची मान्यता लागेल. आणि म्हणून आता तुम्ही 2018 पासून वेटिंगवर आहात. किमान 1 महिन्याची वेळ द्या. आपण शासनाच्या सूचना स्पष्टपणे देऊ. गरज पडली मी आपल्या दालनात बैठक आयोजित करेन. त्यांना कुठल्या कागदपत्राची अडचण आहे त्याच्यावर आपण चर्चा करू. मी स्वतः याचा पाठपुरावा करेल. परंतु कागदोपत्र पूर्ण असल्याशिवाय आणि अशा पद्धतीचा निगेटिव्ह अहवालावर पॉझिटिव्ह निर्णय होऊ शकणार नाही. आणि म्हणून पॉझिटिव्ह निर्णय होण्यासाठी सकारात्मक कागदपत्र आणि अहवाल आवश्यक आहे. ती त्रुटी परत पूर्तता करावी लागेल. आणि त्रुटी पूर्त करण्यासाठी पत्रव्यवहार न करता डायरेक्ट अभिलेख घेऊन रेकॉर्डवर बोलून इथं कार्यालयात बोलून तो निर्णय करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात येईल आणि त्यावर योग्य तो निर्णय घेण्यात येईल हे मी सभागृहाला या ठिकाणी आश्वस्त करतो. चुकार अधिकाऱ्याच्या चुकीचा भोग लोक भोगताय. अनुदान दिल्यावर योग्य वेळी त्यांनी प्रस्ताव पाठवला नाही. त्यांनी प्रस्ताव न पाठवल्याने अनुदान परत आलं आणि त्यानंतर अनुदान परत का केलं अशी विचारणा होऊ नये म्हणून आता ही मनगढत कहाण्या तयार सुरू झाल्या. आत्ता या विधानसभेत इतकेदा ही लक्षवेधी झाली आणि या मनगढत कहाण्यामध्ये म्हणजे अनुदान का वापस पाठवलं तर त्यांनी काम चुकारपणा केला आणि त्यांनी काम चुकारपणा केला म्हणून आता लोकांनी भोगायचं. अध्यक्ष महाराज, ही वाईट परंपरा आहे. म्हणजे तुमचा उपायुक्त आहे त्यांनी अहवाल दिला तो खोटारडा करता का सस्पेंड, मग त्याला गावता का फासावर, टाचणीने टोचून चौकात मारता का त्याला? हे कोणता शहाणपणा आहे कलेक्टरचा? म्हणजे लोकांचे पैसे मेले, आत्महत्या करायची धमकी देताय. एकाने आत्मदान करण्याची धमकी दिली. काय भगवान विठ्ठलाच्या पावन भूमीत सुद्धा आपण न्याय देऊ शकत नाही एवढे हतबल जागो आहे. सरकारी अधिकारी आमच्यावर भारी जागे आहे. आम्ही राज्य चालवतो, लोकशाहीमध्ये लोकांचं प्रतिनिधित्व करतो की सरकारी अधिकारी प्रतिनिधित्व करतात. त्यांनी अहवाल द्यायचा कलेक्टरनी अशा पद्धतीचा. कोणी फोनवर उपमुख्यमंत्र्यांना झाडून टाकायचं. काय चालू आहे अध्यक्ष महाराज? असं चालल्याने ना चैन रहेगा महाराष्ट्र में, ना सुख रहेगा. त्यांनी एका महिन्याच्या आत मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेमध्ये त्या राज्य कार्यकारी समितीची बैठक बोलवून सर्व काही अहवाल जो असेल तो दुरुस्त करून त्या ठिकाणी निर्णय घेण्याचा अधिकार केलेला आहे. आणि म्हणून चला अशासकीय विधेयक आता नाही, अशासकीय विधेयक अबू आझमी अध्यक्ष महोदय सन 2025 से विधानसभा विधेयक 293चा ठराव आम्हाला सांगण्यात आलं होतं की आज 5 वाजता आम्ही ते सुरू करू, बिलं 2 घेऊ, लक्षवेधी करू, अशासकीय कामकाज करू. आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की 8:30 वाजले आणि मी आपल्याला एक सांगतो अध्यक्ष महाराज की माननीय अध्यक्षालाही आपण निरोप द्या की विधिमंडळात, कारण आम्हालाही इथं 25-30 वर्ष झाली, असं म्हणजे वाया शब्द नाही वापरणार मी, सुधीर भाऊ वापरू शकतील पण मी नाही वापरू शकत. पण अध्यक्ष महाराज अशा पद्धतीचं कामकाज आम्ही कधी नाही पाहिलं. असं कामकाज आम्ही कधी नाही पाहिलं आणि म्हणून मी याच्या कामकाजावरच बहिष्कार टाकतो आणि आम्ही जातो. नाही हे असं काय करायचं चालेल? अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय नाही 293 हे सुरू करणार 293 5 वाजता सुरू करणार होते. सन्मान्य नाना पटोले या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत, विधानसभेचे माजी अध्यक्ष आहेत. अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाला देखील काहीतरी आवाज असतो,
कळलं की नाही? असं आहे की 5 वाजता सुरू होणार होता, आम्ही पण सहभागी आहे, इतके लोक बसलेले आहेत. 293ला पण महत्व आहे ना, विरोधी पक्षाचा आवाज आहे. तुम्ही आज लक्षवेधी एवढ्या वेळ चालवला, आमचं काही नाकार नाही आहे त्याला, परंतु अशासकीय विधेयक पण होणं गरजेचं आहे आणि 293 पण होणं गरजेचं आहे. शेवटी सदस्यांच्या भावना लक्षात घ्या किंवा उद्या पूर्ण वेळ द्या 293ला, परवा अधिवेशन संपणार आहे. यथार्थ आणि योग्य होता. आता तुम्ही जी भूमिका भावना मांडता, एवढ्या रात्री ही भावना मांडून ही काही जनतेपर्यंत पोहोचणार नाही. उद्या 11 वाजता तारांकित प्रश्न झाल्यावर तुम्ही तुमचा प्रस्तावाचा आग्रह करा. आता ही भावना जर तुम्ही मांडली सुद्धा तर तुमची योग्य भावना ही पोहोचणार नाही. तुम्ही 12 1:30 वाजता घ्या उद्या. का चालवण्यासाठी विरोधी पक्ष म्हणून आम्ही पूर्ण सहकार्य करतो. माननीय अध्यक्षांनी आम्हाला बोलवलं, आम्हाला सांगितलं की आपली 2-4 बिलं आहेत. मंत्री महोदयांनी देखील रिक्वेस्ट केली. या विधानसभेमध्ये जी परंपरा आहे की मंत्र्यांनी रिक्वेस्ट केल्यानंतर आम्ही देखील विरोधी पक्षाची मंडळी बिलाचा उद्देश समजल्यानंतर जास्त प्रश्न न विचारता बिलाचं समाधान झालं सदस्यांचं की मंजुरी देतो. पण आपण इतका वेळ चालवलं, त्यानंतर लक्षवेधी चालल्या. आता 293 कधी रात्री 12 वाजता आम्ही बोलायचा? 200 अरे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाला प्रस्ताव, ज्या प्रस्तावावरती विविध समस्या आपले सदस्य मांडणार, त्याची नोटिंग कोण घेणार, बाकी सगळ्या गोष्टी कोण घेणार, या सगळ्या गोष्टी आहेत ना. आपण अध्यक्ष महोदयांना सांगा, आता कळवा आणि उद्या सकाळी तारांकित प्रश्न संपल्यानंतर विरोधी पक्षाचा प्रस्ताव चालू करा. पूर्ण दिवस चालू दे आणि अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करा. उद्याच्या कामकाजामध्ये काहीतरी पाहिजे ना, काहीतरी पाहिजे डेकोरम. आम्ही विनंती करतोय. ठीक आहे. अशासकीय विधेयक आहे, अध्यक्षांना विचारतो. इंट्रोडक्शन. अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 83 महाराष्ट्र धर्म द्वेषास आणि प्रेषित धर्मगुरू व धर्मग्रंथ धर्मस्थाने यांची विडंबना करण्यास प्रतिबंध विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृही अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 83 महाराष्ट्र धर्म द्वेषास आणि प्रेषित धर्मगुरू व धर्मग्रंथ धर्मस्थाने यांची विडंबना करण्यास प्रतिबंध विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, ये विधायक आहे की अध्यक्ष महोदय, ये प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 83 महाराष्ट्र धर्म द्वेषास आणि प्रेषित धर्मगुरू व धर्मग्रंथ धर्मस्थाने यांची विडंबना करण्यास प्रतिबंध विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत प्रस्ताव संमत झाला. नहीं बल्कि सभी धर्म और सभी वर्गों के लिए है. अतः मैं सुप्रीम कोर्ट के निर्देश के तर्ज पर ये बिल की मांग है, क्योंकि निर्देश के अनुसार दी गई धाराओं के में अपराधी को आसानी से जमानत मिल जाती है और ये बिल उसी आसानी को खत्म करने और नफरत भरे व्यक्तिगत करने वालों को रोकने के लिए है. अध्यक्ष महोदय, ये विधायक के तहत कोई भी व्यक्ति किसी भी धर्म का, धार्मिक किताब हो, देवी देवता हो, भगवान हो, पैगंबर इस्लाम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में जब जो चाहता है जो बोल देता है. अध्यक्ष महोदय कहते हैं कि दुनिया में जितने लोग हैं एहतराम के काबिल, मैं सबको मानता हूं मगर मुस्तफ़ा के बाद. अध्यक्ष महोदय, इन सब के ऊपर एक ऐसा जो हेट स्पीच करते हैं, अपराध करते हैं, उन पे यूएपीए और मकोका जैसी कड़ी धाराओं के तहत उसे कम से कम 10 साल की सजा मिलना चाहिए, नॉन बेलेबल होना चाहिए, जिसे जमानत ना होने पाए, साथ में 2 लाख रुपए का जुर्माना लिए जाना चाहिए और इस विधेयक से नफरत पर लगाम लगेगी, कानून व्यवस्था में भी बहुत हद तक सुधार होगा. मेरी निवेदन है विधेयक को मंजूरी दी जाए और सभी सदस्य सरकार का समर्थन दें. हाँ अध्यक्ष महोदय, मी आपणास अनुमतीने सन 2025 चे विधेयक
विधानसभा विधेयक क्रमांक 83 महाराष्ट्रात धर्म द्वेष आणि प्रेषित धर्मगुरू व धर्मग्रंथ धर्मस्थाने यांची विडंबना करण्यास प्रतिबंध विधेयक 2025 मागतो. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 83 महाराष्ट्र द्वेषास आणि प्रेषित धर्मगुरू व धर्मग्रंथ धर्मस्थाने यांची विडंबना करण्यास प्रतिबंध विधेयक 2025 मांडण्यात आले. चर्चा नाही आहे, फक्त विधेयक मांडण्यात आले. सन चर्चा 2025 राहुल कुल विधेयक क्रमांक 85 महाराष्ट्र मालकी हक्कांच्या सदनिकाबाबत त्या बांधकामास प्रोत्साहन देणे, त्याची विक्री, व्यवस्थापन व हस्तांतरण यांचे नियमन सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या संदर्भामध्ये दोनच याच्यामध्ये सुधारणा सुचवलेल्या आहेत. सेक्शन 5 मध्ये सदनिका च्या काही किमती व्यतिरिक्त बिल्डरला जे काही शुल्क आकारण्याची परवानगी देण्यात आलेली आहे ते वगळावं, हे एक सूचना आहे. आणि सेक्शन 10 मध्ये सदनिका विकल्यानंतर सोसायटीची नोंदणी ही 51% सदनिका विकल्यानंतर करण्याची बिल्डरला परवानगी आहे. त्याच्याऐवजी सदनिका धारकांनी स्वतःहून पुढाकार घेऊन सोसायटीच्या नोंद करण्यासंदर्भातली सुधारणा याच्यामध्ये सुचवलेली आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 85 महाराष्ट्र मालकी हक्काच्या सदनिकांबाबत बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्याची विक्री, व्यवस्थापन व हस्तांतरण यांचे नियमन करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 85 महाराष्ट्र मालकी हक्काच्या सदनिकांबाबत त्या बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्याची विक्री, व्यवस्थापन व हस्तांतरण यांचे नियमन करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 85 महाराष्ट्र मालकी हक्कांच्या सदनिकाबाबत त्या बांधण्यास प्रोत्साहन देणे, त्यांची विक्री, व्यवस्थापन व हस्तांतरण यांचे नियमन करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडतो. विधेयक 2025 मांडण्यात आले. महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 85 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. याच्यामध्ये सहकार कायद्यामध्ये सेक्शन 154 क मध्ये 54(ब)(8) मध्ये विशिष्टच फक्त कागदपत्र पाहणी करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. त्याच्याऐवजी त्या संस्थेच्या सभासदांना उपलब्ध असणारी सर्व कागदपत्रे जी त्या संस्थेची प्रशासकीय व्यवस्थेकडे उपलब्ध आहेत ती सर्व सार्वजनिक व सामायिक स्वरूपाची जी कागदपत्रे आहेत ती उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारची सुधारणा आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 86 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 86 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 86 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 86 महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले.
सुधीर भाऊ मुनगंटीवार. महोदय, सन 2025चे 20वी क्रमांक 87 महाराष्ट्र समचिकित्सा वैद्यक व्यवसायी सुधारणा विधेयक 2025 मांडण्याची अनुमती असावी. उद्देश अतिशय स्पष्ट आहे की निकडीच्या वेळी डॉक्टरांनी वैद्यकीय शल्यचिकित्सीय उपचारामध्ये अत्यंत आवश्यक असलेले विवक्षित विषम चिकित्सा औषधी द्रव्याचा वापर करण्याची अनुमती या विधेयकाच्या माध्यमातून मी शासनाला मागतोय. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 87 महाराष्ट्र समचिकित्सा वैद्यकीय व्यवसायी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 87 महाराष्ट्र समचिकित्सा वैद्यकीय व्यवसायी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे 20वी क्रमांक 87 महाराष्ट्र समचिकित्सा वैद्यक व्यवसायी सुधारणा विधेयक 2025 मांडतो. विधेयक मांडण्यात आले. महोदय, सन 2025चे 20वी क्रमांक 88 किमान वेतन महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महाराज, कायद्याने विहित केलेल्या दराने मजुरांना किमान वेतन न देण्याची प्रवृत्ती दुर्दैवाने वाढते आहे आणि किमान वेतन दिलं नाही तरी कामगार विभाग मौन राहतो, धृतराष्ट्राच्या भूमिकेत राहतो आणि या संदर्भामध्ये काही शिक्षा या वाढवण्याची तरतूद या अशासकीय विधेयकाच्या माध्यमातून मी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी करतोय. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 88 किमान वेतन महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 88 किमान वेतन महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे 20वी क्रमांक 88 किमान वेतन महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2025 मांडतो. विधेयक मांडण्यात आले. अध्यक्ष महाराज, डॉक्टर राहुल पाटील. हो महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 90 महाराष्ट्र राज्यातील पदवीधर बेरोजगारांना सेवा सुविधा बेरोजगार भत्ता देण्याबाबत विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहात अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 90 महाराज, हे विधेयक आणण्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की मोठ्या प्रमाणावर असलेली बेरोजगारी आपण पाहिलं असेल, नवीन नवीन तंत्रज्ञान आज देशामध्ये विकसित झालेलं आहे. AI टेक्नॉलॉजी असेल, रोबोटिक टेक्नॉलॉजी असेल आणि या अद्ययावत तंत्रज्ञानामुळं मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती हे घटत चाललेली. म्हणून जवळपास महाराष्ट्रामध्ये 11 लाखापेक्षा जास्त पदवीधर हे बेरोजगार आहेत. म्हणून त्यांच्या हक्काचे त्यांना 5,000 रुपये कमीत कमी 5 वर्षासाठी मिळावे, जेणेकरून त्यांचं आरोग्य असेल, त्यांचं मानसिक संतुलनसुद्धा व्यवस्थित राहील. शेवटी त्यांना त्यांचं घर चालवायचं आहे, आईवडिलांची सेवा करायची आहे. म्हणून हे विधेयक मी या सभागृहात मांडण्याची अनुमती मागतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 90 महाराष्ट्र राज्यातील पदवीधर बेरोजगारांना सेवा सुविधा बेरोजगार भत्ता देण्याबाबत विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 90 महाराष्ट्र राज्यातील पदवीधर बेरोजगारांना सेवा सुविधा बेरोजगार भत्ता देण्याबाबत विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 90 महाराष्ट्र राज्यातील पदवीधर बेरोजगारांना सेवा सुविधा बेरोजगार भत्ता देण्यासंदर्भात विधेयक 2025 मांडतो. विधेयक मांडण्यात आले. 2015चे विधानसभा विधेयक क्रमांक 91 महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांची मात्या पित्याप्रती जबाबदारी, उत्तरदायित्व तसेच देखभाल या संदर्भातील मानकांबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महाराज, आपण जेव्हा मंत्रालयात जातो, तुम्हीही अनेक वर्ष आमदार आहात, मीही अनेक वर्ष आमदार आहोत. साधारणतः आपल्या दोघांचाही प्रवास 1995 पासून सुरू झाला. मधात तुमचं एक गॅप पडली, पण आपण जेव्हाही मंत्रालयात जायचो तेव्हा नेमप्लेट जेव्हा वाचायचो पहिल्यांदा नाव आणि आडनाव असायचं. मग काही वर्षांनी त्या नेमप्लेटमध्ये बदल झाला, नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव आलं. आता नवीन बदल झाला जो आपली भावना व्यक्त करण्यासाठी की नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. आणि मग माझ्या लक्षात आलं की मंत्रालयामध्ये आईची सेवा करण्याचा जो भाव आहे, आईचं जे महत्त्व आहे ते विशद केलं जात आहे. पण दुर्दैवाने यासोबत काही निवेदनं मी अनुभवले. बदल्यांच्या 1000 निवेदनापैकी 950 निवेदनं हे वृद्ध मातापित्यांची सेवा करायची आहे असंच लिहून ते बदलीचं निवेदन आमच्यापर्यंत पोचतं. माझ्या आयुष्यात फक्त मी एक निवेदन पाहिलं की ज्याने लिहिलं की माझ्या आईवडिलाची सेवा करण्यासाठी माझा भाऊ बघतोय, माझ्या सासू सासऱ्याची सेवा मी केली पाहिजे आणि म्हणून माझी बदली करून द्यावी. आता पाटीवर नाव लिहिलं आहे, पण अध्यक्ष महाराज, एका आईने माझ्याकडे कंप्लेंट केली की मला 2 मुलं आणि 1 मुलगी. मोठ्या मुलाला नोकरी लागावी म्हणून आमची शेती आम्ही गहाण ठेवली, ती सोडवता आली नाही, तो नोकरीत गेला. पण त्याच्यानंतर आमच्या दुर्दशेला सुरुवात झाली. मुलगी लग्नाची झाली, लग्न करता येत नाही, तो पगार काही देत नाही. आणि म्हणून सिंगापूरमध्ये माता पिता तथा वरिष्ठ नागरिकांचे भरणपोषण आणि कल्याण अधिनियम 2007 सिंगापूरमध्ये आहे. चीनमध्ये या संदर्भामध्ये लॉ ऑफ प्रोटेक्शन ऑफ द राईट्स अँड इंटरेस्ट ऑफ द एल्डरली, आणि त्या कायद्यामध्ये तर वारंवार भेटी, भावनात्मक गरज हेही त्यामध्ये नमूद केली आहे. सिंगापूरचा 1995च्या द मेंटेनन्स ऑफ पॅरेंट्स ॲक्ट याच्यामध्ये तरतुदी आहे. त्यांच्याकडे माहिती घेतली, त्यांनी बोर्डावर आईचं नाव नाही टाकलं, पण सेवा करण्यासाठी कायदे केले. आता आपण बोर्डावर जर आई वडिलाचं नाव टाकलंच आहे तर या कायद्याने मी एक बदल सुचवतो आहे अध्यक्ष महाराज, की एखाद्या आई वडिलांनी कर्मचारी असणारा मुलगा हा मला पोसत नाही, मला पैसे देत नाही अशी जर तक्रार केली तर 1 महिन्याचा आत त्याचा निर्णय लावून त्यांच्या पगाराचा 20% पगार हा डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जाईल अशी या कायद्यामध्ये तरतूद आहे. एक पहिल्यांदा आपण हा प्रयोग कर्मचाऱ्यांच्या बाबतीत करावा आणि एकदा कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये हा प्रयोग यशस्वी झाला तर मग आपण GSTच्या माध्यमातून इतरांसाठी सुद्धा करता येईल. पण कर्मचाऱ्यांच्या पगारातून आई वडिलांनी सांगितलं की माझा पोरगा पोसत नाही तर डायरेक्ट 1 महिन्यात 20% पगार आई वडिलांच्या खात्यामध्ये गेला पाहिजे अशी साधारणतः तरतूद या अशासकीय विधेयकामध्ये आहे. आणि म्हणून सभागृहाला माझी विनंती आहे की याला अशासकीय विधेयक मांडण्याची मला अनुमती द्यावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 91 महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांची मातापित्यांप्रती जबाबदारी, उत्तरदायित्व तसेच देखभाल या संदर्भातील मानकांबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 91 महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांची मातापित्यांप्रती जबाबदारी, उत्तरदायित्व तसेच देखभाल या संदर्भातील मानकांबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक 2055 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 91 महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांची मात्या पित्या प्रति जबाबदारी, उत्तरदायित्व तसेच देखभाल या संदर्भातील मानकांबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक 2025 मांडतो. विधेयक मांडण्यात आले. सुनील प्रभुजी. अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 107 महाराष्ट्र अधिवक्ता विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 107 महाराष्ट्र अधिवक्ता विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 107 महाराष्ट्र अधिवक्ता विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, वकील हे न्यायव्यवस्थेचा अविभाज्य घटक म्हणून न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ते नागरिकाच्या मूलभूत अधिकाराचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाचे कार्य करतात. कायद्याचे अधिष्ठान मजबूत ठेवणे, पीडितांना न्याय मिळवून देणे तसेच समाजात कायद्याविषयी विश्वास निर्माण करणे यासाठी वकिलांचे योगदान अनन्यसाधारण आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये वकिलांवरती न्यायालयीन कामकाज करताना पोलीस ठाण्यामध्ये तसेच इतर सार्वजनिक ठिकाणी शारीरिक, मानसिक हल्ले, धमक्या व अपमानास्पद वर्तनाच्या घटनाचे प्रमाण वाढल्याचे दिसून येत आहे. अशा घटनांमुळे न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा धोक्यात येत आहे आणि नागरिकांच्या न्याय प्रक्रियेवर विश्वास कमी होण्याचा धोका निर्माण झाला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे विधेयक मी आज या ठिकाणी मांडतोय. मला या विधेयकासाठी आपण सभागृहाने परवानगी द्यावी अशी मी मागणी आपल्याकडे करतो. विधेयक मांडण्यात आले. चा प्रस्ताव. 293चा प्रस्ताव कसा करता येत आहे? अध्यक्ष महाराज, फक्त आता अध्यक्ष महाराज, अशासकीय विधेयक हे कन्सिडरेशनसाठी आहे. हे मागच्या अधिवेशनापासून आहे. 18 जुलै 2025च्या कामकाजाच्या क्रमात दर्शविण्यात आलेले तथापि चर्चा न झालेले अशासकीय विधेयक. आता अध्यक्ष महाराज, मंत्री अशासकीय विधेयकाला उत्तर द्यायला नाही. तुम्ही विरोधी पक्षाचा अंतिम आठवडा प्रस्ताव अशा वेळी घेताय की जेव्हा विरोधी पक्ष निघून गेला आहे. सुनील प्रभू आहे, पण अध्यक्ष महाराज, शेवटी अशा पद्धतीचा कामकाज आपल्याला अपेक्षित नाही आहे. शुक्रवार कशाचा दिवस आहे? महाराष्ट्र विधानसभा नियम 180 पानाचं पुस्तक आहे. आतापर्यंत 12 आपण तेच पुनर्प्रकाशित केलं. अशासकीय कामकाजाचा दिवस, त्या दिवशी त्याची गंभीरता नाही. अध्यक्ष महाराज, याच्यावर काही तर डायरेक्टिव्ह, कधीतरी निर्देश दिले पाहिजे ना अध्यक्ष महाराज. उद्या अध्यक्ष महाराज, जेव्हा शताब्दी महोत्सवात इथे एखादा आमदार आपलं कामकाज पाहिजे तेव्हा म्हणेल की आमचे पूर्वज जे होते त्यांना फक्त तोंडात लोकशाही पाहिजे होती, कृतीत नको. आचरणात लोकशाही त्यांना अपेक्षित नव्हती. फक्त शब्द, लोकशाहीचं महत्व, सत्यमेव जयते, धर्मचक्र प्रवर्तनाय. आता हे अशासकीय विधेयकाची उत्तरं तुम्ही तरी द्या तिकडे बसून. राज्यपालांकडे जाऊ, शपथ घेऊ आणि इकडे येऊन उत्तर द्या. काय चालू आहे? कस्टोडियन आहात अध्यक्ष महाराज आपण. आता मग निषेध व्यक्त करता येत नाही नाना पटोलेंसारखा. अशासकीय विधेयक आहे, अशासकीय ठराव. आज अशासकीय कामकाजाचाच दिवस आहे. शुक्रवार महाराष्ट्र विधानसभा नियम यामध्ये अशासकीय कामकाजाचे 2.5 तास हे ठरलेले आहे अध्यक्ष महाराज. यावर काय निर्णय द्यायचा तुम्ही द्या. फक्त तेवढंच आहे की अशा पद्धतीनं कामकाज होऊ नये. माननीय अध्यक्ष महाराज नेहमी कामासाठी लक्ष देतात, पण सरकार जर मदतीला नसेल तर अध्यक्ष महाराजही काय करतील? काय उत्तर काय? याच्यानंतर 2 अशासकीय बिल आहे. आता 200. बरं ठीक आहे, मंत्र्यांनी सुट्टी घेतली आहे का? मंत्र्यांनी तुम्हाला सुट्टीचा अर्ज दिलाय? सुट्टीचा अर्ज दिलाय का? सुधीर भाऊ,
नाही तुमचा नाही, ज्याचे अशासकीय विधेयक. अच्छा तुम्ही उत्तर देता, चगत काय हरकत नाही. अरे असं आहे, तुम्ही बसलेलं नाही. आता याच्यानंतरचा पुढचा क्रम काय आहे? श्री सुधीर मुनगंटीवार विससे यांचे सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 कारागृहे महाराष्ट्र सुधारणा विधेयक. आता कारागृह सुधारणा विधेयकामध्ये उत्तर कोण देणार आहे? गृह विभागाने दिलं पाहिजे. आता इथं मंत्री नाही, राज्यमंत्री नाही. बरं हे विधेयक काही आत्ता मांडलेलं नाही आहे. मागच्या वेळी आम्हाला सांगण्यात आलं की पुढच्या अधिवेशनात नक्की घेऊ. तर दुपारी सांगितलं असतं तरी आम्ही निघून गेलो असतो. मग नाही, पुढच्या अधिवेशनात काय हरकत नाही, करा. एक ध्यान में रखना चंदसुख भैया, अध्यक्ष महाराज, चंदसुख भैया नहीं अध्यक्ष महाराज, आपके ही शेर में मैं एक शेर सुनाई देता हूं. छल करोगे तो छल मिलेगा, आज नहीं तो कल मिलेगा. और एक सुना देता हूं क्योंकि आप बहुत शेर कहते हो. किसी को तोड़कर कभी खुद को मजबूत मत समझो, वक्त ऐसा घूमेगा कि जब टूटोगे तो जोड़ने वाला भी नहीं रहेगा. अरे प्रश्न मी लोकशाहीच्या महत्वाला अधोरेखांकित करतो. आमचं तर हृदय मोठं आहे भाऊ. आम्ही तर जो येईल त्याला सामावून घेतो. उद्या तुम्ही आलात तर तुमच्या सहित पक्ष चालू, आम्ही चिंता करू नका. हा 293च्या चर्चेला आपण सुरुवात करूया. 293ची चर्चा किती वेळ चालवणार? आमच्यासारख्या सिनियर सदस्यांना बोलायचं आम्ही आता जाणार आहोत. उद्या आम्हाला देणार का सकाळी? काहीतरी ठरवा ना, डेकोरम. अरे या सभागृहाचा काही डेकोरम आहे की नाही? आज नवीन सदस्य बोलणार आहेत, आम्ही थांबतो त्यांच्यासाठी. परंतु आमच्यासारख्या सदस्यांना जर बोलायचं आहे, नाना पाटोले रागाने निघून गेले. कशाला? विरोधी पक्षाची लोक पण आहेत, सत्तारी नाहीत, विरोधी पक्षाची लोक पण आहेत. नाही, आता आपण 293च्या चर्चेला सुरुवात करू आणि किती वेळ घ्यायचा आहे? 2-3 तास तर सहजच आपण चालू आणि नंतर मग ठरवू आपण. असं आहे की विरोधी पक्षाच्या प्रस्तावामध्ये सन्मान्य भास्कर जाधव, विजय वडेट्टीवार, नाना पटोले, सुनील प्रभू, इकडे डॉक्टर राहुल पाटील, ह्या सगळ्या मंडळींना बोलायचं आहे. ठीक आहे, आमच्या लोकांनी नावं कालपासून दिले, त्यांचा नंबर पहिला आहे. मग आम्ही कधी बोलणार? उद्या आमच्यासाठी तुम्ही वेळ ठेवणार का? आम्हाला एकदा काहीतरी सांगा की आज रात्री हा प्रस्ताव संपला, तुम्ही सिनियर सदस्य म्हणून या विधानसभेत बोलायचं नाही, आम्ही ठरवू काय करायचं ते. एकदा सांगून टाका आम्हाला. आज जेवढे सदस्य बोलतील तेवढे आज बोलतील आणि मग उद्या पुन्हा आपल्याला बोलायची संधी आहे. एवढीच विनंती आहे की उद्या आपण कार्यक्रम पत्रिकेवरती विषय दाखवा, वेळ ठरवा, नाही तर उद्या कार्यक्रम पत्रिकेवर दाखवाल, अंतिम आठवडा प्रस्तावाला सुरुवात कराल आणि आमच्या विरोधी पक्षाच्या ज्या काय प्रस्तावाच्या आहेत त्या सगळ्या भावना संपवून टाकाल. असं मात्र करू नका, माझी विनंती आहे, या सभागृहाच्या वतीने विनंती आहे. हे आपण जे सांगितलं, सुचवलं त्याप्रमाणे आपण आता 293च्या चर्चेला सुरुवात करू आणि 2-3 तास जितके सदस्य असतील ते बोलतील आणि पुन्हा उद्या 293वरची चर्चा कंटिन्यू करू. सांगत होतो, विनंती करतो सेक्रेटरी डिपार्टमेंटला की कोणीतरी अध्यक्ष महोदयांना विचारून या की काय नेमकं करायला पाहिजे. या इतक्या वर्षाची या विधानसभेची प्रथा परंपरा आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण या प्रस्तावावर बोललं पाहिजे. बोला ना, उद्याही आहे संधी, आजही बोला. उद्या किती वाजता? उद्या लक्षवेधी घेणार का? उद्या अशासकीय विधेयकं आजची आहेत ती उद्या घेणार का? उद्या तुम्ही अंतिम आठवडा प्रस्ताव कधी सुरू करणार? मग ते सुरू केल्यावर किती वेळ चालवणार? त्याचं उत्तर कधी येणार? या सगळ्या गोष्टी आहेत ना. एकदा आम्हाला कळू दे, तुम्ही अनाऊन्स करा वरून. तुमचा तो अधिकार आहे, आमच्या हक्काचं रक्षण तुम्ही करणारच साहेब. आपण 293च्या प्रस्तावाला चर्चा करूया, सुरुवात करूया आणि नंतर आपण ठरवून पुन्हा उद्या कंटिन्यू करणार आहोत. त्यांचं नाव असेल तरी उद्या त्यांना बोलायला देणार.
हा का देता येईल म्हणजे एक लक्षात ठेवा, विरोधी पक्षाचा अधिकार आहे, प्रस्ताव नाही, मांडणं आपला विरोधी पक्षाचा अधिकार अधिकार अबाधित आहे. ठेवूनच तो प्रस्ताव बोलतोय. 5 वाजता सुरू करायला पाहिजे होता. आता रात्री 9 वाजलेले आहेत, त्याने कशाला देता येईल म्हणजे असं नाही. नाही जे आता जातील, ज्यांच्या कामानिमित्त जे गेले, आता वडेट्टीवाल्यांचा उद्या वाढदिवस आहे, ते गेले. आता मला लग्नाला जायचंय, मी गेलो तर मला देणार उद्या. जे आज बोलतील ते आज बोलतील, जे आज बोलू शकणार नाही ते उद्या ठीक आहे. बोलतील. संपला विषय. चर्चेला सुरुवात करावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षाच्या 293च्या प्रस्तावावर बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, साधारणतः 1 वर्ष झालं नवीन सरकार आपल्या या राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. 240 जवळपास आमदार असलेलं मेजॉरिटीचं सरकार आहे. वारंवार असं आम्हाला सांगण्यात येतं की हे वेगवान सरकार आहे, सुपरफास्ट सरकार आहे. पण लहानपणापासून आम्ही जेव्हा जेव्हा महाराष्ट्रभरात फिरतो तेव्हा एक पाटी हायवेच्या बाजूला लावलेली असते, अति घाई जीव जाई. आणि अशी परिस्थिती कुठेतरी या सरकारने आता महाराष्ट्राची आणि मुंबईची केली आहे, असं माझ्या मनामध्ये प्रश्न तयार झालाय. अध्यक्ष महोदय, आपल्या प्रत्येक भाषणामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतात की महाराष्ट्राचा विकास हा आम्हाला शाश्वत विकास करायचा आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट. पण सध्या जर तुम्ही मुंबईची परिस्थिती बघितली, शाश्वत विकास सोडा, सदा श्वास सुद्धा आम्हाला घेता येत नाही, इतकी वाईट परिस्थिती आज मुंबई शहराची झाली आहे. अध्यक्ष महोदय, गेले 10-15 दिवस AQI म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स हा 300च्या पलीकडे आहे. साध्या साध्या लोकांना, यंग मुलांना, 20, 21, 22 वर्षाच्या तरुणींना ब्रॉन्कायटिस, ॲस्थमा, दमाचे आजार सुरू झालेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या सगळ्याचं एकमेव कारण आहे कुठलाही विचार न करता केवळ विकास करायचा म्हणून हातात घेतलेले सगळे प्रोजेक्ट्स. अध्यक्ष महोदय, आजच टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे, AQI वाढल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने 9000 शोकॉज नोटिसेस दिल्या. त्यापैकी 3000 शोकॉज नोटिसेस ज्या दिलेल्या आहेत या सरकारी कामांना दिलेल्या आहेत. म्हणजे 9000 ठिकाणी सांगितलं की तुमच्यामुळे मुंबईचं प्रदूषण वाढतंय, त्यापैकी 3000 जागा यामध्ये सरकारीच कामं चालू आहेत. मग कुठे बुलेट ट्रेनचं काम चालू आहे, कुठे माझ्या मतदारसंघातलं हायकोर्टचं काम चालू आहे. म्हणजे सरकारच याकरता जबाबदार आहे, हे स्वतः मुंबई महानगरपालिकेने सिद्ध केलेले. अध्यक्ष महोदय, आज मुंबईची अशी परिस्थिती आहे की अख्खं मुंबई शहर खोदून ठेवलेले. कॉन्क्रीटचे रस्ते करायचे, कॉन्क्रीटचे रस्ते करायचे, कॉन्क्रीटचे रस्ते करायचे. गेल्या 5 वर्षांपासून ऐकतोय आम्ही की पुढच्या वर्षी एकही खड्डा दिसणार नाही, पुढच्या वर्षी एकही खड्डा दिसणार नाही. अहो, केलेले खड्डे तुम्ही भरायला तयार नाही तर पुढच्या वर्षीचं काय. आणि अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी हा का अट्टहास केला होता कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा? कारण ते असं सांगायचे की एकदा कॉन्क्रीटचे रस्ते केले की परत परत ते खोदण्याची गरज नाही. पण अध्यक्ष महोदय, माझ्याकडे मुंबई महानगरपालिकेचंच सर्क्युलर आहे. मुंबई महानगरपालिकेच्याच माझ्या वॉर्ड ऑफिसनी त्यांच्या रोड डिपार्टमेंटला लिहिलंय की माझ्या मतदारसंघामध्ये जे 10 कॉन्क्रीटचे रस्ते झाले ते रस्ते होऊन 3 महिने सुद्धा झाले नाही, ते परत आम्हाला खोदायला लागतील. कारण रस्ते बनवताना वॉटरच्या पाईपलाईन डॅमेज झाल्या आणि त्यामुळे संपूर्ण आमच्या वांद्रे परिसरामध्ये दूषित पाणी पुरवठा होतोय. म्हणजे काय उपयोग झाला या कॉन्क्रीटचे रस्ते बांधून जर आपल्याला 3 महिन्यात परत खोदायचे तर? एकदा ते कॉन्क्रीटचे रस्ते परत खोदले की तुमचा DLP सुद्धा वेव ऑफ झाला आणि मग कंत्राटदाराला सुद्धा आपण जबाबदार धरू शकणार नाही. हा कसला विकास आहे? अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ड्यू आहे आणि निवडणूक ड्यू असताना काल एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली की मुंबईतल्या ज्या 20,000 इमारती ज्यांना OC नाहीये त्यांना आता आम्ही OC देणार आणि लाखो लोकांचं भलं करणार. अध्यक्ष महोदय, 20,000 इमारतींना OC नाहीये, ती OC का नाहीये याचा आपण कधी विचार करणार की नाही? अनेक इमारती या विना परवाना बांधलेल्या आहेत. परमिशन होती 3 माळ्याची, बांधल्या 6 माळे. अनेक जागांना फायर NOC नाहीये. आणि मग अशा सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही जर त्या रेग्युलराइज करणार असाल तर माझ्या मनामध्ये हा प्रश्न येतो की तुम्ही हा सामान्य मुंबईकरसाठी घेतलेला निर्णय आहे की जे 20,000 बिल्डर आहेत
कारण बिल्डरची जबाबदारी असते ओसी आणणं. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, आमचा हाच व्यवसाय आहे, आम्हाला माहिती आहे ओसी करता किती तडपड करावी लागते. आणि हा जो पायंडा सरकार पाडते, यापुढे एकही बिल्डर हा ओसी आणायची टेन्शनच घेणार नाही. त्याला माहिती आहे पुढची निवडणूक आली, ओसी घ्या किंवा नका घेऊ, 6 माळेची परमिशन टाका, 12 माळे बांधा, सरकारच आपल्या बिल्डिंग रेग्युलराइज करून टाकणार आहे. आणि त्यामुळे कुठेतरी स्कॅम आहे का, हा माझ्या मनामध्ये प्रश्न तयार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, मी म्हणालो तसं कुठलंही विजन नसता, नुसता विकास विकास विकास. आज धारावीचा जो प्रकल्प पूर्ण आमच्या मुंबईमध्ये जो उभा राहतोय, कोणालाच कळत नाहीये नक्की याची दिशा काय. अध्यक्ष महोदय, जे काही मला कळलेलं आहे त्यामध्ये देवनार डम्पिंग ग्राउंड, जिथे गेले 25 वर्षापासून सगळ्या मुंबईचा कचरा टाकला जातो, आज धारावीतल्या काही नागरिकांना आपण तिकडे बिल्डिंग बांधून देणार. हे का कसले अट्टाहास आहे. मिठा घरं, मुलुंडची जी मिठा घरं आहेत तिकडे आता आपण रिहॅबच्या बिल्डिंग, आणि असं आमच्या लक्षात येते की सेलच्या बिल्डिंग बांधणार. म्हणजे नक्की आपण हा विकास हा धारावीकरांचा करतोय, आपण मुंबईकरांचा करतोय, मिठा घरांवर करणं. अध्यक्ष महोदय, विश्वास बसत नाही सांगायला, डम्पिंग ग्राउंडवर घरं. त्यामुळे हे काय चाललंय, हे सगळं एक प्रचंड मोठा क्वेश्चन मार्क या सगळ्या विकासाच्या मॉडेलवर आहे. अध्यक्ष महोदय, विकासाच्या नावाखाली एक दुसरा अजेंडा हाती घेतलाय, खासगीकरण, प्रायव्हेटायझेशन, प्रत्येक गोष्टीचं प्रायव्हेटायझेशन. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये म्हाडाचं मुख्यालय, म्हाडाच्या मुख्यालयामध्ये आम्ही असं ऐकून होत की म्हाडाचं मुख्यालय सुद्धा आता प्रायव्हेटाईज करून टाकणार, कारण ती मोक्याची जागा आहे. असं आम्ही लक्षात आहे की ज्या 2 फॅमिली आहेत सध्या देशभरात, त्यातल्या एका फॅमिलीचं ठरलंय जिओ धन धनाधन म्हाडाची इमारत आम्ही घेऊन टाकणार. खरं होईल खोटं होईल ते येणारा काळ ठरवेल. अध्यक्ष महोदय, मेट्रो बांधली, चांगली मेट्रो बांधली, जे चांगले त्याला चांगलंच म्हणणार, पण मेट्रो बांधताना सरकारी पैसा आणि मेट्रोच्या स्टेशनला नंतर खाजगीकरण करून टाकलं. परिणाम काय झाले अध्यक्ष महोदय, मेट्रो स्टेशनची नावं पहा, ट्रेनमध्ये अनाउन्समेंट काय होते, अगला स्टेशन म्युच्युअल फंड सही है अंधेरी, अगला स्टेशन ग्रीन प्लाय ओशिवारा. अध्यक्ष महोदय, काय पोरखेळ लावून ठेवलेलं आहे. माझ्या असं कानावर आलेलं आहे की आता ज्या पुढच्या मेट्रो बनणार आहेत त्याकरताचं टेंडर हे टाटा स्कायला मिळालेलं आहे. टाटा स्कायला मिळाल्यानंतर कदाचित अशी घोषणा होईल, पुढचं स्टेशन इसको लगा डाला तो लाईव्ह झिंगालाला. अध्यक्ष महोदय, माझ्या कानावर आलेलं आहे मंत्रालयाला जे मेट्रो स्टेशन बनलेलं आहे त्याचं टेंडर हे सर्फ एक्सेलला मिळालंय. अगला स्टेशन दाग अच्छे है मंत्रालय. अध्यक्ष महोदय, हे काय आपल्याला शोभणार आहे. कसलं प्रायव्हेटायझेशन करायचं एवढा तरी आपण विचार करणार आहोत की नाही. अध्यक्ष महोदय, या प्रायव्हेटायझेशन आणि या खाजगीकरणाच्या नादामध्ये आज सगळ्यात मोठं कोणी विक्टिम होत असेल तर ते आपल्या मराठी शाळेत. अध्यक्ष महोदय, आज मुंबईमध्ये एक प्लॅन्ड मोडस ऑपरेंडी चालू आहे. जुन्या मुंबई महानगरपालिकेच्या मराठी शाळा या मुद्दामून कशा बंद करता येतील याकरता कुठेतरी एक प्रचंड मोठं षडयंत्र रचलं जाते. अध्यक्ष महोदय, मी काही माझ्याकडे फोटोंसहित मी उदाहरणं आणलेली आहेत. परळ भागामध्ये मानाजी राजूजी चाळ प्रांगणात एक चाळ होती आणि चाळीच्या मधोमध स्वतंत्र मराठी शाळा होती, स्वतंत्र इमारत होती. याचा जेव्हा पुनर्विकास झाला, आता पुनर्विकास पूर्ण झालाय, या चाळीच्या ठिकाणी जिकडे मराठी शाळा होती त्याची स्वतंत्र इमारत होती, आज तिकडे अध्यक्ष महोदय काय उभं राहिले, एक लोढा विस्टा नावाची इमारत उभी राहिली आहे, लोढा विस्टा. आणि या लोढा विस्टा इमारतीमध्ये पार्किंगमध्ये केवळ 4 गाळे दिलेत मराठी शाळेकरता. मराठी शाळेची ज्याची स्वतंत्र इमारत परळमध्ये होती तिकडे लोढा विस्टा उभी राहते आणि पार्किंगच्या 4 गाळ्यांमध्ये केवळ मराठी शाळा चालवली जाते. अध्यक्ष महोदय, दुसरं उदाहरण माहीमची शाळा. अध्यक्ष महोदय, न्यू माहीमला मुंबई महानगरपालिकेची शाळा होती जिकडे 1500 विद्यार्थी शिकत होते. 2018 साली मुंबई महानगरपालिकेने खर्च करून त्याच्यावर डागडुजी केली आणि गेल्या वर्षी 7 वर्षापूर्वी डागडुजी झालेली स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं आणि सडनली धोकादायक म्हणून घोषणा करून टाकली. धोकादायक केल्यानंतर काय असतं पुढे, विद्यार्थ्यांना रिकामं करा. विद्यार्थ्यांना रिकामं केल्यामुळे माहीमच्या विद्यार्थ्यांना सायनला पाठवलं.
सायनला पाठवल्यामुळे लोकमतची ही बातमी आहे, आठवड्यातून एकदाच मुले शाळेत, बाकी दिवस आजारी. मेहक शेख इयत्ता 8वी, तेजू प्रकाश कुमटेकर इयत्ता 8वी, आर्यन दाभाडे इयत्ता 7वी, जान्हवी दाभाडे इयत्ता 6वी, दीपक दाभाडे 3री यांच्या पालकांनी सांगितले की दुपारी आणि संध्याकाळी मिळून 2.5 तास चालल्यामुळे मुलांचे पाय दुखतात. अनेक पालकांनी स्वतःच्या मुलांना, विद्यार्थ्यांना त्या शाळेतनं काढून टाकलं, खाजगीत टाकून दिलं आणि नंतर हे काय अहवाल सांगणार? मराठी शाळांमध्ये मुलंच जात नाहीत, त्यामुळे त्या शाळेची गरज नाही, खाजगीकरण करून टाका. आणि जेव्हा पालकांनी विरोध केला तेव्हा नवीन स्ट्रक्चरल ऑडिट झालं आणि जेव्हा लोकांनी विरोध केला, मराठी प्रेमींनी विरोध केला, विरोध केल्यानंतर लोकसत्ताची बातमी आहे, दुसऱ्यांदा स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर कळलं की C1 कॅटेगरीत मोडतच नाही, याची गरजच नव्हती, काही सगळा पहिला ऑडिट खोटा होता. मग अध्यक्ष महोदय, मनात हा प्रश्न येणार नाही का केवळ मराठी शाळांना का टार्गेट केलं जातंय? अध्यक्ष महोदय, तिसरं उदाहरण सुद्धा आहे, कुलाब्याची शाळा. कुलाब्याचे भाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, साऊथ मुंबईचा सगळ्यात, महाराष्ट्रातला सगळ्यात प्रेस्टिजियस भाग. कुलाब्याच्या शाळेला सुद्धा असंच षडयंत्र करून बंद करण्यात येतंय आणि 4 शाळांचे विद्यार्थी हे एका वर्गामध्ये भरवले जात आहेत, एका हॉलमध्ये. आणि मग अर्थातच पालक म्हणतात एवढ्या खालच्या दर्जाचं शिक्षण नको म्हणून वेगवेगळ्या शाळांमध्ये टाकायचं आणि ती सुद्धा शाळा बंद करून टाकायची. अध्यक्ष महोदय, काय चाललंय सगळं? आणि म्हणून आपण आता विचार केला पाहिजे की ज्या मराठी माणसांनी स्वतःचं रक्त गाळून मुंबई ही मिळवून दिली, आज त्याच मुंबईमध्ये मराठी भाषेची, मराठी माणसाची कुठेतरी गळचेपी होतीये का, हा प्रश्न आज आमच्या समोर आहे. अध्यक्ष महोदय, सर्रास मुंबईमध्ये मराठी माणसाला घर नाकारण्याची हिम्मतच व्हायला लागलेली आहे. सांगतात तू नॉनव्हेज खातोस, हमको बास आएगा नहीं लेंगे. कशी होते यांची हिम्मत? आपलं अधिवेशन सुरू असताना मीरा भाईंदरचा व्हिडिओ आलाय, त्याच्यात एक माणूस सांगतोय इधर बाजू में हमारा डेरासर है, इसीलिए हमको नॉनव्हेज वाले नहीं चाहिए, हमको सिर्फ शाह पटेल ही चलेंगे, मराठी माणूस नहीं लेंगे अंदर. एवढी हिम्मत होते अध्यक्ष महोदय? कशी होते यांची एवढी हिम्मत? घरे नाकारली जातात. एक वीरेन शहा नावाचा व्यक्ती, जेव्हा तत्कालीन आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होते, त्यांनी निर्णय घेतला की मुंबईतल्या प्रत्येक दुकानावर मराठी पाटी ही लागलीच पाहिजे. त्याला विरोध कोण करतं? वीरेन शहा नावाचा व्यक्ती करतो आणि तो खुलेआम सांगतो की नाही लावणार मराठी पाटी. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये हा कोण वीरेन शहा आहे ज्याची एवढी हिंमत होते की आम्ही मराठी पाटी लावणार नाही? आणि त्याच्या मागे अशी कुठली अदृश्य शक्ती आहे की ज्याच्यामुळे त्याला एवढं पाठबळ तयार होतं की मराठी माणसाच्या अस्मितेला तो हात घालू शकतो? हे देखील आपण शोधलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज जो काही एक प्रोपोगंडा केला जातोय, शेवटी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि त्यामुळे आज खरं म्हणजे ते आमचे सहकारी सदस्य अमितजी इकडे नाही आहेत, पण वारंवार एक ते भीती दाखवतात की सपारून राहा, आताच्या निवडणुकीत जर काही त्रास झाला तर मुंबईचा महापौर हा अमुक अमुक होईल. अध्यक्ष महोदय, गेल्या 4 ते 5 मिनिटांमध्ये मला अशी अपेक्षा आहे की मी सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय की खरा धोका मुंबईच्या मराठी माणसाला कुठून आहे. अध्यक्ष महोदय, आज खरं म्हणजे माझी इच्छा होती की ते असायला पाहिजे होते समोर, पण आपला कदाचित त्यांना काही दुसरं काम असेल ते म्हणून नसतील. हे विदर्भातलं अधिवेशन आहे आणि म्हणून विदर्भातलेच एक थोर कवी, त्यांचं नुकतं निधन झालं, त्यांचं नाव होतं डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग, विदर्भातलेच होते. त्यांची एक, अमरावतीचं ना, त्यांची एक कविता आहे. ही कविता मला वाटतं प्रचंड बोलकी आहे. मुसलमान असून येते मले मराठी, थोपटू नका माही पाठ याच्यासाठी. मुसलमान असून येते मला मराठी, थोपटू नका माही पाठ याच्यासाठी. जो जिथे जन्मला तेच त्याची भाषा, पराठीकडून बोंडाचीच करा ना आशा. अध्यक्ष महोदय, ही आपली मुंबई आहे, ही आपली संस्कृती आहे. जो जन्मला मुंबईमध्ये त्याची भाषा ही मराठी आणि त्यामुळे कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे, मराठीवर कोणीच आवाज उचलत नाही. मग अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा सगळ्यांनी विचार केला पाहिजे
की सरकार म्हणून आपण नक्की कुठल्या दिशेने चाललोय. एवढी 240 आमदारांची मेजॉरिटी असताना आपण मराठी भाषेचं जतन केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे, त्याला इन्सेंटिव्हाइज केलं पाहिजे, की मराठी शाळा बंद पाडल्या पाहिजेत. कशाला पाहिजे हिंदी भाषा अनिवार्य. मी इंग्लिश मीडियममध्ये शिकलो, इतक्या वेळात माझा एक तरी मराठी शब्द निघाला. येतं ना मला, हिंदी पण येतं, इंग्लिश पण येतं. अगदी अमेरिकेत जाऊन कोलंबिया विद्यापीठात शिकून आलो, तरी कुठे माझ्या मराठीत काय प्रॉब्लेम आहे? काय अडलं आमचं आम्ही 1 ते 5वी अनिवार्य हिंदी नाही शिकलो तर? का वारंवार सरकारकडनं मराठी माणसाला कमी लेखण्याचा प्रयत्न केला जातोय, हा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मला माहिती आहे की आज खरं तर मला भरपूर बोलायचं होतं, पण आमच्याच पक्षाचे आणि सहकारी आमचे भरपूर आमदार आमच्या ज्योतिताईंपासून सगळे थांबलेत, म्हणून मी आता काही जास्त बोलणार नाही. जी काही चिंता अमितजी वारंवार व्यक्त करतात, शेवटचा मुद्दा घेतो आणि थांबतो, की मुंबईचा महापौर कोण होणार, मुंबईचा महापौर कोण होणार, एका टर्निंग पॉइंटला मुंबई आहे, आता अमुक होईल, आता तमुक होईल. मी आज आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, मुंबईचा महापौर हा एक तर कोणता ना कोणती पेडणेकर होईल, महाडेश्वर होईल, आंबेकर होईल, प्रभू होईल, जाधव होईल, राऊळ होईल, दळवी होईल, पाटील होईल, साटम होईल, राऊत होईल, वैद्य होईल, जोशी होईल किंवा भुजबळ होईल, पण मुंबईचा महापौर हा मराठीच माणूस होईल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि माझी अपेक्षा आहे की सरकारनं सुद्धा आता कुठेतरी भानावर येण्याची गरज आहे. विकास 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 करत अख्खं आपलं राज्य हे आता परप्रांतीयांच्या हातामध्ये देणं बंद करा. कुठेतरी मराठी माणसाचा स्वाभिमान, भूमिपुत्रांना कशा नोकऱ्या मिळतील याकडे आपण काम करा, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला संधी दिली याकरता धन्यवाद. आपलं शिक्षण कोणत्या शिक्षण कोणत्या शाळेमध्ये? मराठी माध्यमच्या शाळेत झालं का? अध्यक्ष महोदय, सुरेश भोळे नाही ना सध्या. सत्यजित देशमुख. अध्यक्ष महोदय, आपल्या ह्या 293 अंतर्गत आपला जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी आज येतो उपस्थित आहे. आपले महाराष्ट्राचं सरकार आणि महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या पातळीवरती ज्या काही उल्लेखनीय बाबी आहेत त्या उल्लेखनीय बाबींच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जनमानसावरती प्रचंड मोठ्या पद्धतीचं गारूड या आपल्या सरकारच्या माध्यमातून आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आणखीन आपले दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या संयुक्तिक प्रयत्नातून सुरू आहे. मला आज या आपल्या चर्चेच्या निमित्तानं निश्चितपणे सांगावंसं वाटतं की शेवटी राजकारण, समाजकारण, अर्थकारण आणि विकासाचं असणारं जे एक दूरदृष्टीचं जे एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं जे काम आहे ते काम करत असताना प्रत्येक गोष्टीला 2 बाजू असतात. या असणाऱ्या आपल्या महाराष्ट्राचा विकासाचा गाडा पुढं घेऊन जात असताना खऱ्या अर्थानं आज जर तुम्ही बारकाईनं बघितलं तर स्टार्टअप कॅपिटल जर कुठलं झालं असेल तर ते आपलं महाराष्ट्र होते. आज जर तुम्ही माहिती घेतली तर आज सत्य नदेला सारखे एक अत्यंत उच्च विद्याविभूषित की ज्यांनी परदेशामध्ये जाऊन आपल्या देशाची असणारा गौरव वाढवलेला आहे ते सत्य नदेला आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि त्यांनी या निमित्तानं आपल्या महाराष्ट्र सरकारच्या बरोबर कुठं ना कुठं तरी एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याच्या संदर्भातला मनोदय व्यक्त केलेला आहे. मधल्या काळामध्ये इलॉन मस्क हे स्टारलिंकचे जे प्रमुख आहेत त्यांचेसुद्धा अनेक सहकारी आपल्या महाराष्ट्रामध्ये आले होते, मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनीसुद्धा या निमित्तानं महाराष्ट्र सरकारबरोबर आरोग्य असेल, शिक्षण असेल या सर्व क्षेत्रामध्ये आम्ही काम करणार आहे अशा पद्धतीचा मनोदय व्यक्त केलेला आहे. आज तुम्ही बघा सौर ऊर्जेच्या माध्यमातून देशामध्ये कुठल्याही राज्यानं एवढी धवल क्रांती केलेली नाही तेवढी धवल क्रांती आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारनं आपल्या असणाऱ्या ह्या म्हणजे क्षितिजा पलीकडचा जो दृष्टिकोन आहे तो क्षितिजा पलीकडचा दृष्टिकोन ठेवून करण्याचा प्रयत्न करते. आज मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून 16,000 मेगावॅट आपल्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून जनरेट करण्याचा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण घेतलेला आहे. परवा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा आपण एका दिवसामध्ये
सगळ्या असणाऱ्या आपले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कृषी पंप देण्याच्या संदर्भात, सौर कृषी पंप देण्याच्या संदर्भातला एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय केला. तशा पद्धतीने त्याची कारवाई केली. बळीराजा कृषी संजीवनी योजनेच्या माध्यमातून आपण 7.5 HP आतले जे आपले सर्व शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना मोफत आज वीज देतोय. आणि ह्यातनं खऱ्या अर्थानं मगाशी सुद्धा आपण बघितलं बावनकुळे साहेबांनी आपल्या असणाऱ्या मामलतदार कोर्ट असणारा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये ज्या काही सूचना केल्या किंवा ज्या काही सुधारणा केल्या त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की आपल्याला हा महाराष्ट्राचा GDP वाढवायचा आहे. आणि महाराष्ट्राचा GDP वाढवायचा असेल तर शेतीला आपल्याला खूप मोठ्या पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये न्याय देणं गरजेचं आहे. आणि शेतीला न्याय द्यायचा असेल तर शेतीचे जोड रस्ते असतील, शेतीचे पाणंद रस्ते असतील, या सगळ्याला चांगल्या पद्धतीनं आपल्याला निश्चितपणे बळकट करणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रक्रिया जर आपण विचार केला तर आज आपण समृद्धी मार्गाच्या माध्यमातून मधल्या काळामध्ये काही विमानाच्या बाबतीत काही गडबड झाली. मी सुद्धा सकाळी 8:30-9ला विमानतळावर गेलो आणि मला कळालं की आपलं विमान जे आहे ते कॅन्सल झालेलं आहे. तडक आम्ही समृद्धी मार्गाने निघालो, 9:30-10ला निघालो होतो, 7:30-7 वाजता आम्ही इथं नागपूरला आलेलो आहे. त्यामुळे ही प्रगती नाही का? आणि अशा पद्धतीची असणारी जी दृष्टी आहे ती दृष्टी खऱ्या अर्थानं आपल्या असणाऱ्या सरकारमध्ये कार्यरत असणारे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, असणारे सर्व जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून निश्चितपणे आज सुरू आहे. माझं आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं आपल्या सभागृहाला सांगायचं, हे ऑगस्ट हाऊस आहे. हे असं आपलं सभागृह आहे की या सभागृहानं रोजगार हमी योजनेसारखा कायदा केलेला आहे की जो कायदा आज महाराष्ट्राचा कायदा देशानं स्वीकारलेला आहे. आज आपल्या महाराष्ट्रानं तंटामुक्तीसारखा एक महत्त्वपूर्ण कायदा केला. इथं रोहित पाटील माझे सहकारी आहेत, त्यांच्याच पिताश्रींनी त्यावेळेस केला होता की जो नंतरच्या काळामध्ये देशामध्ये सुद्धा त्याच्या संदर्भातली चर्चा झाली. आपल्या महाराष्ट्रानं वेगवेगळ्या पातळीवरती स्वच्छतेच्या संदर्भातले नवीन आयाम करावेत म्हणून संत गाडगेबाबा महाराज अभियान आणलं. त्याची सुद्धा निश्चितपणे महाराष्ट्राची चर्चा ही देशामध्ये झालेली आहे. त्यामुळं आज महाराष्ट्राकडं देश हा अपेक्षेनं बघतोय. देश हा $5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे जात असताना खऱ्या अर्थानं आज तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, आज डेटा सेंटरचं कॅपिटल कोण होणार आहे तर मुंबई होणार आहे. ही जी ग्रीन एनर्जी आहे ती ग्रीन एनर्जी कुणाला मिळणार आहे तर मुंबईच्या माध्यमातून, ह्या डेटा सेंटर्सच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं उद्याचं वॉर सर हे खऱ्या अर्थानं पाण्याचं असणार आहे आणि डेटाचं असणार आहे. आणि ह्यामध्ये 100% आपण निश्चितपणे जर आघाडी घेतली, रोबस्टली जर आपल्या नेतृत्वानं डेटा सेंटर्सच्या माध्यमातून खूप मोठ्या पद्धतीनं हे जे उद्योजक आहेत, लॉजिस्टिकल पार्क्स असतील, डेटा सेंटर्स असतील, स्टारलिंक सारख्या कंपन्या असतील, ह्या जर आपल्या महाराष्ट्रामध्ये आल्या आणि त्या माध्यमातून कृषी असेल, आपलं शिक्षण असेल, आरोग्य असेल, ह्या असणाऱ्या क्षेत्रामध्ये जर चांगल्या पद्धतीनं काम केलं. सर मी सांगली जिल्ह्यामधनं येतो. मी शिराळा तालुकासारखा एक छोटा तालुका आहे की त्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो. मी 97 साली जिल्हा परिषदेचा सदस्य झालो होतो आणि त्यावेळेस आम्ही त्या काळामध्ये काही टेलिमेडिसिन्सचे काही प्रयोग करता येतात का ह्या संदर्भातला प्रयत्न करायचो. आज आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये टेलिमेडिसिनच्या माध्यमातून आम्ही जी काय असणारी कन्सल्टन्सी सर्व्हिस देतो त्या सर्व्हिसचा फायदा आमच्या अनेक रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना होतो. आणि त्या माध्यमातून जवळजवळ कोटभर रुपयाची आमच्या असणाऱ्या रुग्णांची बचत आम्ही आमच्या असणाऱ्या ह्या कामातनं केलेली आहे. मग हे कशामुळे झालेलं आहे सर? हे ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून झालेलं आहे. वेगवेगळ्या पातळीवरती आपण हे जे असणारं नेटवर्क आता निर्माण करायला लागलो त्याचा आपल्याला हा सगळ्यात फायदा व्हायला लागला आहे. आणि म्हणून मला आज अध्यक्ष महोदय मला सांगावंसं वाटतं, परवा मधल्या काळामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये काय काय आपण बघितलं. अतिवृष्टीमध्ये जमिनी खरडून गेल्या, खूप मोठ्या पद्धतीनं बांधबंदिस्ती पूर्णपणे विस्कटून गेली, फार मोठ्या पद्धतीनं शेतीचं नुकसान झालं. सरकार हे काय बघ्याची भूमिका घेऊन बसलं होतं का? सरकार हे बाहेर पडलं, सरकार हे बांधावर गेलं. आज 31,000 कोटी रुपयाच्या संदर्भातली जी आपली घोषणा जी आहे ती नुसती कागदावर नाही आहे, तर ह्या 31,000 कोटीमधनं निश्चितपणे जवळजवळ 20,000 कोटीच्या बाबतीत जी रक्कम आहे ती रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावरती DBT झालेली आहे. आज 3 लाखापर्यंत मनरेगामधनं तुम्हाला जर समजा तुमची जर शेती खरडून गेली असेल तर त्याची असणारी बांधबंदिस्ती करण्यासाठी तुम्हाला मिळणार आहे. 3,30,000 पर्यंत तुमची विहीर जर तिची डागडुजी करायची असेल तर त्यासाठी मिळणार आहे. माझ्या शिराळा तालुका आणि वाळवा तालुक्यामधल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना मी मगाशी माहिती घेतली सर, जवळजवळ 4,699 शेतकऱ्यांना आपल्या असणारे रब्बीचे निविष्ठेची रक्कम 10,000
आणि तुमच्या असणाऱ्या भरपाईची रक्कम ही जर काढली तर जवळजवळ 5 कोटी रुपयाची रक्कम ही आमच्या असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. या सगळ्या प्रक्रियेतून निश्चितपणे आपलं सरकार हे खऱ्या अर्थानं संवेदनशील सरकार आहे. या सरकारच्या माध्यमातून आज शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्याच्या बाबतीत निश्चितपणे शेतकऱ्याचा पाठकणा कसा ताठ होईल. आज सुद्धा मी असेन, आमचे विरोधी पक्षातले सदस्य असतील, पीक विम्याच्या बाबतीत आपण कायम बोलतो. पीक विम्याच्या बाबतीत खऱ्या अर्थानं माझी सुद्धा सूचना सरकारला आहे की मोसमनिहाय तुम्ही पीक विम्याच्या संदर्भातलं मूल्यांकन करा. आज समजा जर आपल्या महाराष्ट्रामध्ये पीक विम्याच्या बाबतीतलं मूल्यांकन होत असताना जे ट्रिगर जे आहेत ते ट्रिगर कमी केलेले आहेत, ते ट्रिगर परत एकदा कसे उद्याच्या काळामध्ये बाजूला होतील आणि सर्वंकष अशा पद्धतीचा पीक विमा की जो शेतकऱ्याला सुलभतेनं त्याला लाभ मिळेल आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याच्या वरती ज्यावेळेस आसमानी सुलतानी संकट कोसळेल त्यावेळेस त्यातनं मदत होईल. या संदर्भातला प्रयोग होणं गरजेचं आहे, प्रयत्न होणं गरजेचं आहे. मी ज्या भागामधनं येतो सर, त्या भागामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 12,000 हेक्टर आमचं एकर क्षेत्र जे आहे ते भात पिकाचं आहे. आमचा प्रयत्न झाला, सरकारच्या मागं आम्ही लागलो आणि सरकारला आम्ही त्यानिमित्तानं विनंती केली आणि भात पीक सुद्धा पीक विम्यामध्ये अंतर्भूत व्हावं. यामध्ये आम्ही यशस्वी होण्याची प्रक्रिया जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्याकडं त्या संदर्भातला पाठपुरावा केला आणि केंद्र सरकारच्याकडनं तो जो ट्रिगर आहे तो काढण्याच्या संदर्भातली व्यवस्था जी आहे ती आपल्या पाठपुराव्याच्या माध्यमातून, सरकारच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून झालेली आहे. माझी आपल्याला ह्या असणाऱ्या चर्चेच्या निमित्तानं एवढीच विनंती आहे सर, जसं आपण आज 31,000 कोटी रुपये ह्या अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना दिलेले आहेत, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ह्या वर्षी जर संपूर्ण महाराष्ट्राच्या पर्जन्यमानाचा जर मॅप इंडेक्स काढला तर त्यामध्ये 11 मे पासनं हा पर्जन्यमान जो सुरू आहे तो 4 नोव्हेंबरपर्यंत होता. 11 मे टू 4 नोव्हेंबर माझ्या तालुक्यामध्ये तर जवळजवळ 2,500 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, माझ्याकडं जो आपला चांदोलीचा भाग आहे, चांदोलीच्या भागाच्या पलीकडं जो आमचा परिसर आहे त्या परिसरामध्ये चिरापुंजीमध्ये जेवढा पाऊस पडत नसेल एवढा त्या भागामध्ये पाऊस पडतो आणि तो पाऊस जो आहे तो पाऊस खऱ्या अर्थानं खाली येतो. म्हणून माझी विनंती आपल्याला आहे, जसं आपण अवकाळग्रस्त शेतकऱ्यांना मदत केलेली आहे तसं ज्यांनी पेरणीच केलेली नाही त्या पेरणी न झालेल्या शेतकऱ्यांची सुद्धा संख्या जवळजवळ 8,000 ते 9,000 एकरच्या माध्यमातून आहे. त्या सगळ्या शेतकऱ्यांना उद्याच्या काळामध्ये आपल्याला ह्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला न्याय देणं गरजेचं आहे. रब्बीची निविष्ठेला जसं आपण 10,000 रुपये दिलेले आहेत तसं नापेर जे असणारे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा आपण 10,000 रुपये प्रमाणे ठोक मदत करण्याच्या संदर्भातली मी या निमित्तानं सरकारला विनंती करतो. आणि इथं आमचे सहकार मंत्री महोदय इथं आहेत. मंत्री महोदय, आपण पुढच्या वर्षी निश्चितपणे एक प्रवीणसिंह परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली एक आपण कमिटी नेमलेली आहे. आमची सुद्धा इच्छा आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी होत असताना खऱ्या अर्थानं आज माझ्या डोळ्यामध्ये निश्चितपणे पाणी येतं ज्यावेळेस मी बघतो तासगावमध्ये असेल, मिरजमध्ये असेल किंवा वाळव्यामध्ये असेल, द्राक्ष बागा असतील, डाळिंबाच्या बागा असतील, ज्यावेळेस अवकाळी पावसामुळं किंवा पर्जन्यमानामध्ये असणारा जो फरक आहे यामुळं त्यांचा जो होणारा जो नाश आहे तो बघितल्यानंतर आमच्या मनाला सुद्धा पीळ पडतो. आणि म्हणून माझी विनंती आहे, जे शेतकरी ज्यांनी प्रामाणिकपणे त्यांची कर्ज भरलेली आहेत त्यांचं जे प्रोत्साहनपर असणारं जे 50,000 जे अनुदान आहे ते अनुदान सहकार खात्याच्या माध्यमातून निश्चितपणे त्यांना वितरित होणं गरजेचं आहे. कारण का जो प्रामाणिकपणे देतो त्याला सुद्धा मदत व्हायला पाहिजे आणि जो आज ह्या अवकाळी परिस्थितीमुळं, ह्या आसमानी सुलतानी संकटामुळं जो आज खऱ्या अर्थानं अडचणीत आहे त्या शेतकऱ्याला आपण कर्जमाफी देण्याच्या संदर्भातला सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्याहूनही पुढे जाऊन माझं प्रामाणिक मत आहे सरकारच्याकडनं की या असणाऱ्या सगळ्या प्रक्रियेत शेतकरी आपल्याकडनं काही मागत नाही. शेतकरी आपल्याकडनं फक्त एकच गोष्ट मागतोय, त्यांच्या असणाऱ्या कष्टाच्या मिळवलेल्या असणाऱ्या त्या जिन्नसाला योग्य पद्धतीचा दाम, आणि तो जर दाम देण्यामध्ये कृषी खातं आणि पणन खातं यांच्यामध्ये आपण जर समन्वय सर केला आणि त्या समन्वयाच्या माध्यमातून बाजारपेठेमध्ये आवक जावक आणि बाजारपेठेमध्ये असणारी जी एकंदरीत सगळी जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया शेतकरी धार्जिनी केली तर मला खात्री आहे की आपला शेतकरी एवढा खुद्दार आहे, एवढा प्रामाणिक आहे, स्वाभिमानी आहे. साहेब, तुम्हाला मी सांगतो, माझ्या भागामध्ये जर समजा कुणाकडे तुम्ही द्राक्षाची शेती असेल, तासगावमध्ये जर गेला आणि द्राक्षाची शेती असेल तर त्यांना म्हटलं की आम्हाला द्राक्ष खायचे आहेत, बुट्टीवर द्राक्ष तिथली लोक देणार. कोणी टोमॅटोच्या शेतीकडे कोण मुलगा असेल, शेतकरी असेल, तिथे गेला, हे घेऊन जावं साहेब. दिलदार मनाचा शेतकरी आहे. त्यामुळं शेतकऱ्याचा खऱ्या अर्थानं एक जो पाठीराखा आहे ते सरकार व्हावं आणि सरकार आहे. या असणाऱ्या
आपल्या चर्चेच्या माध्यमातून मी एवढीच आपल्याकडनं ही अपेक्षा व्यक्त करतो. आज मला इथं या निमित्तानं आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. सर, जाता जाता एकच फक्त विनंती करतो, नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये आता आपण सुद्धा नगरपंचायतीच्या क्षेत्रामध्ये निर्वाचित झालेला आहात. आपल्याकडं कसं आहे, शेती असती गावाकडं आणि नगरपंचायतीमध्ये तुमचं मतदान असतं किंवा रहिवास असतो. त्यामुळे नगरपंचायतीमध्ये जर तुम्ही रहिवासी असाल आणि शेती जर तुमची नगरपंचायतीच्या शेजारी असेल तर साहेब तुम्हाला शेतकऱ्यांच्यासाठी असणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा मिळत नाहीत. आपल्याला काही ना काहीतरी ह्या संदर्भातले कायदे करायला लागतील की तो नगरपंचायतीच्या क्षेत्रात राहतो पण शेती जर त्याची आजूबाजूला असेल तर त्याला शेतकरी म्हणून असणारे सगळे फायदे हे आपल्याला मिळवून देणं हे खऱ्या अर्थानं गरजेचं आहे आणि ते आपल्यामार्फत सरकारकडं विधित व्हावं आणि सरकारकडनं त्या संदर्भातला सुद्धा ठोस निर्णय व्हावा अशा पद्धतीची इथं अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भगिनी. अध्यक्ष महोदय, मला सुद्धा 1 वर्ष झाले आहे तिथे आमदार होऊन, पण प्रदूषणाचा जो आपला आहे प्रश्न तो कायमच आहे. तो आपण प्रत्येक अधिवेशनमध्ये मांडत आलो आहोत. हार्वर्ड युनिव्हर्सिटीने जो अहवाल केला ते मुंबईमध्ये दर वर्षाला 5100 लोक मृत्युमुखी पडतात. या सरकारला लोकांच्या जीवनाचा काही विचार आहे का? कारण जी शासनाचे प्रकल्प आहे तिथेच मुंबईमध्ये जास्त आपल्याला AQI दिसतो, एअर क्वालिटी इंडेक्स दिसतो, तो म्हणजे वडाळा आणि BKC मध्ये. मी कालच त्या दिवशी म्हटलं होतं की 500च्या वडाळामध्ये 500च्या वर AQI आहे आणि BKC मध्ये तसंच आहे. म्हणजे 250च्या पुढे सगळीकडे मुंबईमध्ये AQI असताना माणूस जगू कसा शकतो? जर आपण बघितलं तर रस्त्याचं कॉन्क्रीटीचं काम चालू आहे. कॉन्क्रीटीकरण करताना जो धुरळा उडला जातो, जी माती उडते, त्याच्याबद्दल काहीही केलं जात नाही. कॉन्ट्रॅक्टर त्याचा जरासुद्धा विचार करत नाही. सगळीकडे अस्वच्छता होते, त्याचा काहीच विचार केला जात नाही. नंतर जे शासनाची कामं आहेत, मेट्रोची कामं आहेत, ब्रिजेसची कामं आहेत, बिल्डिंगची कामं आहेत, ह्याच्यावर प्रदूषण नियंत्रण अगदी 0 आहे. तिथे काहीच कंट्रोल केलं जात नाही. त्याच्या आजूबाजूला त्यामुळे जे लोक राहतात त्यांना खूप श्वसनाचे त्रास होतात. जसं मगाशीच म्हटलं की त्यांना अस्थमा आहे, न्यूमोनिया आहे, ब्रॉन्कायटिस आहे, इतके त्रास होतात की माणूस जगू शकत नाही अशी कंडिशन आहे. आणि विशेषतः लहान मुलं, वृद्ध, रुग्ण आणि ज्या गर्भिणी आहेत त्यांना हे त्रास जास्त प्रमाणात होतात आणि तरीसुद्धा आपल्याकडे जैसे थे अशीच कंडिशन चालू आहे. आणि त्यासाठी काँग्रेसच्या पक्षाने प्रदूषणावर एक जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि तो लोकार्पण केला. पण त्या लोकांच्या हिताचं जे आम्ही बोललो तर आमच्यावर सगळ्यांवर गुन्हे दाखल केले. म्हणजे आता लोकांच्या हिताचं बोलणं सुद्धा इथे गुन्हा झाला आहे का हे मला उत्तर मिळावं. नंतर ह्या प्रदूषणावर आपल्याला एक उत्तर आहे वृक्ष. वृक्षाचं आपल्याला महत्त्व सगळ्यांनाच माहिती. आपल्या संतांनी सांगितलंच आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आणि आता इथे काही बरेच लोक आहेत ते मनुस्मृती मानतात, त्यामुळे मी मनुस्मृतीचा एक श्लोक आणलेला आहे. त्याच्यामध्ये लिहिलं आहे, वृक्षाणाम रोपणम पुण्यम तेषां चैव प्रपालनम फलप्रदानम स्वर्गाय छायादानम तथा अमृतम. हा मनुस्मृतीमध्ये एक पुराण आहे, स्कंद पुराण. त्याच्यामध्ये एक पूर्ण अध्याय आहे, वृक्ष महिमा अध्याय, म्हणजे पूर्ण एक चॅप्टर आहे आणि त्याच्यामधला हा श्लोक आहे. त्याचा मी अर्थ सांगते तुम्हाला की वृक्षाचं रोपण करावं किंवा म्हणजे वृक्ष रोपण करावं, ते वृक्ष लावावे आणि त्याचं पालन करावं. म्हणजे फक्त वृक्ष लावणं महत्त्वाचं नाही, त्याचं पालन करणं, त्याचं संरक्षण करणं तेवढंच मत आहे. आणि त्यांनी जर पुण्य प्राप्त होतं. म्हणजे याचा अर्थ काय? कापलं तर काय लागतं? पाप लागतं. नंतर दुसरं आहे, त्यांनी सांगितलं की का लावायची झाडं, तर त्याची स्वर्गासारखी फळं मिळतात त्याच्यामुळे आणि अमृतासारखी छाया मिळते. एवढं वृक्षाचं महत्त्व सांगितलं असताना सुद्धा आपल्याकडे सारखी वारंवार वृक्षतोड होते. आरे असू, मदर डेअरीमधली कुर्ल्याची जागा असू, मेट्रोसाठी जागा असू, तपोवन असू, सगळीकडे नुसती वृक्ष हजारो वृक्ष कापण्याचं काम आपल्याकडे चाललंय. आणि वृक्ष कापल्याने आपल्याला माहिती आहे की ग्लोबल वॉर्मिंगचा मोठा प्रश्न आहे. ते तपोवनाचे वृक्ष कापल्यावर 6 डिग्रीने तापमान वाढणार असेल नाशिकचं, तिथे वृक्ष कापण्यात काय अर्थ आहे हे आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलोय. आणि आपल्याकडे आपले मंत्री हैदराबादवरून झाडं आणतात. अहो, मी शेतकरी नाही पण मला माहिती आहे, मी सांगलीवरून जर मुंबईला झाडं आणलं तर ते झाड टिकत नाही, जगत नाही. का जगत नाही? कारण त्याची जमीन वेगळी असते, वातावरण वेगळं असतं. झाडं टिकणार कशी? आता आपल्या मंत्र्यांना माहीत असेल असं मला नक्की वाटतंय. आणि ही जर झाडं आणली तरी आता एक झाड कापलं, झाडं कापतात म्हणतात आम्ही इथे लावणार आहे, 18,000 झाडं लावणार आहे. पण मला एवढं सांगावं की एक झाड इक्वल टू किती न्यू झाडे? 1 वर्षात ते 10 वर्ष असेल तर किती झाडे लावायची?
11 वर्ष ते 20 वर्ष असेल तर किती झाडं लावायची, 21 वर्ष ते 30 वर्षाचं झाड असेल तर किती झाडं लावायची. कारण एक वृद्ध झाड आणि एक नवीन झाडाची तुलना कधीच होऊ शकत नाही. आणि कुर्ल्याच्या मदर डेअरीमध्ये तर 120 वर्षापूर्वीची झाडं आहेत, त्यांच्याबरोबर एका झाडाबरोबर किती झाडं लावली पाहिजेत ह्याचा काहीतरी आम्हाला नियम द्यावा किंवा काहीतरी त्याचं काहीतरी उदाहरण द्यावं किंवा त्याचं काहीतरी सांगावं. त्यामुळे आपण वृक्षाचा विचार करतो तेव्हा वृक्ष आपला ऑक्सिजन देतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण वृक्ष जेव्हा तिथे असतात तेव्हा त्याच्याबरोबर बायोडायव्हर्सिटी सुद्धा असते. तिथे बरेच प्राणी जगतात, तिथे झाडावर घरटी असतात, पिल्लं असतात, अंडी असतात, आजूबाजूला खूप प्राणी राहतात. ह्या प्राण्यांचा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. हे प्राणी जर कमी झाले तर काय होतं, बिबट्यांना भक्ष्य मिळत नाही, बिबट्या बाहेर येतात आणि लोकांना खातात. मग आपण म्हणतो बिबटे आले, बिबट्याचा आपण एवढा आवाज स्तोम वाजवतो, पण उत्तर कशामध्ये आहे तर आपली जंगलं वाचवण्यामध्ये त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. तर त्याच्याकडे लक्ष द्यावं. आता ह्या सरकारवर माझा अजून एक आरोप आहे, जे सरकार प्राण्यांचा विचार करत नाही ते माणसाचा विचार कसं करणार. आता आमच्या धारावीच्या माणसाचा तर विचारच होत नाही. मिठागर मगाशीच वरुण भाऊनी बोललं की मिठागरामध्ये आम्हाला देणार आहे, देवणारमध्ये देणार आहे धारावीच्या लोकांना. अहो मिठागरामध्ये जर कार शेड चालत नाही, तिथे कार ठेवलेली चालत नाही, ते माणसं कशी ठेवता तुम्ही, त्याचं उत्तर द्या आम्हाला. जिथे कार चालत नाही, कार शेड तुम्ही करत नाही, तिथं माणसांना राहण्यासाठी जागा देताच कशी. देवनारच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये 100 वर्षापूर्वीचा आहे, 25 वर्षापूर्वीचा नाही आहे, 100 वर्षापूर्वीचा जर कचरा आहे तर तिथे माणूस राहूच कसा शकतो, एवढं साधं उत्तर द्या. आणि ते काढायचं पण काम कोणाला देणार तुम्ही, अदानीला. सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही एका व्यक्तीपुरत्या मर्यादित केल्या ह्या खरंच तुम्ही विचार करण्यासारखा आहे. कारण इथे धारावीच्या लोकांचा काहीही विचार नाही. आमच्याकडे कोळीवाडा आहे धारावीमध्ये, आणि हा कोळीवाडा हा स्लममध्ये येत नाही, तो DRPच्या अंडर येत नाही, कारण स्लम ही त्याच्या अंडर येत नाही. पण तरी सुद्धा अदानीच्या लोकांनी तिथे जाऊन मनमानी करतात, त्याचा जो सीमांकन आहे ते चुकीचं दाखवलं आणि तिथे सर्वे केला जातो. त्यामुळे आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची जी भूमिपुत्र आहेत, कारण कोळीवाडे आणि गावठाण हे काय आहेत, मुंबईच्या अस्तित्वाचा आणि सांस्कृतिक वारसाचा अविभाज्य अंग आहे. त्यांना तिथे जागा द्या. आम्ही काय मागतोय, ते लोक काय मागतात, त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांचा हक्क डावला जातोय, त्यांच्या जमिनी आणि भविष्य सगळं हडपण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे मी एवढंच म्हणेन की आमच्या लोकांचं, जे कोळीवाड्यामध्ये लोक राहतात त्यांचं सीमांकन व्हावं, त्यांना विस्तारित जागा मिळेल. आणि कोळीवाडा म्हणजे फक्त कोळीवाडा तिथे राहण्याची जागा नसते. ते लोक काय म्हणतात, कोळीवाडा म्हणजे फक्त राहण्याची जागा, पण कोळीवाडा म्हणजे ती राहण्याची जागा, त्यांची मासेमारीची जागा आणि त्यांचे जे सगळी देवस्थान आहे, हा सगळा विचार होणं तिथं अपेक्षित आहे. तसंच आमच्याकडे सर्वे केला, जो पात्र अपात्र ठरवतात. एका ठिकाणी पात्र अपात्र करून किती अपात्र केले असतील, 80% लोक अपात्र केली आणि त्या 80% लोकांना आता तिथून बाहेर घालायला सांगतात. मेघवाडी आणि गणेशवाडी आमच्याकडे भाग आहेत, त्याच्यामध्ये लोकांना त्यांना आता नोटिसा दिल्यात की तुम्ही इथून बाहेर जा. हे जे सगळं चाललंय त्याचा आम्ही वारंवार विरोध करतोय. अहो तुम्ही एका ठिकाणी एका कोपऱ्यात आमच्या लोकांचा विस्तार करताय, फक्त एका सेक्टरमध्ये ठेवताय धारावीची लोक. मग हा धारावीचा विकास कसा, उरलेले 5 सेक्टर तुम्ही अदानीला देताय, मग हा धारावीचा विकास कसा, ह्याचं उत्तर मला द्यावं. आम्ही जे सगळं परमिशन घेतो ते आम्ही कोणाची घ्यायला पाहिजे, आमची प्लॅनिंग ऑथॉरिटी कोण आहे, DRP धारावी पुनर्वसन प्राधिकरण, त्याची आम्ही घ्यायला पाहिजे. पण आम्हाला प्रत्येक वेळी जावं लागतं NMDPL म्हणजे कोण, नव भारत मेगा डेव्हलपर्स. कोणाचा आहे तो, अदानीचा. त्याला 80% शेअर देण्याचं कारणच काय, प्रत्येक वेळी मी आणले तिथे 2 साधं रस्त्याचं डांबरीकरण करायचं म्हटलं तरी मला जाऊन तिकडे त्यांची परमिशन घ्यावते, NMDPLची, अदानीच्या लोकांची. मला ITI मी एवढा परमिशन घेतला दादांकडून, त्याची आम्ही तिथे स्थापना कशी तिथे सुरू करायचंय, मला परमिशन कोणाची घ्यावी लागते, NMDPL. त्यांचा संबंध काय, तुम्ही त्यांना एवढा अवास्तव का दिलेला आहे, ह्याचं उदाहरण आहे. एका उद्योगपतीवर एवढं प्रेम का आणि आमच्या लोकांवर प्रेम का नाही, एवढंच मला एवढं सांगावं आणि त्याचं उत्तर द्यावं. मी आता फक्त एक शेवटची कविता बोलते आणि माझं भाषण संपवते. विक्रम यांचा उलट्या वाटेला, वाकड्या कारभारात आकाश सोबतीला, पडल्या वाटणीत प्रत्येकाचे शेअर, विकासाच्या गाडीला रिवर्स गेअर, गाजर मोठे आश्वासनांचे गाजर, भ्रष्टाचारानं भरली कारस्थानाची घागर, अर्थव्यवस्था 1 ट्रिलियनने गेली मागे, नॉट फेअर, विकासाच्या गाडीला रिवर्स गेअर. 1 मिनिट फक्त. उभी भ्रष्टाचाराची, गुन्हेगाराची, बेरोजगारीची माडी, महागाईनं जनता पोळी, सत्ताधारी मजेत सांगे महागाईची गाडी, निकृष्ट रस्त्याने पूल, धनी मित्र खुश, कंत्राटाला नो फिअर, विकासाच्या गाडीला रिव्हर्सचा गिअर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. कोण आहे शिवसेनेचे अजून?
नारायण पाटील. उपरोक्त विषयाने विनंती करतो की माझे करमाळा मतदार संघातील दहेगाव उपसा सिंचन योजना तालुका करमाळामध्ये तालुक्यातील सुमारे 24 गावांचा समावेश असून या योजनेचे 10,500 हेक्टर इतके लाभ क्षेत्र आहे. सदर योजनेसाठी जवळजवळ 1.25 TMC पाणी वापराची तरतूद भीमा उजनी प्रकल्पाच्या नियोजनामध्ये असून 2 टप्प्यामध्ये पाणी उपसा करून लाभ क्षेत्राला सिंचनाचा लाभ देण्यात येतो. यापैकी टप्पा क्रमांक 1 मौजे दहेगाव येथील प्रत्येक 755 HP सुमारे 10 किलोमीटर अंतरावरचे वहन होऊन टप्पा क्रमांक 2 मौजे येथील पंपगृहामध्ये पोचते. तदनंतर पंपगृह टप्पा क्रमांक 2 मौजे कोंबेज येथील प्रत्येकी 730 HP क्षमतेचे एकूण 4 पंपाचे माध्यमातून पाणी उपसा करण्यात येते. योजनेचे आवर्तन सुरळीतपणे पूर्ण होण्यासाठी टप्पा क्रमांक 1 व 2 या दोन्ही ठिकाणचे सर्वच पंप संकल्पित विसर्गाप्रमाणे अविरत चालू राहणे आवश्यक आहे. दहेगाव उपसा सिंचन योजनेचे पाणी उपसा पातळी ही 490 मीटर इतकी असून उन्हाळी हंगामामध्ये उजनी धरणाची पाणी पातळी ही झपाट्याने कमी होते. अशा वेळी टप्पा क्रमांक 1 येथील पंपाचा विसर्ग संकल्पित विसर्गानुसार मिळत नाही व त्यामुळे टप्पा क्रमांक 2 येथील पंप पूर्ण क्षमतेने चालू शकत नाहीत. त्यामुळे सिंचन आवर्तन नियोजित कार्यक्रमानुसार पूर्ण होण्यामध्ये अडचणी उद्भवतात. त्याकरता उजनी जलाशय ते दहेगाव उपसा सिंचन योजनेचा टप्पा क्रमांक 1 मधील संपवेल यांना जोडणारा पूरक कालवा व 4x ची तळ पातळी 490 मीटर ऐवजी 485 मीटर केल्यास योजनेचा टप्पा क्रमांक 1 व 2 दोन्ही ठिकाणचे सर्व पंप संकल्पित विसर्गाप्रमाणे अविरत चालू राहण्याकरता मदत होऊन सिंचन आवर्तन नियोजित कार्यक्रमानुसार पूर्ण करण्यास त्याचा लाभ योजनेवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना होईल. तरी आपणास विनंती करण्यात येते की उपरोक्त बाबीचा शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून उजनी जलाशय ते दहेगाव उपसा सिंचन योजनेचा टप्पा क्रमांक 1 मधील पंपवेल यांना जोडणारा पूरक कालवा 4x ची तळ पातळी 490 मीटर ऐवजी 485 मीटर करण्याबाबत संबंधितांना निर्देश द्यावेत ही माझ्या करमाळा तालुक्याच्या वतीनं आपल्याला विनंती करण्यात येत आहे. राजेश विटेकर. अध्यक्ष महोदय, मला संधी दिल्याबद्दल मी अगदी मनापासून आपला आभार व्यक्त करतोय. खऱ्या अर्थानं मी राज्य सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व सर्व सन्माननीय मंत्रिमंडळाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांना धन्यवाद देतो की अशाही अडचणीमध्ये अत्यंत उत्कृष्टपणे कार्य मागच्या 1 वर्षापासून या सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये त्यांनी चालू ठेवलेलं आहे. घोडदौड अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू ठेवलेली आहे. मदत करण्याच्या हिशोबानं अध्यक्ष महोदय, जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये जी झालेली अतिवृष्टी आहे, पूर परिस्थिती आहे, अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने जवळपास 31,000 करोड रुपयाचं पॅकेज जाहीर करून अडचणीत आणलेल्या माझ्या शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना व सर्व अडचणीत आलेल्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं जे धाडस केलं त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय. खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, जे अतिवृष्टी मागच्या 3 महिन्याखाली झाली
आणि त्या 3 महिन्याखाली झालेल्या अतिवृष्टीमध्ये पूरग्रस्त परिस्थितीमध्ये राज्य सरकारने प्रचंड अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं कर्तव्य बजावलेलं आहे. परंतु निश्चित प्रमाणामध्ये जवळपास 31,000 करोड रुपये राज्य सरकारनं दिलेले आहेत. परंतु ज्या पद्धतीनं त्याचं वितरण जिल्हा स्तरावर व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी झाल्याचं दिसून येत नाही. माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय जवळपास 7,19,000 अतिवृष्टी बाधित शेतकरी आहेत. त्यापैकी 5,59,000 शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईचं आर्थिक वाटप करण्यात आलेलं आहे. अद्यापही काही अधिकाऱ्यांच्या काही कर्मचाऱ्यांच्या अनास्थेमुळे अद्यापही जवळपास 1,60,000 शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई अद्यापही मिळालेली नाही आहे. माझी विनंती आपल्या माध्यमातून की जे कोणी अधिकारी कर्मचारी असतील ज्यांच्यामुळे ही अनास्था निर्माण झालेली आहे, ज्यांच्यामुळे काम करण्यामध्ये दिरंगाई होत आहे, त्यामध्ये लवकरात लवकर चालना मिळावी आणि या उर्वरित माझ्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं निर्णय स्थानिक पातळीवर जिल्हाधिकारी व त्यांच्या सर्व टीमनं त्या ठिकाणी घ्यावं ही सुद्धा विनंती आजच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, मदत प्रचंड प्रमाणामध्ये झालेली आहे, परंतु काही विशेष गोष्टींवर या ठिकाणी मी लक्ष आपलं वेधू इच्छितोय की जे काही खरडून गेलेलं क्षेत्र आहे त्या खरडून गेलेल्या क्षेत्राला खऱ्या अर्थानं MRGSच्या माध्यमातून मदत न करता जे खरडून गेलेलं क्षेत्र असेल, गाळामुळं बाधित झालेलं माझ्या विहिरीचा विषय असेल, यांचे पंचनामे त्या ठिकाणी झालेले आहेत. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून राज्य सरकार की त्या ठिकाणी त्यांना तातडीनं सरळ मदत त्या ठिकाणी द्यावी आणि अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी मदत करण्याचं त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. दुसरा विषय अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे की माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं कापूस क्षेत्र फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि अनेक महिने माझे शेतकरी या कापसाला जोपासतात. अत्यंत लागवडीपासून खत, बी बियाणे, फवारणी याच्या माध्यमातून त्या ठिकाणी याची जोपासना करतात. ज्यांच्याकडं ठिबक आहे, ज्यांच्याकडं विहीर आहे, बोर आहे, ज्यांच्याकडं नदी आहे, ज्यांच्या क्षेत्राला लागून अशा माध्यमातून पाण्याची उपलब्धता करतात आणि ते कापसाचं पीक जोपासण्याचं माझा शेतकरी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. परंतु अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये मी आमच्या विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय प्रकाशदादा सोळंके आहेत, आदरणीय विजयराजे पंडित आहेत, आदरणीय रत्नाकर गुट्टे साहेब आहेत, मराठवाड्यातील आमचे सहकारी राजूभाई नवगरे आहेत, आम्ही सर्व आमदार महोदयांचं सुरेश धस अण्णा आहेत, ही सर्व मंडळी आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो, आदरणीय अजितदादांकडे गेलो होतो आणि एक निवेदन आम्ही दिलं होतं की कापूस क्षेत्र आमच्या मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देताना त्याची वर्गवारी ही जिरायती क्षेत्र झालेली आहे आणि आम्ही विनंती केली होती की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, पूर मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये त्याला दिलासा देण्याच्या माध्यमातून जवळपास 9 महिने हे पीक माझे शेतकरी सांभाळतात, जोपासतात. तर या पिकाला बागायती क्षेत्र गृहीत धरून त्यांना बागायतीचं अनुदान त्या ठिकाणी द्यावं आणि आर्थिक नुकसान झालेल्या माझ्या शेतकऱ्यांना त्याच्यातून बाहेर काढण्याचं त्या ठिकाणी त्यांनी सहकार्य करावं आणि तत्वतः त्याला मान्यता आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री यांनी दिलेली आहे आणि त्याचा GR लवकरात लवकर काढावा आणि अडचणीत आलेल्या माझ्या शेतकऱ्याला कापूस पिकाचे बागायती पीक म्हणून मान्यता द्यावी आणि त्यांना मदत करावी ही विनंती आजच्या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्या सर्व राज्य सरकारला या ठिकाणी करतोय. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, या पॅकेजमध्ये निश्चित स्वरूपामध्ये रब्बीच्या पिकाला मदत करण्याच्या हेतूने पूर्वी NDRF, SDRFच्या मदतीमध्ये 2 हेक्टरची मर्यादा होती, परंतु